खास करून ही जे आदर्श सखी मतदान केंद्र हे कलमठमध्ये आहे आणि महिला बहुसंख्येने या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येत आहेत। आपण या कलमठ कुंभारवाडीमध्ये आहोत। एकंदरीत बघितलं तर सखी मतदान केंद्र कलमठ केंद्र क्रमांक 9 असं एकंदरीत आहे। महिला आहेत, मतदान करून आलाय, शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे। काय सांगाल? काय चांगलं आहे, उत्साह आहे मतदारांमध्ये? हो उत्साह आहे, मतदान केलंय, हो कसं वातावरण आहे? चांगलं आहे, शांत, हो निश्चितच चांगलं आणि शांत वातावरण आहे। मतदान करून आलेत, काही नागरिक देखील आहेत। आज मतदान केलंय तुम्ही, कसं वाटतं वातावरण आहे? नाही, शांत आहे, चांगलं आहे. चांगलं आहे, हो उत्साह आहे मतदान करताना? हो हो उत्साह आहे. उत्साह आहे, हो निश्चितच हे कलमठ जे मतदार आहेत उत्साह आहे। आपण बघतोय की रांग देखील आहे मतदान केंद्रावर। एकंदरीत हे सखी मतदान केंद्र आहे आणि महिलांसाठी खास मतदान केंद्र उभारण्यात आलेले आहेत अशी जिल्ह्यामध्ये आणि शांततेत एकंदरीत मतदान केले। त्याच्या मतदान केल्यात कसं वातावरण आहे सध्या? चांगलं वाटतं. काय वाटतं, खास महिलांसाठी एक मतदान केंद्र बनवलेलं आहे? चांगलं आहे ना, चांगली आहे ते. हो एकंदरीत आज सध्याची परिस्थिती पाहिली म्हणजे आज जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने मतदान होईल की नाही? होणार आहे, होणार, होणार. उत्साह आहे महिला, उत्साह आहे. उत्साह आहे. हो उत्साह आहे मतदारांमध्ये असं त्यांनी सांगतात। एकंदरीत आपण रांग बघितली सकाळपासून, ही 7:30 वाजल्यापासून सुरू झालेली आहे। सखी मतदान केंद्र आहे। किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? अर्धा तास झाला. अर्धा तास झाला। शांततेत मतदान सुरू? हो शांततेत. उत्साह आहे मतदान? होय हो. उत्साह आहे। किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? झाले 10 मिनिटं. 10 मिनिटं झाले। काय वातावरण आहे? शांत? होय शांत आहे वातावरण. महिला मतदान केंद्र आहे, खास महिलांसाठी उभारण्यात आलेलं आहे। काय सांगा? निश्चितच काही किती वेळ लागतो एकंदरीत? लगेच होतंय, फास्ट होतंय. उत्साह आहे मतदानात? आहे, मतदारांमध्ये खूप उत्साह आहे. मतदारांमध्ये उत्साह आहे, लवकरात लवकर मतदान होते असं देखील सांगितलं आहे। आणि शांततेत सध्या कणकवलीमध्ये मतदान सुरू आहे। 118 केंद्र आहेत कणकवली तालुक्यात, 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी हे एकंदरीत मतदान होत आहे आणि पोलीस बंदोबस्तात हे मतदान होताना आपल्याला दिसतं। एकंदरीत वर काही जी संवेदनशील मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि जशी चुरस म्हणावी तशी चुरस अजून देखील या कणकवली मतदारसंघात मोठ्या 2-3 मतदारसंघ सोडले जिल्हा परिषद तर तशी चुरस नाही आहे। त्यामुळे एकंदरीत सध्याकडे शांततेत मतदान सुरू आहे। काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतलं की मतदान प्रक्रिया सुरू संदर्भात, तर ते म्हणाले मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे। आपण बघतोय की एकंदरीत ही कलमठची ही कुंभारवाडी शाळा आहे, या ठिकाणी मतदान चालू आहे। महिला देखील काही या मतदान केंद्रावर आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात। मॅडम, किती वेळ लागतोय मतदान केंद्रावर आहात तुम्ही? नाही, मी आत्ताच आली आहे, पण एक 15-20 मिनिटं जातात. हो, खास सखी मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगा? खूप चांगली सोय केलेली आहे सरकारने, गव्हर्नमेंटने, म्हणजे खूप छान वाटतंय पाहून सगळं, कारण यापूर्वी असं कधीच नव्हतं झालेलं। आज पहिल्यांदाच असं पाहतोय की पिंक काहीतरी, म्हणजे वेगळं काहीतरी पहिल्यांदाच पाहतोय। निश्चितच प्रशासनाने पिंक मतदान केंद्र म्हणजे वेगळं काहीतरी असं मतदान केंद्र उभारलेलं आहे, ते पाहून बरं वाटतं असं देखील सांगितलं। मग मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने वेगवेगळे नियोजन केलेलं आहे। महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यानंतर मग इतर जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी केलेलं एकंदरीत पाहतोय की आपण सध्या जिल्ह्यामध्ये मतदान सध्या शांततेत सुरू आहे। कणकवली तरी 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी शांततेत मतदान सुरू होताना आपल्याला दिसत आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साधला कणकवली। जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत। उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे। आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे। सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट ही निवडून येणार आहे। गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे। या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे। विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही। या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू, त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल। सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे विजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे। आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत। त्याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून, एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे।
जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे विजन आहे. सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरत आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लीलया ती पार केली आणि त्याचं श्रेय त्या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणेसाहेबांच्या आशीर्वादाने आम्ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे. महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळकोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. कामाला जायचंय म्हणून आम्ही लवकर आलो मत द्यायला. आमचं कामाला जायची घाई असते, बायकांना सकाळी लवकर कामं असतात, लवकर आलो की पटकन गेलं की झालं मतदान करून. कारण आमचा अधिकार आहे ना तो मतदान करण्याचा, म्हणून आम्ही लवकर आलो आणि आता आम्ही कामाला जातोय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान आज सकाळी 7:30 पासून सुरू झालेलं आहे आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वच मतदार बंधू भगिनींना, तरुण मित्रांना मनापासून आवाहन करेन की आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि ग्रामीण भागाचा शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समिती या संस्था
या अतिशय महत्त्वाच्या असतात. इथे योग्य लोक नेतृत्व करणं, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडणं, जेणेकरून उद्या रस्ते, पाणी, वीज किंवा अन्य नागरी सुविधा ज्या काही आपल्याला उपलब्ध करायच्या असतील, राज्य सरकार म्हणून जी काही ताकद उभी करायची असेल, ते आमच्या ह्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोचू शकतो. गेली 27 वर्षापासून सन्मान्य राणेसाहेबांच्या विचाराची सत्ता या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राहिलेली आहे. लोकांनी अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून परत एकदा आज आपण आपला मतदानाचा हक्क बजावून मतदारांनी या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ह्या जिल्ह्याचा प्रत्येक नागरिकाला त्याच्या गावागावापर्यंत विकास पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आम्हाला मतदानारूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती या निमित्ताने करीन. जास्तीत जास्त मतदान होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण का आपल्याला आपला हक्काचं लोकप्रतिनिधी जो पुढची 5 वर्ष आपली सेवा करू शकतो, जिल्हा परिषदेमध्ये आपला आवाज उचलू शकतो, आमच्यापर्यंत पोचून आपल्यासाठी पाहिजे तेवढी निधी उपलब्ध करू शकतो, असा लोकप्रतिनिधी निवडण्याचा आजचा दिवस 5 वर्षामध्ये एकदाच आपल्यासाठी परत एकदा आलेला आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करीन की कमळ आणि धनुष्यबाण हे जे आमचे महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये, या सगळ्या जणांना आपण आशीर्वाद द्यावं. शेवटी या दोन्ही चिन्हाच्या मागे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, आदरणीय आमचे राणेसाहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि सुनीत्रा पवार मॅडम, या सगळ्या ताकद या दोन्ही चिन्हाच्या मागे उभी आहे. म्हणून ह्या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण आपल्या गावाचा आणि विभागाचा विकास करून घ्या, असे आव्हान या निमित्ताने मी करेन. शेतकऱ्यांना हा विषय जवळपास 25 सदस्य जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडून आले आहेत महायुतीचे. एकतर्फी निवडणूक होताना दिसते, काय चित्र राहील, काय सांगा? बघा, निवडणुकीमध्ये बिनविरोध होणं हे काय आमच्या हातात नव्हतं. शेवटी त्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत, ते पक्ष आहेत, ते त्यांना आपल्या उमेदवारांना बळ देऊ शकले नाहीत. आज ही सकाळपासून मी माहिती घेतोय, असंख्य गावामध्ये बूथ पण लागलेले नाही आहेत. म्हणजे विरोधी पक्षामध्येच अगर आमच्या विरुद्ध लढण्याचीच अगर क्षमता नसेल, ते लोकशाहीमध्ये आपली बाजूच मांडण्याची अगर त्यांची तयारी नसेल, सक्षम पर्याय उभं करण्याची तयार नसेल, एवढे नाउमेद झाले असतील, तर मला वाटतं ही निवडणूक जसं आपण बोलता तसं निश्चित पद्धतीने एकतर्फी आहे. पण आम्हाला जे संस्कार राणेसाहेबांनी दिलेले आहे, आमच्यासाठी कुठलीही निवडणूक आम्ही सोपी घेत नाही. आज संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जोपर्यंत शेवटचा व्यक्ती ज्यांना मतदान करायचं आहे तो आतमध्ये जाऊन मतदान करत नाही किंवा आम्ही त्याला मदत करत नाही, तोपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते महायुतीचे हे मेहनत करतायत आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. 27 वर्ष राणेसाहेबांची जिल्हा परिषद सत्ता आहे, कसं चित्र असेल आता 9 वर्षानंतर निवडणूक? हे लक्षात घ्या की शेवटी 27 वर्षामध्ये राणेसाहेबांच्या विचाराची सत्तामुळेच आज आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागाचा विकास झालेला आहे. पहिलं आम्ही 35,000 तर आमचं दरडोई उत्पन्न होतं, आज आम्ही 2.5 लाखाच्या घरामध्ये गेलेलो आहे. हे नेतृत्वामुळेच शक्य होतं, हे त्यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालेलं आहे. आणि आता ही 5 वर्ष आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, राणेसाहेब खासदार आहेत, निलेशजी आमदार आहेत, केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रणित NDAची आणि महायुतीची सरकार आहे. म्हणून अतिशय पोषक वातावरण आहे. म्हणून कमळ आणि धनुष्यबाणाच्याच निवडणं हे आपल्या विकासाची दालनं उघडण्यासारखी आहे. असंख्य भागामध्ये काही अपक्ष उभं करण्याची मस्ती काही लोकांनी केलेली आहे. शेवटी ते आमच्या समोर उद्या चुकून निवडून आले तर तुमच्यासाठी निधी कुठून आणणार? आता काही गाव विकास पॅनल उभं करतात. गाव विकास पॅनल त्यांना 1-2 वर्षामध्येच कळतं की आम्ही निधी आणू शकत नाही. उद्या कलेक्टरकडे काय काम असेल, ग्रामविकास मंत्रालयाकडे काम असेल, तर कुठून आणणार निधी, कुठून आणणार ताकद, मंत्रालयापर्यंत कसं पोहोचणार? ह्यापेक्षा एक राणेसाहेबांच्या विचाराची आणि फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेले हे सगळेचे सगळे महायुतीचे उमेदवार कमळ आणि धनुष्यबाणचे, ह्यांना तुम्ही निवडलं तर तुमच्या भागाच्या विकासाची पूर्ण गॅरंटी ही आम्ही घेऊ शकतो.
मुंबईमध्ये आज भाजपचा महापौर पदाचा उमेदवार जो आहे तो अर्ज भरणार आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा देखील उमेदवार असणार आहे रिंगणात. शेवटी एक लक्षात घ्या, आज मुंबईकरांनी आपला महापौर निवडलेला आहे. आपले कुठल्या सत्तेच्या कुठल्या पक्षाच्या माध्यमातून मुंबईचा विकास झाला पाहिजे हे मुंबईकरांनी कौल दिलेला आहे. आम्ही जसं वारंवार बोलत होतो की जय श्रीराम म्हणणाऱ्या महापौराला तुम्ही महापौर बनवण्याची संधी द्या, ते मुंबईकरांनी ऐकलेलं आहे आणि ते आम्हाला क्लिअर मेजॉरिटी महायुतीला दिलेली आहे. पण तोंडावर आपटण्याची सवय उद्धव ठाकरेला झाली असल्यामुळे, त्यांनी त्याच्यात PhD केल्यामुळे परत एकदा तोंडावर आपटेल, त्याच्यामध्ये नवीन काय. काजू उत्पादक उद्योजकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतलेला आहे. तुम्ही अनेकदा पाठपुरावा केलाय, त्याला यश मिळत आहे. बघा, लक्षात घ्या, काजूवर आमचं ह्या कोकणातलं अर्थकारण अवलंबून आहे. आंबा, काजू, मासेमारी ह्याच्यावर आमच्या कोकणाचं अर्थकारण मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. आणि म्हणून आम्ही सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांवर पाठपुरावा करत होतो की आम्हाला एक बाजूला काजूला हमीभाव आणि दुसऱ्या बाजूला काजू उद्योगाला चालना देणं. आणि म्हणून आमच्या विनंतीला मान ठेवून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी योग्य तो निर्णय घेतला, त्याचा GR काढला. आता काजूच्या माध्यमातून आमची कोकणाची अर्थव्यवस्था अजून भक्कम करण्यासाठी मार्ग मोकळे झालेले आहेत. थँक्यू. आज 7 फेब्रुवारी सकाळी 7:30 वाजता मतदान सुरू झालं. माझ्या स्वतःच्या मतदान केंद्रावरती पहिलं मत करण्याचं भाग्य मला आज मिळालं. माझ्यासोबत मतदान करण्यासाठी सन्माननीय अशोक सावंत, भाऊ सामंत यांनी सुद्धा मतदान हक्क बजावला. एकंदरीत पाहता मालवण कुडाळ मतदारसंघ असो किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असो, महायुतीला अतिशय चांगलं पोषक आणि उत्साही वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे. 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती 100% यश यावेळी या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद वरती महायुतीचा झेंडा फडकून महायुतीला मिळणार असं वातावरण संपूर्ण या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणेसाहेब, विद्यमान खासदार तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे, आमदार निलेशजी राणे, आमदार दीपक केसर यांच्या माध्यमातून ही महायुती झालेली होती. आणि ही महायुती झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये अतिशय पोषक महायुतीला वातावरण निर्माण झालं. आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा रिझल्ट या महायुतीच्या बाजूने 1 नंबरचा रिझल्ट लागेल. एक आगळा वेगळा विक्रम या जिल्ह्यामध्ये होईल महाराष्ट्रामध्ये. अशा प्रकारचं सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी काम केलेलं आहे. तर माझी खात्री आहे की 50ही जिल्हा परिषदवरती 50ही जिल्हा परिषद सीटवरती आमचा झेंडा फडकेल. 100ही पंचायत समिती सीटवरती आमचाच झेंडा फडकेल. त्यामुळे विरोधक या ठिकाणी राहिलेले नाहीत आणि खऱ्या विकासाच्या बाजूने महायुती गतिमान सरकार म्हणून आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे सरकार चाललेलं आहे आणि विकास होताना लोकांना पाहायला मिळतो आहे. त्यामुळे विकासाच्या बाजूने महायुतीला मतदान मोठ्या संख्येने या जिल्ह्यातील मतदार करतील असा माझा विश्वास. आता मतदान करण्याचा मान आम्हाला प्रथम या ठिकाणी भेटला आणि या महायुतीच्या याच्या मार्फत विकास गंगा ह्या जिल्ह्यामध्ये येईल. ह्या जिल्ह्याचे नेते आदरणीय नारायण राणे साहेबांनी ही महायुती घडून आणली आणि घडून आणल्यानंतर या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे आणि ह्या तालुक्याचे आमदार निलेशजी राणे यांनी याच्यामध्ये अतिशय मेहनत घेऊन ही महायुती सर्वांनी घडवली आणि महायुतीमध्ये ह्या जिल्ह्याचे 50 जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती 100 हे महायुतीलाच मतदान करून ही युती या संपूर्ण 8 तालुक्यामध्ये संपूर्ण सभापती असू दे, अध्यक्ष असू दे, हे महायुतीचेच बसतील आणि विकासाची गंगा या ठिकाणी आलेली आहे. सन्मान्य नारायण राणेच्या माध्यमातून 1990 पासून हा जिल्हा स्वतः आल्यापासून विकासाच्या दिशेने धावत आहे. नवीन नवीन योजना या ठिकाणी येत आहेत. केंद्र सरकारच्या योजना या ठिकाणी येत आहेत
आणि या जिल्ह्याला एक नवीन चैतन्य निर्माण होईल या महायुतीच्या माध्यमातून आणि सर्व सीट भरघोस मताने निवडून येतील यामध्ये शंका नाही. कणकवलीमध्ये 118 बूथवर मतदान प्रक्रिया ही सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. एकंदरीत बघतोय आपण कणकवलीतील या कलमट गावामध्ये आहोत. कलमट गावामध्ये सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू आहे. खास करून ही जे आदर्श सखी मतदान केंद्र हे कलमटमध्ये आहे आणि महिला बहुसंख्येने या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येत आहेत. आपण या कलमट कुंभारवाडीमध्ये आहोत. एकंदरीत बघितलं तर सखी मतदान केंद्र कलमट केंद्र क्रमांक 9 असं एकंदरीत आहे. महिला आहेत, मतदान करून आलाय, शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. काय सांगाल? काय चांगलं आहे. उत्साह आहे मतदारांमध्ये? हो उत्साह आहे. मतदान केलंय, हो कसं वातावरण आहे? चांगलं आहे. शांत. हो निश्चितच चांगलं आणि शांत वातावरण आहे. मतदान करून आलेत काही नागरिक देखील आहेत. आज मतदान केलंय तुम्ही, कसं वाटतं वातावरण आहे? नाही, शांत आहे, चांगलं आहे. चांगलं आहे. हो उत्साह आहे मतदान करताना? हो हो उत्साह आहे. उत्साह आहे. हो निश्चितच हे कलमट जे मतदार आहेत उत्साह आहे. आपण बघतोय की रांग देखील आहे मतदान केंद्रावर. एकंदरीत हे सखी मतदान केंद्र आहे आणि महिलांसाठी खास मतदान केंद्र उभारण्यात आलेले आहेत अशी जिल्ह्यामध्ये आणि शांततेत एकंदरीत मतदान केले. त्याच्या मतदान केल्यात कसं वातावरण आहे सध्या? चांगलं वातावरण आहे. हो काय वाटतं, खास महिलांसाठी एक मतदान केंद्र बनवलेलं आहे? चांगलं आहे ना, चांगली आहे ते. हो एकंदरीत आज सध्याची परिस्थिती पाहिली म्हणजे आज जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने मतदान होईल की नाही? होणार आहे, होणार. होणार. उत्साह आहे महिला. उत्साह आहे. उत्साह आहे. हो उत्साह आहे मतदारांमध्ये असं त्यांनी सांगतायत. एकंदरीत आपण रांग बघितली सकाळपासून ही 7:30 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. सखी मतदान केंद्र आहे. किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? अर्धा तास अर्धा झाला. शांततेत मात्र सुरू. हो शांततेत. उत्साह आहे मतदान? होय हो. उत्साह आहे. किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? झाले 10 मिनिटं. 10 मिनिटं झाली. काय वातावरण आहे? शांत. होय शांत आहे वातावरण. महिला मतदान केंद्र आहे, खास महिलांसाठी उभारण्यात आलेलं आहे. काय सांगा? निश्चितच काही किती वेळ लागतो एकंदरीत? लगेच होतंय, फास्ट होतंय. उत्साह आहे मतदानात? आहे, मतदारांमध्ये खूप उत्साह आहे. मतदारांमध्ये उत्साह आहे. लवकरात लवकर मतदान होते असं देखील सांगितलं आहे आणि शांततेत सध्या कणकवलीमध्ये मतदान सुरू आहे. 118 केंद्र आहेत कणकवली तालुक्यात. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी हे एकंदरीत मतदान होत आहे आणि पोलीस बंदोबस्तात हे मतदान होताना आपल्याला दिसतं. एकंदरीत वर काही जी संवेदनशील मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि जशी चुरस म्हणावी तशी चुरस अजून देखील या कणकवली मतदारसंघात मोठ्या 2-3 मतदारसंघ सोडले जिल्हा परिषद तर तशी चुरस नाही आहे. त्यामुळे एकंदरीत सध्याकडे शांततेत मतदान सुरू आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतलं की मतदान प्रक्रिया सुरू संदर्भात तर ते म्हणाले मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण बघतोय की एकंदरीत ही कलमटची ही कुंभारवाडी शाळा आहे. या ठिकाणी मतदान चालू आहे. महिला देखील काही या मतदान केंद्रावर आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. मॅडम, किती वेळ लागतोय मतदान केंद्रावर आहात तुम्ही? नाही, मी आत्ताच आली आहे, पण एक 15-20 मिनिटं जातात. हो. खास सखी मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगा? खूप चांगली सोय केलेली आहे सरकारने, गव्हर्नमेंटने. म्हणजे खूप छान वाटतंय पाहून सगळं, कारण यापूर्वी असं कधीच नव्हतं झालेलं. आज पहिल्यांदाच असं पाहतोय की पिंक काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी पहिल्यांदाच पाहतोय. निश्चितच प्रशासनाने पिंक मतदान केंद्र म्हणजे वेगळं काहीतरी असं मतदान केंद्र उभारलेलं आहे आणि ते पाहून बरं वाटतं असं देखील सांगितलं. मग मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने वेगवेगळे नियोजन केलेलं आहे. महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यानंतर मग इतर जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी केलेलं एकंदरीत पाहतोय की आपण सध्या जिल्ह्यामध्ये मतदान सध्या शांततेत सुरू आहे. कणकवली तरी 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी शांततेत मतदान सुरू होताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट ही निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल.
सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे विजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. त्याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे विजन आहे. सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतं की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरतायत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लीलया ती पार केली आणि त्याचं श्रेय त्या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे. महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. कामाला जायचंय म्हणून आम्ही लवकर आलो मत द्यायला. आमचं कामाला जायची घाई असते, बायकांना सकाळी लवकर कामं असतात, लवकर आलो की पटकन गेलं की झालो मतदान करून. कारण आमचा अधिकार आहे ना तो मतदान करण्याचा, म्हणून आम्ही लवकर आलो आणि आता आम्ही कामाला जातोय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान आज सकाळी 7:30 पासून सुरू झालेलं आहे.
आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वच मतदार बंधू भगिनींना, तरुण मित्रांना मनापासून आवाहन करेन की आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि ग्रामीण भागाचा शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती या संस्था या अतिशय महत्त्वाच्या असतात. इथे योग्य लोक नेतृत्व करणं, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडणं, जेणेकरून उद्या रस्ते, पाणी, वीज किंवा अन्य नागरी सुविधा ज्या काही आपल्याला उपलब्ध करायच्या असतील, राज्य सरकार म्हणून जी काही ताकद उभी करायची असेल, ते आमच्या ह्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोचू शकतो. गेली 27 वर्षापासून सन्मान्य राणेसाहेबांच्या विचाराची सत्ता या जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये राहिलेली आहे. लोकांनी अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून परत एकदा आज आपण आपला मतदानाचा हक्क बजावून मतदारांनी या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ह्या जिल्ह्याचा प्रत्येक नागरिकाला त्याच्या गावागावापर्यंत विकास पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आम्हाला मतदानारूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती या निमित्ताने करेन. जास्तीत जास्त मतदान होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण का आपल्याला आपला हक्काचं लोकप्रतिनिधी जो पुढची 5 वर्ष आपली सेवा करू शकतो, जिल्हा परिषदेमध्ये आपला आवाज उचलू शकतो, आमच्यापर्यंत पोचून आपल्यासाठी पाहिजे तेवढी निधी उपलब्ध करू शकतो, असा लोकप्रतिनिधी निवडण्याचा आजचा दिवस 5 वर्षामध्ये एकदाच आपल्यासाठी परत एकदा आलेला आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करीन की कमळ आणि धनुष्यबाण हे जे आमचे महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये, या सगळ्या जणांना आपण आशीर्वाद द्यावं. शेवटी ह्या दोन्ही चिन्हाच्या मागे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, आदरणीय आमचे राणेसाहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि सुनीत्रा पवार मॅडम, या सगळ्या ताकद या दोन्ही चिन्हाच्या मागे उभी आहे. म्हणून ह्या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण आपल्या गावाचा आणि विभागाचा विकास करून घ्या, असे आव्हान या निमित्ताने मी करेन. काजू उत्पादक शेतकऱ्यांना मला हा विषय होता. जवळपास 25 सदस्य जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडून आले आहेत महायुतीचे. एकतर्फी निवडणूक होताना दिसते, काय चित्र राहील, काय सांगा? बघा, निवडणुकीमध्ये बिनविरोध होणं हे काय आमच्या हातात नव्हतं. शेवटी त्यात मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा सत्ता संघर्षाचा आज महत्त्वाचा दिवस. यामुळे जिल्ह्याचं राजकारण पुन्हा एकदा निर्णायक वळणावर येऊन ठेपलंय. शनिवारचा दिवस सिंधुदुर्गच्या राजकारणाचा भविष्यवेध ठरणारा दिवस आहे. शनिवारी सकाळी 7:30 वाजल्यापासून जिल्ह्यातील 810 मतदान केंद्रांवर मतदानास सुरुवात झाली. तब्बल 5,61,105 मतदार आपला कौल देणार आहेत. जिल्हा परिषदेच्या 50 जागांपैकी 8 जागा आधीच बिनविरोध झाल्यानं आता उर्वरित 42 जागांसाठी थेट लढत होते. या 42 जागांसाठी 115 उमेदवार रिंगणात उतरले असून अनेक मतदारसंघात सत्ताधारी विरुद्ध उद्धव सेना म्हणजेच ठाकरे सेना किंवा महायुती अशी थेट राजकीय चुरस पाहायला मिळणार आहे. तर पंचायत समितीच्या 100 जागांपैकी 17 जागा बिनविरोध झाल्यानं 83 जागांसाठी 244 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अशाच प्रकारे एकूण 125 जागांसाठी 359 उमेदवारांनी आपली राजकीय ताकद पणाला लावली आहे. जिल्ह्यात भाजप, शिंदेसेना, महायुतीचे राजकीय गणित अनेक ठिकाणी भक्कम असलं तरी काही मतदारसंघात मात्र अपक्ष उमेदवारांचा प्रभाव लक्षणीय असल्याचं चित्र आहे. हे अपक्ष उमेदवार सत्ताधारी आणि विरोधक दोघांचंही समीकरण बिघडवू शकतात. त्यामुळे ही निवडणूक केवळ पक्षीय प्रतिष्ठेपुरती मर्यादित न राहता आगामी स्थानिक राजकारणाची दिशा ठरवणारी ठरणार आहे. या सगळ्याचा आढावा आपण घेणारच आहोत. सध्या आपण दृश्य पाहतोय. पालकमंत्री नितेश राणे यांनी वरवडे इथं मतदान केंद्रावर येत आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद सुद्धा सुरू ठेवलेला आहे. आतापर्यंत सकाळी 10 वाजेपर्यंत जे किती मतदान झालेलं आहे त्याची सुद्धा आपण आकडेवारी पाहणार आहोत. टप्प्याटप्प्यानं ही आकडेवारी आपल्या समोर येत राहणार आहे. त्या पद्धतीनं आपण सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. मात्र सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. अगदी शांततेत मतदान सुरू आहेत. काही किरकोळ ठिकाणी
अपवाद वगळता सगळीकडे शांततेत मतदान सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या सिंधुदुर्गची आपण ही सगळी राजकीय परिस्थिती पाहतोय. मागच्या काही दिवसांपासून सत्ता संघर्ष हा अगदी टोकाला पेटलेला होता. मात्र आता हे सगळं शांत झालेलं आहे आणि शांततेत निवडणूक पार पडते. अनेक ठिकाणी मतदारांनी सकाळी येत आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर अनेक ठिकाणी अजूनही ज्या पद्धतीनं मतदान होणं अपेक्षित होतं तितकंही न झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी काहीच वेळात हळूहळू ही गर्दी वाढताना दिसेल. सुरुवातीला जे मतदार आपल्या कामासाठी बाहेर पडतात त्यांनी सकाळी येऊन मतदानासाठी आपला वेळ निश्चित केलाय. सकाळी मतदानाला वेळ ठरवून ते मतदान करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर काही काळानंतर जसं जसं काळ लोटेल तशा पद्धतीनं गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर ठराविक 1-2 ते साधारण 3 पर्यंत मतदान करण्याचा वेग असतो तो मंदावतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा जसं पुन्हा उतरतात त्यानंतर मतदानाला वेग येताना आपल्याला पाहायला मिळतो. ही सध्या आपण दृश्य पाहतोय. अनेक मतदान केंद्रांवर मतदार मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्याच पद्धतीनं अनेक ठिकाणी प्रशासनानं सुद्धा जय्यत तयारी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी सेल्फी पॉईंट, काही ठिकाणी सखी मतदान केंद्र सुद्धा उभारण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीनं मतदान होताना आपल्याला पाहायला मिळतंय. जिल्ह्यात 8 ठिकाणी सखी मतदान केंद्र तर 8 ठिकाणी आदर्श मतदान केंद्राची निर्मिती सुद्धा करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात महिला मतदारांना सुलभ आणि सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी 8 सखी मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यात नाधवडे, चारवाडी, कणकवली तालुक्यात कलमठ, देवगड तालुक्यात कट्टा जामसंडे, मालवण तालुक्यात मिरिये बांधा, कुडाळ तालुक्यात पावशी गावठणवाडी, वेंगुर्ला तालुक्यात मठ, सावंतवाडी तालुक्यात माडखोल, धवडकी तसेच दोडामार्ग तालुक्यात झरे क्रमांक 1 इथं सखी मतदान केंद्र कार्यान्वित करण्यात आलेलं आहे. आदर्श मतदान केंद्राची ठिकाणे सुद्धा आपण पाहणार आहोत. मतदारांना उत्तम सुविधा आणि शिस्तबद्ध व्यवस्था मिळावी यासाठी जिल्ह्यात 8 आदर्श मतदान केंद्राची उभारणी ही प्रशासनानं केलेली आहे. ही मतदान केंद्राची उभारणी कशा पद्धतीनं आहे ती आपण पाहणार आहोत. कुठंही आदर्श मतदान केंद्र आहेत त्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. वैभववाडी तालुक्यात जिल्हा परिषद केंद्र शाळा क्रमांक 1 खांबाळे, त्यानंतर कणकवली वागदे, देवगडमध्ये तळेबाजार, मालवणमध्ये गोळवण, कुडाळमध्ये पिंगुळी, वेंगुर्ल्यात आडेली, सावंतवाडी माझगाव आणि दोडामार्ग तालुक्यात उसप इथं आदर्श मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत. ही आपण थेट दृश्य पाहतोय. मतदारांमध्ये उत्साह आहे, काही ठिकाणी निराशा सुद्धा दिसतेय. अनेक ठिकाणी मतदान सकाळी येऊन मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत, तर काही ठिकाणी मात्र संध्याकाळनंतर मतदानाला प्राधान्य दिलं जाणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. रांगेत उभे राहून त्यांनी मतदान केंद्रावर एंट्री केली, त्यानंतर मतदानाचा हक्क बजावला. मतदान झाल्यानंतर पत्रकारांशी सुद्धा त्यांनी संवाद साधल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कणकवली तालुक्यात सकाळी 10 वाजेपर्यंत 11% मतदान झालेलं आहे. वैभववाडी तालुक्यात शांततेत मतदानाला प्रारंभ झालाय. पहिल्या टप्प्यात 11.39% मतदान झालेलं आहे. सकाळी 9:30 वाजेपर्यंत 11.39% मतदान झालंय. यामध्ये 31,991 मतदारांपैकी 3,644 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामध्ये पुरुष 2,431, महिला 1,213 यांचा समावेश आहे. सकाळच्या सत्रात काही मतदान केंद्रांवर रांगा सुद्धा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कुडाळ तालुक्यातली सुद्धा आकडेवारी सुरुवातीच्या टप्प्यातली आलेली आहे. कुडाळ तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 9 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 18 गणांसाठी मतदानाला सुरुवात झाली. तालुक्यातून एकूण 153 बूथवर मतदान प्रक्रिया राबवली जाते. सकाळी 7:30 ते 9:30 या पहिल्या सत्रात 9% मतदान झालेलं आहे. सकाळच्या सत्रात मतदानाची गती काहीशी संथ पाहायला मिळाली. बहुतांश मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं अद्याप तरी दिसलेलं नाही आहे. कुडाळमधली ही परिस्थिती आहे. शेतीची कामं आणि सकाळची घरगुती कामं यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात मतदानाचा टक्का काहीसा कमी राहिल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
कुडाळ तालुक्यातील सर्व 153 मतदान केंद्रांवर सध्या पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कडक पोलीस बंदोबस्त आहे. आतापर्यंत कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. सर्व ठिकाणी मतदान प्रक्रिया ही अत्यंत शांततेत आणि सुरळीत पार पडते. सध्या तरी मतदान केंद्रावर गर्दी कमी असली तरी दुपारच्या सत्रात आणि संध्याकाळी, जसं मी मगाशी सुद्धा उल्लेख केलेला होता की संध्याकाळनंतर हा मतदानाचा वेग वाढण्याची शक्यता उमेदवारांकडून आत्ता तरी व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे गोवा राज्यामध्ये जे सिंधुदुर्गात काम करणारी लोक आहेत, जे कामगार जातात, कर्मचारी जातात, त्यांना गोवा सरकारशी पालकमंत्री नितेश राणे यांनी चर्चा केली होती की अशा जे मतदार आहेत त्यांना काहीशी मुभा मिळावी किंवा सुट्टी मिळावी. आणि मात्र आताची जर आपण परिस्थिती पाहिली तर दोडामार्गमध्ये तशी काही परिस्थिती दिसत नाही. दोडामार्ग अगदी गोव्याच्या सीमेलगत आहे आणि तिथं जो मोठा वर्ग आहे तो तिथं कामाला जातो. मात्र त्या मतदारांना सुट्टी मिळाली नसल्यामुळे दोडामार्गमध्ये काहीशी नाराजी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मतदानाचा अधिकार बजावूनच या सगळ्या लोकांना गोव्यामध्ये कामाला जावं लागणार आहे. मात्र सध्या काहीशी नाराजी आपल्याला गोव्यात दिसून येते. आपण थोडासा जर अंदाज घेतला तर मागच्या काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, विशेषतः बिनविरोध पॅटर्न हा सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्याची चर्चा जी होती ती जोरदार झाल्याची आपल्याला पाहायला मिळतीये. जर आपण आढावा घेतला तर संपूर्ण जिल्ह्यात जिल्हा परिषदसाठी 8 जागा या बिनविरोध झालेल्या आहेत. पंचायत समितीच्या 17 जागा या बिनविरोध झालेल्या आहेत. तर आता आपण तालुकानिहाय आढावा घेऊयात. कुठे बिनविरोध किती जागा झाल्या याची आपण माहिती सविस्तर जाणून घेऊयात. सावंतवाडीमध्ये जिल्हा परिषदसाठी 1 जागा जी आहे ती बिनविरोध झाली आहे. पंचायत समितीसाठी 1 जागा जी आहे ती बिनविरोध झालेली आहे. तर सावंतवाडी तालुक्यात कुठल्या जागा बिनविरोध झाल्या त्या आपण पाहूयात. बांदामध्ये प्रमोद कामत जे आहेत भाजपचे उमेदवार जे आहेत ते बिनविरोध झालेले आहे. तर पंचायत समितीसाठी शेर्ले पंचायत समिती मतदारसंघातून महेश धुरे हे भाजपचे उमेदवार आहेत, ते बिनविरोध ठरलेले आहेत. जर आपण सावंतवाडीचा आढावा घेतला तर आंबोली, कोलगाव, विलवडे, इंसुली, मळवाड, नावेली मतदारसंघात शिवसेना आणि भाजपात मैत्रीपूर्ण लढत सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला कणकवली आहे. कणकवलीमध्ये अनेक जागा या बिनविरोध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. सर्वाधिक जागा या कणकवलीतल्या पंचायत समितीच्या ज्या आहेत त्या बिनविरोध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. कणकवलीत जिल्हा परिषदेसाठी 2 जागा बिनविरोध ठरल्यात. तर झेडपी म्हणजे जिल्हा परिषदेसाठी 2 जागा बिनविरोध ठरल्या. तर पंचायत समितीसाठी 6 जागा बिनविरोध ठरलेल्या आहेत कणकवली तालुक्यामधल्या. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या जागा आपण पाहूयात कुठल्या बिनविरोध ठरल्या. तर खारेपाटण जिल्हा परिषद आहेत, तिथून प्राची इसवलकर ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्या बिनविरोध ठरलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला जानेवली मतदारसंघातून रुहिता तांबे या शिवसेनेच्या उमेदवार आहेत, त्या बिनविरोध ठरलेल्या आहेत. पंचायत समिती कणकवली मतदारसंघातून 6 जागा या बिनविरोध झालेल्या आहेत. त्यापैकी नांदगाव पंचायत समिती मतदारसंघातून हर्षदा हनुमंत वाळके या भाजपच्या उमेदवार आहेत, त्या बिनविरोध ठरल्या. त्यानंतर संजना संतोष राणे ज्या भाजपचे उमेदवार आहेत, बीडवाडी मतदारसंघ त्यांचा आहे, त्या तिथून बिनविरोध झालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला वरवडे पंचायत समिती मतदारसंघातून राजेश मधुकर सावंत भाजपचे उमेदवार आहेत, ते बिनविरोध ठरलेले आहेत. दुसऱ्या बाजूला नाटळ मतदारसंघातून सायली संजय कृपाळ भाजपचे उमेदवार आहेत, त्या बिनविरोध ठरलेल्या आहेत. कणकवली पंचायत समिती मतदारसंघ हरकुळ बुद्रुक येथून दिव्या दिनकर पेंडेकर भाजपच्या उमेदवार आहेत, त्या बिनविरोध ठरल्या. दुसऱ्या बाजूला जानवली मतदारसंघातून महेश्वरी महेश चव्हाण या भाजपचे उमेदवार आहेत, ते बिनविरोध ठरलेले आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या तालुक्याचा आढावा तर घेणारच आहोत, पण आता आपण ही सगळी थेट दृश्य पाहतोय. अनेक मतदारसंघातली जिथून मतदार हे सकाळच्या टप्प्यातील मतदान करून पार पडलेलं आहे, रांगेत उभ्या आहेत आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावतात. शासनाकडून सखी मतदान केंद्र उभारण्यात आलं होतं. अनेक ठिकाणी विशेष अशी सजावट करण्यात देखील आलेली होती. मतदारांना आकर्षित करण्यासाठी काही सेल्फी पॉइंटची सुद्धा उभारणी करण्यात आलेली आहे. ती आपण थेट दृश्य आपण आपल्या स्क्रीनवर पाहतोय.
बिनविरोध जागांचा आपण आढावा घेणारच आहोत. मात्र आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे हे थेट आपल्याशी जोडले जात आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि सविस्तर मतदानाचा आढावा समजून घेऊया. उमेशजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर सध्या कणकवलीमध्ये मतदानाची काय परिस्थिती आहे? पहिल्या टप्प्यात, सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यात नेमकं किती मतदान झालेलं आहे? निश्चितच जोईली सकाळी 10 वाजे. उमेशजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर आतापर्यंत पहिल्या टप्प्यात नेमकं किती मतदान झालंय आणि नेमकं मतदानाची आकडेवारी किती आहे? दुसऱ्या बाजूला मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय? निश्चितच आवाज येतोय. सकाळी 10 वाजेपर्यंत 11% मतदान हे झालेलं आहे. आपण सध्या पाहतो जिल्हाधिकारी आहेत त्या या मतदान केंद्रावर आलेले आहेत आणि त्या पाहणी करत आहेत. मतदान केंद्राची माहिती जाणून घेत आहेत. कशा पद्धतीने हे जे नियोजन आहे एकंदरीत या मतदान केंद्रावर हे सती मतदान केंद्र खास कशा उभा केलेलं आहे आणि नेमकी काय नियोजन कशा पद्धतीने आहे, मतदारांना भेटून देखील करत आहेत, काय कशा पद्धतीने मतदान सुरू आहे आणि आतमध्ये जाऊन देखील जे मतदान प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने सुरू आहे याचं देखील ती माहिती जाणून घेतली. हा जो कणकवली तालुक्यात जर बघितलं तर 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी एकंदरीत मतदान होत आहे आणि त्याच अनुषंगाने सध्या जिल्हाधिकारी मॅडम ह्या कणकवलीत दाखल झालेल्या आहेत. सोबत प्रांताधिकारी जगदीश कासकर हे देखील आहेत. तहसीलदार दीक्षा देशपांडे हे देखील एकंदरीत आपल्याला आणि संपूर्ण जर माहिती बघून घेतली तर हे नेमकं काय ह्याच्यामध्ये जे मतदान केंद्रावर सुरू आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे हे देखील ते सांगू इच्छितात आणि त्यानंतरच एकंदरीत सर्व जी परिस्थिती आहे ती ह्यावेळी अंगणवाडी जत्रा आहे आणि मतदान जे आहे ते देखील होत आहे आणि निकाल देखील आहे 2 दिवसातच 9 तारीख. हे एकंदरीत सर्व वातावरण आहे ते कुठेतरी शांततेने संयमी राहावं यासाठी जिल्ह्याचं हे नियोजन दिसतं आहे. काही मतदार आहेत ते रांगेमध्ये सकाळपासून उभे आहेत. 7:30 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत हे सगळं सध्या मतदान 11% झालेलं होतं 10 वाजेपर्यंत आणि त्यानंतर जे आहे ते मतदान आता देखील आपण सुरू आहे शांततेत. पण टक्केवारी जर म्हटली तर एकंदरीत कमी होईल असं एकंदरीत शक्यता व्यक्त होत आहे. कारण सकाळी गर्दी होती, आता देखील गर्दी आहे, पण दुपारनंतर काहीशी गर्दी थोडीशी कमी होईल कारण सकाळची गर्दी असेल तर नंतर गर्दी कमी होईल असं एकंदरीत दिसतंय. कारण काही ठिकाणी उत्साह आहे, काही ठिकाणी अजून मतदान बोलणारच आहोत. पण तुम्ही विशेष करून जिल्हाधिकारी तिथे उपस्थित आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा सुद्धा प्रयत्न करा. आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. नेमकी कशा पद्धतीनं प्रशासन या सगळ्यासाठी सज्ज आहे, नेमकी काय तयारी करण्यात आलेली आहे आणि आढावा घेतल्यानंतर नेमकं त्यांना काय जाणवलं याबाबत सुद्धा आपल्याला माहिती घ्यायची असेल, आपल्याला माहिती घ्यायची आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांच्याकडून अधिक संवाद त्यांच्याशी साधण्याचा प्रयत्न करा. आम्ही तुमच्याकडे येणारच आहोत, तुमच्याकडून सगळे अपडेट जाणून घेणारच आहोत. अगदी सगळ्याच्या सकाळच्या सत्रातलं हे आपण मतदान पाहतोय. उमेश, निश्चितच जिल्हाधिकारी म्हणून आलेले आहेत, त्यांनी आढावा घेत आहेत आणि नेमकं जे काय आहे परिस्थिती देखील सांगणार आहेत आणि आपण एकंदरीत सती मतदान केंद्र उभारलेलं आहे ह्यासाठी त्यांनी हे विशेष नियोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने मतदानचा आढावा ते घेत आहेत ते देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काही जे आता आढावा घेत आहेत, माहिती घेत आहेत, अधिकाऱ्यांकडून जाणून घेत आहेत किती टक्के मतदान झालं, कुठले कुठले मतदान केंद्रावर काही नियोजन आहे किंवा काही राहिलं असेल तर त्याच्यामध्ये काही करायला पाहिजे, काही संबंधित संपूर्ण ज्या माहिती आहे ती सध्या एकंदरीत त्या घेताना दिसतात आणि ज्या संवेदनशील काही मतदान केंद्र असू शकतात का याची देखील माहिती ती पोलीस यंत्रणेकडून त्यांनी घेतलेली आहे आणि सध्या मतदान शांततेत सुरू आहे असं त्यांनी एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या कणकवली तालुक्यातील खास करून ते आज दाखल झाले आहेत आणि त्यांनी ह्या कलमट जे सती मतदान केंद्रावर भेट दिली आहे. सध्याची परिस्थिती पाहिली तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर कुडा असेल, सावंतवाडी आहे, मालवण आहे, कणकवली आहे, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे मतदानाची टक्केवारी एकंदरीत 10.76 म्हणजे 11% झालेली आहे आणि तशाच पद्धतीने मतदान एकंदरीत सध्या होईल असं वाटतंय. टक्केवारी वाढण्याची गरज आहे. पालकमंत्री देखील आता हे मतदान करून त्यांनी सांगितलं की मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे पुढे कशा पद्धतीने टक्केवारी वाढेल हे देखील आता एकंदरीत पाहावं लागेल. पण नेमकं काय कशा पद्धतीने परिस्थिती आहे देखील जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ती पाहणी करताना पाहणी केल्यानंतर मग खास करून आपले मत आपला अधिकार असं एक रांगोळी देखील येथे काढलेली आहे आणि याच दरम्यान त्यांची जी सर्व निवडणूक आयोगाचे जे नियोजन आहे ते एकंदरीत आपल्याला एक दिसत आहे व्यवस्थित केलेलं.
आणि संपूर्ण हे सखी मतदार केंद्रावर पुढे पाहतोय त्या पद्धतीनं सजावट सुद्धा करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. यावेळी विशेष ही बाब आपल्याला इथे आवर्जून दिसतेय आणि स्पष्टपणे दिसतेय की प्रशासनानं यावेळी थोडी वेगळ्या पद्धतीने रणनीती आखलेली आहे. उमेदवारांना असेल त्याचबरोबर जे आपले मतदार असतात त्यांना आकर्षित करण्यासाठी विशेष इथं मांडणी केलेली आहे, सजावट सुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर आदर्श केंद्र असतील, सखी मतदान केंद्र असेल, याची सुद्धा विशेष त्यांनी नियोजन केलेलं आहे. याबद्दल एकंदरीत काय सांगाल? सखी मतदान केंद्र आहे, यामध्ये बहुसंख्य जिल्ह्यातील काही महत्वाचे जे केंद्र आहेत त्यांच्यामध्ये जास्त करून महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील त्या ठिकाणी ही जे केंद्र आहेत उभारण्यात आलेली आहेत. कारण महिला वर्गाला जास्त त्रास होऊ नये, वेळेत मतदान करायला मिळावं, कारण त्यांना घाई असते, गडबड असते, कामाला जायचं नियोजन असतं, घरातले व्याप असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी खास हे नियोजन सखी मतदान केंद्राचं एकंदरीत केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीचं सध्याचं वातावरण ह्या ठिकाणी दिसतं. आणि एक महिला म्हणून जिल्हाधिकारी हे दाखल झाले आणि त्यांनी या महिलांशी देखील संवाद साधलाय. आधी मतदान केलंय, काय वाटतं आज? बरं वाटतं? शांततेत मतदान सुरू आहे. शांततेत किती वेळ लागतोय मतदानाला? 5-10 मिनिटं लागतात. ओके. कुठून आलीस तू? जवळ घर. आजीने सांगितले मतदान लवकरात लवकर पार पडते, शांततेत मतदान सुरू आहे. एकंदरीत ज्या मतदानाची प्रक्रिया एकंदरीत सुरू असताना आपल्याला दिसते काही जिल्हाधिकारी मॅडम आहेत, यांच्याशी देखील आपण माहिती घेणार आहोत. मॅडम तुम्ही पाहणी केली जाता, एकंदरीत काय परिस्थिती? संपूर्ण जिल्ह्यात एकंदरीत शांततेत मतदान होत आहे. सकाळचे 11 वाजून गेलेले आहेत. सकाळी 9:30 वाजेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास सरासरी 10.5% मतदान झालेलं आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसतोय. साधारण सगळीकडेच आपण बघतोय मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि आपण जसं म्हणतो की सिग्नल सिस्टम पण येत आहेत. त्याचप्रमाणे आज लग्नाचा मुहूर्त आहे आणि काही लोक समोर आलेले तिथं हे आधी मत देऊन आणि मग ते जात आहे. लग्नाचा सोहळा देखील असं चांगलं प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसत आहे. एकंदर उत्साह जाणवत आहे. आज शनिवार आहे, पण जाहीर केलेली आहे. आपण चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या इथे होईल असा विश्वास आहे. जिल्ह्यात एकंदरीत किती सखी मतदान केंद्र आहे? जिल्ह्यात आपण 8 तालुके आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये केलेलं आहे. काय विशेष नियोजन? काही महिलांनी प्रतिक्रिया दिली की खूप चांगलं नियोजन असतं, कारण घाई गडबड असते, महिलांना कामाला जायचं असतं नियोजन. त्याबद्दल काही प्रतिक्रिया दिली? मतदान केंद्र ही संकल्पना आहे की मतदान केंद्र हे पूर्णपणे महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांभाळावं पद्धतीची पुढे आलेली आहे. की आपण मतदान प्रक्रिया जी असते ती किचकट असते. त्यांचं मतदान केंद्र मतदानाचं जे यंत्र आहे त्याचा काही तांत्रिक बाबी असतात. त्यामुळे महिला अधिकारी कर्मचारी कधी कधी थांबवतात. मग 2 दिवस काम करावं लागतं. त्यामुळे एक आपण म्हणतो की महिला शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या बाबतीत हे असतं की साशंकता असते की आम्हाला हे जमेल नाही. परंतु त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे यावं, या मतदानाच्या प्रक्रियेत त्यांनी देखील तितक्याच ऍक्टिव्हली सहभागी व्हावा आणि त्यांच्याकडे एक आत्मविश्वास वाढवा म्हणून ही आयोगाने कन्सेप्ट आपल्याला दिलेली आहे. तशी मतदान केंद्र करणे आणि तिथे केंद्राध्यक्ष असतील, पोलिंग ऑफिसर असेल, तिथले सिपाही, तिथले सुरक्षा व्यवस्था सर्व महिला सांभाळतात. आणि एक चांगला अनुभव आपल्याला दिसत आहे. नगरपालिकेच्या ठिकाणांमध्ये पण आपण केलं होतं आणि एक महिला अधिकारी कर्मचारी प्रोत्साहन करताना दिसतात. म्हणजे बघतो की आपण लगेच त्याला उत्साहाचा देखील स्वरूप एक चांगला मेसेज लोकांमध्ये जातो की एक समोरच महिला अख्खं मतदान केंद्र महिला सांभाळतात. हे बघताना एक चांगला आपल्या लक्षात एक प्रगत पाऊल लोकांना बघायला मिळतं. तो देखील आपल्याला संवेदनशील मतदान केंद्र काही आहेत का, त्याबद्दल काय नियोजन? माझ्या निवडणूक आयोगाच्या तरी देखील आपण सर्व केंद्रांमध्ये प्रकार करून त्याबद्दल एकंदरीत मतदानाची टक्केवारी बघतोय तर आता सकाळीच रांग आहेत, पण कमी होण्याची शक्यता एकंदरीत दिसत आहे. त्याबद्दल काय सांग? याबद्दल आता मी आताच काही सांगू शकत नाही. लोकांच्या सोयीनुसार वेळ आहे. मतदारांना आव्हान असेल आपण मतदान करावं, आपल्या सोयीने मतदान करावं आणि बजावावा. चांगल्या प्रकारची टक्केवारी संधी देतं दरवेळेस पालिकांमध्ये चांगलं तशाच पद्धतीने चांगली टक्केवारी त्यांनी यावेळी एकीकडे अंगणवाडी यात्रा आणि दुसरीकडे मतदान प्रक्रिया, दोन्ही बाजूने प्रशासनाची धावपळ सुरू आहे. काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच थोडंसं प्रशासनावरती अतिरिक्त ताण आहे. परंतु तरी देखील आपलं नियोजन आहे. आपण ठिकाणी मतदानासाठी देखील आपल्याला बाहेरून आपणही आपली सगळी यंत्रणा डिप्लॉय केली. त्याचप्रमाणे आम्ही सोबतच आहे अंगणवाडी देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे देखील आपली डिप्लॉय केलेला आहे. त्यासाठी आपण त्या अधिकाऱ्यांनी काम केलं. अधिकाऱ्यांच्या आपण संस्थाला बाकी केली. खूप लागतं भाविक येतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखावी त्यासाठी आपण अधिकाऱ्यांचे मागणी त्या दोन अधिकाऱ्यांची एकंदरीत आता काय नियोजन असेल आपलं पुढे ह्या मतदान केंद्र आणि कुठे कुठे भेट देणार? शक्यतो जास्तीत जास्त मतदान केंद्र भेट देण्याचा प्रयत्न माझ्या बरोबरच आपले इथे सर्व अधिकारी आहेत. आढावा घेतात. त्याचप्रमाणे निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्ही कोकण सचिवालयावर जास्तीत जास्त मतदान होईल असे त्यांनी सांगणार आहेत आणि एकंदरीत संपूर्ण जर आढावा घेतला तर मतदान जास्तीत जास्त होईल. आपण जास्तीत जास्त मतदान केंद्रावर भेट देणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जुईली आढावा घेतलेला आहे. या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून असेच आम्ही जाणून घेत राहणार आहोत. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. अपडेट आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत अगदी सुपरफास्ट पोहोचवणार आहोत. तुर्तच धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. धन्यवाद. तर ही आपण कणकवलीतला आढावा घेतलेला होता. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी माहिती दिलेली होती. त्याच पद्धतीनं काही महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती म्हणजे सावंतवाडीमधली सकाळच्या टप्प्यातली म्हणजे 7:30 ते 9:30 पर्यंतची आकडेवारी आपल्या हाती आलेली आहे. यामध्ये आतापर्यंतचं म्हणजे 7:30 ते 9:30 या कालावधीतलं आतापर्यंतचं मतदान होतं ते 11.11% एवढं झालेलं आहे. त्यामध्ये 7,074 पुरुषांनी मतदान केलंय, 4,480 महिलांनी मतदान केलेलं आहे आणि एकूण 11,554 इतकं मतदान झालेलं आहे. आणि याची पूर्ण आकडेवारी किंवा टक्केवारी जर आपण पाहिली तर 11.11% एवढं मतदान झालेलं आहे. ही आपण सावंतवाडीची आकडेवारी पाहिली. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी कणकवलीची आकडेवारी दिलेली आहे. त्याच पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी जर आपण पाहिली तर सकाळी 7:30 ते 9:30 या कालावधीमध्ये 10.64% एवढं मतदान झालेलं आहे. सकाळच्या टप्प्यातली म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यातली 7:30 वाजल्यापासून जेव्हा मतदानाला सुरुवात होते ते अगदी पहिला टप्पा जो 9:30 पर्यंत असतो तो आतापर्यंतचा जो टप्पा होता त्यामध्ये 10.64% एवढं मतदान आपल्याला झालेलं पाहायला मिळालं. आपण मगाशी आढावा घेत होतो तो म्हणजे बिनविरोध झालेल्या उमेदवारांचा आणि या बिनविरोध पॅटर्नचा. आतापर्यंत आपण सावंतवाडी कणकवली इथला आढावा घेतलेला आहे. आता आपण जाऊया वेंगुर्ल्यामध्ये. वेंगुर्ल्यातली काय नेमकी परिस्थिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. वेंगुर्ल्यामध्ये केवळ एकमेव जी जागा आहे पंचायत समिती मतदारसंघाची ती बिनविरोध झालेली आहे. वेंगुर्ला पंचायत समिती मतदारसंघ आसोली येथून भाजपचे उमेदवार आहेत संकेत धुरी, हे बिनविरोध झालेले आहे. मात्र वेंगुर्ल्याच्या राजकारणात काही ट्विस्ट सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेले आहे. तिथं आडेली जिल्हा परिषदेसाठी भाजपचे नेते आणि त्याचबरोबर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी हे उभे होते. त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती. प्रचार सुद्धा सुरू करण्यात आलेला होता. झंझावात आपल्याला दिसत होता. अनेक अपडेट आपण आपल्या माध्यमातून तर देतच होतो. मात्र ज्या दिवशी अर्ज मागे घेण्याचा कालावधी होता त्या दिवशी अचानक मनीष तळवी यांच्याकडून एक बातमी समोर येते, एक ट्विस्ट समोर येतो की त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. त्यानंतर अनेक तर्कवितर्कांना सुद्धा उधाण आलेलं होतं, अनेक चर्चांना सुद्धा उधाण आलेलं होतं. मात्र एक दिवशी पूर्ण इथं सस्पेन्स गेलेला होता. मनीष तळवी यांनी माघार घेतल्यानंतर ज्या अपक्ष उमेदवार आहेत समिधा समीर नाईक यांना त्यांनी पाठिंबा दिलेला होता, भाजपने इथं पाठिंबा दिलेला होता आणि त्यानंतर पुढच्या घडामोडी आपल्याला घडताना पाहायला मिळाल्या.
मनीष दळवी यांनी दुसऱ्या दिवशी जेव्हा एक बैठक झाली किंवा आपण त्याला म्हणूया एक छोटीशी मिनी सभा झाली, तिथं मात्र त्यांनी वक्तव्य केलेलं होतं, त्यावर मौन सोडलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं अनेक घडामोडी घडतायत आणि मला एकटं पाडण्याचा प्रयत्न सुद्धा राजकारणात झालेला होता. मात्र त्याचं उत्तर आता मी जेव्हा निवडणूक होईल, जेव्हा निकाल होईल त्यावेळी मी त्याचं उत्तर देईन, असं सुद्धा वक्तव्य हे मनीष दळवी यांनी केलं होतं आणि त्यानंतर चर्चांना उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या सगळ्या राजकारणामध्ये, या सगळ्या घडामोडींमध्ये सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकींमध्ये हा सगळ्यात मोठा ट्विस्ट ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र पंचायत समिती एकमेव उमेदवार वेंगुर्ला तालुक्यातून बिनविरोध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आसोलीचे उमेदवार, मतदारसंघातील उमेदवार, भाजपचे उमेदवार संकेत धुरी ही तिथं बिनविरोध झालेले आहेत. अशा पुढच्या सुद्धा तालुक्यांचा आपण आढावा घेणारच आहोत. मात्र कणकवलीतल्या काही अपडेट येत आहेत. त्याचबरोबर मतदानाची आकडेवारी, पहिल्या टप्प्यातली आकडेवारी समजते, जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांच्याकडून. थेट जाऊया कणकवली मतदारसंघात. कणकवलीत तालुक्यामध्ये 11% जवळपास मतदान झालं आहे. सकाळी 10 वाजेपर्यंत 11% मतदान झाले. आपण कणकवली बघतोय की या कलमठमध्ये एकंदरीत जे मतदान सुरू आहे ते शांततेत सुरू आहे. 11% मतदान झाले. का की किती वाजता आला तुम्ही, आता मतदान केलं, किती वेळ लागतो साधारणतः इथे मतदान करायला? 1 मिनिटच लागतो, जास्त वेळ लागत नाही. कशा पद्धतीचं वातावरण आहे ते? शांत आहे. शांत आहे. हो. शांत निश्चित शांत पद्धतीने वातावरण सुरू आहे आणि मतदान शांततेत सुरू आहे. काका काय सांगाल, तुम्ही वयस्कर आहात, मतदान करायला आलात, हो, कसं वातावरण आहे? चांगलं आहे. किती वेळ लागतोय मतदान करायला? 1-2 मिनिटं. 1-2 मिनिटं. काही वेळ लागतोय मतदान करायला आणि शांततेत मतदान सुरू आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेले आहेत, 10 वाजून गेले आहेत. 11% मतदान एकत्रित झालेलं आहे. रांगा आहेत या कलमठ कुंभारवाडी शाळामध्ये मतदान केंद्रावर. एकंदरीत संपूर्ण जे मतदान पाहिलं ते शांततेत सुरू आहे आणि पूर्ण जे वातावरण आहे ते एकंदरीत आताच तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. सखी मतदान केंद्र देखील हे जे आहे आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील बघितलं की वरोड्यामध्ये आता मतदान केलेलं आहे, स्वतः येऊन मतदान केलेलं आहे. मतदारांना जास्ती टक्के मतदान होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता गावागावात मतदान केंद्रावर आता जे नागरिक आहेत ते येताना दिसत आहेत. मतदान करण्यासाठी जे आता स्वतःहून बाहेर पडतात, महिला वर्गात देखील सकाळीच लवकर मतदान करून कामाला जाण्याची लगबग आपण पाहिली एकंदरीत. आणि संपूर्ण तालुक्यामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर एक नाटळ मतदारसंघ हा संवेदनशील आहे. बाकीचे मतदारसंघ आहे ते जे आहे ते सध्या सगळ्याकडेच पोलीस बंदोबस्त आहे. पोलीस बंदोबस्तात हे मतदान प्रक्रिया सुरू आहे. पण कुठलाही जो सध्याची परिस्थिती पाहिली, कुठलीही सध्या म्हणजे मतदान केंद्रावर हे शांततेत सुरू असताना दिसतं. हे कुठेही अनुचित प्रकार सध्या दिसत नाहीये आणि त्यामुळेच सध्या पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे जे संवेदनशील मतदान आहे तिथे. आणि एकंदरीत जर फोंडाकाड असेल, हरकुळ बुद्रुक आहे, कासार्डे आहे, कलमठ आहे, कळसुली आहे, या सर्वच मतदारसंघामध्ये एकंदर शांततेत सकाळपासून मतदान 11% मतदान हे 10 वाजेपर्यंत झालेलं आपल्याला एकंदरीत या सध्या कणकवली तालुक्यात दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल पागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. आपण आहोत माझगावमध्ये आणि आपल्यासोबत माझगावमधनं महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार विक्रांतजी सावंत आहेत. ते माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं निवडणूक लढत आहेत, या रिंगणात आहेत. विक्रांतजी, खरं तर गेली 15-20 दिवस आम्ही बघतोय पायाला भिंगरी लावून तुम्ही मतदारसंघात फिरताय, जाताय. आज खरं तर म्हणजे सत्वपरीक्षा आहे, मतदार बाहेर पडत आहेत मतदानासाठी, निकाल 2 दिवसात लागणार आहे. काय विश्वास व्यक्त करा? आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांकडनं आशीर्वाद मिळाला तोच आमच्यासाठी निकाल होता. आमच्या सर्व टीमनी, दोन्ही शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि जिल्ह्याच्या नेत्यांनी सुद्धा जे काय एफर्ट्स घेतले आहेत ते आम्ही सर्व जनतेसमोर आहेत. आणि मला असं वाटतं की येत्या काळात या मतदान रूपी आशीर्वाद हा आम्हाला जनताने नक्कीच देईल. पण ही तुमची पहिलीच निवडणूक आहे. मागे पण भाषणात तुम्ही म्हटलं, मागे भाईसाहेबांचा फोटो आहे, म्हणजे भाईसाहेबांचे आशीर्वाद आहेत, विकासबाईंचा वारसा आहे. हे दोन्ही वारसे पुढे घेऊन जात असताना आज कसं बघताय? या दोघांचा विचार हा आम्ही नेहमी पुढे घेऊन चाललो आहे. त्याला जोड आम्हाला मिळाली आहे ती भाजप पक्षाची आता आणि सन्माननीय नेते श्री राणेसाहेबांची. आणि या सर्वांच्या प्रेरणेतनं हे सगळं शक्य होतं आहे. आणि जे आम्ही चालत निघालो
विविध घरांमध्ये, विविध गावांमध्ये, प्रत्येक गावात आम्ही पोचण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याला जास्तीत जास्तरित्या आम्ही यशस्वी झालो. जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यांच्यासाठी क्षमस्व, पण लवकरात लवकर तिथपर्यंत पोचायचं काम हे आम्ही करणार, हे मी 100% सांगतो. पण बाईसाहेबांची, विकासभाईंची, सन्मान्य नितेशजींची, सन्मान्य पालकमंत्री नितेश साहेबांची जो विचार आहे तो इथे सर्वत्र बिंबवण्याचा प्रयत्न आम्ही हा केला आणि मला असं वाटतं येत्या काळात आम्ही नक्कीच हा प्रयत्न घेऊन माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट करू शकतो. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोनुर्ली, चराटे, ओटवणे ही गावं आहेतच, पण माझगाव हे तुमचं होमपेज आहे. सर्वाधिक जास्त मतदार जो आहे तो इथे आहे. होमपेजवर काय परिस्थिती राहील? काही परिस्थिती राहील हे मी प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे, पण एवढं 100% तुम्हाला सांगतो की माझगावमध्ये प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलं आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी 10 वर्ष मी स्वतः काम केलेलं आहे. मी तो पक्ष इथे पेरला आहे, त्यामुळे मला माहिती आहे की त्यांची 1,500 मतं ही 100% दगडाला जरी तुम्ही शिंदूर फासलात तरी ती आहेत, हे मलाही माहिती आहे. पण त्याही मतांमध्ये कुठेतरी जास्तीत जास्ती अदृश्य हात हे तिकडचे सुद्धा मला मदत करत होते. कारण मी माणूस म्हणून काय आहे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील माझ्या नेत्यांना तेव्हापासून माहिती होतं. समोरच्याची रिस्पेक्ट करणं काय असतं, समोरच्याला आपलंसं बनवून संघटनात्मक काम काय असतं हे आम्ही आयुष्यभर केलं. त्याची प्रचिती आम्हाला या निवडणुकीत आली जेव्हा आम्हाला चारही बाजूनी सपोर्ट मिळत होता. त्यामुळे एवढं नक्की की मतं त्यांना कमी पडणार असं मी कोणालाच कमी लेखत नाही, पण 100% आम्हाला त्याही मतांमधनं कुठेतरी आशीर्वाद मिळेल. सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्ही नेहमी रिस्पेक्ट केला आणि बाळासाहेबांचे विचार हे आम्ही घेऊन पुढे चाललो. तेव्हा आमचं सरसरतं रक्त होतं इथून 10 वर्षापूर्वी. त्यामुळे खूप काम आम्ही त्याही पक्षासाठी केलं आहे. त्यामुळे त्याच्यातही सगळ्यांना माहिती आहे की मी माणूस म्हणून काय आहे. त्यामुळे त्याही पक्षातनं मलाच आशीर्वाद मिळेल ह्याच्यात मला तरी मात्र शंका नाही. विक्रमभाई, आज मतदानाला सुरुवात झालेली आहे. तुमचं होमपेज माझगाव आहे. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढताय. काय विश्वास व्यक्त करता? मला विश्वास आहे जनता एज्युकेशनला प्राधान्य देईल. मला विश्वास आहे जनता आमच्या आत्मविश्वासाने जे आम्ही प्रत्येकाच्या घरात पोचण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यासाठी आम्हाला प्राधान्य देईल. आणि जिथे आम्ही पोचू नाही शकलो आहे त्यांची मी ऑलरेडी क्षमा मागतो आहे आणि लवकरात लवकर आम्ही तिथपर्यंत पोचायचं काम हे 100% करणार, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मला असं वाटतं की माझगावची आमचं जे ग्रामदैवत आहे ते आमच्यासोबत आहे. मला असं वाटतं माझगावचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व बंधू भगिनी आणि सर्व माझे छोटे मित्रसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि ते मातृरूपी आशीर्वाद मतांमधनं आम्हाला नक्की देतील. निश्चितच हे होते विक्रांत सावंत. स्वर्गीय भाईसाहेब सावंत, विकासभाईंचा वारसा हा आपल्याला आहे आणि जनतेचे आशीर्वाद आपल्याला लाभले. त्यामुळे विजयाचा विश्वास जो आहे तो विक्रांत सावंत यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. कणकवलीमध्ये 118 बूथवर मतदान प्रक्रिया ही सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. एकंदरीत बघतोय आपण कणकवलीतील या कलमड गावामध्ये आहोत. कलमड गावामध्ये सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू आहे. खास करून ही जे आदर्श सखी मतदान केंद्र हे कलमडमध्ये आहे आणि महिला बहुसंख्येने या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येत आहेत. आपण या कलमड कुंभारवाडीमध्ये आहोत. एकंदरीत बघितलं तर सखी मतदान केंद्र कलमड केंद्र क्रमांक 9 असं एकंदरीत आहे. महिला आहेत, मतदान करून आलाय. शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. काय सांगाल? काय चांगलं आहे. उत्साह आहे मतदारांमध्ये? हो, उत्साह आहे. मतदान केलंय? हो, कसं वातावरण आहे? चांगलं आहे. शांत. हो. निश्चितच चांगलं आणि शांत वातावरण आहे. मतदान करून आहेत. काही नागरिक देखील आहेत. आज मतदान केलंय तुम्ही, कसं वाटतं वातावरण आहे? नाही, शांत आहे, चांगलं आहे. चांगलं आहे. हो. उत्साह आहे मतदान करताना? हो हो, उत्साह आहे. उत्साह आहे. हो. निश्चितच हे कलमड जे मतदार आहेत उत्साह आहे. आपण बघतोय की रांग देखील आहे मतदान केंद्रावर. एकंदरीत हे सखी मतदान केंद्र आहे आणि महिलांसाठी खास मतदान केंद्र उभारण्यात आलेले आहेत अशी जिल्ह्यामध्ये आणि शांततेत एकंदरीत मतदान केलं. त्याच्या मतदान केल्यात कसं वातावरण आहे सध्या? चांगलं वाटतं. काय वाटतं? खास महिलांसाठी एक मतदान केंद्र बनवलेलं आहे. चांगलं आहे ना, चांगली आहे ते. हो. एकंदरीत आज सध्याची परिस्थिती पाहिली म्हणजे आज जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने मतदान होईल की नाही? होणार आहे.
होणार उत्साह आहे महिला उत्साह आहे होय. उत्साह आहे मतदारांमध्ये असं त्यांनी सांगतात. एकंदरीत आपण रांग बघितली तर सकाळपासून ही 7:30 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. सखी मतदान केंद्र आहे. किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? अर्धा तास झाला. अर्धा झाला. शांततेत मात्र सुरू आहे? हो शांततेत. उत्साह आहे मतदान? होय हो. उत्साह आहे. का किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? झाले 10 मिनिटं. 10 मिनिटं झाले. काय वातावरण आहे? शांत? होय शांत आहे वातावरण. महिला मतदान केंद्र आहे, खास महिलांसाठी उभारण्यात आलेलं आहे. काय सांगा? निश्चितच काही किती वेळ लागतो एकंदरीत? लगेच होतंय, फास्ट होतंय. उत्साह आहे मतदानात? आहे, मतदारांमध्ये खूप उत्साह आहे. मतदारांमध्ये उत्साह आहे. लवकरात लवकर मतदान होते असं देखील सांगितलं आहे. आणि शांततेत सध्या कणकवलीमध्ये मतदान सुरू आहे. 118 केंद्र आहेत कणकवली तालुक्यात. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी हे एकंदरीत मतदान होत आहे. आणि पोलीस बंदोबस्तात हे मतदान होताना आपल्याला दिसतं. एकंदरीत वर काही जी संवेदनशील मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि जशी चुरस म्हणावी तशी चुरस अजून देखील या कणकवली मतदारसंघात मोठ्या 2-3 मतदारसंघ सोडले जिल्हा परिषद तर तशी चुरस नाही आहे. त्यामुळे एकंदरीत सध्याकडे शांततेत मतदान सुरू आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतलं की मतदान प्रक्रिया सुरू संदर्भात. तर ते म्हणाले मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण बघतोय की एकंदरीत ही कलमटची ही कुंभारवाडी शाळा आहे. या ठिकाणी मतदान चालू आहे. महिला देखील काही या मतदान केंद्रावर आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. मॅडम, किती वेळ लागतोय मतदान केंद्रावर आहात तुम्ही? नाही, मी आत्ताच आली आहे, पण एक 15-20 मिनिटं जातात. हो. खास सखी मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगा? खूप चांगली सोय केलेली आहे सरकारने, गव्हर्नमेंटने. म्हणजे खूप छान वाटते हे पाहून सगळं. कारण यापूर्वी असं कधीच नव्हतं झालेलं. आज पहिल्यांदाच असं पाहतोय की पिंक काहीतरी, म्हणजे वेगळं काहीतरी पहिल्यांदाच पाहतोय. निश्चितच प्रशासनाने पिंक मतदान केंद्र म्हणजे वेगळं काहीतरी असं मतदान केंद्र उभारलेलं आहे. ते पाहून बरं वाटतं असं देखील सांगितलं. मग मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने वेगवेगळे नियोजन केलेलं आहे. महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यानंतर मग इतर जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी केलेलं एकंदरीत पाहतोय की आपण सध्या जिल्ह्यामध्ये मतदान सध्या शांततेत सुरू आहे. कणकवली तरी 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी शांततेत मतदान सुरू होताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट ही निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतंही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे विजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे विजन आहे. सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतं की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरत आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लिलया ती पार केली आणि त्याचं श्रेय त्या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी
आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुती केंद्रात राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. कामाला जायचंय म्हणून आम्ही लवकर आलो मत द्यायला. आमचं कामाला जायची घाई असते, बायकांना सकाळी लवकर कामं असतात, लवकर आलो की पटकन गेलं की झालो मतदान करून. कारण आमचा अधिकार आहे ना तो मतदान करण्याचा, म्हणून आम्ही लवकर आलो आणि आता आम्ही कामाला जातोय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान आज सकाळी 7:30 पासून सुरू झालेलं आहे आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वच मतदार बंधू भगिनींना, तरुण मित्रांना मनापासून आवाहन करेन की आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि ग्रामीण भागाचा शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समिती या संस्था या अतिशय महत्त्वाच्या असतात. इथे योग्य लोक नेतृत्व करणं, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडणं, जेणेकरून उद्या रस्ते, पाणी, वीज किंवा अन्य नागरी सुविधा ज्या काही आपल्याला उपलब्ध करायच्या असतील, राज्य सरकार म्हणून जी काही ताकद उभी करायची असेल, ते आमच्या ह्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोचू शकतो. गेली 27 वर्षापासून सन्मान्य राणेसाहेबांच्या विचाराची सत्ता या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राहिलेली आहे, लोकांनी अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून परत एकदा आज आपण आपला मतदानाचा हक्क बजावून मतदारांनी या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ह्या जिल्ह्याचा प्रत्येक नागरिकाला त्याच्या गावागावापर्यंत विकास पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आम्हाला मतदानारूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती
या निमित्ताने करीन. जास्तीत जास्त मतदान होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण का आपल्याला आपला हक्काचं लोकप्रतिनिधी जो पुढची 5 वर्ष आपली सेवा करू शकतो, जिल्हा परिषदेमध्ये आपला आवाज उचलू शकतो, आमच्यापर्यंत पोहोचून आपल्यासाठी पाहिजे तेवढी निधी उपलब्ध करू शकतो, असा लोकप्रतिनिधी निवडण्याचा आजचा दिवस 5 वर्षामध्ये एकदाच आपल्यासाठी परत एकदा आलेला आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करीन की कमळ आणि धनुष्यबाण हे जे आमचे महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये, या सगळ्या जणांना आपण आशीर्वाद द्यावं. शेवटी ह्यांच्या या दोन्ही चिन्हाच्या मागे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, आदरणीय आमचे राणे साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि सुनीत्रा पवार मॅडम, या सगळ्या ताकद या दोन्ही चिन्हाच्या मागे उभी आहे. म्हणून ह्या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण आपल्या गावाचा आणि विभागाचा विकास करून घ्या, असे आव्हान या निमित्ताने मी करेन. काजू उत्पादक शेतकऱ्यांना मला हा विषय जवळपास 25 सदस्य जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडून आले आहेत महायुतीचे. एकतर्फी निवडणूक होताना दिसते, काय चित्र राहील, काय सांगा? बघा, निवडणुकीमध्ये बिनविरोध होणं हे काय आमच्या हातात नव्हतं. शेवटी त्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत, ते पक्ष आहेत, ते त्यांना आपल्या उमेदवारांना बळ देऊ शकले नाहीत. आज ही सकाळपासून मी माहिती घेतोय, असंख्य गावामध्ये बूथ पण लागलेले नाही आहेत. म्हणजे विरोधी पक्षामध्येच अगर आमच्या विरुद्ध लढण्याचीच अगर क्षमता नसेल, ते लोकशाहीमध्ये आपली बाजूच मांडण्याची अगर त्यांची तयारी नसेल, सक्षम पर्याय उभं करण्याची तयार नसेल, एवढे नाउमेद झाले असतील, तर मला वाटतं ही निवडणूक जसं आपण बोलता तसं निश्चित पद्धतीने एकतर्फी आहे. पण आम्हाला जे संस्कार राणे साहेबांनी दिलेले आहे, आमच्यासाठी कुठलीही निवडणूक आम्ही सोपी घेत नाही. आज संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जोपर्यंत शेवटचा व्यक्ती ज्यांना मतदान करायचं आहे तो आतमध्ये जाऊन मतदान करत नाही किंवा आम्ही त्याला मदत करत नाही, तोपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते महायुतीचे हे मेहनत करतायत आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. 27 वर्ष राणे साहेबांची जिल्हा परिषद सत्ता आहे, कसं चित्र असेल आता 9 वर्षानंतर निवडणूक? हे लक्षात घ्या की शेवटी 27 वर्षामध्ये राणेसाहेबांच्या विचाराची सत्तामुळेच आज आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागाचा विकास झालेला आहे. पहिलं आम्ही 35,000 तर आमचं दरडोई उत्पन्न होतं, आज आम्ही 2.5 लाखाच्या घरामध्ये गेलेलो आहे. हे नेतृत्वामुळेच शक्य होतं, हे त्यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालेलं आहे. आणि आता ही 5 वर्ष आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, राणेसाहेब खासदार आहेत, निलेशजी आमदार आहेत, केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रणित NDAची आणि महायुतीची सरकार आहे, म्हणून अतिशय पोषक वातावरण आहे. म्हणून कमळ आणि धनुष्यबाणाच्याच निवडणं हे आपल्या विकासाची दालनं उघडण्यासारखी आहे. असंख्य भागामध्ये काही अपक्ष उभे करण्याची मस्ती काही लोकांनी केलेली आहे. शेवटी ते आमच्या समोर उद्या चुकून निवडून आले तर तुमच्यासाठी निधी कुठून आणणार? आता काही गाव विकास पॅनल उभं करतात, गाव विकास पॅनल त्यांना 1-2 वर्षामध्येच कळतं की आम्ही निधी आणू शकत नाही. उद्या कलेक्टरकडे काय काम असेल, ग्रामविकास मंत्रालयाकडे काम असेल, तर कुठून आणणार निधी, कुठून आणणार ताकद, मंत्रालयापर्यंत कसं पोहोचणार? ह्यापेक्षा एक राणे साहेबांच्या विचाराची आणि फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेले हे सगळेचे सगळे महायुतीचे उमेदवार कमळ आणि धनुष्यबाणचे, ह्यांना तुम्ही निवडलं तर तुमच्या भागाच्या विकासाची पूर्ण गॅरंटी ही आम्ही घेऊ शकतो. मुंबईमध्ये आज भाजपचा महापौर पदाचा उमेदवार जो आहे तो अर्ज भरणार आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा देखील उमेदवार असणार आहे रिंगणात. शेवटी एक लक्षात घ्या, आज मुंबईकरांनी आपला महापौर निवडलेला आहे. आपले कुठल्या सत्तेच्या कुठल्या पक्षाच्या माध्यमातून मुंबईचा विकास झाला पाहिजे हे मुंबईकरांनी कौल दिलेला आहे. आम्ही जसं वारंवार बोलत होतो की जय श्रीराम म्हणणाऱ्या महापौराला तुम्ही महापौर बनवण्याची संधी द्या, ते मुंबईकरांनी ऐकलेलं आहे आणि ते आम्हाला क्लिअर मेजॉरिटी महायुतीला दिलेली आहे. पण तोंडावर आपटण्याची सवय उद्धव ठाकरेला झाली असल्यामुळे, त्यांनी त्याच्यात PhD केल्यामुळे परत एकदा तोंडावर आपटेल, त्याच्यामध्ये नवीन काय.
काजू उत्पादक उद्योजकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतलेला आहे. तुम्ही अनेकदा पाठपुरावा केला, त्याला यश मिळतं आता. बघा, लक्षात घ्या, काजूवर आमचं ह्या कोकणातलं अर्थकारण अवलंबून आहे. आंबा, काजू, मासेमारी ह्याच्यावर आमच्या कोकणाचं अर्थकारण मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. आणि म्हणून आम्ही सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांवर पाठपुरावा करत होतो की आम्हाला एक बाजूला काजूला हमीभाव आणि दुसऱ्या बाजूला काजू उद्योगाला चालना देणं. आणि म्हणून आमच्या विनंतीला मान ठेवून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी योग्य तो निर्णय घेतला, त्याचा GR काढला. आता काजूच्या माध्यमातून आमची कोकणाची अर्थव्यवस्था अजून भक्कम करण्यासाठी मार्ग मोकळे झालेले आहेत. थँक्यू. आज 7 फेब्रुवारी सकाळी 7:30 वाजता मतदान सुरू झालं. माझ्या स्वतःच्या मतदान केंद्रावरती पहिलं मत करण्याचं भाग्य मला आज मिळालं. माझ्यासोबत मतदान करण्यासाठी सन्माननीय अशोक सावंत, भाऊ सामंत यांनी सुद्धा मतदान हक्क बजावला. एकंदरीत पाहता मालवण कुडाळ मतदारसंघ असो किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असो, महायुतीला अतिशय चांगलं पोषक आणि उत्साही वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे. 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती 100% यश यावेळी या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद वरती महायुतीचा झेंडा फडकून महायुतीला मिळणार असं वातावरण संपूर्ण या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणेसाहेब विद्यमान खासदार तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे, आमदार निलेशजी राणे, आमदार दीपक केसर यांच्या माध्यमातून ही महायुती झालेली होती. आणि ही महायुती झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये अतिशय पोषक महायुतीला वातावरण निर्माण झालं. आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा रिझल्ट या महायुतीच्या बाजूने 1 नंबरचा रिझल्ट लागेल. एक आगळा वेगळा विक्रम या जिल्ह्यामध्ये होईल महाराष्ट्रामध्ये. अशा प्रकारचं सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी काम केलेलं आहे. तर माझी खात्री आहे की 50ही जिल्हा परिषदवरती 50ही जिल्हा परिषद सीटवरती आमचा झेंडा फडकेल. पण 100ही पंचायत समिती सीटवरती आमचाच झेंडा फडकेल. त्यामुळे विरोधक या ठिकाणी राहिलेले नाहीत आणि खऱ्या विकासाच्या बाजूने महायुती गतिमान सरकार म्हणून आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे सरकार चाललेलं आहे आणि विकास होताना लोकांना पाहायला मिळतो आहे. त्यामुळे विकासाच्या बाजूने महायुतीला मतदान मोठ्या संख्येने या जिल्ह्यातील मतदार करतील असा माझा विश्वास. आता मतदान करण्याचा मान आम्हाला प्रथम या ठिकाणी भेटला आणि या महायुतीच्या योजने याच्यामार्फत विकास गंगा ह्या जिल्ह्यामध्ये येईल. ह्या जिल्ह्याचे नेते आदरणीय नारायण राणे साहेबांनी ही महायुती घडून आणली आणि घडून आणल्यानंतर या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे आणि ह्या तालुक्याचे आमदार निलेशजी राणे यांनी याच्यामध्ये अतिशय मेहनत घेऊन ही महायुती सर्वांनी घडवली. आणि महायुतीमध्ये ह्या जिल्ह्याचे 50 जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती 100 हे महायुतीलाच मतदान करून ही युती या संपूर्ण 8 तालुक्यामध्ये संपूर्ण सभापती असू दे, अध्यक्ष असू दे, हे महायुतीचेच बसतील. आणि विकासाची गंगा या ठिकाणी आलेली आहे. सन्मान्य नारायण राणेच्या माध्यमातून 1990 पासून हा जिल्हा स्वतः आल्यापासून विकासाच्या दिशेने धावत आहे. नवीन नवीन योजना या ठिकाणी येत आहेत. केंद्र सरकारच्या योजना या ठिकाणी येत आहेत आणि या जिल्ह्याला एक नवीन चैतन्य निर्माण होईल या महायुतीच्या माध्यमातून आणि सर्व सीट भरघोस मताने निवडून येतील यामध्ये शंका नाही. कणकवलीत तालुक्यामध्ये 11% जवळपास मतदान झालं आहे. सकाळी 10 वाजेपर्यंत 11% मतदान झाले. आपण कणकवली बघतोय की या कलमठमध्ये एकंदरीत जे मतदान सुरू आहे ते शांततेत सुरू आहे. 11% मतदान झाले. का की किती वाजता आला तुम्ही आता मतदान केलं, किती वेळ लागतो साधारणतः इथे मतदान करायला? 1 मिनिटच लागतो, जास्त वेळ लागत नाही. कशा पद्धतीचं वातावरण आहे ते? शांत आहे. शांत आहे. हो. शांत निश्चित शांत पद्धतीने वातावरण सुरू आहे आणि मतदान शांत सुरू. काका काय सांगाल, तुम्ही वयस्कर आहात, मतदान करायला आलात? हो.
कसं वातावरण आहे? चांगलं आहे. किती वेळ लागतोय मतदान करायला? 1-2 मिनिटं. 1-2 मिनिटं. काही वेळ लागतोय मतदान करायला आणि शांततेत मतदान सुरू आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेले आहेत, 10 वाजून गेले आहेत. 11% मतदान एकत्रित झालेलं आहे. रांगा आहेत या कलमठ कुंभारवाडी शाळामध्ये मतदान केंद्रावर. एकंदरीत संपूर्ण जे मतदान पाहिलं ते शांततेत सुरू आहे आणि पूर्ण जे वातावरण आहे ते एकंदरीत आताच तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. सखी मतदान केंद्र देखील हे जे आहे आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील बघितलं की वरोड्यामध्ये आता मतदान केलेलं आहे, स्वतः येऊन मतदान केलेलं आहे. मतदारांना जास्ती टक्के मतदान होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता गावागावात मतदान केंद्रावर आता जे नागरिक आहेत ते येताना दिसत आहेत. मतदान करण्यासाठी जे आता स्वतःहून बाहेर पडतात, महिला वर्गात देखील सकाळीच लवकर मतदान करून कामाला जाण्याची लगबग आपण पाहिली एकंदरीत. आणि संपूर्ण तालुक्यामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर एक नाटळ मतदारसंघ हा संवेदनशील आहे. बाकीचे मतदारसंघ आहेत ते जे आहे ते सध्या सगळ्याकडेच पोलीस बंदोबस्त आहे. पोलीस बंदोबस्तात हे मतदान प्रक्रिया सुरू आहे. पण कुठलाही जो सध्याची परिस्थिती पाहिली कुठलीही सध्या म्हणजे मतदान केंद्रावर हे शांततेत सुरू असताना दिसतं. हे कुठेही अनुचित प्रकार सध्या दिसत नाहीये आणि त्यामुळेच सध्या पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे जे संवेदनशील मतदान आहे तिथे. आणि एकंदरीत जर फोंडाकाठ असेल, हरकुळ बुद्रुक आहे, कासार्डे आहे, कलमठ आहे, कळसुली आहे, या सर्वच मतदारसंघामध्ये एकंदर शांततेत सकाळपासून मतदारसंघ 11% मतदान हे 10 वाजेपर्यंत झालेलं आपल्याला एकंदरीत या सध्या कणकवली तालुक्यात दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. आपण आहोत माझगावमध्ये आणि आपल्यासोबत माझगावमधनं महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार विक्रांतजी सावंत आहेत. ते माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं निवडणूक लढत आहेत, या रिंगणात आहेत. विक्रांतजी, खरं तर गेली 15-20 दिवस आम्ही बघतोय पायाला भिंगरी लावून तुम्ही मतदारसंघात जाताय. आज खरं तर म्हणजे सत्वपरीक्षा आहे, मतदार बाहेर पडत आहेत मतदानासाठी, निकाल 2 दिवसात लागणार आहे. काय विश्वास व्यक्त करा? आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांकडनं आशीर्वाद मिळाला तोच आमच्यासाठी निकाल होता. आमच्या सर्व टीमनी, दोन्ही शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि जिल्ह्याच्या नेत्यांनी सुद्धा जे काय एफर्ट्स घेतले आहेत ते आम्ही सर्व जनतेसमोर आहेत. आणि मला असं वाटतं की येत्या काळात या मतदान रूपी आशीर्वाद हा आम्हाला जनताने नक्कीच देईल. पण ही तुमची पहिलीच निवडणूक आहे. मागे पण भाषणात तुम्ही म्हटलं, मागे भाईसाहेबांचा फोटो आहे, म्हणजे भाईसाहेबांचे आशीर्वाद आहेत, विकासबाईंचा वारसा आहे. हे दोन्ही वारसे पुढे घेऊन जात असताना आज कसं बघताय? या दोघांचा विचार हा आम्ही नेहमी पुढे घेऊन चाललो आहे. त्याला जोड आम्हाला मिळाली आहे ती भाजप पक्षाची आता आणि सन्माननीय नितेशजी राणेसाहेबांची. आणि या सर्वांच्या प्रेरणेतनं हे सगळं शक्य होतं आहे. आणि जे आम्ही चालत निघालो विविध घरांमध्ये, विविध गावांमध्ये, प्रत्येक गावात आम्ही पोचण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याला जास्तीत जास्तरित्या आम्ही यशस्वी झालो. जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यांच्यासाठी क्षमस्व, पण लवकरात लवकर तिथपर्यंत पोचायचं काम हे आम्ही करणार, हे मी 100% सांगतो. पण भाईसाहेबांची, विकासभाईंची, सन्मान्य नितेशजींची, सन्मान्य पालकमंत्री नितेश साहेबांची जो विचार आहे तो इथे सर्वत्र बिंबवण्याचा प्रयत्न आम्ही हा केला. आणि मला असं वाटतं येत्या काळात आम्ही नक्कीच हा प्रयत्न घेऊन माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट करू शकतो. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोनुर्ली, चराटे, ओटवणे ही गावं आहेतच, पण माझगाव हे तुमचं होमपेज आहे. सर्वाधिक जास्त मतदार जो आहे तो इथे आहे. होमपेजवर काय परिस्थिती राहील? काही परिस्थिती राहील हे मी प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे. पण एवढं 100% तुम्हाला सांगतो की माझगावमध्ये प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलं आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी 10 वर्ष मी स्वतः काम केलेलं आहे. मी तो पक्ष इथे पेरला आहे. त्यामुळे मला माहिती आहे की त्यांची 1,500 मतं ही 100% दगडाला जरी तुम्ही शिंदूर फासलात तरी ती आहेत, हे मलाही माहिती आहे. पण त्याही मतांमध्ये कुठेतरी जास्तीत जास्ती अदृश्य हात हे
तिकडचे सुद्धा मला मदत करत होते, कारण मी माणूस म्हणून काय आहे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील माझ्या नेत्यांना तेव्हापासून माहिती होतं. समोरच्याची रिस्पेक्ट करणं काय असतं, समोरच्याला आपलंसं बनवून संघटनात्मक काम काय असतं, हे आम्ही आयुष्यभर केलं. त्याची प्रचिती आम्हाला या निवडणुकीत आली, जेव्हा आम्हाला चारही बाजूनी सपोर्ट मिळत होता. त्यामुळे एवढं नक्की की मतं त्यांना कमी पडणार असं मी कोणालाच कमी लेखत नाही, पण 100% आम्हाला त्याही मतांमधनं कुठेतरी आशीर्वाद मिळेल. सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्ही नेहमी रिस्पेक्ट केला आणि बाळासाहेबांचे विचार हे आम्ही घेऊन पुढे चाललो. तेव्हा आमचं सरसरतं रक्त होतं इथून 10 वर्षापूर्वी. त्यामुळे खूप काम आम्ही त्याही पक्षासाठी केलं आहे. त्यामुळे त्याच्यातही सगळ्यांना माहिती आहे की मी माणूस म्हणून काय आहे. त्यामुळे त्याही पक्षातनं मलाच आशीर्वाद मिळेल याच्यात मला तरी मात्र शंका नाही. भाई आज मतदानाला सुरुवात झालेली आहे. तुमचं होमपेज माझगाव आहे. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढताय. काय विश्वास व्यक्त करता? मला विश्वास आहे जनता एज्युकेशनला प्राधान्य देईल. मला विश्वास आहे जनता आमच्या आत्मविश्वासाने जे आम्ही प्रत्येकाच्या घरात पोचण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यासाठी आम्हाला प्राधान्य देईल. आणि जिथे आम्ही पोचू नाही शकलो आहे त्यांची मी ऑलरेडी क्षमा मागतो आहे आणि लवकरात लवकर आम्ही तिथपर्यंत पोचायचं काम हे 100% करणार, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मला असं वाटतं की माझगावची आमचं जे ग्रामदैवत आहे ते आमच्यासोबत आहे. मला असं वाटतं माझगावचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व बंधू भगिनी आणि सर्व माझे छोटे मित्रसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि ते मातृरूपी आशीर्वाद मतांमधनं आम्हाला नक्की देतील. निश्चितच हे होते विक्रांत सावंत. स्वर्गीय भाईसाहेब सावंत विकासबाईंचा वारसा हा आपल्याला आहे आणि जनतेचे आशीर्वाद आपल्याला लाभले, त्यामुळे विजयाचा विश्वास जो आहे तो विक्रांत सावंत यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सकाळी 9:30 वाजेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास सरासरी 10.5% मतदान झालेलं आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसतोय. साधारण सगळीकडेच आपण बघतोय मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आपण जसं म्हणतो की सिग्नल पण येत आहेत. त्याचप्रमाणे आज लग्नाचा मुहूर्त आहे आणि असेही काही लोक समोर आलेले तिथं मधून हे आधी मत देऊन आणि मग ते जात आहेत. लग्नाचा सोहळा देखील असं चांगलं प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसत आहे. एकंदर उत्साह जाणवत आहे. आज शनिवार आहे, पण भेट दिलेली आहे. आपण चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या इथे होईल असा विश्वास आहे. जिल्ह्यात एकंदरीत किती सखी मतदान केंद्र आहे? जिल्ह्यात आपण 8 तालुके आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये केलेलं आहे. काय विशेष नियोजन? काही महिलांनी प्रतिक्रिया दिली की खूप चांगलं नियोजन, कारण घाई गडबड असते, महिलांना कामाला जायचं असतं नियोजन, त्याबद्दल काही प्रतिक्रिया दिली? मतदान केंद्र ही संकल्पना आहे की मतदान केंद्र हे पूर्णपणे महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांभाळावं पद्धतीची पुढे आलेली आहे. की आपण मतदान प्रक्रिया जी असते ती किचकट असते. त्यांचं मतदान केंद्र, मतदानाचं जे यंत्र आहे त्याच्या काही तांत्रिक बाबी असतात, त्यामुळे महिला अधिकारी कर्मचारी कधी कधी थांबवतात. मग 2 दिवस काम करावं लागतं मतदान केंद्रावर. त्यामुळे एक आपण म्हणतो की महिला शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या बाबतीत हे असतं की साशंकता असते की आम्हाला हे जमेल नाही, परंतु त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे यावं. त्या मतदानाच्या प्रक्रियेत त्यांनी देखील तितक्याच ऍक्टिव्ह सहभागी व्हावा आणि त्यांच्याकडे एक आत्मविश्वास वाढवा, म्हणून हे आयोगाने कन्सेप्ट आपल्याला दिलेली आहे. तशी मतदान केंद्र करणे आणि तिथे केंद्राध्यक्ष असतील, पोलिंग ऑफिसर असेल, तिथले शिपाई, तिथले सुरक्षा व्यवस्था सर्व महिलाच सांभाळतात आणि एक चांगला अनुभव आपल्याला दिसत आहे. नगरपालिकेच्या ठिकाणांमध्ये पण आपण केलं होतं आणि एक महिला अधिकारी कर्मचारी प्रोत्साहन करताना दिसतात. म्हणजे बघतो की आपण लगेच त्याला उत्साहाचा देखील स्वरूप एक चांगला मेसेज लोकांमध्ये जातो की एक समोरच महिला अख्खं मतदान केंद्र महिला सांभाळतात. हे बघताना एक चांगला आपल्या लक्षात एक प्रगत पाऊल लोकांना बघायला मिळतं. तो देखील आपल्याला संवेदनशील मतदान केंद्र काही आहेत का, त्याबद्दल काय नियोजन? माझ्या निवडणूक आयोगाच्या तरी देखील आपण सर्व केंद्रांमध्ये प्रकार करून त्याबद्दल सर्वजण एकंदरीत मतदानाची टक्केवारी बघतोय तर आता सकाळीच रांग आहेत, पण कमी होण्याची शक्यता एकंदरीत दिसत आहे, त्याबद्दल काय सांग?
याबद्दल आता मी आता काही सांगू शकत नाही. लोकांच्या सोयीनुसार दिवसभर वेळ आहे. माझं मतदारांना आवाहन असेल आज जसं आपण म्हटलं बाकी मतदान करावं, तर आपल्या सोयीने त्यांनी मतदान करावं आणि त्यांचा हक्क बजावावा. चांगल्या प्रकारची टक्केवारी संधी देतं दरवेळेस नगरपालिकांमध्ये चांगलं पहिल्या 3 वर्षात तशाच पद्धतीने चांगली टक्केवारी त्यांनी यावेळी द्यायचं. एकीकडे अंगणवाडी यात्रा आणि दुसरीकडे मतदान प्रक्रिया, दोन्ही बाजूने प्रशासनाची धावपळ सुरू आहे. काय सांगाल त्याबद्दल? नक्कीच थोडंसं प्रशासनावरती अतिरिक्त ताण, परंतु तरी देखील आपण नियोजन आहे. आपण मतदानासाठी देखील आपल्याला बाहेरून आपणही आपली सगळी यंत्रणांची डिप्लॉय केली. त्याचप्रमाणे आम्ही सोबतच आहे अंगणवाडी देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे देखील आपली डिप्लॉय केलेला आहे. त्यासाठी आपण त्या अधिकाऱ्यांनी काम केलं. अधिकाऱ्यांच्या आपण मागणी खूप लागतं 22 येतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्था साकारली त्यासाठी आपण अधिकाऱ्यांची मागणी त्या 2 अधिकाऱ्यांची एकंदरीत आता काय नियोजन असेल आपलं पुढे या मतदान केंद्र आणि कुठे कुठे भेट देणार? शक्यतो जास्तीत जास्त मतदान केंद्र भेट देण्याचा प्रयत्न माझ्या बरोबरच आपले इथे सर्व अधिकारी आहेत. आढावा घेतात. त्याचप्रमाणे निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्ही कोकण सचिवालयावर जास्तीत जास्त मतदान होईल असे त्यांनी सांगणार आहेत. आणि एकंदरीत संपूर्ण जर आढावा घेतला तर मतदान जास्तीत जास्त होईल. आपण जास्तीत जास्त मतदान केंद्रावर भेट देणार असं देखील त्यांनी सांगितलं आहे. मला तर असं वाटतं म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद आहे मला. जरी त्यांच्यानी पैशाचा वापर केला असला तरी माणुसकीच्या नात्याने मला सर्वजण मत घालून जिंकून देतील अशी मला 100% गॅरंटी आहे. माझे कार्यकर्ते पण माझ्यासोबत, माझ्या महिला भगिनी माझ्यासोबत चांगल्या प्रकारे माझ्याबरोबर राहायला सहकार्य चांगलं आहे सगळ्यांचं, गावातल्या लोकांचं, माझ्या घरातील सगळ्या ज्येष्ठांचं म्हणा, आपल्या माझ्या मुलाचं, मुलीचं, जावयाचं सगळ्यांचं मला चांगल्या प्रकारचं प्रतिसाद आहे. परंतु असं वाटतं मला आता 100% मी निवडून घेणार. जनशक्ती नाकारतीलच लोक, जरी घेतले असतील तरी लोकांचा प्रतिसाद म्हणजे जनशक्ती जिंकेलच. माझे मतदार सगळे म्हणजे सुशिक्षितच आहे सगळे. ते बघतील ना काय म्हणजे कोणाला घालावेचं कोणाला नाही घालायचं, म्हणजे कोण व्यक्ती आहे पुढे जाण्याच्या लायकीचे आहे ते पण बघतील आणि विचार करून घालतीलच ना मत. कणकवलीमध्ये 118 बूथवर मतदान प्रक्रिया ही सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. एकंदरीत बघतोय आपण कणकवलीतील या कलमट गावामध्ये आहोत. कलमट गावामध्ये सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू आहे. खास करून ही जे आदर्श सखी मतदान केंद्र हे कलमटमध्ये आहे आणि महिला बहुसंख्येने या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येत आहेत. आपण या कलमट कुंभारवाडीमध्ये आहोत. एकंदरीत बघितलं तर सखी मतदान केंद्र कलमट केंद्र क्रमांक 9 असं एकंदरीत आहे. महिला आहेत, मतदान करून आलाय. शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. काय सांगाल? काय चांगलं आहे, उत्साह आहे मतदारांमध्ये? हो उत्साह आहे. मतदान केलंय, हो कसं वातावरण आहे? चांगलं आहे. शांत, हो निश्चितच चांगलं आणि शांत वातावरण आहे. मतदान करून आलेत काही नागरिक देखील आहेत. आज मतदान केलंय तुम्ही, कसं वाटतं वातावरण आहे? नाही, शांत आहे, चांगलं आहे. चांगलं आहे. हो उत्साह आहे मतदान करताना? हो हो उत्साह आहे. उत्साह आहे. हो निश्चितच हे कलमट जे मतदार आहेत उत्साह आहे. आपण बघतोय की रांग देखील आहे मतदान केंद्रावर. एकंदरीत हे सखी मतदान केंद्र आहे आणि महिलांसाठी खास मतदान केंद्र उभारण्यात आलेले आहेत अशी जिल्ह्यामध्ये. आणि शांततेत एकंदरीत मतदान केलं. त्याच्या मतदान केल्यात कसं वातावरण आहे सध्या? चांगलं वातावरण. काय वाटतं, खास महिलांसाठी एक मतदान केंद्र बनवलेलं आहे? चांगलं आहे ना, चांगली आहे ते. हो एकंदरीत आज सध्याची परिस्थिती पाहिली म्हणजे आज जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने मतदान होईल की नाही? होणार आहे, होणार. होणार. उत्साह आहे महिला, उत्साह आहे. उत्साह आहे. होय.
उत्साह आहे मतदारांमध्ये असं त्यांनी सांगतायत. एकंदरीत आपण रांग बघितली सकाळपासून, ही 7:30 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. सखी मतदान केंद्र आहे. किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? अर्धा तास झाला. अर्धा तास झाला. शांततेत मात्र सुरू हो, शांततेत. उत्साह आहे मतदान. होय हो. उत्साह आहे. तर किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही? झाले 10 मिनिटं. 10 मिनिटं झाली. काय वातावरण आहे? शांत. होय, शांत आहे वातावरण. महिला मतदान केंद्र आहे, खास महिलांसाठी उभारण्यात आलेलं आहे. काय सांगा? निश्चितच काही किती वेळ लागतो एकंदरीत? लगेच होतंय, फास्ट होतंय. उत्साह आहे मतदानात? आहे, मतदारांमध्ये खूप उत्साह आहे. मतदारांमध्ये उत्साह आहे. लवकरात लवकर मतदान होते असं देखील सांगितलं आहे. आणि शांततेत सध्या कणकवलीमध्ये मतदान सुरू आहे. 118 केंद्र आहेत कणकवली तालुक्यात. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी हे एकंदरीत मतदान होत आहे. आणि पोलीस बंदोबस्तात हे मतदान होताना आपल्याला दिसतं. एकंदरीत जर काही जी संवेदनशील मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. आणि जशी चुरस म्हणावी तशी चुरस अजून देखील या कणकवली मतदारसंघात मोठ्या 2-3 मतदारसंघ सोडले जिल्हा परिषद तर तशी चुरस नाही आहे. त्यामुळे एकंदरीत सध्याकडे शांततेत मतदान सुरू आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतलं की मतदान प्रक्रिया सुरू संदर्भात. तर ते म्हणाले मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण बघतोय की एकंदरीत ही कलमटची ही कुंभारवाडी शाळा आहे. या ठिकाणी मतदान चालू आहे. महिला देखील काही या मतदान केंद्रावर आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. मॅडम, किती वेळ लागतोय मतदान केंद्रावर आहात तुम्ही? नाही, मी आत्ताच आली आहे, पण एक 15-20 मिनिटं जातात. हो. खास सखी मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगा? खूप चांगली सोय केलेली आहे सरकारने, गव्हर्नमेंटने. म्हणजे खूप छान वाटते पाहून सगळं. कारण यापूर्वी असं कधीच नव्हतं झालेलं. आज पहिल्यांदाच असं पाहतोय की पिंक काहीतरी, म्हणजे वेगळं काहीतरी पहिल्यांदाच पाहतोय. निश्चितच प्रशासनाने पिंक मतदान केंद्र म्हणजे वेगळं काहीतरी असं मतदान केंद्र उभारलेलं आहे. ते पाहून बरं वाटतं असं देखील सांगितलं. मग मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने वेगवेगळे नियोजन केलेलं आहे. महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यानंतर मग इतर जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी केलेलं एकंदरीत पाहतोय की आपण सध्या जिल्ह्यामध्ये मतदान सध्या शांततेत सुरू आहे. कणकवली तरी 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी शांततेत मतदान सुरू होताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट ही निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतंही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे विजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. त्याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे विजन आहे. सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतं की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरत आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लिलया ती पार केली आणि त्याचं श्रेय त्या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी
जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. कामाला जायचंय म्हणून आम्ही लवकर आलो मत द्यायला. आमचं कामाला जायची घाई असते, बायकांना सकाळी लवकर कामं असतात, लवकर आलो की पटकन गेलं की झालो मतदान करून. कारण आमचा अधिकार आहे ना तो मतदान करण्याचा, म्हणून आम्ही लवकर आलो आणि आता आम्ही कामाला जातोय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान आज सकाळी 7:30 पासून सुरू झालेलं आहे आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वच मतदार बंधू भगिनींना, तरुण मित्रांना मनापासून आवाहन करेन की आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि ग्रामीण भागाचा शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समिती या संस्था या अतिशय महत्त्वाच्या असतात. इथे योग्य लोक नेतृत्व करणं, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडणं, जेणेकरून उद्या रस्ते, पाणी, वीज किंवा अन्य नागरी सुविधा ज्या काही आपल्याला उपलब्ध करायच्या असतील, राज्य सरकार म्हणून जी काही ताकद उभी करायची असेल, ते आमच्या ह्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोचू शकतो. गेली 27 वर्षापासून सन्मान्य राणेसाहेबांच्या विचाराची सत्ता या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राहिलेली आहे, लोकांनी अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून परत एकदा आज आपण आपला मतदानाचा हक्क बजावून मतदारांनी या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ह्या जिल्ह्याचा प्रत्येक नागरिकाला त्याच्या गावागावापर्यंत विकास पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आम्हाला मतदानारूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती या निमित्ताने करेन. जास्तीत जास्त मतदान होणं हे अत्यंत गरजेचं आहे,
कारण का आपल्याला आपला हक्काचं लोकप्रतिनिधी जो पुढची 5 वर्ष आपली सेवा करू शकतो, जिल्हा परिषदेमध्ये आपला आवाज उचलू शकतो, आमच्यापर्यंत पोहोचून आपल्यासाठी पाहिजे तेवढी निधी उपलब्ध करू शकतो, असा लोकप्रतिनिधी निवडण्याचा आजचा दिवस 5 वर्षामध्ये एकदाच आपल्यासाठी परत एकदा आलेला आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करीन की कमळ आणि धनुष्यबाण हे जे आमचे महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये, या सगळ्या जणांना आपण आशीर्वाद द्यावं. शेवटी ह्या दोन्ही चिन्हाच्या मागे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, आदरणीय आमचे राणे साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि सुनीत्रा पवार मॅडम, या सगळ्या ताकद या दोन्ही चिन्हाच्या मागे उभी आहे. म्हणून ह्या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण आपल्या गावाचा आणि विभागाचा विकास करून घ्या, असे आव्हान या निमित्ताने मी करेन. काजू उत्पादक शेतकऱ्यांना मला हा विषय सर जवळपास 25 सदस्य जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडून आले आहेत महायुतीचे. एकतर्फी निवडणूक होताना दिसते, काय चित्र राहील, काय सांगा? बघा, निवडणुकीमध्ये बिनविरोध होणं हे काय आमच्या हातात नव्हतं. शेवटी त्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत, ते पक्ष आहेत, ते त्यांना आपल्या उमेदवारांना बळ देऊ शकले नाहीत. आज ही सकाळपासून मी माहिती घेतोय, असंख्य गावामध्ये बूथ पण लागलेले नाही आहेत. म्हणजे विरोधी पक्षामध्येच अगर आमच्या विरुद्ध लढण्याचीच अगर क्षमता नसेल, ते लोकशाहीमध्ये आपली बाजूच मांडण्याची अगर त्यांची तयारी नसेल, सक्षम पर्याय उभं करण्याची तयार नसेल, एवढे नाउमेद झाले असतील, तर मला वाटतं ही निवडणूक जसं आपण बोलता तसं निश्चित पद्धतीने एकतर्फी आहे. पण आम्हाला जे संस्कार राणे साहेबांनी दिलेले आहे, आमच्यासाठी कुठलीही निवडणूक आम्ही सोपी घेत नाही. आज संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जोपर्यंत शेवटचा व्यक्ती ज्यांना मतदान करायचं आहे तो आतमध्ये जाऊन मतदान करत नाही किंवा आम्ही त्याला मदत करत नाही, तोपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते महायुतीचे हे मेहनत करतायत आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. 27 वर्ष राणे साहेबांची जिल्हा परिषद सत्ता आहे, कसं चित्र असेल आता 9 वर्षानंतर निवडणूक? हे लक्षात घ्या की शेवटी 27 वर्षामध्ये राणे साहेबांच्या विचाराची सत्तामुळेच आज आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागाचा विकास झालेला आहे. पहिलं आम्ही 35,000 तर आमचं दरडोई उत्पन्न होतं, आज आम्ही 2.5 लाखाच्या घरामध्ये गेलेलो आहे. हे नेतृत्वामुळेच शक्य होतं, हे त्यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालेलं आहे. आणि आता ही 5 वर्ष आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, राणेसाहेब खासदार आहेत, निलेशजी आमदार आहेत, केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रणित NDAची आणि महायुतीची सरकार आहे. म्हणून अतिशय पोषक वातावरण आहे. म्हणून कमळ आणि धनुष्यबाणाच्याच निवडणं हे आपल्या विकासाची दालनं उघडण्यासाठी आहे. असंख्य भागामध्ये काही अपक्ष उभे करण्याची मस्ती काही लोकांनी केलेली आहे. शेवटी ते आमच्या समोर उद्या चुकून निवडून आले तर तुमच्यासाठी निधी कुठून आणणार? आता काही गाव विकास पॅनल उभं करतात. गाव विकास पॅनल त्यांना 1-2 वर्षामध्येच कळतं की आम्ही निधी आणू शकत नाही. उद्या कलेक्टरकडे काय काम असेल, ग्रामविकास मंत्रालयाकडे काम असेल, तर कुठून आणणार निधी, कुठून आणणार ताकद, मंत्रालयापर्यंत कसं पोहोचणार? ह्यापेक्षा एक राणे साहेबांच्या विचाराची आणि फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेले हे सगळेचे सगळे महायुतीचे उमेदवार कमळ आणि धनुष्यबाणचे, ह्यांना तुम्ही निवडलं तर तुमच्या भागाच्या विकासाची पूर्ण गॅरंटी ही आम्ही घेऊ शकतो. मुंबईमध्ये आज भाजपचा महापौर पदाचा उमेदवार जो आहे तो अर्ज भरणार आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा देखील उमेदवार असणार आहे रिंगणात. शेवटी एक लक्षात घ्या, आज मुंबईकरांनी आपला महापौर निवडलेला आहे. आपले कुठल्या सत्तेच्या कुठल्या पक्षाच्या माध्यमातून मुंबईचा विकास झाला पाहिजे हे मुंबईकरांनी कौल दिलेला आहे. आम्ही जसं वारंवार बोलत होतो की जय श्रीराम म्हणणाऱ्या महापौराला तुम्ही महापौर बनवण्याची संधी द्या, ते मुंबईकरांनी ऐकलेलं आहे आणि ते आम्हाला क्लिअर मेजॉरिटी महायुतीला दिलेली आहे. पण तोंडावर आपटण्याची सवयच उद्धव ठाकरेला झाली असल्यामुळे, त्यांनी त्याच्यात PhD केल्यामुळे परत एकदा तोंडावर आपटेल, त्याच्यामध्ये नवीन काय? काजू उत्पादक उद्योजकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतलेला आहे. तुम्ही अनेकदा पाठपुरावा केला, त्याला यश मिळतं आता. बघा, लक्षात घ्या, काजूवर आमचं ह्या कोकणाचं अर्थकारण अवलंबून आहे. आंबा, काजू, मासेमारी ह्याच्यावर आमच्या कोकणाचं अर्थकारण मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. आणि म्हणून आम्ही सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांवर पाठपुरावा करत होतो की आम्हाला एक बाजूला काजूला हमीभाव
आणि दुसऱ्या बाजूला काही उद्योगाला चालना देणं. आणि म्हणून आमच्या विनंतीला मान ठेवून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी योग्य तो निर्णय घेतला, त्याचा GR काढला. आता काजूच्या माध्यमातून आमची कोकणाची अर्थव्यवस्था अजून भक्कम करण्यासाठी मार्ग मोकळे झालेले आहेत. थँक्यू. आज 7 फेब्रुवारी सकाळी 7:30 वाजता मतदान सुरू झालं. माझ्या स्वतःच्या मतदान केंद्रावरती पहिलं मत करण्याचं भाग्य मला आज मिळालं. माझ्यासोबत मतदान करण्यासाठी सन्माननीय अशोक सावंत, भाऊ सामंत यांनी सुद्धा मतदान हक्क बजावला. एकंदरीत पाहता मालवण कुडाळ मतदारसंघ असो किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असो, महायुतीला अतिशय चांगलं पोषक आणि उत्साही वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे. 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती 100% यश यावेळी या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवरती महायुतीचा झेंडा फडकून महायुतीला मिळणार असं वातावरण संपूर्ण या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणेसाहेब विद्यमान खासदार तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे, आमदार निलेशजी राणे, आमदार दीपक केसर यांच्या माध्यमातून ही महायुती झालेली होती. आणि ही महायुती झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये अतिशय पोषक महायुतीला वातावरण निर्माण झालं. आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा रिझल्ट या महायुतीच्या बाजूने 1 नंबरचा रिझल्ट लागेल. एक आगळा वेगळा विक्रम या जिल्ह्यामध्ये होईल महाराष्ट्रामध्ये. अशा प्रकारचं सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी काम केलेलं आहे. तर माझी खात्री आहे की 50 जिल्हा परिषदवरती 50 जिल्हा परिषद सीटवरती आमचा झेंडा फडकेल. पण 100 पंचायत समिती सीटवरती आमचाच झेंडा फडकेल. त्यामुळे विरोधक या ठिकाणी राहिलेले नाहीत आणि खऱ्या विकासाच्या बाजूने महायुती गतिमान सरकार म्हणून आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे सरकार चाललेलं आहे आणि विकास होताना लोकांना पाहायला मिळतो आहे. त्यामुळे विकासाच्या बाजूने महायुतीला मतदान मोठ्या संख्येने या जिल्ह्यातील मतदार करतील असा माझा विश्वास. आता मतदान करण्याचा मान आम्हाला प्रथम या ठिकाणी भेटला आणि या महायुतीच्या योजने याच्या मार्फत विकास गंगा ह्या जिल्ह्यामध्ये येईल. ह्या जिल्ह्याचे नेते आदरणीय नारायण राणे साहेबांनी ही महायुती घडून आणली आणि घडून आणल्यानंतर या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे आणि ह्या तालुक्याचे आमदार निलेशजी राणे यांनी याच्यामध्ये अतिशय मेहनत घेऊन ही महायुती सर्वांनी घडवली. आणि महायुतीमध्ये ह्या जिल्ह्याचे 50 जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती 100 हे महायुतीलाच मतदान करून ही युती या संपूर्ण 8 तालुक्यामध्ये संपूर्ण सभापती असू दे, अध्यक्ष असू दे, हे महायुतीचेच बसतील. आणि विकासाची गंगा या ठिकाणी आलेली आहे. सन्माननीय नारायण राणेच्या माध्यमातून 1990 पासून हा जिल्हा स्वतः आल्यापासून विकासाच्या दिशेने धावत आहे. नवीन नवीन योजना या ठिकाणी येत आहेत. केंद्र सरकारच्या योजना या ठिकाणी येत आहेत आणि या जिल्ह्याला एक नवीन चैतन्य निर्माण होईल या महायुतीच्या माध्यमातून आणि सर्व सीट भरघोस मताने निवडून येतील यामध्ये शंका नाही. कणकवलीत तालुक्यामध्ये 11% जवळपास मतदान झालं आहे. सकाळी 10 वाजेपर्यंत 11% मतदान झाले. आपण कणकवली बघतोय की या कलमठमध्ये एकंदरीत जे मतदान सुरू आहे ते शांततेत सुरू आहे. 11% मतदान झाले. का की किती वाजता आला तुम्ही, आता मतदान केलं, किती वेळ लागतो साधारणतः इथे मतदान करायला? 1 मिनिटच लागतो, जास्त वेळ लागत नाही. कशा पद्धतीचं वातावरण आहे ते? शांत आहे. शांत आहे. हो. शांत निश्चित शांत पद्धतीने वातावरण सुरू आहे आणि मतदान शांत सुरू. काका काय सांगाल, तुम्ही वयस्कर आहात, मतदान करायला आलात, हो कसं वातावरण आहे? चांगलं आहे. किती वेळ लागतोय मतदान करायला? 1-2 मिनिटं. 1-2 मिनिटं. काही वेळ लागतोय मतदान करायला आणि शांततेत मतदान सुरू आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेले आहेत, 10 वाजून गेले आहेत. 11% मतदान एकत्रित झालेलं आहे. रांगा आहेत या कलमठ कुंभारवाडी शाळामध्ये मतदान केंद्रावर. एकंदरीत संपूर्ण जे मतदान पाहिलं ते शांततेत सुरू आहे.
आणि पूर्ण जे वातावरण आहे ते एकंदरीत आताच तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. सखी मतदान केंद्र देखील हे जे आहे आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील बघितलं की वरोड्यामध्ये आता मतदान केलेलं आहे, स्वतः येऊन मतदान केलेलं आहे. मतदारांना जास्ती टक्के मतदान होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता गावागावात मतदान केंद्रावर आता जे नागरिक आहेत ते येताना दिसत आहेत. मतदान करण्यासाठी जे आता स्वतःहून बाहेर पडतात. महिला वर्गात देखील सकाळीच लवकर मतदान करून कामाला जाण्याची लगबग आपण पाहिली एकंदरीत. आणि संपूर्ण तालुक्यामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर एक नाटळ मतदारसंघ हा संवेदनशील आहे. बाकीचे मतदारसंघ आहे ते जे आहे ते सध्या सगळ्याकडेच पोलीस बंदोबस्त आहे. पोलीस बंदोबस्तात हे मतदान प्रक्रिया सुरू आहे. पण कुठलाही जो सध्याची परिस्थिती पाहिली कुठलीही सध्या म्हणजे मतदान केंद्रावर हे शांततेत सुरू असताना दिसतं. हे कुठेही अनुचित प्रकार सध्या दिसत नाहीये आणि त्यामुळेच सध्या पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे जे संवेदनशील मतदान आहे तिथे. आणि एकंदरीत जर फोंडाकाठ असेल, हरकुळ बुद्रुक आहे, कासार्डे आहे, कलमड आहे, कळसुली आहे, या सर्वच मतदारसंघामध्ये एकंदर शांततेत सकाळपासून मतदारसंघ 11% मतदान हे 10 वाजेपर्यंत झालेलं आपल्याला एकंदरीत या सध्या कणकवली तालुक्यात दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. आपण आहोत माझगावमध्ये आणि आपल्यासोबत माझगावमधनं महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार विक्रांतजी सावंत आहेत. ते माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं निवडणूक लढत आहेत, या रिंगणात आहेत. विक्रांतजी, खरं तर गेली 15-20 दिवस आम्ही बघतोय पायाला भिंगरी लावून तुम्ही मतदारसंघात फिरताय जाताय. आज खरं तर म्हणजे सत्वपरीक्षा आहे, मतदार बाहेर पडत आहेत मतदानासाठी, निकाल 2 दिवसात लागणार आहे. काय विश्वास व्यक्त करा? आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांकडनं आशीर्वाद मिळाला तोच आमच्यासाठी निकाल होता. आमच्या सर्व टीमनी, दोन्ही शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि जिल्ह्याच्या नेत्यांनी सुद्धा जे काय एफर्ट्स घेतले आहेत ते आम्ही सर्व जनतेसमोर आहेत. आणि मला असं वाटतं की येत्या काळात या मतदान रूपी आशीर्वाद हा आम्हाला जनताने नक्कीच देईल. पण ही तुमची पहिलीच निवडणूक आहे. मागे पण भाषणात तुम्ही म्हटलं, मागे भाईसाहेबांचा फोटो आहे, म्हणजे भाईसाहेबांचे आशीर्वाद आहेत, विकासबाईंचा वारसा आहे. हे दोन्ही वारसे पुढे घेऊन जात असताना आज कसं बघताय? या दोघांचा विचार हा आम्ही नेहमी पुढे घेऊन चाललो आहे. त्याला जोड आम्हाला मिळाली आहे ती भाजप पक्षाची आता आणि सन्माननीय नितेशजी राणेसाहेबांची. आणि या सर्वांच्या प्रेरणेतनं हे सगळं शक्य होतं आहे. आणि जे आम्ही चालत निघालो विविध घरांमध्ये, विविध गावांमध्ये, प्रत्येक गावात आम्ही पोचण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याला जास्तीत जास्तरित्या आम्ही यशस्वी झालो. जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यांच्यासाठी क्षमस्व, पण लवकरात लवकर तिथपर्यंत पोचायचं काम हे आम्ही करणार, हे मी 100% सांगतो. पण बाईसाहेबांची, विकासबाईंची, सन्मान्य नितेशजींची, सन्मान्य पालकमंत्री नितेश साहेबांची जो विचार आहे तो इथे सर्वत्र बिंबवण्याचा प्रयत्न आम्ही हा केला. आणि मला असं वाटतं येत्या काळात आम्ही नक्कीच हा प्रयत्न घेऊन माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट करू शकतो. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोनुर्ली, चराटे, ओटवणे ही गावं आहेतच, पण माझगाव हे तुमचं होमपेज आहे. सर्वाधिक जास्त मतदार जो आहे तो इथे आहे. होमपेजवर काय परिस्थिती राहील? काही परिस्थिती राहील हे मी प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे. पण एवढं 100% तुम्हाला सांगतो की माझगावमध्ये प्रत्येक माणसापर्यंत पोचण्याचं काम आम्ही केलं आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी 10 वर्ष मी स्वतः काम केलेलं आहे. मी तो पक्ष इथे पेरला आहे. त्यामुळे मला माहिती आहे की त्यांची 1,500 मतं ही 100% दगडाला जरी तुम्ही शिंदूर फासलात तरी ती आहेत, हे मलाही माहिती आहे. पण त्याही मतांमध्ये कुठेतरी जास्तीत जास्ती अदृश्य हात हे तिकडचे सुद्धा मला मदत करत होते. कारण मी माणूस म्हणून काय आहे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील माझ्या नेत्यांना तेव्हापासून माहिती होतं. समोरच्याची रिस्पेक्ट करणं काय असतं, समोरच्याला आपलंसं बनवून संघटनात्मक काम काय असतं हे आम्ही आयुष्यभर केलं. त्याची प्रचिती आम्हाला या निवडणुकीत आली जेव्हा आम्हाला चारही बाजूनी सपोर्ट मिळत होता. त्यामुळे एवढं नक्की की मतं त्यांना कमी पडणार असं मी कोणालाच कमी लेखत नाही. पण 100% आम्हाला त्याही मतांमधनं कुठेतरी आशीर्वाद मिळेल. सन्माननीय
उद्धव ठाकरे साहेबांचा आम्ही नेहमी रिस्पेक्ट केला आणि बाळासाहेबांचे विचार हे आम्ही घेऊन पुढे चाललो. तेव्हा आमचं सरसरतं रक्त होतं इथून 10 वर्षापूर्वी. त्यामुळे खूप काम आम्ही त्याही पक्षासाठी केलं आहे. त्यामुळे त्याच्यातही सगळ्यांना माहिती आहे की मी माणूस म्हणून काय आहे. त्यामुळे त्याही पक्षातनं मलाच आशीर्वाद मिळेल याच्यात मला तरी मात्र शंका नाही. भाई आज मतदानाला सुरुवात झालेली आहे. तुमचं होम पेज माझगाव आहे. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढताय. काय विश्वास व्यक्त करता? मला विश्वास आहे जनता एज्युकेशनला प्राधान्य देईल. मला विश्वास आहे जनता आमच्या आत्मविश्वासाने जे आम्ही प्रत्येकाच्या घरात पोचण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यासाठी आम्हाला प्राधान्य देईल. आणि जिथे आम्ही पोचू नाही शकलो आहे त्यांची मी ऑलरेडी क्षमा मागतो आहे आणि लवकरात लवकर आम्ही तिथपर्यंत पोचायचं काम हे 100% करणार हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मला असं वाटतं की माझगावची आमचं जे ग्रामदैवत आहे ते आमच्यासोबत आहे. मला असं वाटतं माझगावचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व बंधू भगिनी आणि सर्व माझे छोटे मित्रसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि ते मातृरूपी आशीर्वाद मतांमधनं आम्हाला नक्की देतील. निश्चितच हे होते विक्रांत सावंत. स्वर्गीय भाईसाहेब सावंत विकासबाईंचा वारसा हा आपल्याला आहे आणि जनतेचे आशीर्वाद आपल्याला लाभले. त्यामुळे विजयाचा विश्वास जो आहे तो विक्रांत सावंत यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सकाळी 9:30 वाजेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास सरासरी 10.5% मतदान झालेलं आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसतोय. साधारण सगळीकडेच आपण बघतोय मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आपण जसं म्हणतो की सिंगल सिस्टम पण येत आहेत. त्याचप्रमाणे आज लग्नाचा मुहूर्त आहे आणि याही काही लोक समोर आलेले तिथं मधून हे आधी मत देऊन आणि मग ते जात आहेत लग्नाचा सोहळा देखील असं चांगलं प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसत आहे. एकंदर उत्साह जाणवत आहे. आज शनिवार आहे, ते पण भेट दिलेली आहे. आपण चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या इथे होईल असा विश्वास आहे. जिल्ह्यात एकंदरीत किती सखी मतदान केंद्र आहे? जिल्ह्यात आपण 8 तालुके आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये केलेलं आहे. काय विशेष नियोजन? काही महिलांनी प्रतिक्रिया दिली की खूप चांगलं नियोजन, कारण घाई गडबड असते, महिलांना कामाला जायचं असतं नियोजन, त्याबद्दल काही प्रतिक्रिया दिली? मतदान केंद्र ही संकल्पना आहे की मतदान केंद्र हे पूर्णपणे महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांभाळावं पद्धतीची पुढाली आहे. आपण मतदान प्रक्रिया जी असते ती किचकट असते. त्यांचं मतदान केंद्र, मतदानाचं जे यंत्र आहे त्याचा काही तांत्रिक बाबी असतात. त्यामुळे महिला अधिकारी कर्मचारी कधी कधी थांबवतात. मग 2 दिवस काम करावं लागतं. त्यामुळे एक आपण म्हणतो की महिला शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या बाबतीत हे असतं की साशंकता असते की आम्हाला हे जमेल नाही. परंतु त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे यावं, या मतदानाच्या प्रक्रियेत त्यांनी देखील तितक्याच ऍक्टिव्ह सहभागी व्हावा आणि त्यांच्याकडे एक आत्मविश्वास वाढवा म्हणून ही आयोगाने कन्सेप्ट आपल्याला दिलेली आहे. तशी मतदान केंद्र करणे आणि तिथे केंद्राध्यक्ष असतील, पोलिंग ऑफिसर असेल, तिथले शिपाई, तिथले सुरक्षा व्यवस्था सर्व महिला सांभाळतात आणि एक चांगला अनुभव आपल्याला दिसत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये पण आपण केलं होतं आणि एक महिला अधिकारी कर्मचारी उत्साहाने करताना दिसतात. म्हणजे असं बघतो की आपण लगेच त्याला उत्साहाचा देखील स्वरूप आलेलं आहे. एक चांगला मेसेज लोकांमध्ये जातो की एक समोरच महिला अख्खं मतदान केंद्र महिला सांभाळतात. हे बघताना एक चांगला आपल्या लक्षात एक प्रगत पाऊल लोकांना बघायला मिळतं. तो देखील आपल्याला संवेदनशील मतदान केंद्र काही आहेत का, त्याबद्दल काय नियोजन? माझ्या निवडणूक आयोगाच्या तरी देखील आपण सर्व केंद्रांवर प्रकार करून त्याबद्दल एकंदरीत मतदानाची टक्केवारी बघतोय तर आता सकाळीच रांग आहेत पण कमी होण्याची शक्यता एकंदरीत दिसत आहे, त्याबद्दल काय सांग? याबद्दल आता मी आताच काही सांगू शकत नाही. लोकांच्या सोयीनुसार वेळ आहे. मतदारांना आव्हान असेल आज मतदान करावं, आपल्या सोयीने मतदान करावा आणि हक्क बजावावा. चांगल्या प्रकारची टक्केवारी संधी देता दरवेळेस पालिकांमध्ये चांगलं तशाच पद्धतीने चांगली टक्केवारी त्यांनी लावायची. एकीकडे आंगणेवाडी यात्रा आली, दुसरीकडे मतदान प्रक्रिया,
दोन्ही बाजूने प्रशासनाची धावपळ सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल? नक्कीच थोडंसं प्रशासनावरती अतिरिक्त ताण आहे. परंतु तरी देखील आपण नियोजित आहेत. आपण मतदानासाठी देखील आपल्याला बाहेरून आपणही आपली सगळी यंत्रणा डिप्लॉय केली. त्याचप्रमाणे आम्ही सोबतच आहे अंगणवाडी देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे देखील आपली डिप्लॉय केलेला आहे. त्यासाठी आपण त्या अधिकाऱ्यांनी काम केलं. अधिकाऱ्यांच्या आपण पावसाला बाकी केली खूप लागतं भाविक येतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखावी त्यासाठी आपण अधिकाऱ्यांचे त्या दोन अधिकाऱ्यांनी एकंदरीत आता काय नियोजन असेल आपलं पुढे या मतदान केंद्र आणि कुठे कुठे भेट देणार? शक्यतो जास्तीत जास्त मतदान केंद्र भेट देण्याचा प्रयत्न माझ्या बरोबरच आपले इथे सर्व अधिकारी आहेत. माझे इतर सर्व अधिकारी आढावा घेतात. त्याचप्रमाणे निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्ही कोकण सचिवालयावर जास्तीत जास्त मतदान होईल असे त्यांनी सांगितलं आहे. आणि एकंदरीत संपूर्ण जर आढावा घेतला तर मतदान जास्तीत जास्त होईल. आपण जास्तीत जास्त मतदान केंद्रावर भेट देणार असं देखील त्यांनी सांगितलं आहे. मला तर असं वाटतं म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद आहे मला. जरी त्यांच्यानी पैशाचा वापर केला असला तरी माणुसकीच्या नात्याने मला सर्वजण मत घालून जिंकून देतील अशी मला 100% गॅरंटी आहे. माझे कार्यकर्ते पण माझ्यासोबत, माझ्या महिला पण माझ्यासोबत चांगल्या प्रकारे माझ्याबरोबर राहायला सहकार्य चांगलं आहे सगळ्यांचं, गावातल्या लोकांचं, माझ्या घरातील सगळ्या ज्येष्ठांचं म्हणा, आपल्या म्हणजे माझ्या मुलाचं, मुलीचं, जावयाचं, सगळ्यांचं मला चांगल्या प्रकारचं प्रतिसाद आहे. ठरवतीलच असं वाटतं मला. आता 100% मी निवडून घेणार. धनशक्ती नाकारतीलच लोक, जरी घेतले असतील तरी लोकांचा प्रतिसाद म्हणजे जनशक्ती जिंकेलच. माझे मतदार सगळे म्हणजे सुशिक्षितच आहे सगळे. म्हणजे ते बघतील ना काय म्हणजे कोणाला घालावेचं, कोणाला नाही घालायचं, म्हणजे कोण व्यक्ती आहे पुढे जाण्याच्या लायकीचे आहे ते पण बघतील आणि विचार करून घालतीलच ना मत.
महायुतीचा महायुतीचा. हे बघा, निवडणूक ही नेहमी मेरिटवरती लढवली जावी ह्या मताचा मी आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीची टीका टिप्पणी कधीच केली नाही. विकास आणि तळवडे जिल्हा परिषदेमध्ये येणारी 4 गावं भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय गरज आहे, कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं इथे उभी राहू शकतात, या संदर्भातच आम्ही बोललो. आणि आमच्या दृष्टिकोनातून, मतदाराच्या दृष्टिकोनातून ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला विकासाचं विजन तुम्ही घेऊन जात आहे. साधारणपणे विजय जो आहे तो किती फरकाचा मिळू शकतो ते अंदाज? बघा, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कार्यकर्त्यांची एवढी सगळी संघटनात्मक मेहनत आहे, त्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश इथे महायुती संपादित करेल. कुठच्या जिनून समस्या या मतदारसंघातल्या तुम्ही हिरलेल्या? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गावं आहेत ही आता गावं राहिली नाहीत. ही शहरीकरणाकडे ह्या गावांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे बाजारपेठेचं सुदृढीकरण असेल, इकडचं जे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल. आता चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 मोठी स्टेशनं, त्याचं बाहेरून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अपग्रेड केलं. आता इथून पुढे इथे सावंतवाडीचं टर्मिनस असेल, तिथे जास्तीत जास्त थांबे मिळणं असेल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा वाढवणं असेल, इकडच्या पाण्याच्या सुविधा ज्या असतील. आपण एक बघितलं तर मळगाव, निरवडे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये आता बऱ्यापैकी प्लॉटिंग आणि बाहेरचे संपूर्णपणे लोक जे आहेत ते इथे राहत आहेत, त्यांचं नंबर 1 चॉईस इथे आहे. त्याच्यासाठी अपग्रेडेशन झालं पाहिजे. पाणी आणि सर्व बेसिक ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी आम्ही आग्रही असू. उत्सवपूर्ण मतदानाला सुरुवात होते, गर्दी पाहायला मिळते, चुरस पाहायला होते. काय इम्पॅक्ट असेल, कारण युवक पण आता मैदानात उतरलेले आहेत? नाही, नक्की युवकांचा सर्वात मोठा सक्रिय असा सहभाग इथे दिसतो. आणि हा सक्रिय असा सहभाग हा द्योतक आहे की एक चांगलं लोकशाहीचं चित्र आज इथे संपूर्णपणे उभं राहत आहे. गोवा राज्याने आज सावंतवाडी, सिंधुदुर्ग म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे रोजगारासाठी गोव्यात जातात त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. सिंधुदुर्ग गोवा हे एक वेगळं भावनिक नातं आहे. आणि त्यानिमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी जे तिकडच्या म्हणजे आमच्या तरुणांसाठी जी सुट्टी जाहीर केली त्याबद्दल आम्ही सर्व सिंधुदुर्गाचे नागरिक त्यांचे मनापासून आभारी आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतंही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे व्हिजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवड्यामध्ये तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरता आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लीलया ती पार केली आणि त्याचं श्रेय बरंचसं श्रेय हे तुमचं आहे असं जनमानसात चर्चा आहे. तोच करिश्मा इथे दिसणार काय? या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी
आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल, याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी, हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या प्रमाणात डोकंवर काढतायत, विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदार, काय परिणाम असतील याचे? काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे सर्वच कार्यकर्ते, सर्वच महाराष्ट्रातली जनता अतिशय हळहळली होती. पण लोकशाही ही अस्तित्वात राहिली पाहिजे, लोकशाहीचा गाडा हा चालला पाहिजे. कारण दादांनी अविरत मेहनत ही लोकशाहीसाठी केली, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी केली.
महायुतीचा महायुतीचा. हे बघा, निवडणूक ही नेहमी मेरिटवरती लढवली जावी ह्या मताचा मी आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीची टीका टिप्पणी कधीच केली नाही. विकास आणि तळवडे जिल्हा परिषदेमध्ये येणारी 4 गावं भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय गरज आहे, कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं इथे उभी राहू शकतात, या संदर्भातच आम्ही बोललो. आणि आमच्या दृष्टिकोनातून, मतदाराच्या दृष्टिकोनातून ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला विकासाचं विजन तुम्ही घेऊन जात आहे. साधारणपणे विजय जो आहे तो किती फरकाचा मिळू शकतो हे अंदाज? बघा, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कार्यकर्त्यांची एवढी सगळी संघटनात्मक मेहनत आहे. त्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश इथे महायुती संपादित करेल. कुठच्या जिनून समस्या या मतदारसंघातल्या तुम्ही घेरलेल्या आहेत? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गावं आहेत ही आता गावं राहिली नाहीत. ही शहरीकरणाकडे ह्या गावांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे बाजारपेठेचं सुदृढीकरण असेल, इकडचं जे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल. आता चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 मोठी स्टेशनं, त्याचं बाहेरून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अपग्रेड केलं. आता इथून पुढे इथे सावंतवाडीचं टर्मिनस असेल, तिथे जास्तीत जास्त थांबे मिळणं असेल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा वाढवणं असेल, इकडच्या पाण्याच्या सुविधा ज्या असतील. आपण एक बघितलं तर मळगाव, निरवडे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये आता बऱ्यापैकी प्लॉटिंग आणि बाहेरचे संपूर्णपणे लोक जे आहेत ते इथे राहत आहेत. त्यांचं नंबर 1 चॉईस इथे आहे. त्याच्यासाठी अपग्रेडेशन झालं पाहिजे. पाणी आणि सर्व बेसिक ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी आम्ही आग्रही असू. उत्सवपूर्ण मतदानाला सुरुवात होते. गर्दी पाहायला मिळते, चुरस पाहायला होते. काय इम्पॅक्ट असेल, कारण युवक पण आता मैदानात उतरलेले आहेत? नाही, नक्की युवकांचा सर्वात मोठा सक्रिय असा सहभाग इथे दिसतो. आणि हा सक्रिय असा सहभाग हा द्योतक आहे की एक चांगलं लोकशाहीचं चित्र आज इथे संपूर्णपणे उभं राहत आहे. गोवा राज्याने आज सावंतवाडी, सिंधुदुर्ग म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे रोजगारासाठी गोव्यात जातात त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. सिंधुदुर्ग गोवा हे एक वेगळं भावनिक नातं आहे. आणि त्यानिमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी जे तिकडच्या म्हणजे आमच्या तरुणांसाठी जी सुट्टी जाहीर केली त्याबद्दल आम्ही सर्व सिंधुदुर्गाचे नागरिक त्यांचे मनापासून आभारी आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे व्हिजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरता आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लीलया पार केली आणि त्याचं श्रेय, बरंचसं श्रेय हे तुमचं आहे असं जनमानसात चर्चा आहे. तोच करिश्मा इथे दिसणार काय? त्या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी
आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल, याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी, हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या प्रमाणात डोकंवर काढतायत, विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदार, काय परिणाम असतील याचे? काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे सर्वच कार्यकर्ते, सर्वच महाराष्ट्रातली जनता अतिशय हळहळली होती. पण लोकशाही ही अस्तित्वात राहिली पाहिजे, लोकशाहीचा गाडा हा चालला पाहिजे. कारण दादांनी अविरत मेहनत ही लोकशाहीसाठी केली, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी केली. त्याच्यामुळे जे आपलं कर्तव्य आहे हे पार पाडण्यासाठी आम्ही प्रचार थंडावला, प्रचार आम्ही नाही केला, प्रचारात आम्ही भाग घेऊ शकलो नाही, कारण आमच्यामधून अजूनही आम्ही कोणी दुःख ते पचवू शकलेलं नाही. परंतु मी एकच सांगेन की ही आजची जी निवडणूक आहे, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, या संपूर्ण महाराष्ट्राच्या ह्या ग्रामीण भागाच्या निवडणुका आहेत. या कुठल्या पक्षाच्या निवडणुका नाही आहेत. या सर्वसामान्य ग्रामीण भागाच्या जनतेचे, ग्रामपंचायतीचे, गावातील वाडी वस्त्यांच्या विकासाच्या निवडणुका आहेत. सर्व मतदार यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जे आपण उमेदवार निवडून देतो त्यांचं चारित्र्य, त्यांची सामाजिक बांधिलकी आणि समाजसेवा करण्याची त्यांची क्षमता याचा विचार करून आपल्या गावाचा कोण विकास करू शकतो, गावाच्या सर्वसामान्य ग्रामस्थांना कोण न्याय देऊ शकतो. कारण अजूनही आपल्या ग्रामीण भागामध्ये असं साक्षरता, अजूनही शिक्षणाचा अभाव आहे. त्याच्यामुळे त्या भागामधल्या जो आपण प्रतिनिधी निवडून देणार आहोत हा त्या भागातील सामाजिक कार्य करण्यासाठी सक्षम असला पाहिजे. अशाच उमेदवारांना आपण सर्वांनी मतदान करा, एवढं मी आवाहन करतो सर्वांना. आणि आपण आपली लोकशाही अबाधित ठेवूया, हीच आदरणीय अजितदादांना आपली श्रद्धांजली असेल. आता वैभववाडी तालुक्याच्या निवडणुकीच्या प्रचारात आपण कुठे यावेळी दिसलात नाही. मी आताच एकंदरीत वैभववाडीचं वातावरण काय असेल, काय वाटतंय? मी आताच सांगितलं की दादांचं दुःख अजूनही आम्ही पचवू शकलेलो नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनीच एक निर्णय केला होता की जोपर्यंत दादांची दशक्रिया विधी जे काही होत नाही तोपर्यंत आपण कोणी निवडणूक प्रचारात भाग घ्यायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. पण लोकशाही मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया चालू आहे आणि ती होणार. वैभववाडी तालुका असू दे, सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, ज्या ज्या भागामधील आज सर्व नागरिक आहेत ते आपला मतदानाचा आज हक्क बजावणार आहेत. ते नक्कीच आपल्या पंचक्रोशीचा जो प्रतिनिधी देतील तो त्यांच्या समाजकारणाचा, त्यांच्या चारित्र्याचा विचार करूनच देतील, एवढी मला नक्कीच खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि त्या निवडणुकींचं आज मतदान होत आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडली आणि महायुतीला जो प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्त दिसला आणि मतदान पण तसं महायुतीच्या बाजूने होईल असं दिसतंय. लोकांनी आशीर्वाद दिले तर एक चांगली जिल्हा परिषद आम्ही चालू, जी मागची 27 वर्ष राणेसाहेबांनी निष्कलंक जिल्हा परिषद चालवली, पारदर्शक चालवली,
तर पुढची 5 वर्ष ही एक चांगली व्यवस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्ह्याला आम्ही देऊ, ही खात्री आम्ही प्रचाराच्या वेळेला लोकांना दिली. लोक आशीर्वाद देतील असं वाटतंय, दिसतंय. निकाल कसा असेल एकंदरीत चित्र? बघा, मी नेहमी सांगतो, मी लोकांना गृहीत धरत नाही की आम्हाला एवढ्या सीट मिळतील, पण मॅक्सिमम सीट मिळतील. कारण का आता तसा विरोधक तुम्हालाही कुठे दिसला नसेल. विरोधकांनी तसे शस्त्रच टाकलेले आहेत, कुठेही ते मैदानात दिसले नाहीत. ठीक आहे, अधूनमधून ते टीका करत होते पर्सनल लेवलवरच्या, पण कुठे काही लोकांना फायदा होईल अशा कुठल्या टिप्पण्या त्यांनी केलेल्या नाही. पण लोकांनाही लक्षात आलेलं आहे, टीका करणाऱ्याला ते कधी सत्तेमध्ये बसवणार नाहीत आणि आम्हाला सेवा करायची संधी देतील. बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली होती, बंडखोरींना लोक थारा देतील का? बघा, बिनविरोध पण अनेक ठिकाणी झाले, आपण ते बघावं. नुसतं बंडखोरी बघून तुम्ही 25 जागा ज्या बिनविरोध झाल्या त्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल. आणि मी सुरुवातीला पण सांगितलं होतं, काही एलिमेंट असे आहेत ज्यांना सगळं चांगलं होताना जेव्हा दिसायला लागतं तेव्हा ते ॲक्टिवेट होतात. प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, आमच्याही पक्षामध्ये असतील, प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, म्हणून त्यांच्यावर जास्त काय आम्ही लक्ष देत नाही. ती न्यूसन्स व्हॅल्यू आहे, उपद्रव मूल्य आहे. कुठेतरी आपण आहोत हाच फक्त दाखवण्याचा त्यांचा प्रयोग असतो. त्याच्या पलीकडे बंडखोरांना तसं स्थान कुठे मिळणार नाही. लोकांना लक्षात आलं आहे, जर महायुतीच्या बाजूनी राहिलं, सगळी सत्ता केंद्र यांच्याकडे आहे, तर विकास हेच करू शकतात, डेव्हलपमेंट हेच करू शकतात. म्हणून तसा निकाल एकतर्फी राहील. आज महायुतीने मुंबईमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाचा उमेदवार दिलेला आहे. रितू तावडे या महापौर होतील, तर दुसरीकडे संजय घाडिये तुमचे उपमहापौर असतील. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मला असं वाटतं रितू तावडे ह्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्याच आहेत आणि लग्ना अगोदर त्या चेंबूरच्या होत्या. म्हणजे दोन्हीकडून कोकणाचं आणि चेंबूरचं नातं आहे. आमची एक बहीण तिकडे महापौर म्हणून बसली आहे, त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि मी त्यांचं जी काय काम करायची पद्धत इतक्या वर्षात बघितली, ते त्या पदाला न्याय देतील. 25% 11 मतदान झालेलं आहे, काय सांगाल त्यात? हो, आता वाढेल ते. तुमच्या काय सूचना असतील तर सांगा वाढण्यासाठी. वाढेल, 100% वाढेल. म्हणून काय सूचना असेल तर आमच्या ज्ञानात भर पडू दे. आम्ही आमच्या सगळीकडे आता फेरी चालू आहे आणि लवकरात लवकर दुपारच्या सत्रानंतर मतदान वाढेल अशी शक्यता आहे. थँक्यू. मुंबईवरून आले मतदानासाठी आणि सगळ्यांनी पण आवर्जून मतदान करायला हवं. 5 वाजेपर्यंत मतदान आहे, तो पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि जो हक्काचा माणूस आहे त्यालाच वोट करा. आनंद भरपूर आहे, कारण हक्काच्या माणसाला वोट केल्यानंतर आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत ते लवकर मिळतील, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. मुंबईतले लोक पण चाकरमानी इकडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वोटिंगसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा पण प्रतिसाद बऱ्यापैकी आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल. आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजयी उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील
तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही, पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे. आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे. नाही पैसे घेऊन लोक 100% करणार आहेत. कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणार आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे, त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाला चिन्हालाच करतील. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. आपण आहोत माझगावमध्ये आणि आपल्यासोबत माझगावमधनं महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार विक्रांतजी सावंत आहेत. ते माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं निवडणूक लढत आहेत, या रिंगणात आहेत. विक्रांतजी, खरं तर गेली 15-20 दिवस आम्ही बघतोय पायाला भिंगरी लावून तुम्ही मतदारसंघात फिरताय जाताय. आज खरं तर म्हणजे सत्वपरीक्षा आहे, मतदार बाहेर पडत आहेत मतदानासाठी, निकाल 2 दिवसात लागणार आहे. काय विश्वास व्यक्त करा? आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांकडनं आशीर्वाद मिळाला तोच आमच्यासाठी निकाल होता. आमच्या सर्व टीमनी, दोन्ही शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि जिल्ह्याच्या नेत्यांनी सुद्धा जे काय एफर्ट्स घेतले आहेत ते आम्ही सर्व जनतेसमोर आहेत. आणि मला असं वाटतं की येत्या काळात या मतदान रूपी आशीर्वाद हा आम्हाला जनताने नक्कीच देईल. पण ही तुमची पहिलीच निवडणूक आहे. मागे पण भाषणात तुम्ही म्हटलं, मागे भाईसाहेबांचा फोटो आहे, म्हणजे भाईसाहेबांचे आशीर्वाद आहेत, विकासबाईंचा वारसा आहे. हे दोन्ही वारसे पुढे घेऊन जात असताना आज कसं बघताय? या दोघांचा विचार हा आम्ही नेहमी पुढे घेऊन चाललो आहे. त्याला जोड आम्हाला मिळाली आहे ती भाजप पक्षाची आता आणि सन्माननीय नेते राणेसाहेबांची. आणि या सर्वांच्या प्रेरणेतनं हे सगळं शक्य होतं आहे. आणि जे आम्ही चालत निघालो विविध घरांमध्ये, विविध गावांमध्ये, प्रत्येक गावात आम्ही पोचण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याला जास्तीत जास्तरित्या आम्ही यशस्वी झालो. जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यांच्यासाठी क्षमस्व, पण लवकरात लवकर तिथपर्यंत पोचायचं काम हे आम्ही करणार, हे मी 100% सांगतो. पण बाईसाहेबांची, विकासबाईंची, सन्मान्य नितेशजींची, सन्मान्य पालकमंत्री नितेश साहेबांची जो विचार आहे तो इथे सर्वत्र बिंबवण्याचा प्रयत्न आम्ही हा केला. आणि मला असं वाटतं येत्या काळात आम्ही नक्कीच हा प्रयत्न घेऊन माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट करू शकतो. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोनुर्ली, चराटे, ओटवणे ही गावं आहेतच, पण माझगाव हे तुमचं होमपेज आहे. सर्वाधिक जास्त मतदार जो आहे तो इथे आहे. होमपेजवर काय परिस्थिती राहील? काही परिस्थिती राहील हे मी प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे. पण एवढं 100% तुम्हाला सांगतो की माझगावमध्ये प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलं आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी 10 वर्ष मी स्वतः काम केलेलं आहे. मी तो पक्ष इथे पेरला आहे. त्यामुळे मला माहिती आहे की त्यांची 1,500 मतं ही 100% दगडाला जरी तुम्ही शिंदूर फासलात तरी ती आहेत, हे मलाही माहिती आहे. पण त्याही मतांमध्ये कुठेतरी जास्तीत जास्ती अदृश्य हात हे तिकडचे सुद्धा मला मदत करत होते. कारण मी माणूस म्हणून काय आहे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील माझ्या नेत्यांना तेव्हापासून माहिती होतं. समोरच्याची रिस्पेक्ट करणं काय असतं, समोरच्याला आपलंसं बनवून संघटनात्मक काम काय असतं, हे आम्ही आयुष्यभर केलं. त्याची प्रचिती आम्हाला या निवडणुकीत आली जेव्हा आम्हाला चारी बाजूनी सपोर्ट मिळत होता. त्यामुळे एवढं नक्की की मतं त्यांना कमी पडणार असं मी कोणालाच कमी लेखत नाही. पण 100% आम्हाला त्याही मतांमधनं कुठेतरी आशीर्वाद मिळेल. सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्ही नेहमी रिस्पेक्ट केला आणि बाळासाहेबांचे विचार हे आम्ही घेऊन पुढे चाललो. तेव्हा आमचं सरसरतं रक्त होतं इथून 10 वर्षापूर्वी. त्यामुळे खूप काम आम्ही त्याही पक्षासाठी केलं आहे. त्यामुळे त्याच्यातही सगळ्यांना माहिती आहे की मी माणूस म्हणून काय आहे. त्यामुळे त्याही पक्षातनं मलाच आशीर्वाद मिळेल याच्यावर मला तरी मात्र शंका नाही. पराक्रमभाई, आज
मतदानाला सुरुवात झालेली आहे. तुमचं होम पेज माझगाव आहे. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढताय. काय विश्वास व्यक्त करता? मला विश्वास आहे जनता एज्युकेशनला प्राधान्य देईल. मला विश्वास आहे जनता आमच्या आत्मविश्वासाने जे आम्ही प्रत्येकाच्या घरात पोचण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यासाठी आम्हाला प्राधान्य देईल. आणि जिथे आम्ही पोचू नाही शकलो आहे त्यांची मी ऑलरेडी क्षमा मागतो आहे आणि लवकरात लवकर आम्ही तिथपर्यंत पोचायचं काम हे 100% करणार हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मला असं वाटतं की माझगावची आमचं जे ग्रामदैवत आहे ते आमच्यासोबत आहे. मला असं वाटतं माझगावचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व बंधू भगिनी आणि सर्व माझे छोटे मित्रसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि ते मातृरूपी आशीर्वाद मतांमधनं आम्हाला नक्की देतील. निश्चितच हे होते विक्रांत सावंत. स्वर्गीय भाईसाहेब सावंत विकासबाईंचा वारसा हा आपल्याला आहे आणि जनतेचे आशीर्वाद आपल्याला लाभले, त्यामुळे विजयाचा विश्वास जो आहे तो विक्रांत सावंत यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सकाळी 9 वाजेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास सरासरी 10.5% मतदान झालेलं आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसतोय. साधारण सगळीकडेच आपण बघतोय मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आपण जसं बोलतो की सिग्नल पण येत आहेत. त्याचप्रमाणे आज लग्नाचा मुहूर्त आहे आणि असेही काही लोक समोर आलेले तिथं मधून हे आधी मत देऊन आणि मग ते जात आहेत. लग्नाचा सोहळा देखील असं चांगलं प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसत आहे. एकंदर उत्साह जाणवत आहे. आज शनिवार आहे, ते पण भेट दिलेली आहे. आपण चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या इथे होईल असा विश्वास आहे. जिल्ह्यात एकंदरीत किती सखी मतदान केंद्र आहे? जिल्ह्यात आपण 8 तालुके आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये केलेलं आहे. काय विशेष नियोजन? काही महिलांनी प्रतिक्रिया दिली की खूप चांगलं नियोजन, कारण घाई गडबड असते, महिलांना कामाला जायचं असतं नियोजन, त्याबद्दल काही प्रतिक्रिया दिली? मतदान केंद्र ही संकल्पना आहे की मतदान केंद्र हे पूर्णपणे महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांभाळावं पद्धतीची पुढे आलेली आहे. की आपण मतदान प्रक्रिया जी असते ती किचकट असते. त्यांचं मतदान केंद्र, मतदानाचं जे यंत्र आहे त्याच्या काही तांत्रिक बाबी असतात, त्यामुळे महिला अधिकारी कर्मचारी कधी कधी थांबवतात. 2 दिवस काम करावं लागतं मतदान केंद्रावर. त्यामुळे एक आपण म्हणतो की महिला शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या बाबतीत हे असतं की साशंकता असते की आम्हाला हे जमेल नाही, परंतु त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे यावं. त्या मतदानाच्या प्रक्रियेत त्यांनी देखील तितक्याच ऍक्टिव्हली सहभागी व्हावा आणि त्यांच्याकडे एक आत्मविश्वास वाढवा म्हणून हे आयोगाने ही कन्सेप्ट आपल्याला दिलेली आहे. तशी मतदान केंद्र करणे आणि तिथे केंद्राध्यक्ष असतील, पोलिंग ऑफिसर असेल, तिथले शिपाई, तिथले सुरक्षा व्यवस्था सर्व महिलाच सांभाळतात आणि एक चांगला अनुभव आपल्याला दिसत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये पण आपण केलं होतं आणि एक महिला अधिकारी कर्मचारी प्रोत्साहन करताना दिसतात. म्हणजे बघतो की आपण लगेच त्याला उत्सवाचा देखील स्वरूप आलेलं आहे. एक चांगला मेसेज लोकांमध्ये जातो की एक समोरच महिला अख्खं मतदान केंद्र महिला सांभाळतात. हे बघताना एक चांगला आपल्या लक्ष येतं, एक प्रगत पाऊल लोकांना बघायला मिळतं. तो देखील आपल्याला संवेदनशील मतदान केंद्र काही आहेत का, त्याबद्दल काय नियोजन? माझ्या निवडणूक आयोगाच्या तरी देखील आपण सर्व केंद्रांसाठी प्रकार करून त्याबद्दल सर्वजण एकंदरीत मतदानाची टक्केवारी बघतोय तर आता सकाळीच रांग आहेत, पण कमी होण्याची शक्यता एकंदरीत दिसत आहे, त्याबद्दल काय सांग? याबद्दल आता मी आता काही सांगू शकत नाही. लोकांच्या सोयीनुसार वेळ आहे. मतदारांना आव्हान असेल आज आपण म्हटलं आधी मतदान करावं, आपल्या सोयीने मतदान करावं आणि त्यांचा हक्क बजावावा. चांगल्या प्रकारची टक्केवारी संधी देता दरवेळेस पालकांमध्ये चांगलं तशाच पद्धतीने चांगली टक्केवारी त्यांनी यावेळी द्यायचं. एकीकडे अंगणवाडी यात्रा आणि दुसरीकडे मतदान प्रक्रिया, दोन्ही बाजूने प्रशासनाची धावपळ सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल? नक्कीच थोडंसं प्रशासनावरती अतिरिक्त ताण, परंतु तरी देखील आपण नियोजन आहे. आपण मतदानासाठी देखील आपल्याला बाहेरून आपणही आपली सगळी यंत्रणा डिप्लॉय केली, त्याचप्रमाणे आम्ही शिकवतच आहे. अंगणवाडी आम्ही नियोजन केलेलं आहे.
तिथे देखील आपली केलेला आहे. त्यासाठी आपण त्या अधिकाऱ्यांनी काम केलं. अधिकाऱ्यांच्या आपण पावसाला मागणी केली. खूप लागतं भाविक येतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखावी त्यासाठी आपण अधिकाऱ्यांची मागणी त्या दोन अधिकाऱ्यांनी एकंदरीत आता काय नियोजन असेल आपलं पुढे या मतदान केंद्र आणि कुठे कुठे भेट देणार? शक्यतो जास्तीत जास्त मतदान केंद्र भेट देण्याचा प्रयत्न माझ्या बरोबरच आपले इथे सर्व अधिकारी आहेत. माझे इतर अधिकारी आढावा घेतात. त्याचप्रमाणे निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्ही कोकण सचिवालयावर जास्तीत जास्त मतदान होईल असे त्यांनी सांगितलं आहे. आणि एकंदरीत संपूर्ण जर आढावा घेतला तर मतदान जास्तीत जास्त होईल. आपण जास्तीत जास्त मतदान केंद्रावर भेट देणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मला तर असं वाटतं म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद आहे मला. जरी त्यांच्यानी पैशाचा वापर केला असला तरी माणुसकीच्या नात्याने मला सर्वजण मत घालून जिंकून देतील अशी मला 100% गॅरंटी आहे. माझे कार्यकर्ते पण माझ्यासोबत, माझ्या महिला पण माझ्यासोबत चांगल्या प्रकारे माझ्याबरोबर राहायला सहकार्य चांगलं आहे सगळ्यांचं, गावातल्या लोकांचं, माझ्या घरातील सगळ्या ज्येष्ठांचं म्हणा, आपल्या म्हणजे माझ्या मुलाचं, मुलीचं, जावयाचं सगळ्यांचं मला चांगल्या प्रकारचं प्रतिसाद आहे. बरोबर असं वाटतं मला. आता 100% मी निवडून येणार. जनशक्ती नाकारतीलच लोक, जरी घेतले असतील तरी लोकांचा प्रतिसाद म्हणजे जनशक्ती जिंकेलच. माझे मतदार सगळे म्हणजे सुशिक्षितच आहे सगळे. म्हणजे ते बघतील ना काय म्हणजे कोणाला घालावेचं कोणाला नाही घालायचं, म्हणजे कोण व्यक्ती आहे पुढे जाण्याच्या लायकीचे आहे ते पण बघतील आणि विचार करून घालतीलच ना मत.
जय असो महायुतीचा, जय असो महायुतीचा, जय असो. हे बघा, निवडणूक ही नेहमी मेरिटवरती लढवली जावी ह्या मताचा मी आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीची टीका-टिप्पणी कधीच केली नाही. विकास आणि तळवडे जिल्हा परिषदेमध्ये येणारी 4 गावं भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय गरज आहे, कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं इथे उभी राहू शकतात, या संदर्भातच आम्ही बोललो. आणि आमच्या दृष्टिकोनातून, मतदाराच्या दृष्टिकोनातून ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला विकासाचं विजन तुम्ही घेऊन जात आहे. साधारणपणे विजय जो आहे तो किती फरकाचा मिळू शकतो ते अंदाज? बघा, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कार्यकर्त्यांची एवढी सगळी संघटनात्मक मेहनत आहे, त्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश इथे महायुती संपादित करेल. कुठच्या जिनून समस्या या मतदारसंघातल्या तुम्ही घेरलेल्या आहेत? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गावं आहेत ही आता गावं राहिली नाहीत, ही शहरीकरणाकडे ह्या गावांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे बाजारपेठेचं सुदृढीकरण असेल, इकडचं जे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल. आता चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 मोठी स्टेशनं, त्याचं बाहेरून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अपग्रेड केलं. आता इथून पुढे इथे सावंतवाडीचं टर्मिनस असेल, तिथे जास्तीत जास्त थांबे मिळणं असेल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा वाढवणं असेल, इकडच्या पाण्याच्या सुविधा ज्या असतील. आपण एक बघितलं तर मळगाव, निरवडे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये आता बऱ्यापैकी प्लॉटिंग आणि बाहेरचे संपूर्णपणे लोक जे आहेत ते इथे राहत आहेत, त्यांचं नंबर 1 चॉईस इथे आहे. त्याच्यासाठी अपग्रेडेशन झालं पाहिजे. पाणी आणि सर्व बेसिक ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी आम्ही आग्रही असू. उत्सवपूर्ण मतदानाला सुरुवात होते, गर्दी पाहायला मिळते, चुरस पाहायला होते. काय इम्पॅक्ट असेल, कारण युवक पण आता मैदानात उतरलेले आहेत? नाही, नक्की युवकांचा सर्वात मोठा सक्रिय असा सहभाग इथे दिसतो. आणि हा सक्रिय असा सहभाग हा द्योतक आहे की एक चांगलं लोकशाहीचं चित्र आज इथे संपूर्णपणे उभं राहत आहे. गोवा राज्याने आज सावंतवाडी, सिंधुदुर्ग म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे रोजगारासाठी गोव्यात जातात त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. सिंधुदुर्ग गोवा हे एक वेगळं भावनिक नातं आहे आणि त्यानिमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी जे तिकडच्या म्हणजे आमच्या तरुणांसाठी जी सुट्टी जाहीर केली त्याबद्दल आम्ही सर्व सिंधुदुर्गाचे नागरिक त्यांचे मनापासून आभारी आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे व्हिजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवड्यामध्ये तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरता आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लिलया ती पार केली आणि त्याचं श्रेय बरंचसं श्रेय हे तुमचं आहे असं जनमानसात चर्चा आहे. तोच करिश्मा इथे दिसणार काय? या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी
आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल, याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी, हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या प्रमाणात डोकंवर काढतायत, विशेषतः सावंतवाड विधानसभा मतदार, काय परिणाम असतील याचे? काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे सर्वच कार्यकर्ते, सर्वच महाराष्ट्रातली जनता अतिशय हळहळली होती. पण लोकशाही ही अस्तित्वात राहिली पाहिजे, लोकशाहीचा गाडा हा चालला पाहिजे. कारण दादांनी अविरत मेहनत ही लोकशाहीसाठी केली, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी केली. त्याच्यामुळे जे आपलं कर्तव्य आहे हे पार पाडण्यासाठी आम्ही प्रचार थंडावला, प्रचार आम्ही नाही केला, प्रचारात आम्ही भाग घेऊ शकलो नाही, कारण आमच्यामधून अजूनही आम्ही कोणी दुःख ते पचवू शकलेलं नाही. परंतु मी एकच सांगेन की ही आजची जी निवडणूक आहे, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या संपूर्ण महाराष्ट्राच्या ह्या ग्रामीण भागाच्या निवडणुका आहेत. या कुठल्या पक्षाच्या निवडणुका नाही आहेत. या सर्वसामान्य ग्रामीण भागाच्या जनतेचे, ग्रामपंचायतीचे, गावातील वाडी वस्त्यांच्या विकासाच्या निवडणुका आहेत. सर्व मतदार यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जे आपण उमेदवार निवडून देतो त्यांचं चारित्र्य, त्यांची सामाजिक बांधिलकी आणि समाजसेवा करण्याची त्यांची क्षमता याचा विचार करून आपल्या गावाचा कोण विकास करू शकतो, गावाच्या सर्वसामान्य ग्रामस्थांना कोण न्याय देऊ शकतो. कारण अजूनही आपल्या ग्रामीण भागामध्ये असं साक्षरता, अजूनही शिक्षणाचा अभाव आहे. त्याच्यामुळे त्या भागामधल्या जो आपण प्रतिनिधी निवडून देणार आहोत हा त्या भागातील सामाजिक कार्य करण्यासाठी सक्षम असला पाहिजे. अशाच उमेदवारांना आपण सर्वांनी मतदान करा, एवढं मी आवाहन करतो सर्वांना. आणि आपण आपली लोकशाही अबाधित ठेवूया, हीच आदरणीय अजितदादांना आपली श्रद्धांजली असेल. आता वैभववाडी तालुक्याच्या निवडणुकीच्या प्रचारात आपण कुठे यावेळी दिसलात नाही. मी आता सांगितलं, एकंदरीत वैभववाडीचं वातावरण काय असेल, काय वाटतंय? मी आताच सांगितलं की दादांचं दुःख अजूनही आम्ही पचवू शकलेलो नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनीच एक निर्णय केला होता की जोपर्यंत दादांची दशक्रिया विधी जे काही होत नाही तोपर्यंत आपण कोणी निवडणूक प्रचारात भाग घ्यायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. पण लोकशाही मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया चालू आहे आणि ती होणार. वैभववाडी तालुका असू दे, सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, ज्या ज्या भागामधील आज सर्व नागरिक आहेत ते आपला मतदानाचा आज हक्क बजावणार आहेत. ते नक्कीच आपल्या पंचक्रोशीचा जो प्रतिनिधी देतील तो त्यांच्या समाजकारणाचा, त्यांच्या चारित्र्याचा विचार करूनच देतील, एवढी मला नक्कीच खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि त्या निवडणुकींचं आज मतदान होत आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडली आणि महायुतीला जो प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्त दिसला आणि मतदान पण तसं महायुतीच्या बाजूने होईल असं दिसतं आहे. लोकांनी आशीर्वाद दिले तर एक चांगली जिल्हा परिषद आम्ही चालू, जी मागची 27 वर्ष राणेसाहेबांनी निष्कलंक जिल्हा परिषद चालवली, पारदर्शक चालवली,
तर पुढची 5 वर्ष ही एक चांगली व्यवस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्ह्याला आम्ही देऊ, ही खात्री आम्ही प्रचाराच्या वेळेला लोकांना दिली. लोक आशीर्वाद देतील असं वाटतंय, दिसतंय. निकाल कसा असेल एकंदरीत चित्र? बघा, मी नेहमी सांगतो, मी लोकांना गृहीत धरत नाही की आम्हाला एवढ्या सीट मिळतील, पण मॅक्सिमम सीट मिळतील. कारण का आता तसा विरोधक तुम्हालाही कुठे दिसला नसेल. विरोधकांनी तसे शस्त्रच टाकलेले आहेत, कुठेही ते मैदानात दिसले नाहीत. ठीक आहे, अधूनमधून ते टीका करत होते पर्सनल लेवलवरच्या, पण कुठे काही लोकांना फायदा होईल अशा कुठल्या टिप्पण्या त्यांनी केलेल्या नाही. पण लोकांनाही लक्षात आलेलं आहे, टीका करणाऱ्याला ते कधी सत्तेमध्ये बसवणार नाहीत आणि आम्हाला सेवा करायची संधी देतील. बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली होती, बंडखोरींना लोक थारा देतील का? बघा, बिनविरोध पण अनेक ठिकाणी झाले, आपण ते बघावं. नुसतं बंडखोरी बघून तुम्ही 25 जागा ज्या बिनविरोध झाल्या त्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल. आणि मी सुरुवातीला पण सांगितलं होतं, काही एलिमेंट असे आहेत ज्यांना सगळं चांगलं होताना जेव्हा दिसायला लागतं तेव्हा ते ॲक्टिवेट होतात. प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, आमच्याही पक्षामध्ये असतील, प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, म्हणून त्यांच्यावर जास्त काय आम्ही लक्ष देत नाही. ती न्यूसेन्स व्हॅल्यू आहे, उपद्रव मूल्य आहे. कुठेतरी आपण आहोत हाच फक्त दाखवण्याचा त्यांचा प्रयोग असतो. त्याच्या पलीकडे बंडखोरांना तसं स्थान कुठे मिळणार नाही. लोकांना लक्षात आलं आहे, जर महायुतीच्या बाजूनी राहिलं, सगळी सत्ता केंद्र यांच्याकडे आहे, तर विकास हेच करू शकतात, डेव्हलपमेंट हेच करू शकतात. म्हणून तसा निकाल एकतर्फी राहील. आज महायुतीने मुंबईमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाचा उमेदवार दिलेला आहे. ऋतू तावडे या महापौर होतील, तर दुसरीकडे संजय घाडिये तुमचे उपमहापौर असतील. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मला असं वाटतं ऋतू तावडे ह्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्याच आहेत आणि लग्ना अगोदर त्या चेंबूरच्या होत्या. म्हणजे दोन्हीकडून कोकणाचं आणि चेंबूरचं नातं आहे. आमची एक बहीण तिकडे महापौर म्हणून बसली आहे, त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि मी त्यांचं जी काय काम करायची पद्धत इतक्या वर्षात बघितली, ते त्या पदाला न्याय देतील. 25% 11 पर्यंत मतदान झालेलं आहे, काय सांगाल त्यात? हो, आता वाढेल ते. तुमच्या काय सूचना असतील तर सांगा वाढण्यासाठी. वाढेल, 100% वाढेल. म्हणून काय सूचना असेल तर आमच्या ज्ञानात भर पडू दे. आम्ही आमच्या सगळीकडे आता फेरी चालू आहे आणि लवकरात लवकर दुपारच्या सत्रानंतर हे मतदान वाढेल अशी शक्यता आहे. थँक्यू. मुंबईवरनं आले मतदानासाठी आणि सगळ्यांनी पण आवर्जून मतदान करायला हवं. 5 वाजेपर्यंत मतदान आहे, तो पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि जो हक्काचा माणूस आहे त्यालाच वोट करा. आनंद भरपूर आहे, कारण हक्काच्या माणसाला वोट केल्यानंतर आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत ते लवकर मिळतील, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. मुंबईतल्या लोकांनी मुंबईतले लोक पण चाकरमानी इकडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वोटिंगसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा पण प्रतिसाद बऱ्यापैकी आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल. आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजय उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील
तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही, पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे. आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे. नाही पैसे घेऊन लोक 100% करणार आहेत. कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणार आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे, त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाला चिन्हालाच करतील. कणकवलीमध्ये दुपारपर्यंत 27% मतदान झालेलं आहे. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी एकंदरीत 118 मतदान केंद्र आहे. त्यांच्यावर 27% एकंदरीत मतदान झालेलं आहे. मतदान टक्केवारी जी वाढते आहे असं एकंदरीत दिसत आहे. पण दुपारनंतर किती मतदार हे आहे ते मतदानाला बाहेर पडते. त्यानंतर उन्हाचा कडाका असतो, त्यामुळे काही मतदार आहेत ते दुपारच्या कडाक्यानंतर संध्याकाळी बाहेर पडते. 5:30पर्यंत मतदानाचं टायमिंग आहे. पण आपण सकाळच्या सत्रात बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी मतदान वरवडे येथील मतदान केंद्रावर मतदान केलं आहे. त्यानंतर कुडा मालवणचे आमदार निलेश राणे यांनी देखील वरवडे येथे आपलं मतदानाचा हक्क बजावला आहे. टक्केवारी वाढतील हे सांगितले. महायुतीला पाठबळ मिळेल, महायुतीचा विजय होईल, जास्तीत जास्त सीट या महायुतीच्या विजय होतील असं देखील एकंदरीत सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठे जरी या कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता मतदानाची टक्केवारी म्हणजे दुपारपर्यंत 27% पर्यंत झालेली आहे. अजून जी आता हे काही जे आहे मतदार बाहेर पडत आहेत, मतदान करत आहेत. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, या देखील आता संध्याकाळी कामं आटपून देखील मतदानाला बाहेर पडतील एकंदरीत. आणि त्यानंतर मग मतदान आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण यावेळी नेमकं मतदान किती होतं हे देखील महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वर्षानंतर 7 ते 8 वर्षानंतर ही निवडणूक आहे. त्यामुळे जिल्हा परिषद किती टक्के मतदान होतं हे देखील पाहावं लागणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या पूर्ण जी 50 जे सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि 100 जे पंचायत समिती सदस्य आहेत, या निवडणुकीमध्ये नेमकं मतदान किती होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण सध्या दुपारपर्यंत कणकवलीमध्ये 27% मतदान झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश उचडे, कोकण सध्या, कणकवली. नमस्कार. कुडा जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी 153 बूथवरती कुडा तालुक्यामध्ये मतदान चालू आहे. आणि मतदानाची परिस्थिती पाहता अत्यंत शांत गतीने, संत गतीने मतदान कुडामध्ये चालू दिसते. मतदार हे निवडणुकीसाठी मतदान केंद्राकडे येताना खूप कमी पाहायला मिळत आहे. सकाळपासून केवळ 25% मतदानाची आकडेवारी 11-11:30 वाजेपर्यंत मिळालेली आहे. आता उमेदवारांकडे एकच लक्ष असले पाहिजे, ते म्हणजे मतदारांना जास्तीत जास्त मतदान केंद्रांकडे वळवणे. आणि हीच आता एक कसोटी आणि त्यांची एक परीक्षा असणार आहे असं चित्र पाहायला मिळतंय. कोकण सातसाठी निलेश ओरसकर, कुडा. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळीकडे आघाडीचे महायुतीचे उमेदवार उत्साहात मतदान करतायत. सर्व कार्यकर्ते उत्साहात काम करतायत. त्यामुळे वेंगुर्ला तालुक्यातील 15 उमेदवार बहुमताने विजय होतील अशी खात्री आहे. नमस्कार, मी समीरा नाईक. आज 7 तारीख निवडणुकीच्या संदर्भात जे आता आम्ही आमच्या आडीदी मतदारसंघाचे फिरतोय, बघितलं तर सगळीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आमचे मागचे 2 टर्म जे होते ते आम्ही चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे सगळ्या लोकांचा आणि आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे महायुतीची उमेदवार म्हणून जरी अपक्ष जरी फॉर्म भरला तरी महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. त्यामुळे सगळ्याच राणेसाहेबांचं असू दे किंवा आमचे चव्हाण साहेब, नितेश साहेब, दोघी साहेब, सगळ्यांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट आहे.
हॅलो, माझं नाव कविता ओगले. यावर्षी मी पहिल्यांदाच मतदान करते. ॲज अ भारताची सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून मी मतदान केलं आहे. तसंच तुम्ही सगळ्यांनी पण करा. देशाच्या भविष्याबद्दल कुठलाही निर्णय घेणे सरकारबाबतीत हे आपलं कर्तव्य आहे. सो तुम्ही मतदान करा. आणि माझा पहिलाच अनुभव असल्यामुळे खूप एक्सायटेड वाटलेलं मला. बट ठीक आहे, म्हणजे आता ह्यापुढेही मी मतदान करेन. आणि एक आनंद होतो की मी भारताची एक जागरूक नागरिक बनली, त्याचाच हा पुरावा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी देखील मतदान करेन. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. आपण आहोत माझगावमध्ये आणि आपल्यासोबत माझगावमधनं महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार विक्रांतजी सावंत आहेत. ते माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं निवडणूक लढत आहेत, या रिंगणात आहेत. विक्रांतजी, खरं तर गेली 15-20 दिवस आम्ही बघतोय पायाला भिंगरी लावून तुम्ही मतदारसंघात फिरताय जाताय. आज खरं तर म्हणजे सत्वपरीक्षा आहे, मतदार बाहेर पडत आहेत मतदानासाठी. निकाल 2 दिवसात लागणार आहे. काय विश्वास व्यक्त करा? आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांकडनं आशीर्वाद मिळाला तोच आमच्यासाठी निकाल होता. आमच्या सर्व टीमनी, दोन्ही शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि जिल्ह्याच्या नेत्यांनी सुद्धा जे काय एफर्ट्स घेतले आहेत ते आम्ही सर्व जनतेसमोर आहेत. आणि मला असं वाटतं की येत्या काळात या मतदान रूपी आशीर्वाद हा आम्हाला जनताने नक्कीच देईल. पण ही तुमची पहिलीच निवडणूक आहे. मागे पण भाषणात तुम्ही म्हटलं, मागे भाईसाहेबांचा फोटो आहे, म्हणजे भाईसाहेबांचे आशीर्वाद आहेत, विकासबाईंचा वारसा आहे. हे दोन्ही वारसे पुढे घेऊन जात असताना आज कसं बघताय? या दोघांचा विचार हा आम्ही नेहमी पुढे घेऊन चाललो आहे. त्याला जोड आम्हाला मिळाली आहे ती भाजप पक्षाची आता आणि सन्माननीय नेते श्री राणेसाहेबांची. आणि या सर्वांच्या प्रेरणेतनं हे सगळं शक्य होतं आहे. आणि जे आम्ही चालत निघालो विविध घरांमध्ये, विविध गावांमध्ये, प्रत्येक गावात आम्ही पोचण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याला जास्तीत जास्तरित्या आम्ही यशस्वी झालो. जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यांच्यासाठी क्षमस्व, पण लवकरात लवकर तिथपर्यंत पोचायचं काम हे आम्ही करणार, हे मी 100% सांगतो. पण भाईसाहेबांची, विकासभाईंची, सन्मान्य नितेशजींची, सन्मान्य पालकमंत्री नितेश साहेबांची जो विचार आहे तो इथे सर्वत्र बिंबवण्याचा प्रयत्न आम्ही हा केला. आणि मला असं वाटतं येत्या काळात आम्ही नक्कीच हा प्रयत्न घेऊन माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट करू शकतो. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोनुर्ली, चराटे, ओटवणे ही गावं आहेतच, पण माझगाव हे तुमचं होमपेज आहे. सर्वाधिक जास्त मतदार जो आहे तो इथे आहे. होमपेजवर काय परिस्थिती राहील? काही परिस्थिती राहील हे मी प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे. पण एवढं 100% तुम्हाला सांगतो की माझगावमध्ये प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलं आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी 10 वर्ष मी स्वतः काम केलेलं आहे. मी तो पक्ष इथे पेरला आहे. त्यामुळे मला माहिती आहे की त्यांची 1,500 मतं ही 100% दगडाला जरी तुम्ही शिंदूर फासलात तरी ती आहेत, हे मलाही माहिती आहे. पण त्याही मतांमध्ये कुठेतरी जास्तीत जास्ती अदृश्य हात हे तिकडचे सुद्धा मला मदत करत होते. कारण मी माणूस म्हणून काय आहे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील माझ्या नेत्यांना तेव्हापासून माहिती होतं. समोरच्याची रिस्पेक्ट करणं काय असतं, समोरच्याला आपलंसं बनवून संघटनात्मक काम काय असतं हे आम्ही आयुष्यभर केलं. त्याची प्रचिती आम्हाला या निवडणुकीत आली जेव्हा आम्हाला चारही बाजूनी सपोर्ट मिळत होता. त्यामुळे एवढं नक्की की मतं त्यांना कमी पडणार असं मी कोणालाच कमी लेखत नाही. पण 100% आम्हाला त्याही मतांमधनं कुठेतरी आशीर्वाद मिळेल. सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्ही नेहमी रिस्पेक्ट केला आणि बाळासाहेबांचे विचार हे आम्ही घेऊन पुढे चाललो. तेव्हा आमचं सरसरतं रक्त होतं इथून 10 वर्षापूर्वी. त्यामुळे खूप काम आम्ही त्याही पक्षासाठी केलं आहे. त्यामुळे त्याच्यातही सगळ्यांना माहिती आहे की मी माणूस म्हणून काय आहे. त्यामुळे त्याही पक्षातनं मलाच आशीर्वाद मिळेल याच्यावर मला तरी मात्र शंका नाही. विक्रमभाई, आज मतदानाला सुरुवात झालेली आहे. तुमचं होमपेज माझगाव आहे. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढताय. काय विश्वास व्यक्त करता? मला विश्वास आहे जनता एज्युकेशनला प्राधान्य देईल.
मला विश्वास आहे जनता आमच्या आत्मविश्वासाने जे आम्ही प्रत्येकाच्या घरात पोचण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यासाठी आम्हाला प्राधान्य देईल. आणि जिथे आम्ही पोचू नाही शकलो आहे त्यांची मी ऑलरेडी क्षमा मागतो आहे आणि लवकरात लवकर आम्ही तिथपर्यंत पोचायचं काम हे 100% करणार हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मला असं वाटतं की माझगावची आमचं जे ग्रामदैवत आहे ते आमच्यासोबत आहे. मला असं वाटतं माझगावचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व बंधू भगिनी आणि सर्व माझे छोटे मित्रसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि ते मातृरूपी आशीर्वाद मतांमधनं आम्हाला नक्की देतील. निश्चितच हे होते विक्रांत सावंत. स्वर्गीय भाईसाहेब सावंत विकासबाईंचा वारसा हा आपल्याला आहे आणि जनतेचे आशीर्वाद आपल्याला लाभले, त्यामुळे विजयाचा विश्वास जो आहे तो विक्रांत सावंत यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. दिलेला आहे. सकाळी 9:30 वाजेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास सरासरी 10.5% मतदान झालेलं आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसतोय. साधारण सगळीकडेच आपण बघतोय मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आपण जसं म्हणतो की सिग्नल सिस्टम पण येत आहेत. त्याचप्रमाणे आज लग्नाचा मुहूर्त आहे आणि असेही काही लोक समोर आलेले तिथं मधून हे आधी मत देऊन आणि मग ते जात आहे लग्नाचा सोहळा देखील असं चांगलं प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसत आहे. एकंदर उत्साह जाणवत आहे. आज शनिवार आहे, ते पण भेट दिलेली आहे. आपण चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या इथे होईल असा विश्वास आहे. जिल्ह्यात एकंदरीत किती सखी मतदान केंद्र आहे जिल्ह्यात आपण 8 तालुके आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये केलेलं आहे? काय विशेष नियोजन? काही महिलांनी प्रतिक्रिया दिली की खूप चांगलं नियोजन, कारण घाई गडबड असते, महिलांना कामाला जायचं असतं नियोजन, त्याबद्दल काही प्रतिक्रिया दिली? मतदान केंद्र ही संकल्पना आहे की मतदान केंद्र हे पूर्णपणे महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांभाळावं पद्धतीची पुढे आलेली आहे. की आपण मतदान प्रक्रिया जी असते ती किचकट असते. त्यांचं मतदान केंद्र, मतदानाचं जे यंत्र आहे त्याचा काही तांत्रिक बाबी असतात, त्यामुळे महिला अधिकारी कर्मचारी कधी कधी थांबवतात. मग 2 दिवस काम करावं लागतं मतदान केंद्रावर. त्यामुळे एक आपण म्हणतो की महिला शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या बाबतीत हे असतं की साशंकता असते की आम्हाला हे जमेल नाही, परंतु त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे यावं या मतदानाच्या प्रक्रियेत त्यांनी देखील तितक्याच ऍक्टिव्ह सहभागी व्हावा आणि त्यांच्याकडे एक आत्मविश्वास वाढावा म्हणून हे आयोगाने कन्सेप्ट आपल्याला दिलेली आहे. तशी मतदान केंद्र करणे आणि तिथे केंद्राध्यक्ष असतील, पोलिंग ऑफिसर असेल, तिथले शिपाई, तिथले सुरक्षा व्यवस्था सर्व महिलाच सांभाळतात आणि एक चांगला अनुभव आपल्याला दिसत आहे. नगरपालिकेच्या ठिकाणमध्ये पण आपण केलं होतं आणि एक महिला अधिकारी कर्मचारी उत्साहाने करताना दिसतात. म्हणजे असं बघतो की आपण लगेच त्याला उत्साहाचा देखील स्वरूप आलेलं आहे. एक चांगला मेसेज लोकांमध्ये जातो की एक समोरच महिला अख्खं मतदान केंद्र महिला सांभाळतात. हे बघताना एक चांगला आपल्या लक्षात येतं, प्रगत पाऊल लोकांना बघायला मिळतं, तो देखील आपल्याला. संवेदनशील मतदान केंद्र काही आहेत का, त्याबद्दल काय नियोजन? माझ्या निवडणूक आयोगाच्या तरी देखील आपण सर्व केंद्रांवर अनुचित प्रकार करून त्याबद्दल सर्वजण सावध. एकंदरीत मतदानाची टक्केवारी बघतोय तर आता सकाळीच रांग आहेत, पण कमी होण्याची शक्यता एकंदरीत दिसत आहे, त्याबद्दल काय सांग? याबद्दल आता मी आताच काही सांगू शकत नाही. लोकांच्या सोयीनुसार वेळ आहे. मतदारांना आव्हान असेल आज जसं आपण म्हणलं बाकी मतदान करावं, आपल्या सोयीने मतदान करावा आणि हक्क बजावावा. चांगल्या प्रकारची टक्केवारी संधी देता दरवेळेस पालकांमध्ये चांगलं तशाच पद्धतीने चांगली टक्केवारी त्यांनी यावेळी द्यायचं. एकीकडे अंगणवाडी यात्रा आणि दुसरीकडे मतदान प्रक्रिया, दोन्ही बाजूने प्रशासनाची धावपळ सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल? नक्कीच थोडंसं प्रशासनावरती अतिरिक्त ताण, परंतु तरी देखील आपण नियोजन आहे. आपण मतदानासाठी देखील आपल्याला बाहेरून आपणही आपली सगळी यंत्रणा डिप्लॉय केली, त्याचप्रमाणे आम्ही सोबतच आहे अंगणवाडी देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे देखील आपली डिप्लॉय केलेला आहे. त्यासाठी आपण त्या अधिकाऱ्यांनी काम केलं, अधिकाऱ्यांच्या आपण भाविक येतात
त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखावी त्यासाठी आपण अधिकाऱ्यांचे मागणी त्या दोन अधिकाऱ्यांनी एकंदरीत आता काय नियोजन असेल आपलं पुढे या मतदान केंद्र आणि कुठे कुठे भेट देणार? शक्यतो जास्तीत जास्त मतदान केंद्र भेट देण्याचा माझा प्रयत्न आहे. माझ्या बरोबरच आपले इथे सर्व अधिकारी आहेत. माझे इतर अधिकारी आढावा घेतात त्याचप्रमाणे निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्ही कोकण सचिवालयावर जास्तीत जास्त मतदान होईल असे त्यांनी सांगितलं आहे आणि एकंदरीत संपूर्ण जर आढावा घेतला तर मतदान जास्तीत जास्त होईल. आपण जास्तीत जास्त मतदान केंद्रावर भेट देणार असं देखील त्यांनी सांगितलं आहे. मला तर असं वाटतं म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद आहे मला. जरी त्यांच्यानी पैशाचा वापर केला असला तरी माणुसकीच्या नात्याने मला सर्वजण मत घालून जिंकून देतील अशी मला 100% गॅरंटी आहे. माझे कार्यकर्ते पण माझ्यासोबत, माझ्या महिला भगिनी माझ्यासोबत चांगल्या प्रकारे माझ्या बरोबर राहायला सहकार्य चांगलं आहे सगळ्यांचं, गावातल्या लोकांचं, माझ्या घरातील सगळ्या ज्येष्ठांचं म्हणा, आपल्या म्हणजे माझ्या मुलाचं, मुलीचं, जावयाचं सगळ्यांचं मला चांगल्या प्रकारचं प्रतिसाद आहे. परवतीलच असं वाटतं मला. आता 100% मी तेवढं घेणार. धनशक्ती नाकारतीलच लोक, जरी घेतले असतील तरी लोकांचा प्रतिसाद म्हणजे जनशक्ती जिंकेलच. माझे मतदार सगळे म्हणजे सुशिक्षितच आहे सगळे. ते बघतील ना काय म्हणजे कोणाला घालावेचं कोणाला नाही घालायचं, म्हणजे कोण व्यक्ती आहे पुढे जाण्याच्या लायकीचे आहे ते पण बघतील आणि विचार करून घालतीलच ना मग. जय असो महायुतीचा, जय असो महायुतीचा, जय असो. हे बघा, निवडणूक ही नेहमी मेरिटवरती लढवली जावी ह्या मताचा मी आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीची टीकाटिप्पणी कधीच केली नाही. विकास आणि तळवडे जिल्हा परिषदेमध्ये येणारी 4 गावं भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय गरज आहे, कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं इथे उभी राहू शकतात या संदर्भातच आम्ही बोललो आणि आमच्या दृष्टिकोनातून, मतदाराच्या दृष्टिकोनातून ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला विकासाचं विजन तुम्ही घेऊन जात आहे. साधारणपणे विजय जो आहे तो किती फरकाचा मिळू शकतो ते अंदाज? बघा, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कार्यकर्त्यांची एवढी सगळी संघटनात्मक मेहनत आहे, त्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश इथे महायुती संपादित करेल. कुठच्या जिनून समस्या या मतदारसंघातल्या तुम्ही हेरलेल्या आहेत? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गावं आहेत ही आता गावं राहिली नाहीत. ही शहरीकरणाकडे ह्या गावांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे बाजारपेठेचं सुदृढीकरण असेल, इकडचं जे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल. आता चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 मोठी स्टेशनं त्याचं बाहेरून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अपग्रेड केलं. आता इथून पुढे इथे सावंतवाडीचं टर्मिनस असेल, तिथे जास्तीत जास्त थांबे मिळणं असेल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा वाढवणं असेल, इकडच्या पाण्याच्या सुविधा ज्या असतील. आपण एक बघितलं तर मळगाव, निरवडे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये आता बऱ्यापैकी प्लॉटिंग आणि बाहेरचे संपूर्णपणे लोक जे आहेत ते इथे राहत आहेत, त्यांचं नंबर 1 चॉईस इथे आहे. त्याच्यासाठी अपग्रेडेशन झालं पाहिजे. पाणी आणि सर्व बेसिक ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी आम्ही आग्रही असू. उत्सवपूर्ण मतदानाला सुरुवात होते, गर्दी पाहायला मिळते, चुरस पाहायला होते. काय इम्पॅक्ट असेल, कारण युवक पण आता मैदानात उतरलेले आहेत? नाही, नक्की युवकांचा सर्वात मोठा सक्रिय असा सहभाग इथे दिसतो आणि हा सक्रिय असा सहभाग हा द्योतक आहे की एक चांगलं लोकशाहीचं चित्र आज इथे संपूर्णपणे उभं राहत आहे. गोवा राज्याने आज सावंतवाडी, सिंधुदुर्ग म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे रोजगारासाठी गोव्यात जातात त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. सिंधुदुर्ग गोवा हे एक वेगळं भावनिक नातं आहे आणि त्यानिमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी जे तिकडच्या म्हणजे आमच्या तरुणांसाठी जी सुट्टी जाहीर केली त्याबद्दल आम्ही सर्व सिंधुदुर्गचे नागरिक त्यांचे मनापासून आभारी आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत.
उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे व्हिजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरता आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लीलया पार केली आणि त्याचं श्रेय बरंचसं श्रेय हे तुमचं आहे असं जनमानसात चर्चा आहे. तोच करिश्मा इथे दिसणार काय? या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या प्रमाणात डोकंवर काढतायत, विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदार. काय परिणाम असतील याचे? काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे. महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे सर्वच कार्यकर्ते, सर्वच महाराष्ट्रातली जनता अतिशय हळहळली होती. पण लोकशाही ही अस्तित्वात राहिली पाहिजे. लोकशाहीचा गाडा हा चालला पाहिजे. कारण दादांनी अविरत मेहनत ही लोकशाहीसाठी केली, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी केली. त्याच्यामुळे जे आपलं कर्तव्य आहे हे पार पाडण्यासाठी आम्ही प्रचार थंडावला, प्रचार आम्ही नाही केला, प्रचारात आम्ही भाग घेऊ शकलो नाही, कारण आमच्यामधून अजूनही आम्ही कोणी दुःख ते पचवू शकलेलं नाही. परंतु मी एकच सांगेन की ही आजची जी निवडणूक आहे, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, या संपूर्ण महाराष्ट्राच्या ह्या ग्रामीण भागाच्या निवडणुका आहेत. या कुठल्या पक्षाच्या निवडणुका नाही आहेत. या सर्वसामान्य ग्रामीण भागाच्या जनतेचे, ग्रामपंचायतीचे, गावातील वाडी वस्त्यांच्या विकासाच्या निवडणुका आहेत. सर्व मतदार यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जे आपण उमेदवार निवडून देतो त्यांचं चारित्र्य, त्यांची सामाजिक बांधिलकी आणि समाजसेवा करण्याची त्यांची क्षमता याचा विचार करून आपल्या गावाचा कोण विकास करू शकतो, गावाच्या सर्वसामान्य ग्रामस्थांना कोण न्याय देऊ शकतो. कारण अजूनही आपल्या ग्रामीण भागामध्ये असं साक्षरता, अजूनही शिक्षणाचा अभाव आहे. त्याच्यामुळे त्या भागामधल्या जो आपण प्रतिनिधी निवडून देणार आहोत हा त्या भागातील सामाजिक कार्य करण्यासाठी सक्षम असला पाहिजे. अशाच उमेदवारांना आपण सर्वांनी मतदान करा एवढं मी आवाहन करतो सर्वांना. आणि आपण आपली लोकशाही अबाधित ठेवूया हीच आज
आदरणीय अजितदादांना आपली श्रद्धांजली असेल. आता वैभववाडी तालुक्याच्या निवडणुकीच्या प्रचारात आपण कुठे यावेळी दिसलात नाही. मी आताच सांगितलं, एकंदरीत वैभववाडीचं वातावरण काय असेल, काय वाटतंय? मी आताच सांगितलं की दादांचं दुःख अजूनही आम्ही पचवू शकलेलो नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनीच एक निर्णय केला होता की जोपर्यंत दादांची दशक्रिया विधी जे काही होत नाही तोपर्यंत आपण कोणी निवडणूक प्रचारात भाग घ्यायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. पण लोकशाही मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया चालू आहे आणि ती होणार. वैभववाडी तालुका असू दे, सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, ज्या ज्या भागामधील आज सर्व नागरिक आहेत ते आपला आपला मतदानाचा आज हक्क बजावणार आहेत. ते नक्कीच आपल्या पंचक्रोशीचा जो प्रतिनिधी देतील तो त्यांच्या समाजकारणाचा, त्यांच्या चारित्र्याचा विचार करूनच देतील, एवढी मला नक्कीच खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि त्या निवडणुकींचं आज मतदान होत आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडली आणि महायुतीला जो प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्त दिसला आणि मतदान पण तसं महायुतीच्या बाजूने होईल असं दिसतंय. लोकांनी आशीर्वाद दिले तर एक चांगली जिल्हा परिषद आम्ही चालू, जी मागची 27 वर्ष राणेसाहेबांनी निष्कलंक जिल्हा परिषद चालवली, पारदर्शक चालवली, तर पुढची 5 वर्ष ही एक चांगली व्यवस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्ह्याला आम्ही देऊ, ही खात्री आम्ही प्रचाराच्या वेळेला लोकांना दिली. लोक आशीर्वाद देतील असं वाटतंय, दिसतंय. निकाल कसा असेल एकंदरीत चित्र? बघा, मी नेहमी सांगतो, मी लोकांना गृहीत धरत नाही की आम्हाला एवढ्या सीट मिळतील, पण मॅक्सिमम सीट मिळतील. कारण का आता तसा विरोधक तुम्हालाही कुठे दिसला नसेल. विरोधकांनी तसे शस्त्रच टाकलेले आहेत, कुठेही ते मैदानात दिसले नाहीत. ठीक आहे, अधूनमधून ते टीका करत होते पर्सनल लेवलवरच्या, पण कुठे काही लोकांना फायदा होईल अशा कुठल्या टिप्पण्या त्यांनी केलेल्या नाही. पण लोकांनाही लक्षात आलेलं आहे टीका करणाऱ्याला ते कधी सत्तेमध्ये बसवणार नाहीत आणि आम्हाला सेवा करायची संधी देतील. बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली होती, बंडखोरींना लोक थारा देतील का? बघा, बिनविरोध पण अनेक ठिकाणी झाले, आपण ते बघावं. नुसतं बंडखोरी बघून तुम्ही 25 जागा ज्या बिनविरोध झाल्या त्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल. आणि मी सुरुवातीला पण सांगितलं होतं, काही एलिमेंट असे आहेत ज्यांना सगळं चांगलं होताना जेव्हा दिसायला लागतं तेव्हा ते ॲक्टिवेट होतात. प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, आमच्याही पक्षामध्ये असतील, प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, म्हणून त्यांच्यावर जास्त काय आम्ही लक्ष देत नाही. ती न्यूसन्स व्हॅल्यू आहे, उपद्रव मूल्य आहे. कुठेतरी आपण आहोत हाच फक्त दाखवण्याचा त्यांचा प्रयोग असतो. त्याच्या पलीकडे बंडखोरांना तसं स्थान कुठे मिळणार नाही. लोकांना लक्षात आलं आहे, जर महायुतीच्या बाजूनी राहिलं, सगळी सत्ता केंद्र यांच्याकडे आहे, तर विकास हेच करू शकतात, डेव्हलपमेंट हेच करू शकतात. म्हणून तसा निकाल एकतर्फी राहील. आज महायुतीने मुंबईमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाचा उमेदवार दिलेला आहे. ऋतू तावडे या महापौर होतील, तर दुसरीकडे संजय घाडिये तुमचे उपमहापौर असतील. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मला असं वाटतं ऋतू तावडे ह्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्याच आहेत आणि लग्ना अगोदर त्या चेंबूरच्या होत्या. म्हणजे दोन्हीकडून कोकणाचं आणि चेंबूरचं नातं आहे. आमची एक बहीण तिकडे महापौर म्हणून बसली आहे, त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि मी त्यांचं जी काय काम करायची पद्धत इतक्या वर्षात बघितली, ते त्या पदाला न्याय देतील. 25% 11 वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे, काय सांगाल त्यात?
हो, आता वाढेल ते. तुमच्या काय सूचना असतील तर सांगा वाढण्यासाठी. वाढेल, 100% वाढेल. म्हणून काय सूचना असेल तर आमच्या ज्ञानात भर पडू दे. आम्ही आमच्या सगळीकडे आता फेरी चालू आहे आणि लवकरात लवकर दुपारच्या सत्रानंतर हे मतदान वाढेल अशी शक्यता आहे. थँक्यू. मुंबईवरनं आले मतदानासाठी आणि सगळ्यांनी पण आवर्जून मतदान करायला हवं. 5 वाजेपर्यंत मतदान आहे, तो पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि जो हक्काचा माणूस आहे त्यालाच वोट करा. आनंद भरपूर आहे, कारण हक्काच्या माणसाला वोट केल्यानंतर आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत ते लवकर मिळतील, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. मुंबईतल्या लोकांनी मुंबईतले लोक पण चाकरमानी इकडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वोटिंगसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा पण प्रतिसाद बऱ्यापैकी आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल. आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजय उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही, पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे. आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे. नाही पैसे घेऊन लोक 100% करणार आहेत, कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणार आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे, त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाला चिन्हालाच करतील. कणकवलीमध्ये दुपारपर्यंत 27% मतदान झालेलं आहे. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी एकंदरीत 118 मतदान केंद्र आहेत, त्यांच्यावर 27% एकंदरीत मतदान झालेलं आहे. मतदान टक्केवारी जी वाढते आहे असं एकंदरीत दिसत आहे, पण दुपारनंतर किती मतदार हे आहेत ते मतदानाला बाहेर पडते. त्यानंतर उन्हाचा कडाका असतो, त्यामुळे काही मतदार आहेत ते दुपारच्या कडाक्यानंतर संध्याकाळी बाहेर पडते. 5:30पर्यंत मतदानाचं टायमिंग आहे. पण आपण सकाळच्या सत्रात बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी मतदान वरवडे येथील मतदान केंद्रावर मतदान केलं आहे. त्यानंतर कुडा मालवणचे आमदार निलेश राणे यांनी देखील वरवडे येथे आपलं मतदानाचा हक्क बजावला आहे. टक्केवारी वाढतील हे सांगितल्याने महायुतीला पाठबळ मिळेल, महायुतीचा विजय होईल, जास्तीत जास्त सीट या महायुतीच्या विजय होतील असं देखील एकंदरीत सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठे जरी या कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता मतदानाची टक्केवारी म्हणजे दुपारपर्यंत 27% पर्यंत झालेली आहे. अजून जी आता हे काही जे आहे मतदार बाहेर पडत आहेत, मतदान करत आहेत. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, या देखील आता संध्याकाळी कामं आटपून देखील मतदानाला बाहेर पडतील एकंदरीत. आणि त्यानंतर मग मतदान आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण यावेळी नेमकं मतदान किती होतं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर 7 ते 8 वर्षानंतर ही निवडणूक आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेसाठी किती टक्के मतदान होतं हे देखील पाहावं लागणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या पूर्ण जी 50 जे सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि 100 जे पंचायत समिती सदस्य आहेत, या निवडणुकीमध्ये नेमकं मतदान किती होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण सध्या दुपारपर्यंत कणकवलीमध्ये 27% मतदान झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश उचडे, कोकण लाईव्ह, कणकवली. नमस्कार.
कुडाळ जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी 153 बूथवरती कुडाळ तालुक्यामध्ये मतदान चालू आहे आणि मतदानाची परिस्थिती पाहता अत्यंत शांत गतीने संथ गतीने मतदान कुडामध्ये चालू दिसते. मतदार हे निवडणुकीसाठी मतदान केंद्राकडे येताना खूप कमी पाहायला मिळत आहे. सकाळपासून केवळ 25% मतदानाची आकडेवारी 11-11:30 वाजेपर्यंत मिळालेली आहे. आता उमेदवारांकडे एकच लक्ष असले पाहिजे, ते म्हणजे मतदारांना जास्तीत जास्त मतदान केंद्रांकडे वळवणे आणि हीच आता एक कसोटी आणि त्यांची एक परीक्षा असणार आहे असं चित्र पाहायला मिळत आहे. कोकण सातसाठी निलेश ओरसकर, कुडाळ. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळीकडे आघाडीचे महायुतीचे उमेदवार उत्साहात मतदान करतायत. सर्व कार्यकर्ते उत्साहात काम करतायत. त्यामुळे वेंगुर्ला तालुक्यातील 15 उमेदवार बहुमताने विजयी होतील अशी खात्री आहे. नमस्कार, मी समिधा नाईक. आज 7 तारीख निवडणुकीच्या संदर्भात जे आता आम्ही आमच्या आडीदी मतदारसंघाचे फिरतोय, बघितलं तर सगळीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आमचे मागचे 2 टर्म जे होते ते आम्ही चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे सगळ्या लोकांचा आणि आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे महायुतीची उमेदवार म्हणून जरी अपक्ष जरी फॉर्म भरला तरी महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्याच राणेसाहेबांचं असू दे किंवा आमचे चव्हाण साहेब, नितेश साहेब, दळवी साहेब, सगळ्यांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट आहे. हॅलो, माझं नाव कविता ओगले. यावर्षी मी पहिल्यांदाच मतदान करते. ॲज अ भारताची सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून मी मतदान केलं आहे. तसंच तुम्ही सगळ्यांनी पण करा. देशाच्या भविष्याबद्दल कुठलाही निर्णय घेणे सरकारबाबतीत हे आपलं कर्तव्य आहे. सो तुम्ही मतदान करा. आणि माझा पहिलाच अनुभव असल्यामुळे खूप एक्सायटेड वाटलेलं मला. बट ठीक आहे, म्हणजे आता ह्यापुढेही मी मतदान करेन. आणि एक आनंद होतो की मी भारताची एक जागरूक नागरिक बनते, त्याचा हा पुरावा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी देखील मतदान करा. कणकवलीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतदान होत आहे. दुपारपर्यंत 27% जास्त मतदान झालं. एकंदरीत अनुभवी नेते आपल्यासोबत आहेत. सतीश साहेब, काय सांगाल, तुमचा अनुभव आहे? जास्तीत जास्त मतदान दरवेळी होतं, यावेळी किती टक्के मतदान होईल, कसं वातावरण आहे? यावेळी मतदारांमध्ये उत्साह नाही आहे. एकंदरीत एक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी निवडणूक होते आहे. साधारण 55% दरम्याने मतदान होईल आणि एकंदरीत मतदारांचा उत्साह जो आहे तो उत्साह त्या प्रमाणात जरी नसला तरी एकतर्फी महायुती त्या ठिकाणी विजय आहे. एकंदरीत मतदानाची आताची टक्केवारी पाहिली असता साधारण संध्याकाळपर्यंत 55 ते 60% दरम्याने मतदान होईल असा साधारण अंदाज आहे. उत्साह नाही आहे, नेमकं काय कारण आहे? आणि यामध्ये एकतर्फी मतदान असल्यामुळे समोर या ठिकाणी प्रतिस्पर्धित उमेदवार नसल्यामुळे, प्रतिस्पर्धी उमेदवारांकडनं कोणत्याही प्रकारची प्रचाराची यंत्रणा नसल्यामुळे, महायुतीची ज्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा असल्यामुळे या ठिकाणी आज मतदानाची टक्केवारी कमी होते. प्रतिस्पर्धी उमेदवार नाही, तुम्ही देखील त्या पक्षात होतात. काय त्यांचं नेतृत्व नाही आहे किंवा कार्यकर्त्यांना पाठबळ देत नाही आहेत, काय असेल? आज या ठिकाणी महायुतीने पूर्णपणे नियोजनबद्ध या ठिकाणी उमेदवारांच्या मागे प्रचार यंत्रणा लावलेली आहे. ज्या पद्धतीने इतर निवडणुकीमध्ये मुंबई बाहेरनं जे मतदार येतात त्या पद्धतीने कोणत्याही पक्षाकडनं बाहेरचे मतदार आणण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदानाची टक्केवारी कमी होईल आणि प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्याकडे आज म्हणावं तसं पाठबळ नसल्यामुळे ही निवडणूक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी होईल. यावेळी पालकमंत्री यांनी स्वतः चाणक्य नीती वापरून वेगवेगळे ह्या निवडणुकीत रणनीती वापरली, त्याबद्दल काय सांगाल? यामध्ये पालकमंत्र्यांनी मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच साधारण 8 जिल्हा परिषद आणि साधारण 17 या ठिकाणी पंचायत समिती या बिनविरोध झालेल्या आहेत. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाल्यापासून
प्रथमच हे बिनविरोध होण्याचं प्रमाण मोठं आहे. त्यामध्ये पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांनी जी आपली चाणक्य नीती वापरलेली आहे, या चाणक्य नीतीचा फायदा आज महायुतीला झालेला आहे. हडकुळ मतदारसंघाची आपल्याकडे जबाबदार होते एकंदरीत. कसं वातावरण हडकुळ मतदारसंघात? महायुतीमध्ये आज या ठिकाणी हडकुळ मतदारसंघामध्ये प्रतिपक्ष उमेदवार या ठिकाणी फक्त अपेक्षा उमेदवार राहिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं 90 ते 95% उमेदवार मतं ही महायुतीच्या उमेदवाराला मिळून तो मला वाटतं जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचं मताधिक्य मिळवेल असा त्या ठिकाणी माझा अंदाज आहे. मनोज रावराणे यांनी सर्वात जास्त मताधिक्य होईल असं वाटतं. मनोज रावराणे यांना जिल्ह्यातील सर्वात जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. एकंदरीत तुम्ही सकाळपासून या मतदारसंघ हडकुळ असेल, नाटक असेल, भिरवंडी या मतदारसंघामध्ये फिरलात, काय परिस्थिती एकंदरीत जाणवली? एकंदरीत एकतर्फी मतदान त्या ठिकाणी आहे. प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्यामुळे या ठिकाणी मनोज रावराणे हे मला वाटतं जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येते. निश्चितच विरोधी उमेदवार तसे स्ट्रॉंग नाही आहेत आणि त्यामुळेच मताधिक्य देखील कमी होत आहे असं एकंदरीत दिसतं आणि मनोज रावराणे हे हडकुळमध्ये विजय होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणचाच लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे. जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलोय तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे. काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं गेलंय, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे, गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळत आहे. त्याच्यातच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब. निरवडेकर साहेब, काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचा जसं की यात कोणतीही शंका नाही. सर, तुम्ही पण आलाय. खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्विसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत. सगळ्यांचं लक्ष तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगू? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो, त्यांनी ज्या प्रामाणिकपणे ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशी परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण साधलाय, सावंतवाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमयपै आपल्यासोबत आहेत.
आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघता या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक म्हणजे 4 गावांमध्ये मी फिरून आलो. 4 गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडेवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. मला तर असं वाटतं म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद आहे मला. जरी त्यांच्यानी पैशाचा वापर केला असला तरी माणुसकीच्या नात्याने मला सर्वजण मत घालून जिंकून देतील अशी मला 100% गॅरंटी आहे. माझे कार्यकर्ते पण माझ्यासोबत, माझ्या महिला भगिनी माझ्यासोबत चांगल्या प्रकारे माझ्याबरोबर राहायला सहकार्य चांगलं आहे सगळ्यांचं, गावातल्या लोकांचं, माझ्या घरातील सगळ्या ज्येष्ठांचं म्हणा, आपल्या म्हणजे माझ्या मुलाचं, मुलींचं, जावयाचं, सगळ्यांचं मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. ठरवतीलच असं वाटतं मला. आता 100% मी निवडून येणार. धनशक्ती नाकारतीलच लोक, जरी घेतले असतील तरी लोकांचा प्रतिसाद म्हणजे जनशक्ती जिंकेलच. माझे मतदार सगळे म्हणजे सुशिक्षितच आहे सगळे. ते बघतील ना काय म्हणजे कोणाला घालावेचं, कोणाला नाही घालायचं, म्हणजे कोण व्यक्ती आहे पुढे जाण्याच्या लायकीचे आहे ते पण बघतील आणि विचार करून घालतीलच ना मग. जय असो महायुतीचा, जय असो महायुतीचा, जय असो. तर बघा, निवडणूक ही नेहमी मेरिटवरती लढवली जावी ह्या मताचा मी आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीची टीकाटिप्पणी कधीच केली नाही. विकास आणि तळवडे जिल्हा परिषदेमध्ये येणारी 4 गावं भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय गरज आहे, कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं इथे उभी राहू शकतात, या संदर्भातच आम्ही बोललो आणि आमच्या दृष्टिकोनातून, मतदाराच्या दृष्टिकोनातून ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला विकासाचं विजन तुम्ही घेऊन जात आहे. साधारणपणे विजय जो आहे तो किती फरकाचा मिळू शकतो ते अंदाज? बघा, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कार्यकर्त्यांची एवढी सगळी संघटनात्मक मेहनत आहे, त्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश इथे महायुती संपादित करेल. कुठच्या जिनून समस्या या मतदारसंघातल्या तुम्ही घेरलेल्या आहेत? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गावं आहेत ही आता गावं राहिली नाहीत. ही शहरीकरणाकडे ह्या गावांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे बाजारपेठेचं सुदृढीकरण असेल, इकडचं जे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल. आता चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 मोठी स्टेशनं त्याचं बाहेरून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अपग्रेड केलं. आता इथून पुढे इथे सावंतवाडीचं टर्मिनस असेल, तिथे जास्तीत जास्त थांबे मिळणं असेल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा वाढवणं असेल, इकडच्या पाण्याच्या सुविधा ज्या असतील. आपण एक बघितलं तर मळगाव, निरवडे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये आता बऱ्यापैकी
प्लॉटिंग आणि बाहेरचे संपूर्णपणे लोक जे आहेत ते इथे राहत आहेत, त्यांचं नंबर 1 चॉईस इथे आहे. त्याच्यासाठी अपग्रेडेशन झालं पाहिजे. पाणी आणि सर्व बेसिक ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी आम्ही आग्रही असू. उत्सवपूर्ण मतदानाला सुरुवात होते, गर्दी पाहायला मिळते, चुरस पाहायला होते. काय इम्पॅक्ट असेल, कारण युवक पण आता मैदानात उतरलेले आहेत. नाही, नक्की युवकांचा सर्वात मोठा सक्रिय असा सहभाग इथे दिसतो आणि हा सक्रिय असा सहभाग हा द्योतक आहे की एक चांगलं लोकशाहीचं चित्र आज इथे संपूर्णपणे उभं राहत आहे. गोवा राज्याने आज सावंतवाडी, सिंधुदुर्ग म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे रोजगारासाठी गोव्यात जातात त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. सिंधुदुर्ग गोवा हे एक वेगळं भावनिक नातं आहे आणि त्यानिमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी जे तिकडच्या म्हणजे आमच्या तरुणांसाठी जी सुट्टी जाहीर केली त्याबद्दल आम्ही सर्व सिंधुदुर्गचे नागरिक त्यांचे मनापासून आभारी आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे व्हिजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरता आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लीलया पार केली आणि त्याचं श्रेय बरंचसं श्रेय हे तुमचं आहे असं जनमानसात चर्चा आहे. तोच करिश्मा इथे दिसणार काय? या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे. बंडखोर मोठ्या प्रमाणात डोकंवर काढतायत, विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदार. काय परिणाम असतील याचे? काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे. महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे सर्वच कार्यकर्ते, सर्वच महाराष्ट्रातली जनता अतिशय हळहळली होती. पण लोकशाही ही अस्तित्वात राहिली पाहिजे. लोकशाहीचा गाडा हा चालला पाहिजे. कारण दादांनी अविरत मेहनत ही लोकशाहीसाठी केली, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी केली. त्याच्यामुळे जे आपलं कर्तव्य आहे हे पार पाडण्यासाठी आम्ही प्रचार थंडावला, प्रचार आम्ही नाही केला, प्रचारात आम्ही भाग घेऊ शकलो नाही, कारण आमच्यामधून अजूनही आम्ही कोणी दुःख ते पचवू शकलेलं नाही. परंतु मी एकच सांगेन की ही आजची जी निवडणूक आहे, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, या संपूर्ण महाराष्ट्राच्या
ह्या ग्रामीण भागाच्या निवडणुका आहेत, या कुठल्या पक्षाच्या निवडणुका नाही आहेत. या सर्वसामान्य ग्रामीण भागाच्या जनतेचे, ग्रामपंचायतीचे, गावातील वाडी वस्त्यांच्या विकासाच्या निवडणुका आहेत. सर्व मतदार यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जे आपण उमेदवार निवडून देतो त्यांचं चारित्र्य, त्यांची सामाजिक बांधिलकी आणि समाजसेवा करण्याची त्यांची क्षमता याचा विचार करून आपल्या गावाचा कोण विकास करू शकतो, गावाच्या सर्वसामान्य ग्रामस्थांना कोण न्याय देऊ शकतो. कारण अजूनही आपल्या ग्रामीण भागामध्ये असं साक्षरता, अजूनही शिक्षणाचा अभाव आहे. त्याच्यामुळे त्या भागामधल्या जो आपण प्रतिनिधी निवडून देणार आहोत हा त्या भागातील सामाजिक कार्य करण्यासाठी सक्षम असला पाहिजे. अशाच उमेदवारांना आपण सर्वांनी मतदान करा एवढं मी आवाहन करतो सर्वांना. आणि आपण आपली लोकशाही अबाधित ठेवूया हीच आदरणीय अजितदादांना आपली श्रद्धांजली असेल. आता वैभववाडी तालुक्याच्या निवडणुकीच्या प्रचारात आपण कुठे यावेळी दिसलात नाही. मी आताच सांगितलं, एकंदरीत वैभववाडीचं वातावरण काय असेल, काय वाटतंय? मी आताच सांगितलं की दादांचं दुःख अजूनही आम्ही पचवू शकलेलो नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनीच एक निर्णय केला होता की जोपर्यंत दादांची दशक्रिया विधी जे काही होत नाही तोपर्यंत आपण कोणी निवडणूक प्रचारात भाग घ्यायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. पण लोकशाही मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया चालू आहे आणि ती होणार. वैभववाडी तालुका असू दे, सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, ज्या ज्या भागामधील आज सर्व नागरिक आहेत ते आपला मतदानाचा आज हक्क बजावणार आहेत. ते नक्कीच आपल्या पंचक्रोशीचा जो प्रतिनिधी देतील तो त्यांच्या समाजकारणाचा, त्यांच्या चारित्र्याचा विचार करूनच देतील एवढी मला नक्कीच खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि त्या निवडणुकींचं आज मतदान होत आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडली आणि महायुतीला जो प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्त दिसला आणि मतदान पण तसं महायुतीच्या बाजूने होईल असं दिसतंय. लोकांनी आशीर्वाद दिले तर एक चांगली जिल्हा परिषद आम्ही चालू, जी मागची 27 वर्ष राणेसाहेबांनी निष्कलंक जिल्हा परिषद चालवली, पारदर्शक चालवली, तर पुढची 5 वर्ष ही एक चांगली व्यवस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्ह्याला आम्ही देऊ ही खात्री आम्ही प्रचाराच्या वेळेला लोकांना दिली. लोक आशीर्वाद देतील असं वाटतंय, दिसतंय. निकाल कसा असेल एकंदरीत चित्र? बघा, मी नेहमी सांगतो, मी लोकांना गृहीत धरत नाही की आम्हाला एवढ्या सीट मिळतील, पण मॅक्सिमम सीट मिळतील. कारण का आता तसा विरोधक तुम्हालाही कुठे दिसला नसेल. विरोधकांनी तसे शस्त्रच टाकलेले आहेत, कुठेही ते मैदानात दिसले नाहीत. ठीक आहे, अधूनमधून ते टीका करत होते पर्सनल लेवलवरच्या, पण कुठे काही लोकांना फायदा होईल अशा कुठल्या टिप्पण्या त्यांनी केलेल्या नाही. पण लोकांनाही लक्षात आलेलं आहे टीका करणाऱ्याला ते कधी सत्तेमध्ये बसवणार नाहीत आणि आम्हाला सेवा करायची संधी देतील. बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली होती, बंडखोरींना लोक थारा देतील का? बघा, बिनविरोध पण अनेक ठिकाणी झाले, आपण ते बघावं. नुसतं बंडखोरी बघून तुम्ही 25 जागा ज्या बिनविरोध झाल्या त्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल. आणि मी सुरुवातीला पण सांगितलं होतं, काही एलिमेंट असे आहेत ज्यांना सगळं चांगलं होताना जेव्हा दिसायला लागतं तेव्हा ते ॲक्टिवेट होतात. प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, आमच्याही पक्षामध्ये असतील, प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, म्हणून त्यांच्यावर जास्त काय आम्ही लक्ष देत नाही. ती न्यूसन्स व्हॅल्यू आहे, उपद्रव मूल्य आहे. कुठेतरी आपण आहोत
हाच फक्त दाखवण्याचा त्यांचा प्रयोग असतो. त्याच्या पलीकडे बंडखोरांना तसं स्थान कुठे मिळणार नाही. लोकांना लक्षात आलं आहे, जर महायुतीच्या बाजूनी राहिलं, सगळी सत्ता केंद्र यांच्याकडे आहे, तर विकास हेच करू शकतात, डेव्हलपमेंट हेच करू शकतात. म्हणून तसा निकाल एकतर्फी राहील. आज महायुतीने मुंबईमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाचा उमेदवार दिलेला आहे. रितू तावडे या महापौर होतील, तर दुसरीकडे संजय घाडी हे तुमचे उपमहापौर असतील. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मला असं वाटतं रितू तावडे ह्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्याच आहेत आणि लग्ना अगोदर त्या चेंबूरच्या होत्या. म्हणजे दोन्हीकडून कोकणाचं आणि चेंबूरचं नातं आहे. आमची एक बहीण तिकडे महापौर म्हणून बसली आहे, त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि मी त्यांचं जी काय काम करायची पद्धत इतक्या वर्षात बघितली, ते त्या पदाला न्याय देतील. 25% 11 पर्यंत मतदान झालेलं आहे, काय सांगाल त्यात? हो, आता वाढेल ते. तुमच्या काय सूचना असतील तर सांगा वाढण्यासाठी. वाढेल, 100% वाढेल. म्हणून काय सूचना असेल तर आमच्या ज्ञानात भर पडू दे. आम्ही आमच्या सगळीकडे आता फेरी चालू आहे आणि लवकरात लवकर दुपारच्या सत्रानंतर हे मतदान वाढेल अशी शक्यता आहे. थँक्यू. मुंबईवरनं आले मतदानासाठी आणि सगळ्यांनी पण आवर्जून मतदान करायला हवं. 5 वाजेपर्यंत मतदान आहे, तो पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि जो हक्काचा माणूस आहे त्यालाच वोट करा. आनंद भरपूर आहे, कारण हक्काच्या माणसाला वोट केल्यानंतर आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत ते लवकर मिळतील, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. मुंबईतल्या लोकांनी मुंबईतले लोक पण चाकरमानी इकडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वोटिंगसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा पण प्रतिसाद बऱ्यापैकी आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल. आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजय उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही, पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे. आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे. नाही पैसे घेऊन लोक 100% करणार आहेत, कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणार आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे, त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाला चिन्हालाच करतील. कणकवलीमध्ये दुपारपर्यंत 27% मतदान झालेलं आहे. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी एकंदरीत 118 मतदान केंद्र आहे, त्यांच्यावर 27% एकंदरीत मतदान झालेलं आहे. मतदान टक्केवारी जी वाढते आहे असं एकंदरीत दिसत आहे, पण दुपारनंतर किती मतदार हे आहे ते मतदानाला बाहेर पडते. त्यानंतर उन्हाचा कडाका असतो, त्यामुळे काही मतदार आहेत ते दुपारच्या कडाक्यानंतर संध्याकाळी बाहेर पडते. 5:30पर्यंत मतदानाचं टायमिंग आहे. पण आपण सकाळच्या सत्रात बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी मतदान वरवडे येथील मतदान केंद्रावर मतदान केलं आहे. त्यानंतर कुडा
मालवणचे आमदार निलेश राणे यांनी देखील वरवडे येथे आपलं मतदानाचा हक्क बजावला आहे. टक्केवारी वाढतील हे सांगितल्याने महायुतीला पाठबळ मिळेल, महायुतीचा विजय होईल, जास्तीत जास्त सीट या महायुतीच्या विजय होतील असं देखील एकंदरीत सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठे जरी या कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता मतदानाची टक्केवारी म्हणजे दुपारपर्यंत 27% झालेली आहे. अजून जी आता हे काही जे आहे मतदार बाहेर पडत आहेत, मतदान करत आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, या देखील आता संध्याकाळी कामं आटपून देखील मतदानाला बाहेर पडतील एकंदरीत, आणि त्यानंतर मग मतदान आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण यावेळी नेमकं मतदान किती होतं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर 7 ते 8 वर्षानंतर ही निवडणूक आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेसाठी किती टक्के मतदान होतं हे देखील पाहावं लागणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या पूर्ण जी 50 जे सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, आणि 100 जे पंचायत समिती सदस्य आहेत, या निवडणुकीमध्ये नेमकं मतदान किती होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण सध्या दुपारपर्यंत कणकवलीमध्ये 27% मतदान झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश चढे, कोकण सध्या कणकवली. नमस्कार. कुडा जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी 153 बूथवरती कुडा तालुक्यामध्ये मतदान चालू आहे आणि मतदानाची परिस्थिती पाहता अत्यंत शांत गतीने संत गतीने मतदान कुडामध्ये चालू दिसते. मतदार हे निवडणुकीसाठी मतदान केंद्राकडे येताना खूप कमी पाहायला मिळत आहे. सकाळपासून केवळ 25% मतदानाची आकडेवारी 11-11:30 वाजेपर्यंत मिळालेली आहे. आता उमेदवारांकडे एकच लक्ष असले पाहिजे, ते म्हणजे मतदारांना जास्तीत जास्त मतदान केंद्रांकडे वळवणे, आणि हीच आता एक कसोटी आणि त्यांची एक परीक्षा असणार आहे असं चित्र पाहायला मिळतंय. कोकण सातसाठी निलेश ओरसकर, कुडा. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळीकडे आघाडीचे महायुतीचे उमेदवार उत्साहात मतदान करतायत. सर्व कार्यकर्ते उत्साहात काम करतायत. त्यामुळे वेंगुर्ला तालुक्यातील 15 उमेदवार बहुमताने विजयी होतील अशी खात्री आहे. नमस्कार, मी समिधा नाईक. आज 7 तारीख निवडणुकीच्या संदर्भात जे आता आम्ही आमच्या आडिली मतदारसंघाचे फिरतोय, बघितलं तर सगळीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आमचे मागचे 2 टर्म जे होते ते आम्ही चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे सगळ्या लोकांचा आणि आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे महायुतीची उमेदवार म्हणून जरी अपक्ष जरी फॉर्म भरला तरी महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्याच राणेसाहेबांचं असू दे किंवा आमचे चव्हाण साहेब, नितेश साहेब, दौडी साहेब, सगळ्यांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट आहे. हॅलो, माझं नाव कविता ओगले. यावर्षी मी पहिल्यांदाच मतदान करते. ॲज अ भारताची सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून मी मतदान केलं आहे. तसंच तुम्ही सगळ्यांनी पण करा. देशाच्या भविष्याबद्दल कुठलाही निर्णय घेणे सरकार बाबतीत हे आपलं कर्तव्य आहे. सो तुम्ही मतदान करा. आणि माझा पहिलाच अनुभव असल्यामुळे खूप एक्सायटेड वाटलेलं मला. बट ठीक आहे, म्हणजे आता ह्यापुढेही मी मतदान करेन. आणि एक आनंद होतो की मी भारताची एक जागरूक नागरिक बनली, त्याचा हा पुरावा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी देखील मतदान करेन. कणकवलीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतदान होत आहे. दुपारपर्यंत 27%पेक्षा जास्त मतदान झालं आहे. एकंदरीत अनुभवी नेते आपल्या सोबत आहेत. सतीश सावंत साहेब, काय सांगाल? तुमचा अनुभव आहे, जास्तीत जास्त मतदान दरवेळी होतं, यावेळी किती टक्के मतदान होईल, कसं वातावरण आहे? यावेळी मतदारांमध्ये उत्साह नाही आहे. एकंदरीत एक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी निवडणूक होते आहे. साधारण 55% दरम्याने मतदान होईल आणि एकंदरीत मतदानांचा उत्साह जो आहे तो उत्साह त्या प्रमाणात जरी नसला तरी एकतर्फी महायुती त्या ठिकाणी विजय आहे. एकंदरीत मतदानाची आताची टक्केवारी पाहिली असता साधारण संध्याकाळपर्यंत 55 ते 60% दरम्याने मतदान होईल असा साधारण अंदाज आहे. उत्साह नाही आहे, नेमकं काय कारण आहे? आणि यामध्ये एकतर्फी मतदान असल्यामुळे
समोर या ठिकाणी प्रतिस्पर्धीत उमेदवार नसल्यामुळे, प्रतिस्पर्धी उमेदवारांकडनं कोणत्याही प्रकारची प्रचाराची यंत्रणा नसल्यामुळे, महायुतीची ज्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा असल्यामुळे या ठिकाणी आज मतदानाची टक्केवारी कमी होते. प्रतिस्पर्धी उमेदवार नाही, तुम्ही देखील त्या पक्षात होतात, काही त्यांचं नेतृत्व नाही आहे किंवा कार्यकर्त्यांना पाठबळ देत नाही आहेत, काय असेल? आज या ठिकाणी महायुतीने पूर्णपणे नियोजनबद्ध या ठिकाणी उमेदवारांच्या मागे प्रचार यंत्रणा लावलेली आहे. ज्या पद्धतीने इतर निवडणुकीमध्ये मुंबई बाहेरनं जे मतदार येतात त्या पद्धतीने कोणत्याही पक्षाकडनं बाहेरचे मतदार आणण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदानाची टक्केवारी कमी होईल आणि प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्याकडे आज म्हणावं तसं पाठबळ नसल्यामुळे ही निवडणूक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी होईल. यावेळी पालकमंत्री यांनी स्वतः चाणक्य नीती वापरून वेगवेगळे ह्या निवडणुकीत रणनीती वापरली, त्याबद्दल काय सांगाल? यामध्ये पालकमंत्र्यांनी मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच साधारण 8 जिल्हा परिषद आणि साधारण 17 या ठिकाणी पंचायत समिती या बिनविरोध झालेल्या आहेत. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाल्यापासून प्रथमच हे बिनविरोध होण्याचं प्रमाण मोठं आहे. त्यामध्ये पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांनी जी आपली चाणक्य नीती वापरलेली आहे या चाणक्य नीतीचा फायदा आज महायुतीला झालेला आहे. हरकुळ मतदारसंघाची आपल्याकडे जबाबदार होते, एकंदरीत कसं वातावरण हरकुळ मतदारसंघात? महायुतीमध्ये आज या ठिकाणी हरकुळ मतदारसंघामध्ये उमेदवार या ठिकाणी फक्त अपेक्ष उमेदवार राहिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं 90 ते 95% उमेदवार मतं ही महायुतीच्या उमेदवाराला मिळून तो मला वाटतं जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचं मताधिक्य मिळवेल असा या ठिकाणी माझा अंदाज आहे. मनोज रावराणे यांनी सर्वात जास्त मताधिक्य होईल असं वाटतं? मनोज रावराणे यांना जिल्ह्यातील सर्वात जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. एकंदरीत तुम्ही सकाळपासून या मतदारसंघ हरकुळ असेल, नाटक असेल, भिरवंडी या मतदारसंघामध्ये फिरलात, काय परिस्थिती एकंदरीत जाणवली? एकंदरीत एकतर्फी मतदान त्या ठिकाणी आहे. प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्यामुळे या ठिकाणी मनोज रावराणे हे मला वाटतं जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येते. निश्चितच विरोधी उमेदवार तसे स्ट्रॉंग नाही आहेत आणि त्यामुळेच मताधिक्य देखील कमी होत आहे असं एकंदरीत दिसतं आणि मनोज रावराणे हे हरकुळमध्ये विजय होतील असं देखील सांगितलेलं आहे. साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणचं लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे, जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरोडात आलो आहे तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे, काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्यासमोर रचलं गेलं आहे, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे, गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे, काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळत आहे. निश्चितच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब, काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचा असेल, यात कोणतीही शंका नाही. सर, तुम्ही पण आलाय, खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्विसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो.
निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत. सगळ्यांचं लक्ष तवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगू? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो. त्यांनी ज्या प्रामाणिकपणे इथे ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशीही परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमय पै आपल्यासोबत आहेत. आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघताय या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक चारही गावांमध्ये मी फिरून आलो. चारही गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडेवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. मला तर असं वाटतं म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद आहे मला. जरी त्यांच्यानी पैशाचा वापर केला असला तरी माणुसकीच्या नात्याने मला सर्वजण मत घालून जिंकून देतील अशी मला 100% गॅरंटी आहे. माझे कार्यकर्ते पण माझ्यासोबत, माझ्या महिला पण माझ्यासोबत चांगल्या प्रकारे माझ्याबरोबर राहायला सहकार्य चांगलं आहे सगळ्यांचं, गावातल्या लोकांचं, माझ्या घरातील सगळ्या ज्येष्ठांचं म्हणा, आपल्या म्हणजे माझ्या मुलाचं, मुलीचं, जावयाचं, सगळ्यांचं मला चांगल्या प्रकारचं प्रतिसाद आहे. ठरवतीलच असं वाटतं मला. आता 100% मी निवडून येणार. जनशक्ती नाकारतीलच लोक, जरी घेतले असतील तरी लोकांचा प्रतिसाद म्हणजे जनशक्ती जिंकेलच. माझे मतदार सगळे म्हणजे सुशिक्षितच आहे सगळे. ते बघतील ना काय म्हणजे कोणाला घालावेचं, कोणाला नाही घालायचं, म्हणजे कोण व्यक्ती आहे पुढे जाण्याच्या लायकीचे आहे ते पण बघतील आणि विचार करून घालतीलच ना मग. महायुतीचा हे बघा, निवडणूक ही नेहमी मेरिटवरती लढवली जावी ह्या मताचा मी आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीची टीका टिप्पणी कधीच केली नाही. विकास आणि तळवडे जिल्हा परिषदेमध्ये येणारी 4 गावं भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय गरज आहे, कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं इथे उभी राहू शकतात या संदर्भातच आम्ही बोललो.
आणि आमच्या दृष्टिकोनातून मतदाराच्या दृष्टिकोनातून ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला विकासाचं विजन तुम्ही घेऊन जात आहे. साधारणपणे विजय जो आहे तो किती फरकाचा मिळू शकतो ते अंदाज? बघा, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कार्यकर्त्यांची एवढी सगळी संघटनात्मक मेहनत आहे, त्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश इथे महायुती संपादित करेल. कुठच्या जिनून समस्या या मतदारसंघातल्या तुम्ही घेरलेल्या आहेत? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गावं आहेत ही आता गावं राहिली नाहीत. ही शहरीकरणाकडे ह्या गावांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे बाजारपेठेचं सुदृढीकरण असेल, इकडचं जे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल. आता चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 मोठी स्टेशनं, त्याचं बाहेरून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अपग्रेड केलं. आता इथून पुढे इथे सावंतवाडीचं टर्मिनस असेल, तिथे जास्तीत जास्त थांबे मिळणं असेल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा वाढवणं असेल, इकडच्या पाण्याच्या सुविधा ज्या असतील. आपण एक बघितलं तर मळगाव, निरवडे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये आता बऱ्यापैकी प्लॉटिंग आणि बाहेरचे संपूर्णपणे लोक जे आहेत ते इथे राहत आहेत, त्यांचं नंबर 1 चॉईस इथे आहे. त्याच्यासाठी अपग्रेडेशन झालं पाहिजे. पाणी आणि सर्व बेसिक ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी आम्ही आग्रही असू. उत्सवपूर्ण मतदानाला सुरुवात होते, गर्दी पाहायला मिळते, चुरस पाहायला होते. काय इम्पॅक्ट असेल, कारण युवक पण आता मैदानात उतरलेले आहेत? नाही, नक्की युवकांचा सर्वात मोठा सक्रिय असा सहभाग इथे दिसतो आणि हा सक्रिय असा सहभाग हा द्योतक आहे की एक चांगलं लोकशाहीचं चित्र आज इथे संपूर्णपणे उभं राहत आहे. गोवा राज्याने आज सावंतवाडी, सिंधुदुर्ग म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे रोजगारासाठी गोव्यात जातात त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. सिंधुदुर्ग गोवा हे एक वेगळं भावनिक नातं आहे आणि त्यानिमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी जे तिकडच्या म्हणजे आमच्या तरुणांसाठी जी सुट्टी जाहीर केली त्याबद्दल आम्ही सर्व सिंधुदुर्गाचे नागरिक त्यांचे मनापासून आभारी आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल. सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे व्हिजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाही आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवड्यामध्ये तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरता आहेत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लिलया ती पार केली आणि त्याचं श्रेय बरंचसं श्रेय हे तुमचं आहे असं जनमानसात चर्चा आहे. तोच करिश्मा इथे दिसणार काय? या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे.
बंडखोर मोठ्या प्रमाणात डोकंवर काढतायत विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदार, काय परिणाम असतील याचे? काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे. महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे सर्वच कार्यकर्ते, सर्वच महाराष्ट्रातली जनता अतिशय हळहळली होती. पण लोकशाही ही अस्तित्वात राहिली पाहिजे. लोकशाहीचा गाडा हा चालला पाहिजे. कारण दादांनी अविरत मेहनत ही लोकशाहीसाठी केली, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी केली. त्याच्यामुळे जे आपलं कर्तव्य आहे हे पार पाडण्यासाठी आम्ही प्रचार थंडावला, प्रचार आम्ही नाही केला, प्रचारात आम्ही भाग घेऊ शकलो नाही, कारण आमच्यामधून अजूनही आम्ही कोणी दुःख ते पचवू शकलेलं नाही. परंतु मी एकच सांगेन की ही आजची जी निवडणूक आहे, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, या संपूर्ण महाराष्ट्राच्या या ग्रामीण भागाच्या निवडणुका आहेत. या कुठल्या पक्षाच्या निवडणुका नाही आहेत. या सर्वसामान्य ग्रामीण भागाच्या जनतेचे, ग्रामपंचायतीचे, गावातील वाडी वस्त्यांच्या विकासाच्या निवडणुका आहेत. सर्व मतदार यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जे आपण उमेदवार निवडून देतो त्यांचं चारित्र्य, त्यांची सामाजिक बांधिलकी आणि समाजसेवा करण्याची त्यांची क्षमता याचा विचार करून आपल्या गावाचा कोण विकास करू शकतो, गावाच्या सर्वसामान्य ग्रामस्थांना कोण न्याय देऊ शकतो. कारण अजूनही आपल्या ग्रामीण भागामध्ये असं साक्षरता, अजूनही शिक्षणाचा अभाव आहे. त्याच्यामुळे त्या भागामधल्या जो आपण प्रतिनिधी निवडून देणार आहोत हा त्या भागातील सामाजिक कार्य करण्यासाठी सक्षम असला पाहिजे. अशाच उमेदवारांना आपण सर्वांनी मतदान करा, एवढं मी आवाहन करतो सर्वांना. आणि आपण आपली लोकशाही अबाधित ठेवूया, हीच आदरणीय अजितदादांना आपली श्रद्धांजली असेल. आता वैभववाडी तालुक्याच्या निवडणुकीच्या प्रचारात आपण कुठे यावेळी दिसलात नाही. मी आताच सांगितलं, एकंदरीत वैभववाडीचं वातावरण काय असेल, काय वाटतंय? मी आताच सांगितलं की दादांचं दुःख अजूनही आम्ही पचवू शकलेलो नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनीच एक निर्णय केला होता की जोपर्यंत दादांची दशक्रिया विधी जे काही होत नाही तोपर्यंत आपण कोणी निवडणूक प्रचारात भाग घ्यायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. पण लोकशाही मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया चालू आहे आणि ती होणार. वैभववाडी तालुका असू दे, सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, ज्या ज्या भागामधील आज सर्व नागरिक आहेत ते आपला मतदानाचा आज हक्क बजावणार आहेत. ते नक्कीच आपल्या पंचक्रोशीचा जो प्रतिनिधी देतील तो त्यांच्या समाजकारणाचा, त्यांच्या चारित्र्याचा विचार करूनच देतील, एवढी मला नक्कीच खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि त्या निवडणुकींचं आज मतदान होत आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडली आणि महायुतीला जो प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्त दिसला आणि मतदान पण तसं महायुतीच्या बाजूने होईल असं दिसतंय. लोकांनी आशीर्वाद दिले तर एक चांगली जिल्हा परिषद आम्ही चालू, जी मागची 27 वर्ष राणेसाहेबांनी निष्कलंक जिल्हा परिषद चालवली, पारदर्शक चालवली, तर पुढची 5 वर्ष ही एक चांगली व्यवस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्ह्याला आम्ही देऊ, ही खात्री आम्ही प्रचाराच्या वेळेला लोकांना दिली. लोक आशीर्वाद देतील असं वाटतंय, दिसतंय. निकाल कसा असेल एकंदरीत चित्र? बघा, मी नेहमी सांगतो, मी लोकांना गृहीत धरत नाही की आम्हाला एवढ्या सीट मिळतील, पण मॅक्सिमम सीट मिळतील. कारण का आता तसा
विरोधक तुम्हालाही कुठे दिसला नसेल. विरोधकांनी तसे शस्त्रच टाकलेले आहेत, कुठेही ते मैदानात दिसले नाहीत. ठीक आहे, अधूनमधून ते टीका करत होते पर्सनल लेवलवरच्या, पण कुठे काही लोकांना फायदा होईल अशा कुठल्या टिप्पण्या त्यांनी केलेल्या नाही. पण लोकांनाही लक्षात आलेलं आहे टीका करणाऱ्याला ते कधी सत्तेमध्ये बसवणार नाहीत आणि आम्हाला सेवा करायची संधी देतील. बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली होती, बंडखोरींना लोक थारा देतील का? बघा, बिनविरोध पण अनेक ठिकाणी झाले, आपण ते बघावं. नुसतं बंडखोरी बघून तुम्ही 25 जागा ज्या बिनविरोध झाल्या त्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल. आणि मी सुरुवातीला पण सांगितलं होतं, काही एलिमेंट असे आहेत ज्यांना सगळं चांगलं होताना जेव्हा दिसायला लागतं तेव्हा ते ॲक्टिवेट होतात. प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, आमच्याही पक्षामध्ये असतील, प्रत्येक पक्षामध्ये अशी लोक आहेत, म्हणून त्यांच्यावर जास्त काय आम्ही लक्ष देत नाही. ती न्यूसेन्स व्हॅल्यू आहे, उपद्रव मूल्य आहे. कुठेतरी आपण आहोत हाच फक्त दाखवण्याचा त्यांचा प्रयोग असतो. त्याच्या पलीकडे बंडखोरांना तसं स्थान कुठे मिळणार नाही. लोकांना लक्षात आलं आहे, जर महायुतीच्या बाजूनी राहिलं, सगळी सत्ता केंद्र यांच्याकडे आहे, तर विकास हेच करू शकतात, डेव्हलपमेंट हेच करू शकतात. म्हणून तसा निकाल एकतर्फी राहील. आज महायुतीने मुंबईमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाचा उमेदवार दिलेला आहे. ऋतू तावडे या महापौर होतील, तर दुसरीकडे संजय घाडिये तुमचे उपमहापौर असतील. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मला असं वाटतं ऋतू तावडे ह्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्याच आहेत आणि लग्ना अगोदर त्या चेंबूरच्या होत्या. म्हणजे दोन्हीकडून कोकणाचं आणि चेंबूरचं नातं आहे. आमची एक बहीण तिकडे महापौर म्हणून बसली आहे, त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि मी त्यांचं जी काय काम करायची पद्धत इतक्या वर्षात बघितली, ते त्या पदाला न्याय देतील. 25% 11 मतदान झालेलं आहे, काय सांगाल त्यात? हो, आता वाढेल ते. तुमच्या काय सूचना असतील तर सांगा वाढण्यासाठी. वाढेल, 100% वाढेल. म्हणून काय सूचना असेल तर आमच्या ज्ञानात भर पडू दे. आम्ही आमच्या सगळीकडे आता फेरी चालू आहे आणि लवकरात लवकर दुपारच्या सत्रानंतर हे मतदान वाढेल अशी शक्यता आहे. थँक्यू. मुंबईवरनं आले मतदानासाठी आणि सगळ्यांनी पण आवर्जून मतदान करायला हवं. 5 वाजेपर्यंत मतदान आहे, तो पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि जो हक्काचा माणूस आहे त्यालाच वोट करा. आनंद भरपूर आहे, कारण हक्काच्या माणसाला वोट केल्यानंतर आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत ते लवकर मिळतील, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. मुंबईतले लोक पण चाकरमानी इकडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वोटिंगसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा पण प्रतिसाद बऱ्यापैकी आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल. आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजय उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही, पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे. आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे.
नाही, पैसे घेऊन लोक 100% करणार आहेत. कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणारा आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे, त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बसायला चिन्हालाच करतील. कणकवलीमध्ये दुपारपर्यंत 27% मतदान झालेलं आहे. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी एकंदरीत 118 मतदान केंद्र आहे, त्यांच्यावर 27% एकंदरीत मतदान झालेलं आहे. मतदान टक्केवारी जी वाढते आहे असं एकंदरीत दिसत आहे, पण दुपारनंतर किती मतदार हे आहेत ते मतदानाला बाहेर पडते. त्यानंतर उन्हाचा कडाका असतो, त्यामुळे काही मतदार आहेत ते दुपारच्या कडाक्यानंतर संध्याकाळी बाहेर पडते. 5:30 पर्यंत मतदानाचं टायमिंग आहे, पण आपण सकाळच्या सत्रात बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी मतदान वरवडे येथील मतदान केंद्रावर मतदान केलं आहे. त्यानंतर कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी देखील वरवडे येथे आपलं मतदानाचा हक्क बजावला आहे. टक्केवारी वाढतील हे सांगितले आणि महायुतीला पाठबळ मिळेल, महायुतीचा विजय होईल, जास्तीत जास्त सीट या महायुतीच्या विजय होतील असं देखील एकंदरीत सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठे जरी या कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता मतदानाची टक्केवारी म्हणजे दुपारपर्यंत 27% पर्यंत झालेली आहे. अजून जी आता हे काही जे आहे मतदार बाहेर पडत आहेत, मतदान करत आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, या देखील आता संध्याकाळी कामं आटपून देखील मतदानाला बाहेर पडतील एकंदरीत, आणि त्यानंतर मग मतदान आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण यावेळी नेमकं मतदान किती होतं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर 7 ते 8 वर्षानंतर ही निवडणूक आहे. त्यामुळे जिल्हा परिषदसाठी किती टक्के मतदान होतं हे देखील पाहावं लागणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या पूर्ण जी 50 जे सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, आणि 100 जे पंचायत समिती सदस्य आहेत, या निवडणुकीमध्ये नेमकं मतदान किती होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण सध्या दुपारपर्यंत कणकवलीमध्ये 27% मतदान झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश चढे, कोकण सध्या कणकवली. नमस्कार. कुडाळ जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी 153 बूथवरती कुडाळ तालुक्यामध्ये मतदान चालू आहे, आणि मतदानाची परिस्थिती पाहता अत्यंत संत गतीने मतदान कुडामध्ये चालू दिसते. मतदार हे निवडणुकीसाठी मतदान केंद्राकडे येताना खूप कमी पाहायला मिळत आहे. सकाळपासून केवळ 25% मतदानाची आकडेवारी 11-11:30 वाजेपर्यंत मिळालेली आहे. आता उमेदवारांकडे एकच लक्ष असले पाहिजे, ते म्हणजे मतदारांना जास्तीत जास्त मतदान केंद्रांकडे वळवणे, आणि हीच आता एक कसोटी आणि त्यांची एक परीक्षा असणार आहे असं चित्र पाहायला मिळत आहे. कोकण सातसाठी निलेश ओरसकर, कुडाळ. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळीकडे आघाडीचे महायुतीचे उमेदवार उत्साहात मतदान करतायत, सर्व कार्यकर्ते उत्साहात काम करतायत. त्यामुळे वेंगुर्ला तालुक्यातील 15 उमेदवार बहुमताने विजय होतील अशी खात्री आहे. नमस्कार, मी समीरा नाईक. आज 7 तारीख निवडणुकीच्या संदर्भात जे आता आम्ही आमच्या आडिरी मतदारसंघाचे फिरतोय, बघितलं तर सगळीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आमचे मागचे 2 टर्म जे होते ते आम्ही चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे सगळ्या लोकांचा आणि आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे महायुतीची उमेदवार म्हणून जरी अपक्ष जरी फॉर्म भरला तरी महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्याच राणेसाहेबांचं असू दे किंवा आमचे चव्हाण साहेब, नितेश साहेब, दर्डी साहेब, सगळ्यांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट आहे. हॅलो, माझं नाव कविता ओगले. यावर्षी मी पहिल्यांदाच मतदान करते. ॲज अ भारताची सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून मी मतदान केलं आहे. तसंच तुम्ही सगळ्यांनी पण करा. देशाच्या भविष्याबद्दल कुठलाही निर्णय घेणे सरकार बाबतीत हे आपलं कर्तव्य आहे.
सो तुम्ही मतदान करा. आणि माझा पहिलाच अनुभव असल्यामुळे खूप एक्सायटेड वाटलेलं मला. बट ठीक आहे, म्हणजे आता ह्यापुढेही मी मतदान करेन. आणि एक आनंद होतो की मी भारताची एक जागरूक नागरिक बनते, त्याचाच हा पुरावा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी देखील मतदान करेन. कणकवलीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतदान होत आहे. दुपारपर्यंत 27% जास्त मतदान झालं आहे. एकंदरीत अनुभवी नेते आपल्या सोबत आहेत. सतीश सावंत साहेब, काय सांगाल, तुमचा अनुभव आहे? जास्तीत जास्त मतदान दरवेळी होतं, यावेळी किती टक्के मतदान होईल, कसं वातावरण आहे? यावेळी मतदारांमध्ये उत्साह नाही आहे. एकंदरीत एक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी निवडणूक होते आहे. साधारण 55% दरम्याने मतदान होईल आणि एकंदरीत मतदानांचा उत्साह जो आहे तो उत्साह त्या प्रमाणात जरी नसला तरी एकतर्फी महायुती त्या ठिकाणी विजय आहे. एकंदरीत मतदानाची आताची टक्केवारी पाहिली असता साधारण संध्याकाळपर्यंत 55 ते 60% दरम्याने मतदान होईल असा साधारण अंदाज आहे. उत्साह नाही आहे, नेमकं काय कारण आहे? आणि यामध्ये एकतर्फी मतदान असल्यामुळे समोर या ठिकाणी प्रतिस्पर्धित उमेदवार नसल्यामुळे, प्रतिस्पर्धी उमेदवारांकडनं कोणत्याही प्रकारची प्रचाराची यंत्रणा नसल्यामुळे, महायुतीची ज्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा असल्यामुळे या ठिकाणी आज मतदानाची टक्केवारी कमी होते. प्रतिस्पर्धी उमेदवार नाही, तुम्ही देखील त्या पक्षात होतात, काही त्यांचं नेतृत्व नाही आहे किंवा कार्यकर्त्यांना पाठबळ देत नाही आहेत, काय असेल? आज या ठिकाणी महायुतीने पूर्णपणे नियोजनबद्ध या ठिकाणी उमेदवारांच्या मागे प्रचार यंत्रणा लावलेली आहे. ज्या पद्धतीने इतर निवडणुकीमध्ये मुंबई बाहेरनं जे मतदार येतात त्या पद्धतीने कोणत्याही पक्षाकडनं बाहेरचे मतदार आणण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदानाची टक्केवारी कमी होईल आणि स्पर्धी जे आहेत त्यांच्याकडे आज म्हणावं तसं पाठबळ नसल्यामुळे ही निवडणूक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी होईल. यावेळी पालकमंत्री यांनी स्वतः चाणक्य नीती वापरून वेगवेगळे ह्या निवडणुकीत रणनीती वापरलेली, त्याबद्दल काय सांगाल? यामध्ये पालकमंत्र्यांनी मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच साधारण 8 जिल्हा परिषद आणि साधारण 17 या ठिकाणी पंचायत समिती या बिनविरोध झालेल्या आहेत. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाल्यापासून प्रथमच हे बिनविरोध होण्याचं प्रमाण मोठं आहे. त्यामध्ये पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांनी जी आपली चाणक्य नीती वापरलेली आहे या चाणक्य नीतीचा फायदा आज महायुतीला झालेला आहे. हरकुळ मतदारसंघाची आपल्याकडे जबाबदार होते. एकंदरीत कसं वातावरण हरकुळ मतदारसंघात? महायुतीमध्ये आज या ठिकाणी हरकुळ मतदारसंघामध्ये उमेदवार या ठिकाणी फक्त अपेक्ष उमेदवार राहिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं 90 ते 95% उमेदवार मतं ही महायुतीच्या उमेदवाराला मिळून तो मला वाटतं जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचं मताधिक्य मिळवेल असा त्या ठिकाणी माझा अंदाज आहे. मनोज रावरे यांनी सर्वात जास्त मताधिक्य होईल असं वाटतं? मनोज रावरे यांना जिल्ह्यातील सर्वात जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. एकंदरीत तुम्ही सकाळपासून या मतदारसंघ हरकुळ असेल, नाटक असेल, भिरवडे या मतदारसंघामध्ये फिरलात, काय परिस्थिती एकंदरीत जाणवली? एकंदरीत एकतर्फी मतदान त्या ठिकाणी आहे. प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्यामुळे या ठिकाणी मनोज रावराणे हे मला वाटतं जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येते. निश्चितच विरोधी उमेदवार तसे स्ट्रॉंग नाही आहेत आणि त्यामुळेच मताधिक्य देखील कमी होत आहे असं एकंदरीत दिसतं आणि मनोज रावराणे हे हरकुळमध्ये विजय होतील असं देखील सांगितलेलं आहे. साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणचाच लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे. जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलो आहे तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे. काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं गेलं आहे, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे, गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळत आहे. निश्चितच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष
ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचाच असेल, यात कोणतीही शंका नाही. सर, तुम्ही पण आलाय, खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्व्हियसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत, सगळ्यांचं लक्ष तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगू? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्व्हियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो, त्यांनी ज्या प्रामाणिकपणे येते, ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं, सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशीही परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल, असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमय पै आपल्यासोबत आहेत. आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघता या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक 4ही गावांमध्ये मी फिरून आलो. 4ही गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनेच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत, या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडेवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.
नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये, मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये, मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो
की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे.
मुंबईवरून आले मतदानासाठी आणि सगळ्यांनी पण आवर्जून मतदान करायला हवं. 5 वाजेपर्यंत मतदान आहे, तो पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि जो हक्काचा माणूस आहे त्यालाच वोट करा. आनंद भरपूर आहे कारण हक्काच्या माणसाला वोट केल्यानंतर आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत ते लवकर मिळतील, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. मुंबईतले लोक पण चाकरमानी इकडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वोटिंगसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा पण प्रतिसाद बऱ्यापैकी आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल. आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजय उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही, पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे. आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे. नाही पैसे घेऊन लोक 100% करणार आहेत. कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणार आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे, त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाला चिन्हालाच करतील. कणकवलीमध्ये दुपारपर्यंत 27% मतदान झालेलं आहे. 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी एकंदरीत 118 मतदान केंद्र आहेत, त्यांच्यावर 27% एकंदरीत मतदान झालेलं आहे. मतदान टक्केवारी जी वाढते आहे असं एकंदरीत दिसत आहे, पण दुपारनंतर किती मतदार हे आहेत ते मतदानाला बाहेर पडते. त्यानंतर उन्हाचा कडाका असतो, त्यामुळे काही मतदार आहेत ते दुपारच्या कडाक्यानंतर संध्याकाळी बाहेर पडते. 5:30 पर्यंत मतदानाचं टायमिंग आहे. पण आपण सकाळच्या सत्रात बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी मतदान वरवडे येथील मतदान केंद्रावर मतदान केलं आहे. त्यानंतर कुडा मालवणचे आमदार निलेश राणे यांनी देखील वरवडे येथे आपलं मतदानाचा हक्क बजावला आहे. टक्केवारी वाढतील हे सांगितले आणि महायुतीला पाठबळ मिळेल, महायुतीचा विजय होईल, जास्तीत जास्त सीट या महायुतीच्या विजय होतील असं देखील एकंदरीत सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठे जरी या कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता मतदानाची टक्केवारी म्हणजे दुपारपर्यंत 27% पर्यंत झालेली आहे. अजून जी आता हे काही जे आहे मतदार बाहेर पडत आहेत, मतदान करत आहेत. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, या देखील आता संध्याकाळी कामं आटपून देखील मतदानाला बाहेर पडतील एकंदरीत. आणि त्यानंतर मग मतदान आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण यावेळी नेमकं मतदान किती होतं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर 7 ते 8 वर्षानंतर ही निवडणूक आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेसाठी किती टक्के मतदान होतं हे देखील पाहावं लागणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या पूर्ण जी 50 जे सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि 100 जे पंचायत समिती सदस्य आहेत, या निवडणुकीमध्ये नेमकं मतदान किती होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण सध्या दुपारपर्यंत कणकवलीमध्ये 27% मतदान झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश उचडे, कोकण सदलाईव्ह, कणकवली. नमस्कार. कुडा जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी 153 बूथवरती कुडा तालुक्यामध्ये मतदान चालू आहे आणि मतदानाची परिस्थिती पाहता अत्यंत संत गतीने मतदान कुडामध्ये चालू दिसते. मतदार हे निवडणुकीसाठी मतदान केंद्राकडे येताना खूप कमी पाहायला मिळत आहे. सकाळपासून केवळ 25% मतदानाची आकडेवारी 11-11:30 वाजेपर्यंत मिळालेली आहे. आता उमेदवारांकडे एकच लक्ष असले पाहिजे, ते म्हणजे मतदारांना जास्तीत जास्त मतदान केंद्रांकडे वळवणे आणि हीच आता एक कसोटी आणि त्यांची एक परीक्षा असणार आहे असं चित्र पाहायला मिळत आहे. कोकण सातसाठी निलेश ओरसकर, कुडा.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळीकडे आघाडीचे महायुतीचे उमेदवार उत्साहात मतदान करतायत. सर्व कार्यकर्ते उत्साहात काम करतायत. त्यामुळे वेंगुर्ला तालुक्यातील 15ही उमेदवार बहुमताने विजयी होतील अशी खात्री आहे. नमस्कार, मी समीरा नाईक. आज 7 तारीख निवडणुकीच्या संदर्भात जे आता आम्ही आमच्या आडिली मतदारसंघाचे फिरतोय, बघितलं तर सगळीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आमचे मागचे 2 टर्म जे होते ते आम्ही चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे सगळ्या लोकांचा आणि आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे महायुतीची उमेदवार म्हणून जरी अपक्ष जरी फॉर्म भरला तरी महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्याच राणेसाहेबांचं असू दे किंवा आमचे चव्हाण साहेब, नितेश साहेब, दौडी साहेब, सगळ्यांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट आहे. हॅलो, माझं नाव कविता ओगले. यावर्षी मी पहिल्यांदाच मतदान करते. ॲज अ भारताची सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून मी मतदान केलं आहे. तसंच तुम्ही सगळ्यांनी पण करा. देशाच्या भविष्याबद्दल कुठलाही निर्णय घेणे सरकार बाबतीत हे आपलं कर्तव्य आहे. सो तुम्ही मतदान करा. आणि माझा पहिलाच अनुभव असल्यामुळे खूप एक्सायटेड वाटलेलं मला. बट ठीक आहे, म्हणजे आता ह्यापुढेही मी मतदान करेन. आणि एक आनंद होतो की मी भारताची एक जागरूक नागरिक बनते, त्याचा हा पुरावा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी देखील मतदान करेन. कणकवलीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतदान होत आहे. दुपारपर्यंत 27% जास्त मतदान झालं आहे. एकंदरीत अनुभवी नेते आपल्यासोबत आहेत. सतीश सावंत साहेब, काय सांगाल? तुमचा अनुभव आहे. जास्तीत जास्त मतदान दरवेळी होतं, यावेळी किती टक्के मतदान होईल, कसं वातावरण आहे? यावेळी मतदारांमध्ये उत्साह नाही आहे. एकंदरीत एक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी निवडणूक होते आहे. साधारण 55% दरम्याने मतदान होईल आणि एकंदरीत मतदानांचा उत्साह जो आहे तो उत्साह त्या प्रमाणात जरी नसला तरी एकतर्फी महायुती त्या ठिकाणी विजय आहे. एकंदरीत मतदानाची आताची टक्केवारी पाहिली असता साधारण संध्याकाळपर्यंत 55 ते 60% दरम्याने मतदान होईल असा साधारण अंदाज आहे. उत्साह नाही आहे, नेमकं काय कारण आहे? यामध्ये एकतर्फी मतदान असल्यामुळे समोर या ठिकाणी प्रतिस्पर्धित उमेदवार नसल्यामुळे, प्रतिस्पर्धी उमेदवारांकडनं कोणत्याही प्रकारची प्रचाराची यंत्रणा नसल्यामुळे, महायुतीची ज्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा असल्यामुळे या ठिकाणी आज मतदानाची टक्केवारी कमी होते. प्रतिस्पर्धी उमेदवार नाही, तुम्ही देखील त्या पक्षात होतात. काही त्यांचं नेतृत्व नाही आहे किंवा कार्यकर्त्यांना पाठबळ देत नाही आहेत, काय असेल? आज या ठिकाणी महायुतीने पूर्णपणे नियोजनबद्ध या ठिकाणी उमेदवारांच्या मागे प्रचार यंत्रणा लावलेली आहे. ज्या पद्धतीने इतर निवडणुकीमध्ये मुंबई बाहेरनं जे मतदार येतात त्या पद्धतीने कोणत्याही पक्षाकडनं बाहेरचे मतदार आणण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदानाची टक्केवारी कमी होईल आणि प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्याकडे आज म्हणावं तसं पाठबळ नसल्यामुळे ही निवडणूक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी होईल. यावेळी पालकमंत्री यांनी स्वतः चाणक्य नीती वापरून वेगवेगळे ह्या निवडणुकीत रणनीती वापरलेली, त्याबद्दल काय सांगाल? यामध्ये पालकमंत्र्यांनी मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच साधारण 8 जिल्हा परिषद आणि साधारण 17 या ठिकाणी पंचायत समिती या बिनविरोध झालेल्या आहेत. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाल्यापासून प्रथमच हे बिनविरोध होण्याचं प्रमाण मोठं आहे. त्यामध्ये पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांनी जी आपली चाणक्य नीती वापरलेली आहे त्या चाणक्य नीतीचा फायदा आज महायुतीला झालेला आहे. हरकुळ मतदारसंघाची आपल्याकडे जबाबदार होते. एकंदरीत कसं वातावरण हरकुळ मतदारसंघात? महायुतीमध्ये आज या ठिकाणी हरकुळ मतदारसंघामध्ये प्रतिपक्ष उमेदवार या ठिकाणी फक्त अपेक्षा उमेदवार राहिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं 90 ते 95% उमेदवार मतं ही महायुतीच्या उमेदवाराला मिळून तो मला वाटतं जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचं मताधिक्य मिळवेल असा त्या ठिकाणी माझा अंदाज आहे. मनोज रावराणे यांनी सर्वात जास्त मताधिक्य होईल असं वाटतं? मनोज रावराणे यांना जिल्ह्यातील सर्वात जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. एकंदरीत तुम्ही सकाळपासून ह्या मतदारसंघ हरकुळ असेल, नाटक असेल, भिरवडे या मतदारसंघामध्ये फिरलात, काय परिस्थिती एकंदरीत जाणवली? एकंदरीत एकतर्फी मतदान त्या ठिकाणी आहे. प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्यामुळे या ठिकाणी मनोज रावराणे हे मला वाटतं जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येते. निश्चितच विरोधी उमेदवार तसे स्ट्रॉंग नाही आहेत आणि त्यामुळेच मताधिक्य देखील कमी होत आहे असं एकंदरीत. आणि मनोज रावराणे हे हरकुळमध्ये विजय होतील असं सांगितलेलं आहे.
साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसात लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे. जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलोय तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे. काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं गेलंय, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा, समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे, गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळतं आहे. निश्चितच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब आहेत. निरवडेकर साहेब, काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचाच असेल, यात कोणतीही शंका नाही. सर, तुम्ही पण आलाय. खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्विसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत. सगळ्यांचं लक्ष तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगा? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो, त्यांनी ज्या प्रामाणिकपणे इथे ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं, सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशीही परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमय पै आपल्यासोबत आहेत. आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघताय या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक 4ही गावांमध्ये मी फिरून आलो. 4ही गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनेच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं
रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत, या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडेवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये, मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे.
नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. लातूर पंचायत समिती उमेदवार म्हणून रमाकांत बाळाजी कोंडे या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहोत. पक्षाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे अधिकृत उमेदवार असून शिवसेना मशाल्या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे. या ठिकाणी भाजपच्या अंतर्गत तुकडीचा आम्हाला पूर्णपणे फायदा होत आहे. शिवाय स्थानिक उमेदवार भाजप किंवा अन्य पक्षांनी कोणताही इथे उमेदवार म्हणून दिलेला नाही. या कारणास्तव आपल्याला संपूर्ण गावाचा मातोंड पेंडूर गावाचा संपूर्ण भरघोस पाठिंबा आहे. या ठिकाणी कमसे कम आम्ही 550 ते 600 मताच्या लीडाने निश्चितपणे निवडून येणार आहोत. असं आमचे कार्यकर्ते आणि इतर जो सर्वे आहे आमच्या कार्यकर्त्यांचा आणि प्रायमरी जे आमचे लोक ग्राउंड लेवलला काम करतात ते कार्यकर्ते त्यांचा असा रिपोर्ट आहे. त्याशिवाय विरोधकांचे सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचे कॉल येत आहेत की बाबा तुम्ही जवळजवळ विजयाच्या समी येऊन ठेकलेल्या आहेत आणि आमचा विजय निश्चित आहे कार्यकर्त्यांच्या जोरावर. त्याशिवाय इथले कुलदैवत आमचं मातोंड गावचं सातेरी घोडेमुख गिरोबा यांच्या कृपा असेल आम्ही नक्कीच या ठिकाणी बहुमताने निवडून येणार आहोत. बरोबर.
आज मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच आमच्या सर्व बूथवर मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. आमचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व मतदारांना जास्तीत जास्त मतदारांना मतदान कक्षात आणून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची प्रत्येकजण आपापले प्रयत्न चालू आहेत. आणि निश्चितच या साटेली बेडची जिल्हा परिषद व जी आमची पंचायत समिती आहे, कोनाळ पंचायत समिती आणि साटेली पंचायत समिती, याच्यावर निश्चितच मतदारांनी भरभरून आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि ह्या सर्व ज्या जागा आहेत त्या आम्ही निश्चितच जिंकू आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीवर भगवा फडकेल अशी आमची आशा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहेत. दोडामार्गचं एकंदरीत वातावरण पाहिलं तर 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती अशा एकूण या ठिकाणी मतदान होत आहे. पंचायत समितीमधील 6वा मतदारसंघ जो आहे तो कोलजर मतदारसंघ आहे. या ठिकाणी गणेश प्रसाद गवस हे या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत. त्यामुळे पंचायत समिती 5 मतदारसंघामध्ये आज निवडणूक होत आहे आणि जिल्हा परिषद 3 मतदारसंघामध्ये निवडणूक होत आहे. दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत एकूण 36% एवढं मतदान झालं होतं. तहसीलदार यांनी अधिकृत माहिती या ठिकाणी त्यांनी दिली होती. माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे ते भाजपचे युवा नेते विशाल परब हे या ठिकाणी त्यांनी बूथनिहाय या ठिकाणी त्यांनी गाठीभेटी आज घेतलेल्या आहेत. साटेली बेडशी या ठिकाणी त्यांनी आज गाठीभेटी घेतलेल्या आहेत. दोडामार्गमध्ये त्यांनी आज सकाळपासून साटेली बेडशी म्हणा, माटणे म्हणा, मणेरी जिल्हा परिषद या 3ही मतदारसंघामध्ये त्यांनी आज बूथनिहाय किंवा कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, उमेदवारांचे या ठिकाणी गाठीभेटी घेतलेलं. एकंदरीत वातावरण काय आहे ते त्यांनी घेतलेला, मतदानाचा आकडा कसा आहे हे त्यांनी या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन करून घेतलेलं आहे. आणि प्रत्येक मतदार जो आहे तो मतदाराला कशा प्रकारे तुम्ही बाहेर काढाल या ठिकाणी त्यांनी प्रत्येक कार्यकर्ते, उमेदवारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की संध्याकाळी उशिरापर्यंत प्रत्येक मतदाराला तुम्ही मतदानासाठी बाहेर काढा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज लग्न कार्य आहेत, बरेच ठिकाणी लग्न कार्य आहेत, त्यामुळे मतदार जे आहेत हे लग्न विवाहामध्ये अडकलेले आहेत. सकाळी कमी प्रमाणात मतदार जे आहेत बाहेर पडलेले आहेत. संध्याकाळी मतदार किती बाहेर पडतील हेही पाहणं तितकं महत्त्वाचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग. मतदानाचा दिवस मी आता सर्व मतदान म्हणजे जी बूथ आहेत आमची त्या सर्व बूथांना मी भेट दिलेली आहे. सर्व स्तरावरून आम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वच ठिकाणी खूप शांततेत मतदान सुरू आहे. तर मी आता यावेळी सांगू इच्छिते की यावेळी जे सर्व मतदार आहेत ते कुठलाही पक्ष बघणार नाही तर व्यक्ती बघूनच मतदान करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आतापर्यंत सध्याची परिस्थिती म्हणजे सध्या तर शांततेत सर्व मतदान तर शांततेत पार पडत आहे आणि यानंतर सुद्धा शांततेतच पार पडेल. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आपल्याला. काय आवाहन कराल मतदारांना मी आवाहन करेन की जे राहिलेले मतदार आहेत, बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रमाणात मतदान झालेलं आहे, तर उर्वरित जे मतदार असतील तर त्यांनी सर्वांनी मतदान करावं असं मी सर्वांना आवाहन करते. म्हणजे कोणीही मतदानापासून वंचित राहू नये. मुंबईवरनं आले मतदानासाठी आणि सगळ्यांनी पण आवर्जून मतदान करायला हवं. 5 वाजेपर्यंत मतदान आहे, तो पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि जो हक्काचा माणूस आहे त्यालाच वोट करा. आनंद भरपूर आहे कारण हक्काच्या माणसाला वोट केल्यानंतर आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत ते लवकर मिळतील, त्यामुळे आम्हाला आनंद आहे. मुंबईतले लोक पण चाकरमानी इकडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वोटिंगसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा पण प्रतिसाद बऱ्यापैकी आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल.
आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजय उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली ही आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे. आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे. नाही पैसे घेऊन लोक 100% करणार आहेत. कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणारा आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बसायला चिन्हालाच करतील. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळीकडे आघाडीचे महायुतीचे उमेदवार उत्साहात मतदान करत आहेत. सर्व कार्यकर्ते उत्साहात काम करत आहेत. त्यामुळे वेंगुर्ला तालुक्यातील 15 उमेदवार बहुमताने विजयी होतील अशी खात्री आहे. नमस्कार, मी समिधा नाईक. आज 7 तारीख निवडणुकीच्या संदर्भात जे आता आम्ही आमच्या आडीदी मतदारसंघाचे फिरतोय बघितलं तर सगळीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आमचे मागचे 2 टर्म जे होते ते आम्ही चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे सगळ्या लोकांचा आणि आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे महायुतीची उमेदवार म्हणून जरी अपक्ष जरी फॉर्म भरला तरी महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्याच राणीसाहेबांचं असू दे किंवा आमचे चव्हाण साहेब, नितेश साहेब, दळवी साहेब सगळ्यांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट आहे. हॅलो, माझं नाव कविता ओगले. यावर्षी मी पहिल्यांदाच मतदान करते. ॲज अ भारताची सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून मी मतदान केलं आहे. तसंच तुम्ही सगळ्यांनी पण करा. देशाच्या भविष्याबद्दल कुठलाही निर्णय घेणे सरकारबाबतीत हे आपलं कर्तव्य आहे. सो तुम्ही मतदान करा. आणि माझा पहिलाच अनुभव असल्यामुळे खूप एक्सायटेड वाटलेलं मला. बट ठीक आहे, म्हणजे आता ह्यापुढेही मी मतदान करेन. आणि एक आनंद होतो की मी भारताची एक जागरूक नागरिक बनली, त्याचाच हा पुरावा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी देखील मतदान करेन. कणकवलीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतदान होत आहे. दुपारपर्यंत 27% जास्त मतदान झालं. एकंदरीत अनुभवी नेते आपल्यासोबत आहेत. सतीश सावंत साहेब, काय सांगाल? तुमचा अनुभव आहे, जास्तीत जास्त मतदान दरवेळी होतं, यावेळी किती टक्के मतदान होईल, कसं वातावरण आहे? यावेळी मतदारांमध्ये उत्साह नाही आहे. एकंदरीत एक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी निवडणूक होते आहे. साधारण 55% दरम्याने मतदान होईल आणि एकंदरीत मतदानांचा उत्साह जो आहे तो उत्साह त्या प्रमाणात जरी नसला तरी एकतर्फी महायुती त्या ठिकाणी विजय आहे. एकंदरीत मतदानाची आताची टक्केवारी पाहिली असता साधारण संध्याकाळपर्यंत 55 ते 60% दरम्याने मतदान होईल असा साधारण अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ. आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे. जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलोय तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे. काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं गेलंय, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे, गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळतं आहे. निश्चितच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब, काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचाच असेल, यात कोणतीही शंका नाही. सर, तुम्ही पण आलाय. खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्विसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत, सगळ्यांचं लक्ष तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगू? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो, त्यांनी ज्या प्रामाणिकपणे इथे ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशीही परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण साधलाय, सावंतवाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमय पै आपल्यासोबत आहेत. आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघता या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक 4ही गावांमध्ये मी फिरून आलो. 4ही गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण साध लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार
होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये, मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये,
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असाच शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. हातून पंचायत समिती उमेदवार म्हणून रमाकांत वाळोजी कोंडी या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहोत. पक्षाचं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे अधिकृत उमेदवार असून शिवसेना मशाल या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे. या ठिकाणी भाजपच्या अंतर्गत तुकडीचा आम्हाला पूर्णपणे फायदा होत आहे. शिवाय स्थानिक उमेदवार भाजप किंवा अन्य पक्षांनी कोणताही इथे उमेदवार म्हणून दिलेला नाही. या कारणास्तव आपल्याला संपूर्ण गावाचा मातोंड पेंडूर गावाचा संपूर्ण भरघोस पाठिंबा आहे. या ठिकाणी कमसे कम आम्ही 550 ते 600 मताच्या लीडाने निश्चितपणे निवडून येणार आहोत. असं आमचे कार्यकर्ते आणि इतर जो सर्वे आहे आमच्या कार्यकर्त्यांचा आणि प्रायमरी जे आमचे लोक ग्राउंड लेवलला काम करतात ते कार्यकर्ते त्यांचा असा रिपोर्ट आहे. त्याशिवाय विरोधकांचे सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचे कॉल येत आहेत की बाबा तुम्ही जवळजवळ विजयाच्या समी येऊन ठेकलेल्या आहेत आणि आमचा विजय हा निश्चित आहे कार्यकर्त्यांच्या जोरावर. त्याशिवाय इथले कुलदैवत आमचं मातोंडगावचं सातेरी घोडेमुख गिरोबा यांच्या कृपा असेल आम्ही नक्कीच या ठिकाणी बहुमताने निवडून येणार आहोत. मतदान होत आहे काय? आज मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच आमच्या सर्व बूथवर मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. आमचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व मतदारांना जास्तीत जास्त मतदारांना मतदान कक्षात आणून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची प्रत्येकजण आपापले प्रयत्न चालू आहेत आणि निश्चितच या साटेली बेडची जिल्हा परिषद व जी आमची पंचायत समिती आहे कोनाळ पंचायत समिती आणि साटेली पंचायत समिती याच्यावर निश्चितच मतदारांनी भरभरून आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या सर्व ज्या जागा आहेत त्या आम्ही निश्चितच जिंकू आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीवर भगवा फडकेल अशी आमची आशा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहेत. दोडामार्गचं एकंदरीत वातावरण पाहिलं तर 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती अशा एकूण या ठिकाणी मतदान होत आहे. पंचायत समितीमधील 6वा मतदारसंघ जो आहे तो कोळजर मतदारसंघ आहे. या ठिकाणी गणेश प्रसाद गवस हे या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत. त्यामुळे पंचायत समितीतील 5 मतदारसंघामध्ये आज निवडणूक होत आहे आणि जिल्हा परिषद 3 मतदारसंघामध्ये निवडणूक होत आहे. दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत एकूण 36% एवढं मतदान झालं होतं. तहसीलदार यांनी अधिकृत माहिती या ठिकाणी त्यांनी दिली होती. माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे ते भाजपचे युवा नेते विशाल परब हे या ठिकाणी त्यांनी बूथनिहाय या ठिकाणी त्यांनी गाठीभेटी आज घेतलेल्या आहेत. साटेली भेडशी या ठिकाणी त्यांनी आज गाठीभेटी घेतलेल्या आहेत. दोडामार्गमध्ये त्यांनी आज सकाळपासून साटेली भेडशी म्हणा माटणे म्हणा मणेरी जिल्हा परिषद या 3ही मतदारसंघामध्ये त्यांनी आज बूथनिहाय किंवा कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे उमेदवारांचे या ठिकाणी गाठीभेटी घेतलेलं एकंदरीत वातावरण काय आहे ते त्यांनी घेतलेला मतदानाचा आकडा कसा आहे हे त्यांनी या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन करून घेतलेलं आहे आणि प्रत्येक मतदार जो आहे तो मतदाराला कशा प्रकारे तुम्ही बाहेर काढाल या ठिकाणी त्यांनी प्रत्येक कार्यकर्ते उमेदवारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की संध्याकाळी उशिरापर्यंत प्रत्येक मतदाराला तुम्ही मतदानासाठी बाहेर काढा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज लग्न कार्य आहेत, बरेच ठिकाणी लग्न कार्य आहेत त्यामुळे मतदार जे आहेत हे लग्न विवाहामध्ये अडकलेले आहेत. सकाळी
कमी प्रमाणात मतदार जे आहेत बाहेर पडलेले आहेत. संध्याकाळी मतदार किती बाहेर पडतील हेही पाहणं तितकं महत्त्वाचं आहे. कोकणसार लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग. मतदानाचा दिवस मी आता सर्व मतदान म्हणजे जी बूथ आहेत आमची त्या सर्व बूथांना मी भेट दिलेली आहे. सर्व स्तरावरून आम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वच ठिकाणी खूप शांततेत मतदान सुरू आहे. तर मी आता यावेळी सांगू इच्छिते की यावेळी जे सर्व मतदार आहेत ते कुठलाही पक्ष बघणार नाही तर व्यक्ती बघूनच मतदान करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आतापर्यंत सध्याची परिस्थिती म्हणजे सध्या तर शांततेत सर्व मतदान तर शांततेत पार पडत आहे आणि यानंतर सुद्धा शांततेतच पार पडेल. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आपल्याला. काय आवाहन कराल मतदारांना मी आवाहन करेन की जे राहिलेले मतदार आहेत बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. तर उर्वरित जे मतदार असतील तर त्यांनी सर्वांनी मतदान करावं असं मी सर्वांना आवाहन करते. म्हणजे कोणीही मतदानापासून वंचित राहू नये. पोल घेतला की प्रतिनिधी समोर केला आणि नंतर आम्ही हे चालू केलं. नंतर या मॅडम आल्या. नाही मला हे म्हणायचंय की 2 नंबर बटनच दाबलं जात नव्हतं हे तुम्ही असं म्हणताय. मला सांगा तुम्ही हा असं तांत्रिक दोष आहे म्हणताय मॅडम. की 2 नंबर आता तुम्हीच बोलत ना 2 नंबर बटन दाबलं जातं. ऐका नक्की थांबा सर एक मिनिट नक्की सांगा दोन्ही मशीनचं 2 नंबर बटन दाबलं जात नव्हतं. मशीन नाही हो, बॅलेट युनिट हा दोन्ही बॅलेट जे दोन्ही याचं तुमचं म्हणणं की 2 नंबर बटनच दाबलं जात नव्हतं. व्यवस्थित आहे. हा काय प्रकार आहे 2 नंबर बटन दाबलं जात नाही म्हणजे माझं कसं विचारा कशी शक्य आहे का आपण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडचण हे मतदान माझ्यासाठी नाही मला कोणाची उमेदवार आहे माझं मला मांडायचं आहे. मला हेच म्हणायचं आहे. मी सकाळी बरोबर 6:45 वाजता इथे आले. आई पावनादेवीचा आशीर्वाद आणि गांगेश्वरचा आशीर्वाद घेऊन मी आपल्या शाळा नंबर 2च्या मतदार याच्यामध्ये आतमध्ये गेले. बघते तर काय लगेच मशीन बदललेल्या दिसत आहेत दोन्ही. मी त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की ह्या मशीन का बदलल्या गेल्या. त्यांनी मला हे उत्तर दिलं अहो मॅडम तुमचं 2 नंबर बटनच दाबलं जात नाही आहे. म्हणजे मला ही विचारणा करायची आहे अगदी इथल्या अधिकाऱ्यांना पण आणि निवडणूक अधिकाऱ्यांना पण. मला हेच विचारायचं आहे की अशा कशा मशीन लगेच बदलल्या जातात आणि त्या मशीनमध्ये माझाच नंबर यांना कसं माहिती की माझंच नाव आहे ते 2 नंबर बटनावर असं मला हेच म्हणायचं आहे. आणि ते मी त्यावेळेस बोलले आणि अक्षरशः सगळे गावकरीसुद्धा जमा झाले होते. ते सुद्धा मतदानासाठी इथे आले होते आणि त्यांनीसुद्धा आक्षेप घेतला की हे चुकीचं आहे म्हणून की उमेदवाराला हे कळणं गरजेचं आहे की मशीन तुम्ही बदलताय. आणि जर मशीनच तुम्ही बदलत असाल तर निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा बोलणं गरजेचं आहे. कारण आज 2 दिवस अगोदर माझा प्रतिनिधी निवडणूक आयोगांच्या इथे जाऊन आपली मशीन चेक केली. मशीन चेक करून मशीन सील झालेली आहे. मशीनवर तिथे आपली सही घेतली जाते आणि मशीन ओके आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि इथे आल्यानंतर आज मतदान आज 7/2/2026 या दिवशी मतदान असताना सकाळीच यांच्या मशीन बदलल्या का गेल्या हे मी विचारणा केल्या असता ते आम्हाला सांगतात की तुमचं 2 नंबर बटन बंद असल्यामुळे आम्ही मशीन बंद केले. म्हणजे दुसऱ्या मशीन आणल्या गेल्या आणि पहिल्या मशीन बाजूला केल्या आणि त्या पहिल्या मशीन कशा बंद झाल्या काय झाल्या त्या आम्हाला दाखवण्यात पण येत नाहीत. मी त्यांना सतत सांगते की मला पहिल्या मशीन दाखवा तुम्ही का बदलल्या गेल्या आहेत आणि काय कारण आहे त्याचं मला कळू देत ना. तरी नंतर मग ह्या लोकांनी लगेच यंत्रणा सुरू केली आणि वरच्या अधिकाऱ्यांना बोलवलं पोलीस अधिकाऱ्यांना. तर पोलीस अधिकारी आले. पोलीस अधिकारी आमच्याशी बोलत आहेत. पुन्हा आतमध्ये जे शाळा नंबर 2चे जे अधिकारी होते ज्यांनी बदलली मशीन तर त्यांना बोलवण्यात आलं. त्यांच्याशी बोललं गेलं. मग ते म्हणतात की नाही असा झाला प्रॉब्लेम की मॅडमचा 2 नंबर बटनच दाबला जात नाही आहे. म्हणजे मलाच कळत नाही आहे ही हुकुमशाही आहे का अजून काय. मला इतकंच बोलायचं आहे की याच्यावरती पत्रकारांनी सगळीकडे ही न्यूज देण्यात यावी आणि कळू दे. असं जर उमेदवार आमच्यासारखे जर उभे राहिले जर सामाजिक कार्य करण्यासाठी आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल
ह्या जर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संवेदना आणले. दुसरी गोष्ट आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांनी एवढे आपल्या पुढे सगळे मांडले. आणि जर का ह्या गोष्टी जर आपल्या सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकत्रित येण्यासाठी की तुम्ही सगळ्यांनी एकत्रित या, एकत्रित तुम्ही कामं करा, जर ही होतच नसतील तर याला अर्थच नाही आहे. आमच्यासारख्या उमेदवारांनी उमेदवारी म्हणून घ्यावी, आमच्यासारख्यानी उमेदवारांनी फक्त समाजकार्यच करावं, म्हणजे मला न्याय मिळत नाही आहे. परंतु मी आत्ता ह्याच वेळात निवडणूक आयोगांकडे जाते, एक पत्र देते त्यांना मी, आणि एक पत्राची कॉपी माझ्याकडे घेते. त्याचा त्यांनी निदान विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा, हीच माझी विनंती आहे निवडणूक आयोगांकडे. आणि बाकी इतरांकडे पण माझं नम्र विनंती आहे की ह्या गोष्टीवरती तुम्ही न्याय द्या आमच्यासारख्यांना. मला यापुढे काय बोलायचं नाही आहे. आणि सगळे आपले गावकरी आहेतच, ग्रामस्थ सगळी मंडळी आहेत, आणि त्यांच्या पुढे आपले पोलिंग एजंट पण आतमध्ये आहेत, त्यांच्यासमोर पण झालेले आहे. मला हेच म्हणायचं आहे की असं जर होत असेल तर उमेदवार उभाच करू नये आणि एकतर्फी निकाल देण्यात यावा. उद्या आता सोमवारी तो निकाल देणार आहेत, तो आत्ताच दिला तर फार बरं होईल. समजून गेलेलो आहोत की कोण येणार ते. मी काय बोलतो, काही बोलले ते योग्य आहे. जर नियमात तुम्ही कायद्यात चालत असता तर आम्ही पण कायदा पाळणार आहोत. पण जर तुमची सकाळी येऊन मशीन बिघडते, याला काय कारण आहे? तुम्ही जेव्हा सील करता तेव्हा आमचा लोकप्रतिनिधी पूर्ण दिवस घालवला आहे त्या ठिकाणी. मग तुम्ही सील काय केलं आणि ओके मशीन कशाला देत? तिथे सही घेतलीत ना आमच्या प्रतिनिधीची. मग त्यापेक्षा इलेक्शन घेताय कशा, लोकांना कशाला खोटं बोलवत आहे? लोकशाही राहिली आहे का आता? काल पैसे वाटत होते, मला माहीत आहे कुठल्या गावात कुठे किती पैसे वाटले आणि कुठल्या गावात किती पैसे वाटले. इकडे दिले नाही, इकडे सगळा विरोध आहे त्या उमेदवाराला. तर तुम्ही अशा मशीनचे घोळ करता दोन याला. कसं आम्ही इलेक्शन लढायचे? डिक्लेअर करा ना, 9 तारखेला वाट कशाला बघता? ते उगाच शासनाचे पैसे कशाला वाया घालवत आहे? त्यापेक्षा कामाचं लावणार. हे रस्त्याची कामं बघा, एक रस्ता तुम्हाला दाखवतो, ह्याने काय विकास केलाय, तो कसला विकास? आम्ही जर काम करणार आहोत, आम्ही काय करणार नाही, आम्हाला कामं करायची संधी मिळणारच नाही. यांचेच सगळे झाले, पंचायत समिती अध्यक्ष, पंचायत समिती पूर्ण, जिल्हा परिषद तुमचा, आमदार तुमचा, खासदार तुमचा. आम्ही काय करायचं? जनतेचे प्रश्न कसे सोडवणार सामान्य लोकांनी? तुमचं फोंडाघाटमध्ये दुपारपर्यंत 40% पेक्षा जास्त मतदान झालेलं आहेत. उमेदवार आहेत मामा हळदी आपल्यासोबत. मामा, काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे फोंडाघाटची? नाही, आता सध्याच्या वातावरणाप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की भरपूर मतदार बाहेर पडले. 40 म्हणजे माझ्यावरती आता ते 50पर्यंत पोचलं असेल. संध्याकाळपर्यंत 65 ते 70% मतदान होणार, 100%. आणि त्यात जास्तीत जास्त मतदान आमचंच असणार. हां, बाकी काय तुम्हाला माहिती आहे. तर तुम्हाला विजयाची एवढी खात्री आहे? विजयाची एक नंबर खात्री आहे, 1 नंबर खात्री आहे. असं नाही. काय रहस्य हां, या विजयाचं रहस्य नेमकं काय? रहस्य का म्हणजे पूर्वीपासून जवळजवळ नाही म्हटलं तरी आज मी 35 वर्षीय राजकारणाच्या ज्याच्या आहे, पण सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या विचारात असतो ना. आणि तीच जनता माझ्या पाठीशी आहे, आणि त्याच जनतेच्या जीवावर मी हे तुम्हाला सांगत आहे. आणि ती जनता मला निवडून देणार म्हणजे दिलेलंच आहे यावेळेला. आता पुढचं जे लीड वाढेल ते लीड त्याच्यापेक्षा. आणि बाकी काय नाही, बाकी आणि काय सांगू मी तुम्हाला. आता काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी, यांना देखील सकाळपासून आपण त्यांच्या संपर्कात मतदानासाठी आवाहन करतात, बाहेर काढतात. एकंदरीत काय नेमकं सांगाल त्यांच्याबद्दल? नाही, त्यांच्याबद्दल, माझ्याबद्दल त्यांना खूप आदर आहे. आमच्या उमेदवारांबद्दल त्यांना खूप आदर आहे. जरी ती अंथरुणात जरी अशी लोळून पडलेली असली तरी उठून माझ्यासाठी मतदान आणि माझ्या उमेदवारांसाठी, महायुतीसाठी मतदान करायला येतात. शिंदे, भाजप या दोन्ही पक्षांसाठी काम. कारण ह्याचं कारण काय, आम्ही त्या लोकांची लहानपणापासून संलग्न वाढलो, लहान मोठी कामं केली सर्वसामान्य माणसांची. त्यामुळे जनता पाठीशी असून म्हणून ती कळकळीने आपल्या कळकळीने, बाबा मामा उभा आहे, तो भालेकर उभा आहे, काय तिकडे मानसी मराठी उभे आहे, त्यामुळे ती कळकळीने बाहेर पडतात. आता त्याला माझा नाही विलाज आहे, तर माझ्यात एवढं प्रेम आहे. याच्यावरनं तुम्ही ओळखा पुढचं गणित काय असेल ते. हां, निश्चितच. साहेब, एकंदरीत 30% पेक्षा जिल्ह्यात जास्त आता मतदान झालेलं आहे, तर 40% पेक्षा जास्त मतदान दुपारनंतर झालेलं आहे. काय सांगाल वातावरण? वातावरण चांगलं आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी युतीला आपल्या ज्या जिल्हा परिषद 50 आणि पंचायत समिती 50 ते 100% आपल्या सगळ्या सीट निवडून येतील.
त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे 9 तारीखला गुलाल उधळायचा बाकी आहे. आपल्याला 100% सगळ्या सीट निवडून येतील एवढी मला खात्री आहे. विरोधकांचं आव्हान वाटतं? नाही, विरोधकांचं आव्हान त्यांना जोपर्यंत 9 तारीखला रिझल्ट लागत नाही तोपर्यंत त्यांना वाटत असतं की मी निवडून येणार. 9 तारीखला रिझल्ट लागल्यानंतर प्रत्येकाची काय असेल ती मताच्या रूपात त्यांना काय असेल तर आपलं प्रगती पुस्तक त्यांच्या समोर येईल. जिल्ह्यामध्ये सकाळपासून थोडंसं जास्त मतदान होईल असं वाटतं. दुपारनंतर काही संत गतीने मतदान होते. एकंदरीत किती टक्के मतदान होईल काय? 60-65% जाईल असं आम्हाला वाटतंय. तुम्ही अनुभव आहात, गेल्या वेळी जिल्हा परिषदेमध्ये 7 ते 8 वर्षांनी निवडणूक लागली. एकंदरीत किती टक्के मतदान गेल्या वेळी झालं आणि आता किती टक्के होईल? मागच्या वेळी 60% झालेलं मतदान ते आज ह्यावेळी 60-65%च्या पुढे जाईल एवढे मला पुढे वाटतं. जाईल. हो. एकंदरीत सध्या वातावरण कोंड्याचं बघितलं तर ह्या 10 गावाचं जिल्हा परिषदमध्ये आपला जे उमेदवार आहेत मामा, काय सांगाल त्याच्याबद्दल? 100% आपल्या दोन्ही पंचायत समितीने एक जिल्हा परिषद कोंडा, लोरा, घोणसरी, वाघेरी आणि पियाळी या 5 गावात मामांना भरघोस मतं पडतील आणि जिल्हा परिषदची सीट ही आमची रेकॉर्ड ब्रेकने निवडून येईल. तसंच खाली 2 पंचायत समिती आहेत, पवन भालेकर आणि मानसी मराठे, ह्याही चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. निश्चितच ते होते संजयाकडे उपनेते शिंदेसेनेचे. दोन्ही आपले सगळे उमेदवार निवडून येतील. पण आता बघितलं तर कोंडाघाटमध्ये जवळपास 40%पेक्षा जास्त मतदान हे दुपारपर्यंत झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सातलाई, कणकवली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहोत. आज आपण आहेत माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. आज आपण माटणेमध्ये आहेत. आपल्यासोबत पोलीस पाटील आहेत. पाटीलजी, काय सांगा, सकाळपासून एकंदरीत मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि कशा प्रकारे वातावरण आहे? मस्त भाई, शांतपणे वातावरण चालू आहे. किती टक्के मतदान झालं आतापर्यंत? हे का माहिती ना आता वज्रात तर मला माहिती आहे. 4 ते 4:30 वाजेपर्यंत 54% मतदान झाल्याचे आढळून आलं आहे. स्टॉप केलं ना. आपल्यासोबत माटणे पंचायत समितीच्या उमेदवार ज्या पार्वती महादेव गवस आहेत, यांचे पती महादेव गवस आपल्यासोबत आहेत. गवसजी, काय सांगा, सकाळपासून मतदान सुरुवात झालेलं आहे, एकंदरीत कशा प्रकारे वातावरण आहे? आज बऱ्यापैकी म्हणजे शांततेत मतदान पार पडलं आणि आज आम्हाला प्रोत्साहन चांगल्यापैकी आहे आणि जवळजवळ आज 70 ते 80% आता मतदान झालं. अजून पण थोडंफार होईल आणि शांततेत आणि बऱ्यापैकी आम्हाला सध्या आणि आमची दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही सीटी आपल्या निवडून येतील अशी मी आशा बघतो. हरकुळमध्ये जवळपास 55% मतदान झालेलं आहे. एकंदरीत हरकुळमध्ये आपण बघितलं तर मागील 7 ते 8 दिवस उमेदवार आहेत ते मनोज रावरांनी प्रचार करताना आज मतदान आहे. त्यांनी सकाळी मतदान देखील केलं आहे. एकंदरीत हरकुळचं काय वातावरण आहे, काय सांगाल? आता जवळपास हरकुळमध्ये 55%च्या आसपास मतदान झालेलं आहे. 3 या ठिकाणी बूथ आहेत हरकुळ खुर्दमध्ये आणि तिन्ही बूथ जवळपास 55%च्या आसपास सगळं मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आणि मला जवळपास 90% मतदान या गावाने देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने 90%च्या प्लस मतदान हे मला भारतीय जनता पार्टीला होईल. 10 गावामध्ये तुम्ही फिरता किंवा बाकी संपूर्णच वाडी वस्तीमध्ये तुम्ही फिरलात, एकंदरीत काय जाणवलं? 9 गाव आहेत टोटल, 10 नाहीत. तर ह्या सर्व हरकुळ बुद्रुक मतदारसंघामध्ये जे 9 गाव आहेत त्या 9 गावांमध्ये तुम्हाला मी मागे सांगितलं की मी प्रत्येक घरोघरी पोहोचलो होतो आणि कार्यकर्त्यांची टीम असेल आमची, त्याच्या म्हणजे माझ्या प्रचार यंत्रणेनंतर त्यांनी सुद्धा एक स्वतःची अशी स्वतंत्र प्रचार यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी राबवली आणि उमेदवार किती कुवतीचा आहे काय हे न बघता भारतीय जनता पार्टी पक्षाने उमेदवार त्या ठिकाणी निशाणी पोहोचवण्याचं काम घरोघरी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्याच्यावेळी 9 गावामध्ये त्या ठिकाणी 90%पेक्षा जास्त मतदान हे त्या ठिकाणी मला मिळेल आणि जिल्ह्यात जे काही ठराविक मतदारसंघ जे लीडमध्ये असतील त्यात आमचा हरकुळ बुद्रुक मतदारसंघ असेल. आज सतीश सावंत यांनी असं सांगितलं आहे की सर्वाधिक मतं मनोज रावरांनी यांना मिळून ते विजयी होतील, असं एक वक्तव्य केलं आहे. नक्कीच, कारण तुम्हाला माहीत आहे सतीश सावंत यांचा या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेमध्ये चांगला सहभाग घेतला होता. त्यांची जी सगळी टीम होती त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेत त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते होते त्यांच्या समवेत सगळ्यांनी प्रचार यंत्रणेत एकत्रित भाग घेऊन चांगली प्रचार यंत्रणा राबवली होती. त्याच पद्धतीने या ठिकाणी जो आमचा जुने सर्व मतदार होते, जुने आमचे कार्यकर्ते होते, ते सुद्धा सन्माननीय गोट्या सावंत यांच्या माध्यमातून सुद्धा त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि नितेशजी राणेसाहेब यांच्या सगळ्या सूचनेनुसार सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन त्या ठिकाणी प्रचार राबवला गेला आणि त्याचाच फायदा आणि त्याचंच फलित रूप म्हणून म्हणजे 90%पेक्षा जास्त मताधिक्य आणि जिल्ह्यात जे काही सर्वाधिक मताधिक्य घेणारे जे आपले जिल्हा परिषद गण असतील त्यात नक्कीच हरकुळ बुद्रुक हा मतदारसंघ असेल. म्हणजे विजयाची मिरवणूक देखील सर्वाधिक जास्त मोठी होईल ना, किती ठरलेलीच आहे.
आणि सर्व कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे. पण चांगलं मताधिक्य देण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे आणि होतं, आणि त्याचंच स्वरूप तुम्हाला परवा बघायला मिळेल रिझल्टमध्ये. एकंदरीत मोठी मिरवणूक जिल्ह्यात होईल? नाही, असं काय नाही. मिरवणूक असं चढाओढीचा काही ते विषय नाही. कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे बाहेर पडून त्या ठिकाणी आनंदोत्सव, कुठलाही जे काही 8 दिवस 10 दिवस कार्यकर्ते एखाद्या पक्षाचा, एखाद्या उमेदवाराचा मन लावून जीव लावून जो प्रचार करत असतात आणि त्याचं फळ विजयानंतर मिळाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्याचा किंवा आनंद आपला दर्शवण्याचं त्या ठिकाणी तो वेळ बघत असतात आणि तो साहजिकच आहे. सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने तो उत्साह साजरा करतील. मनोज रावण्यासाठी तुम्ही इथे आला? नाही, नक्कीच मनोज रावराणेसाठीच हा प्रचार बघताय तुम्ही की उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि मनोज रावराणे हे सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणार आहेत. निश्चितच या आपण बघितलं हरकुळमध्ये मनोज रावण्यासाठी आज जे मतदान होते आणि 60-55% दरम्यान एकदा मतदान झालेलं आहे आणि त्यांना विजयाची खात्री आहे असंच एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली, हरकुळ. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे. जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलोय तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे. काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं गेलंय, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे, गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळत आहे. निश्चितच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब. निरवडेकर साहेब, काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचा जसं की यात कोणतीही शंका नाही. सर, तुम्ही पण आलाय. खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्विसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत. सगळ्यांचं लक्ष तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगू? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो, त्यांनी ज्या प्रामाणिकपणे ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशीही परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमयपै आपल्यासोबत आहेत.
आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघताय या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक म्हणजे 4 गावांमध्ये मी फिरून आलो. 4 गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवड्यामध्ये आहोत. तळवड्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये, मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे.
नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. हातून पंचायत समिती उमेदवार म्हणून रमाकांत वाळोजी कोंडिये या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहोत. पक्षाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे अधिकृत उमेदवार असून शिवसेना मशाल या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे. या ठिकाणी भाजपच्या अंतर्गत तुकडीचा आम्हाला पूर्णपणे फायदा होत आहे. शिवाय स्थानिक उमेदवार भाजप किंवा अन्य पक्षांनी कोणताही इथे उमेदवार म्हणून दिलेला नाही. या कारणास्तव आपल्याला संपूर्ण गावाचा मातोंड पेंडूर गावाचा संपूर्ण भरघोस पाठिंबा आहे. या ठिकाणी कमसे कम आम्ही 550 ते 600 मताच्या लीडाने निश्चितपणे निवडून येणार आहोत. असं आमचे कार्यकर्ते आणि इतर जो सर्वे आहे आमच्या कार्यकर्त्यांचा आणि प्रायमरी जे आमचे लोक ग्राउंड लेवलला काम करतात ते कार्यकर्ते त्यांचा असा रिपोर्ट आहे. त्याशिवाय विरोधकांचे सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचे कॉल येत आहेत की बाबा तुम्ही जवळजवळ विजयाच्या समी येऊन ठेकलेल्या आहेत आणि आमचा विजय हा निश्चित आहे कार्यकर्त्यांच्या जोरावर. त्याशिवाय इथले कुलदैवत आमचं मातोंडगावचं सातेरी घोडेमुख गिरोबा यांच्या कृपा असेल आम्ही नक्कीच या ठिकाणी बहुमताने निवडून येणार आहोत. मतदान होत आहे काय? आज मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच आमच्या सर्व बूथवर मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. आमचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व मतदारांना जास्तीत जास्त मतदारांना मतदान कक्षात आणून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची प्रत्येकजण आपापले प्रयत्न चालू आहेत आणि निश्चितच या साटेली बेडशी जिल्हा परिषद व जी आमची पंचायत समिती आहे कोनाळ पंचायत समिती आणि साटेली पंचायत समिती याच्यावर निश्चितच मतदारांनी भरभरून आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या सर्व ज्या जागा आहेत त्या आम्ही निश्चितच जिंकू आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीवर भगवा फडकेल अशी आमची आशा आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहेत. दोडामार्गचं एकंदरीत वातावरण पाहिलं तर 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती अशा एकूण या ठिकाणी मतदान होत आहे. पंचायत समितीमधील 6वा मतदारसंघ जो आहे तो कोलजर मतदारसंघ आहे. या ठिकाणी गणेश प्रसाद गवस हे या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत. त्यामुळे पंचायत समिती 5 मतदारसंघामध्ये आज निवडणूक होत आहे आणि जिल्हा परिषद 3 मतदारसंघामध्ये निवडणूक होत आहे. दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत एकूण 36% एवढं मतदान झालं होतं. तहसीलदार यांनी अधिकृत माहिती या ठिकाणी त्यांनी दिली होती. माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे ते भाजपचे युवा नेते विशाल परब हे या ठिकाणी त्यांनी बूथ निहाय या ठिकाणी त्यांनी गाठीभेटी आज घेतलेल्या आहेत. साटेली भेडशी या ठिकाणी त्यांनी आज गाठीभेटी घेतलेल्या आहेत. दोडामार्गमध्ये त्यांनी आज सकाळपासून साटेली भेडशी म्हणा, माटणे म्हणा, मणेरी जिल्हा परिषद या 3ही मतदारसंघामध्ये त्यांनी आज बूथ निहाय किंवा कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, उमेदवारांचे या ठिकाणी गाठीभेटी घेतलेलं. एकंदरीत वातावरण काय आहे ते त्यांनी घेतलेला, मतदानाचा आकडा कसा आहे हे त्यांनी या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन करून घेतलेलं आहे. आणि प्रत्येक मतदार जो आहे तो मतदाराला कशा प्रकारे तुम्ही बाहेर काढाल या ठिकाणी त्यांनी प्रत्येक कार्यकर्ते, उमेदवारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की संध्याकाळी उशिरापर्यंत प्रत्येक मतदाराला तुम्ही मतदानासाठी बाहेर काढा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज लग्न कार्य आहेत, बरेच ठिकाणी लग्न कार्य आहेत, त्यामुळे मतदार जे आहेत हे लग्न विवाहामध्ये अडकलेले आहेत. सकाळी कमी प्रमाणात मतदार जे आहेत बाहेर पडलेले आहेत. संध्याकाळी मतदार किती बाहेर पडतील हेही पाहणं तितकं महत्त्वाचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग. मतदानाचा दिवस मी आता सर्व मतदान म्हणजे जी बूथ आहेत आमची त्या सर्व बूथांना मी भेट दिलेली आहे. सर्व स्तरावरून आम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वच ठिकाणी खूप शांततेत मतदान सुरू आहे. तर मी आता यावेळी सांगू इच्छिते की यावेळची जे सर्व मतदार आहेत ते कुठलाही पक्ष बघणार नाही तर व्यक्ती बघूनच मतदान करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आतापर्यंत सध्याची परिस्थिती म्हणजे सध्या तर शांततेत सर्व मतदान तर शांततेत पार पडत आहे आणि यानंतर सुद्धा शांततेतच पार पडेल. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आपल्याला. काय आवाहन कराल मतदारांना मी आवाहन करेन की जे राहिलेले मतदार आहेत, बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रमाणात मतदान झालेलं आहे, तर उर्वरित जे मतदार असतील तर त्यांनी सर्वांनी मतदान करावं असं मी सर्वांना आवाहन करते. म्हणजे कोणीही मतदानापासून वंचित राहू नये. पोल घेतला की प्रतिनिधी समोर केला आणि नंतर आम्ही हे चालू केलं. नंतर या मॅडम आल्या. नाही, मला हे म्हणायचंय की 2 नंबर बटनच दाबलं जात नव्हतं. हे तुम्ही असं म्हणताय. मला सांगा, तुम्ही हा असं तांत्रिक दोष आहे म्हणताय मॅडम. की 2 नंबर, आता तुम्हीच बोलत ना 2 नंबर बटन दाबलं जातं. ऐका नक्की थांबा सर एक मिनिट. नक्की सांगा दोन्ही मशीनचं 2 नंबर बटन दाबलं जात नव्हतं. मशीन नाही हो, बॅलेट युनिट. हा दोन्ही बॅलेट जे दोन्ही याचं तुमचं म्हणणं की 2 नंबर बटनच दाबलं जात नव्हतं. व्यवस्थित आहे. हा काय प्रकार आहे? 2 नंबर बटन दाबलं जात नाही म्हणजे माझं कसं विचारा कशी शक्य आहे का आपण कसं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडचण हे मतदान यांच्याशी बोलते. नाही मला मला मांडायचं मला हेच म्हणायचं आहे. मी सकाळी बरोबर 6:45 वाजता इथे आले. आई पावनादेवीचा आशीर्वाद आणि गांगेश्वरचा आशीर्वाद घेऊन मी आपल्या शाळा नंबर 2च्या मतदार याच्यामध्ये आतमध्ये गेले. बघते तर काय लगेच मशीन बदललेल्या दिसतात दोन्ही. मी त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की ह्या मशीन का बदलल्या गेल्या. त्यांनी मला हे उत्तर दिलं, अहो मॅडम तुमचं 2 नंबर बटनच दाबलं जात नाही आहे. म्हणजे मला ही विचारणा करायची आहे अगदी इथल्या अधिकाऱ्यांना पण आणि निवडणूक अधिकाऱ्यांना पण. मला हेच विचारायचं आहे की अशा कशा मशीन लगेच बदलल्या जातात आणि त्या मशीनमध्ये माझाच नंबर यांना कसं माहिती की माझंच नाव आहे ते 2 नंबर बटनावर, असं मला हेच म्हणायचं आहे. आणि ते मी त्यावेळेस बोलले आणि अक्षरशः सगळे गावकरीसुद्धा जमा झाले होते. ते सुद्धा मतदानासाठी इथे आले होते आणि त्यांनीसुद्धा आक्षेप घेतला की हे चुकीचं आहे म्हणून, की उमेदवाराला हे कळणं गरजेचं आहे की मशीन तुम्ही बदलताय. आणि जर मशीनच तुम्ही बदलत असाल तर निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा बोलणं गरजेचं आहे. कारण आज 2 दिवस अगोदर
माझा प्रतिनिधी निवडणूक आयोगांच्या इथे जाऊन आपली मशीन चेक केली, मशीन चेक करून मशीन सील झालेली आहे, मशीनवर तिथे आपली सही घेतली जाते आणि मशीन ओके आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि इथे आल्यानंतर आज मतदान, आज 7/2/2026 या दिवशी मतदान असताना सकाळीच यांच्या मशीन बदलल्या का गेल्या हे मी विचारणा केल्या असता ते आम्हाला सांगतात की तुमचं 2 नंबर बटन बंद असल्यामुळे आम्ही मशीन बंद केले, म्हणजे दुसऱ्या मशीन आणल्या गेल्यात आणि पहिल्या मशीन बाजूला केल्या आणि त्या पहिल्या मशीन कशा बंद झाल्या काय झाल्या त्या आम्हाला दाखवण्यात पण येत नाहीत. मी त्यांना सतत सांगते की मला पहिल्या मशीन दाखवा, तुम्ही का बदलल्या गेल्या आहेत आणि काय कारण आहे त्याचं मला कळू देत ना. तरी नंतर मग ह्या लोकांनी लगेच यंत्रणा सुरू केली आणि वरच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, पोलीस अधिकाऱ्यांना. तर पोलीस अधिकारी आले, पोलीस अधिकारी आमच्याशी बोलत आहेत. पुन्हा आतमध्ये जे शाळा नंबर 2चे जे अधिकारी होते ज्यांनी बदलली मशीन तर त्यांना बोलवण्यात आलं, त्यांच्याशी बोललं गेलं. मग ते म्हणतात की नाही असा झाला प्रॉब्लेम की मॅडमचा 2 नंबर बटनच दाबला जात नाही आहे. म्हणजे मलाच कळत नाही आहे ही हुकुमशाही आहे का अजून काय. मला इतकंच बोलायचं आहे की याच्यावरती पत्रकारांनी सगळीकडे ही न्यूज देण्यात यावी आणि कळू दे. असं जर उमेदवार आमच्यासारखे जर उभे राहिले जर सामाजिक कार्य करण्यासाठी आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल, या जर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संवेदना आणले. दुसरी गोष्ट आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांनी एवढे आपल्या पुढे सगळे मांडले आणि जर का ह्या गोष्टी जर आपल्या सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकत्रित येण्यासाठी की तुम्ही सगळ्यांनी एकत्रित या, एकत्रित तुम्ही कामं करा, जर ही होतच नसतील तर याला अर्थच नाही आहे. आमच्यासारख्या उमेदवारांनी उमेदवारी म्हणून घ्यावी, आमच्यासारख्यानी उमेदवारांनी फक्त समाजकार्यच करावं, म्हणजे मला न्याय मिळत नाही आहे. परंतु मी आत्ता ह्याच वेळात निवडणूक आयोगांकडे जाते आहे, एक पत्र देते त्यांना मी आणि एक पत्राची कॉपी माझ्याकडे घेते. त्याचा त्यांनी निदान विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे निवडणूक आयोगांकडे. आणि बाकी इतरांकडे पण माझं नम्र विनंती आहे की ह्या गोष्टीवरती तुम्ही न्याय द्या आमच्यासारख्यांना. मला यापुढे काय बोलायचं नाही आहे. आणि सगळे आपले गावकरी आहेतच, ग्रामस्थ सगळी मंडळी आहेत आणि त्यांच्या पुढे आपले पोलिंग एजंट पण आतमध्ये आहेत, त्यांच्यासमोर पण झालेलं आहे. मला हेच म्हणायचं आहे की असं जर होत असेल तर उमेदवार उभाच करू नये आणि एकतर्फी निकाल देण्यात यावा. उद्या आता सोमवारी तो निकाल देणार आहेत, तो आत्ताच दिला तर फार बरं होईल. समजून गेलेलो की कोण येणार ते. मी काय बोलतो, काही बोलले ते योग्य आहे. जर नियमात तुम्ही कायद्यात चालत असता तर आम्ही पण कायदा पाळणार आहोत. पण जर तुमची सकाळी येऊन मशीन बिघडते याला काय कारण आहे. तुम्ही जेव्हा सील करता तेव्हा आमचा लोकप्रतिनिधी पूर्ण दिवस घालवला आहे त्या ठिकाणी. मग तुम्ही सील काय केलं आणि ओके मशीन कशाला देत, तिथे सही घेतलीत ना आमच्या प्रतिनिधीची. मग त्यापेक्षा इलेक्शन घेताय कशा, लोकांना कशाला खोटं बोलवताय. लोकशाही राहिली आहे का आता. काल पैसे वाटत होते, मला माहीत आहे कुठल्या गावात कुठे किती पैसे वाटले आणि कुठल्या गावात किती पैसे वाटले. इकडे दिले नाही, इकडे सगळा विरोध आहे त्या उमेदवाराला. तर तुम्ही अशा मशीनचे घोळ करता दोन याला. कसं आम्ही इलेक्शन लढायचे. डिक्लेअर करा ना 9 तारखेला. वाट कशाला बघता ते उगाच शासनाचे पैसे कशाला वाया घालवताय. त्यापेक्षा कामाचं लावणार. हे रस्त्याची कामं बघा, एक रस्ता तुम्हाला दाखवतो ह्याने काय विकास केलाय. तो कसला विकास. आम्ही जर काम करणार आहोत, आम्ही काय करणार नाही. आम्हाला कामं करायची संधी मिळणारच नाही. यांचेच सगळे झाले. पंचायत समिती अध्यक्ष, पंचायत समिती पूर्ण, जिल्हा परिषद तुमचा, आमदार तुमचा, खासदार तुमचा. आम्ही काय करायचं. जनतेचे प्रश्न कसे सोडवणार सामान्य लोकांनी. तुमचं फोंडाघाटमध्ये दुपारपर्यंत 40% जास्त मतदान झालेलं आहे. उमेदवार आहेत मामा हळदी आपल्यासोबत. मामा काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे फोंडाघाटची. नाही, आता सध्याच्या वातावरणाप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की भरपूर मतदार बाहेर पडले. 40 म्हणजे माझ्यावरती आता ते 50पर्यंत पोचलं असेल. संध्याकाळपर्यंत 65 ते 70% मतदान होणार 100%. आणि त्यात जास्तीत जास्त मतदान आमचंच असणार. हां, बाकी काय तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला विजयाची एवढी खात्री आहे. विजयाची एक नंबर खात्री आहे. 1 नंबर खात्री आहे. असं नाही. काय रहस्य हां, या विजयाचं रहस्य नेमकं काय. रहस्य का म्हणजे पूर्वीपासून जवळजवळ नाही म्हटलं तरी आज मी 35 वर्षीय राजकारणाच्या ज्याच्या, पण सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या
विचारत असतो ना, आणि तीच जनता माझ्या पाठीशी आहे आणि त्याच जनतेच्या जीवावर मी हे तुम्हाला सांगत आहे. आणि ती जनता मला निवडून देणार म्हणजे दिलेलंच आहे यावेळेला. आता पुढचं जे लीड वाढेल ते लीड त्याच्यापेक्षा आणि बाकी काय नाही. बाकी आणि काय सांगू मी तुम्हाला. आता काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी, यांना देखील सकाळपासून आपण त्यांच्या संपर्कात मतदानासाठी आव्हान करतात, बाहेर काढतात. एकंदरीत काय नेमकं सांगाल त्यांच्याबद्दल? नाही, त्यांच्याबद्दल माझ्याबद्दल त्यांना खूप आदर आहे. आमच्या उमेदवारांबद्दल त्यांना खूप आदर आहे. जरी ती अंथरुणात जरी अशी लोळून पडलेली असली तरी उठून माझ्यासाठी मतदान आणि माझ्या उमेदवारांसाठी महायुतीसाठी मतदान करायला येतात. शिंदे भाजप या दोन्ही पक्षांसाठी काम. कारण ह्याचं कारण काय, आम्ही त्या लोकांची लहानपणापासून संलग्न वाढलो, लहान मोठी कामं केली सर्वसामान्य माणसांची. त्यामुळे जनता पाठीशी असून म्हणून ती कळकळीने आपल्या कळकळीने, बाबा मामा उभा आहे, तो भालेकर उभा आहे, काय तिकडे मानसी मराठी उभे आहे, त्यामुळे ती कळकळीने बाहेर पडतात. आता त्याला माझा नाही विलाज आहे, तर माझ्यावर एवढं प्रेम आहे, याच्यावरनं तुम्ही ओळखा पुढचं गणित काय असेल ते. हां, निश्चितच. साहेब, एकंदरीत 30% जिल्ह्यात जास्त आता मतदान झालेलं आहे, तर 40% जास्त मतदान दुपारनंतर झालेलं आहे. काय सांगाल वातावरण? वातावरण चांगलं आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी युतीला आपल्या ज्या जिल्हा परिषद 50 आणि पंचायत समिती 50 ते 100% आपल्या सगळ्या सीट निवडून येतील. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे 9 तारीखला गुलाल उधळायचा बाकी आहे. आपल्या 100% सगळ्या सीट निवडून येतील एवढी मला खात्री आहे. विरोधकांचं आव्हान वाटतं? नाही, विरोधकांचं आव्हान त्यांना जोपर्यंत 9 तारीखला रिझल्ट लागत नाही तोपर्यंत त्यांना वाटत असतं की मी निवडून येणार. 9 तारीखला रिझल्ट लागल्यानंतर प्रत्येकाची काय असेल ती मताच्या रूपात त्यांना काय असेल तर आपलं प्रगती पुस्तक त्यांच्या समोर येईल. जिल्ह्यामध्ये सकाळपासून थोडंसं जास्त मतदान होईल असं वाटतं. दुपारनंतर काही संत गतीने मतदान होते. एकंदरीत किती टक्के मतदान होईल? काय 60-65% जाईल असं आम्हाला वाटतंय. तुम्ही अनुभव आहात, गेल्यावेळी जिल्हा परिषदमध्ये 7 ते 8 वर्षांनी निवडणूक लागली. एकंदरीत किती टक्के मतदान गेल्यावेळी झालं आणि आता किती टक्के होईल? मागच्या वेळेस 60% झालेलं मतदान ते आज ह्यावेळी 60-65% पुढे जाईल एवढे पुढे जाईल. एकंदरीत सध्या वातावरण कोंड्याचं बघितलं तर ह्या 10 गावाचं जिल्हा परिषदमध्ये आपला जे उमेदवार आहेत मामा, काय सांगाल त्याच्याबद्दल? 100% आपल्या दोन्ही पंचायत समितीने एक जिल्हा परिषद कोंडा, लोरा, घोणसरी, वाघेरी आणि पियाळी या 5 गावात मामांना भरघोस मतं पडतील आणि जिल्हा परिषदची सीट ही आमची रेकॉर्ड ब्रेकने निवडून येईल. तसंच खाली 2 पंचायत समिती आहेत, पवन भालेकर आणि मानसी मराठे, ह्याही चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. निश्चितच ते होते संजयाकडे उपनेते शिवसेनेचे. दोन्ही आपले सगळे उमेदवार निवडून येतील. पण आता बघितलं तर कोंडाघाटमध्ये जवळपास 40%पेक्षा जास्त मतदान हे दुपारपर्यंत झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साधलाई, कणकवली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहोत. आज आपण आहेत माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. आज आपण माटणेमध्ये आहेत. आपल्यासोबत पोलीस पाटील आहेत. पाटीलजी, काय सांगा, सकाळपासून एकंदरीत मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि कशा प्रकारे वातावरण आहे? मस्त भाई, शांतपणे वातावरण चालू आहे. किती टक्के मतदान झालं आतापर्यंत? हे का माहिती नाही मला. आता वज्रात तर मला माहिती आहे. 4 ते 4:30 वाजेपर्यंत 54% मतदान झाल्याचे आढळून आलं आहे. स्टॉप केलं ना. आपल्यासोबत माटणे पंचायत समितीच्या उमेदवार ज्या पार्वती महादेव गवस आहेत, यांचे पती महादेव गवस आपल्यासोबत आहेत. गवसजी, काय सांगा, सकाळपासून मतदान सुरुवात झालेलं आहे, एकंदरीत कशा प्रकारे वातावरण आहे? आज बऱ्यापैकी म्हणजे शांततेत मतदान पार पडलं आणि आज आम्हाला प्रोत्साहन चांगल्यापैकी आहे आणि जवळजवळ आज 70 ते 80% आता मतदान झालं. अजून पण थोडंफार होईल आणि शांततेत आणि बऱ्यापैकी आम्हाला सध्या आणि आमची दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही सीटी आपल्या निवडून येतील अशी मी आशा बघतो. हरकुळमध्ये जवळपास 55% मतदान झालेलं आहे. एकंदरीत हरकुळमध्ये आपण बघितलं तर मागील 7 ते 8 दिवस उमेदवार आहेत ते मनोज रावरांनी प्रचार करताना आज मतदान आहे. त्यांनी सकाळी मतदान देखील केलंय. एकंदरीत हरकुळचं काय वातावरण आहे, काय सांगाल? आता जवळपास हरकुळमध्ये 55%च्या आसपास मतदान झालेलं आहे. 3 ह्या ठिकाणी बूथ आहेत हरकुळ खुर्दमध्ये आणि तिन्ही बूथ जवळपास 55%च्या आसपास सगळं मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आणि मला जवळपास 90% मतदान या गावाने देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने 90%च्या प्लस मतदान हे मला भारतीय जनता पार्टीला होईल. 10 गावामध्ये तुम्ही फिरता किंवा बाकी संपूर्णच वाडी वस्तीमध्ये तुम्ही फिरलात, एकंदरीत काय जाणवलं? 9 गाव आहेत, टोटल 10 नाहीत. तर ह्या सर्व हरकुळ बुद्रुक मतदारसंघामध्ये जे 9 गाव आहेत
त्या 9 गावांमध्ये तुम्हाला मी मागे सांगितलं की मी प्रत्येक घरोघरी पोहोचलो होतो आणि कार्यकर्त्यांची टीम असेल आमची, त्याच्या म्हणजे माझ्या प्रचार यंत्रणेनंतर त्यांनी सुद्धा एक स्वतःची अशी स्वतंत्र प्रचार यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी राबवली आणि उमेदवार किती कुवतीचा आहे काय हे न बघता भारतीय जनता पार्टी पक्षाने उमेदवार त्या ठिकाणी निशाणी पोहोचवण्याचं काम घरोघरी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्याच्यावेळी 9 गावामध्ये त्या ठिकाणी 90% जास्त मतदान हे त्या ठिकाणी मला मिळेल आणि जिल्ह्यात जे काही ठराविक मतदारसंघ जे लीडमध्ये असतील त्यात आमचा हळकुळ बुद्रुक मतदारसंघ असेल. आज सतीश सावंत यांनी असं सांगितलं आहे की सर्वाधिक मतं मनोज रावराणे यांना मिळून ते विजयी होतील असं एक वक्तव्य केलं आहे. नक्कीच, कारण तुम्हाला माहिती आहे सतीश सावंत यांचा या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेमध्ये चांगला सहभाग घेतला होता. त्यांची जी सगळी टीम होती त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेत त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते होते त्यांच्या समवेत सगळ्यांनी प्रचार यंत्रणेत एकत्रित भाग घेऊन चांगली प्रचार यंत्रणा राबवली होती. त्याच पद्धतीने या ठिकाणी जो आमचा जुने सर्व मतदार होते, जुने आमचे कार्यकर्ते होते, ते सुद्धा सन्माननीय गोट्या सावंत यांच्या माध्यमातून सुद्धा त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि नितेशजी राणेसाहेब यांच्या सगळ्या सूचनेनुसार सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन त्या ठिकाणी प्रचार राबवला गेला आणि त्याचाच फायदा आणि त्याचंच फलित रूप म्हणून म्हणजे 90% जास्त मताधिक्य आणि जिल्ह्यात जे काही सर्वाधिक मताधिक्य घेणारे जे आपले जिल्हा परिषद गण असतील त्यात नक्कीच हळकुळ बुद्रुक हा मतदारसंघ असेल. म्हणजे विजयाची मिरवणूक देखील सर्वाधिक जास्त मोठी होईल ना. किती ठरलेलीच आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी ती तयारी केलेली आहे, पण चांगलं मताधिक्य देण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे आणि होतं आणि त्याचंच स्वरूप तुम्हाला परवा बघायला मिळेल रिझल्टमध्ये. एकंदरीत मोठी मिरवणूक जिल्ह्यात होईल नाही असं काय नाही. मिरवणूक असं चढाओढीचा काही ते विषय नाही. कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे बाहेर पडून त्या ठिकाणी आनंदोत्सव कुठलाही जे काही 8 दिवस 10 दिवस कार्यकर्ते एखाद्या पक्षाचा एखाद्या उमेदवाराचा मन लावून जीव लावून जो प्रचार करत असतात आणि त्याचं फळ विजयानंतर मिळाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्याचा किंवा आनंद आपला दर्शवण्याचं त्या ठिकाणी वेळ बघत असतात आणि तो साहजिकच आहे. सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने तो उत्साह साजरा करतील. मनोज रावण्यासाठी तुम्ही इथे आला? नाही, नक्कीच मनोज रावराणेसाठीच हा प्रचार बघताय तुम्ही की उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि मनोज रावराणे हे सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणार आहेत. निश्चितच या आपण बघितलं हरकुळमध्ये मनोज रावराणेसाठी आज जे मतदान होते आणि 60-55% दरम्यान एकदा मतदान झालेलं आहे आणि त्यांना विजयाची खात्री आहे असंच एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली, हरकुळ. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे. जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलोय तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे. काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं गेलंय, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे. गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळत आहे. निश्चितच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब, काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवत आहेत, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने
एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचा, जसं की यात कोणतीही शंका नाही. सर तुम्ही पण आलाय, खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्विसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत, सगळ्यांचं लक्ष तवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगा? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो, त्यांनी ज्या प्रामाणिकपणे ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं, सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशी परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल, असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. तवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमय पै आपल्यासोबत आहेत. आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघताय या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक म्हणजे 4 गावांमध्ये मी फिरून आलो. 4 गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनेच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडेवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.
नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. हातून पंचायत समिती उमेदवार म्हणून रमाकांत वाळोजी कोंडी या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहोत. पक्षाचं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे अधिकृत उमेदवार असून शिवसेना मशाल्या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे. या ठिकाणी
भाजपच्या अंतर्गत तुकडीचा आम्हाला पूर्णपणे फायदा होत आहे. शिवाय स्थानिक उमेदवार भाजप किंवा अन्य पक्षांनी कोणताही इथे उमेदवार म्हणून दिलेला नाही. या कारणास्तव आपल्याला संपूर्ण गावाचा मातोंड पेंडूर गावाचा संपूर्ण भरघोस पाठिंबा आहे. या ठिकाणी कमसे कम आम्ही 550 ते 600 मताच्या लीडाने निश्चितपणे निवडून येणार आहोत असं आमचे कार्यकर्ते आणि इतर जो सर्वे आहे आमच्या कार्यकर्त्यांचा आणि प्रायमरी जे आमचे लोक ग्राउंड लेवलला काम करतात ते कार्यकर्ते त्यांचा असा रिपोर्ट आहे. त्याशिवाय विरोधकांचे सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचे कॉल येत आहेत की बाबा तुम्ही जवळजवळ विजयाच्या समी येऊन ठेकलेल्या आहेत आणि आमचा विजय निश्चित आहे कार्यकर्त्यांच्या जोरावर. त्याशिवाय इथले कुलदैवत आमचं मातोंड गावचं सातेरी घोडेमुख गिरोबा यांच्या कृपा असेल आम्ही नक्कीच या ठिकाणी बहुमताने निवडून येणार आहोत. मतदान होत आहे काय? आज मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच आमच्या सर्व बूथवर मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. आमचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व मतदारांना जास्तीत जास्त मतदारांना मतदान कक्षात आणून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची प्रत्येकजण आपापले प्रयत्न चालू आहेत आणि निश्चितच या साटेली बेडची जिल्हा परिषद व जी आमची पंचायत समिती आहे कोनाळ पंचायत समिती आणि साटेली पंचायत समिती याच्यावर निश्चितच मतदारांनी भरभरून आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या सर्व ज्या जागा आहेत त्या आम्ही निश्चितच जिंकू आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीवर भगवा फडकेल अशी आमची आशा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहेत. दोडामार्गचं एकंदरीत वातावरण पाहिलं तर 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती अशा एकूण या ठिकाणी मतदान होत आहे. पंचायत समितीमधील 6वा मतदारसंघ जो आहे तो कोळजर मतदारसंघ आहे. या ठिकाणी गणेश प्रसाद गवस हे या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत. त्यामुळे पंचायत समितीतील 5 मतदारसंघामध्ये आज निवडणूक होत आहे आणि जिल्हा परिषद 3 मतदारसंघामध्ये निवडणूक होत आहे. दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत एकूण 36% एवढं मतदान झालं होतं. तहसीलदार यांनी अधिकृत माहिती या ठिकाणी त्यांनी दिली होती. माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे ते भाजपचे युवा नेते विशाल परब हे या ठिकाणी त्यांनी बूथनिहाय या ठिकाणी त्यांनी गाठीभेटी आज घेतलेल्या आहेत. साटेली बेडशी या ठिकाणी त्यांनी आज गाठीभेटी घेतलेल्या आहेत. दोडामार्गमध्ये त्यांनी आज सकाळपासून साटेली बेडशी म्हणा माटणे म्हणा मणेरी जिल्हा परिषद या 3ही मतदारसंघामध्ये त्यांनी आज बूथनिहाय किंवा कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे उमेदवारांचे या ठिकाणी गाठीभेटी घेतलेलं एकंदरीत वातावरण काय आहे ते त्यांनी घेतलेला मतदानाचा आकडा कसा आहे हे त्यांनी या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन करून घेतलेलं आहे आणि प्रत्येक मतदार जो आहे तो मतदाराला कशा प्रकारे तुम्ही बाहेर काढाल या ठिकाणी त्यांनी प्रत्येक कार्यकर्ते उमेदवारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की संध्याकाळी उशिरापर्यंत प्रत्येक मतदाराला तुम्ही मतदानासाठी बाहेर काढा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज लग्न कार्य आहेत, बरेच ठिकाणी लग्न कार्य आहेत त्यामुळे मतदार जे आहेत हे लग्न विवाहामध्ये अडकलेले आहेत. सकाळी कमी प्रमाणात मतदार जे आहेत बाहेर पडलेले आहेत. संध्याकाळी मतदार किती बाहेर पडतील हेही पाहणं तितकं महत्त्वाचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू परब दोडामार्ग. मतदानाचा दिवस मी आता सर्व मतदान म्हणजे जी बूथ आहेत आमची त्या सर्व बूथांना मी भेट दिलेली आहे. सर्व स्तरावरून आम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वच ठिकाणी खूप शांततेत मतदान सुरू आहे. तर मी आता यावेळी सांगू इच्छिते की यावेळी जे सर्व मतदार आहेत ते कुठलाही पक्ष बघणार नाही तर व्यक्ती बघूनच मतदान करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आतापर्यंत सध्याची परिस्थिती म्हणजे सध्या तर शांततेत सर्व मतदान तर शांततेत पार पडत आहे आणि यानंतर सुद्धा शांततेतच पार पडेल. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आपल्याला. काय आवाहन कराल मतदारांना मी आवाहन करेन की जे राहिलेले मतदार आहेत बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रमाणात मतदान झालेलं आहे तर उर्वरित जे मतदार असतील तर त्यांनी सर्वांनी मतदान करावं असं मी सर्वांना आवाहन करते. म्हणजे कोणीही मतदानापासून वंचित राहू नये. पोल घेतला की प्रतिनिधी समोर केला आणि नंतर आम्ही हे चालू केलं. नंतर या मॅडम आल्या. नाही मला हे म्हणायचंय की 2 नंबर बटनच दाबलं जात नव्हतं हे तुम्ही असं म्हणताय. मला सांगा तुम्ही आता असं तांत्रिक दोष आहे म्हणताय मॅडम. की 2 नंबर आता तुम्हीच बोलत ना 2 नंबर बटन दाबलं जातं. ऐका नक्की थांबा सर एक मिनिट नक्की सांगा दोन्ही मशीनचं 2 नंबर बटन दाबलं जात नव्हतं. मशीन नाही हो, बॅलेट युनिट दोन्ही बॅलेट जे दोन्ही याचं
बॅलेट तुमचं म्हणणं आहे की 2 नंबर बटनच दाबलं जात नव्हतं. व्यवस्थित आहे. हा काय प्रकार आहे? 2 नंबर बटन दाबलं जात नाही म्हणजे? माझं कसं विचारा कशी शक्य आहे का आपण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडचण हे मतदान माझ्यासाठी नाही, मला कोणाची उमेदवार आहे, मला मांडायचं मला हेच म्हणायचं आहे. मी सकाळी बरोबर 6:45 वाजता इथे आले. आई पावनादेवीचा आशीर्वाद आणि गांगेश्वरचा आशीर्वाद घेऊन मी आपल्या शाळा नंबर 2च्या मतदार याच्यामध्ये आतमध्ये गेले. बघते तर काय लगेच मशीन बदललेल्या दिसतात दोन्ही. मी त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की ह्या मशीन का बदलल्या गेल्या. त्यांनी मला हे उत्तर दिलं, अहो मॅडम तुमचं 2 नंबर बटनच दाबलं जात नाही आहे. म्हणजे मला ही विचारणा करायची आहे अगदी इथल्या अधिकाऱ्यांना पण आणि निवडणूक अधिकाऱ्यांना पण. मला हेच विचारायचं आहे की अशा कशा मशीन लगेच बदलले जातात आणि त्या मशीनमध्ये माझाच नंबर यांना कसं माहिती की माझंच नाव आहे ते 2 नंबर बटनावर, असं मला हेच म्हणायचं आहे. आणि ते मी त्यावेळेस बोलले आणि अक्षरशः सगळे गावकरीसुद्धा जमा झाले होते. ते सुद्धा मतदानासाठी इथे आले होते आणि त्यांनीसुद्धा आक्षेप घेतला की हे चुकीचं आहे म्हणून, की उमेदवाराला हे कळणं गरजेचं आहे की मशीन तुम्ही बदलताय. आणि जर मशीनच तुम्ही बदलत असाल तर निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा बोलणं गरजेचं आहे. कारण आज 2 दिवस अगोदर माझा प्रतिनिधी निवडणूक आयोगांच्या इथे जाऊन आपली मशीन चेक केली. मशीन चेक करून मशीन सील झालेली आहे. मशीनवर तेथे आपली सही घेतली जाते आणि मशीन ओके आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि इथे आल्यानंतर आज मतदान, आज 7/2/2026 या दिवशी मतदान असताना सकाळीच यांच्या मशीन बदलल्या का गेल्या हे मी विचारणा केल्या असता ते आम्हाला सांगतात की तुमचंच 2 नंबर बटन बंद असल्यामुळे आम्ही मशीन बंद केले. म्हणजे दुसऱ्या मशीन आणल्या गेल्या आणि पहिल्या मशीन बाजूला केल्या. आणि त्या पहिल्या मशीन कशा बंद झाल्या काय झाल्या त्या आम्हाला दाखवण्यात पण येत नाहीत. मी त्यांना सतत सांगते की मला पहिल्या मशीन दाखवा, तुम्ही का बदलल्या गेल्या आहेत आणि काय कारण आहे त्याचं मला कळू देत ना. तरी नंतर मग ह्या लोकांनी लगेच यंत्रणा सुरू केली आणि वरच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, पोलीस अधिकाऱ्यांना. तर पोलीस अधिकारी आले. पोलीस अधिकारी आमच्याशी बोलत आहेत. पुन्हा आतमध्ये जे शाळा नंबर 2चे जे अधिकारी होते ज्यांनी बदलली मशीन तर त्यांना बोलवण्यात आलं. त्यांच्याशी बोललं गेलं. मग ते म्हणतात की नाही असा झाला प्रॉब्लेम की मॅडमचा 2 नंबर बटनच दाबला जात नाही आहे. म्हणजे मलाच कळत नाही आहे ही हुकुमशाही आहे का अजून काय. मला इतकंच बोलायचं आहे की याच्यावरती पत्रकारांनी सगळीकडे ही न्यूज देण्यात यावी आणि कळू दे. असं जर उमेदवार आमच्यासारखे जर उभे राहिले जर सामाजिक कार्य करण्यासाठी आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल, या जर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संवेदना आणले. दुसरी गोष्ट आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांनी एवढे आपल्या पुढे सगळे मांडले. आणि जर का ह्या गोष्टी जर आपल्या सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकत्रित येण्यासाठी की तुम्ही सगळ्यांनी एकत्रित या, एकत्रित तुम्ही कामं करा, जर ही होतच नसतील तर याला अर्थच नाही आहे. आमच्यासारख्या उमेदवारांनी उमेदवारी म्हणून घ्यावी. आमच्यासारख्यानी उमेदवारांनी फक्त समाजकार्यच करावं. म्हणजे मला न्याय मिळत नाही आहे. परंतु मी आत्ता ह्याच वेळात निवडणूक आयोगांकडे जाते आहे. एक पत्र देते त्यांना मी आणि एक पत्राची कॉपी माझ्याकडे घेते. त्याचा त्यांनी निदान विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे निवडणूक आयोगांकडे. आणि बाकी इतरांकडे पण माझं नम्र विनंती आहे की ह्या गोष्टीवरती तुम्ही न्याय द्या आमच्यासारख्यांना. मला यापुढे काय बोलायचं नाही आहे. आणि सगळे आपले गावकरी आहेतच, ग्रामस्थ सगळी मंडळी आहेत आणि त्यांच्या पुढे आपले पोलिंग एजंट पण आतमध्ये आहेत, त्यांच्यासमोर पण झालेले आहे. मला हेच म्हणायचं आहे की असं जर होत असेल तर उमेदवार उभाच करू नये आणि एकतर्फी निकाल देण्यात यावा. उद्या आता सोमवारी तो निकाल देणार आहेत, तो आत्ताच दिला तर फार बरं होईल. समजून गेलेलो की कोण येणार ते. मी काय बोलतो, काही बोलले ते योग्य आहे. जर नियमात तुम्ही कायद्यात चालत असता तर आम्ही पण कायदा पाळणार आहोत. पण जर तुमची
सकाळी येऊन मशीन बिघडते याला काय कारण आहे? तुम्ही जेव्हा सील करता तेव्हा आमचा लोकप्रतिनिधी पूर्ण दिवस घालवला आहे त्या ठिकाणी. मग तुम्ही सील काय केलं आणि ओके मशीन कशाला देत? तिथे सही घेतलीत ना आमच्या प्रतिनिधीची. मग त्यापेक्षा इलेक्शन घेताय कशा? लोकांना कशाला खोटं बोलवत आहे? लोकशाही राहिली आहे का आता? काल पैसे वाटत होते, मला माहीत आहे कुठल्या गावात कुठे किती पैसे वाटले आणि कुठल्या गावात किती पैसे वाटले. इकडे दिले नाही, इकडे सगळा विरोध आहे त्या उमेदवाराला. तर तुम्ही अशा मशीनचे घोळ करता दोन याला. कसं आम्ही इलेक्शन लढायचे? डिक्लेअर करा ना. 9 तारखेला वाट कशाला बघता? ते उगाच शासनाचे पैसे कशाला वाया घालवताय? त्यापेक्षा कामात लावणार. हे रस्त्याची कामं बघा. एक रस्ता तुम्हाला दाखवतो ह्याने काय विकास केलाय. तो कसला विकास? आम्ही जर काम करणार आहोत, आम्ही काय करणार नाही, आम्हाला कामं करायची संधी मिळणारच नाही. यांचेच सगळे झाले. पंचायत समिती अध्यक्ष, पंचायत समिती पूर्ण, जिल्हा परिषद तुमचा, आमदार तुमचा, खासदार तुमचा. आम्ही काय करायचं? जनतेचे प्रश्न कसे सोडवणार सामान्य लोकांनी? तुमचं फोंडाघाटमध्ये दुपारपर्यंत 40% जास्त मतदान झालेलं आहे. उमेदवार आहेत मामा हळदी आपल्यासोबत. मामा, काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती आहे फोंडाघाटची? नाही, आता सध्याच्या वातावरणाप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की भरपूर मतदार बाहेर पडले. 40 म्हणजे माझ्यावरती आता ते 50पर्यंत पोचलं असेल. संध्याकाळपर्यंत 65 ते 70% मतदान होणार 100%. आणि त्यात जास्तीत जास्त मतदान आमचंच असणार. हां, बाकी काय तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला विजयाची एवढी खात्री आहे? विजयाची एक नंबर खात्री आहे. 1 नंबर खात्री आहे. असं नाही. काय रहस्य? हां, या विजयाचं रहस्य नेमकं काय? रहस्य का म्हणजे पूर्वीपासून जवळजवळ नाही म्हटलं तरी आज मी 35 वर्षीय राजकारणाच्या ज्याच्या आहे, पण सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या विचारात असतो ना. आणि तीच जनता माझ्या पाठीशी आहे. आणि त्याच जनतेच्या जीवावर मी हे तुम्हाला सांगत आहे. आणि ती जनता मला निवडून देणार म्हणजे दिलेलंच आहे यावेळेला. आता पुढचं जे लीड वाढेल ते लीड त्याच्यापेक्षा. आणि बाकी काय नाही. बाकी आणि काय सांगू मी तुम्हाला? आता काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी, यांना देखील सकाळपासून आपण त्यांच्या संपर्कात मतदानासाठी आवाहन करतात, बाहेर काढतात. एकंदरीत काय नेमकं सांगाल त्यांच्याबद्दल? नाही, त्यांच्याबद्दल माझ्याबद्दल त्यांना खूप आदर आहे. आमच्या उमेदवारांबद्दल त्यांना खूप आदर आहे. जरी ती अंथरुणात जरी अशी लोळून पडलेली असली तरी उठून माझ्यासाठी मतदान आणि माझ्या उमेदवारांसाठी, महायुतीसाठी मतदान करायला येतात. शिंदे भाजप या दोन्ही पक्षांसाठी काम. कारण ह्याचं कारण काय? आम्ही त्या लोकांशी लहानपणापासून संलग्न वाढलो, लहान मोठी कामं केली सर्वसामान्य माणसांची. त्यामुळे जनता पाठीशी असून म्हणून ती कळकळीने आपल्या कळकळीने, बाबा मामा उभा आहे, तो भालेकर उभा आहे, काय तिकडे मानसी मराठी उभे आहे, त्यामुळे ती कळकळीने बाहेर पडतात. आता त्याला माझा नाही विलाज आहे. तर माझ्यावर एवढं प्रेम आहे, याच्यावरनं तुम्ही ओळखा पुढचं गणित काय असेल ते. हां, निश्चितच. साहेब, एकंदरीत 30% जिल्ह्यात जास्त आता मतदान झालेलं आहे. तर 40% जास्त मतदान दुपारनंतर झालेलं आहे. काय सांगाल वातावरण? वातावरण चांगलं आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी युतीला आपल्या ज्या जिल्हा परिषद 50 आणि पंचायत समिती 50 ते 100% आपल्या सगळ्या सीट निवडून येतील. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे 9 तारीखला गुलाल उधळायचा बाकी आहे. आपल्या 100% सगळ्या सीट निवडून येतील एवढी मला खात्री आहे. विरोधकांचं आव्हान वाटतं? नाही, विरोधकांचं आव्हान त्यांना जोपर्यंत 9 तारीखला रिझल्ट लागत नाही तोपर्यंत त्यांना वाटत असतं की मी निवडून येणार. 9 तारीखला रिझल्ट लागल्यानंतर प्रत्येकाची काय असेल ती मताच्या रूपात त्यांना काय असेल तर आपलं प्रगती पुस्तक त्यांच्या समोर येईल. जिल्ह्यामध्ये सकाळपासून थोडंसं जास्त मतदान होईल असं वाटतं. दुपारनंतर काही संत गतीने मतदान होते. एकंदरीत किती टक्के मतदान होईल? काय 60-65% जाईल असं आम्हाला वाटतंय. तुम्ही अनुभव आहात, गेल्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये 7 ते 8 वर्षांनी निवडणूक लागली. एकंदरीत किती टक्के मतदान गेल्यावेळी झालं आणि आता किती टक्के होईल? मागच्या वेळेस 60% झालेलं मतदान ते ह्यावेळी 60-65% पुढे जाईल एवढे पुढे जाईल. एकंदरीत सध्या वातावरण फोंड्याचं बघितलं तर ह्या 10 गावाचं जिल्हा परिषदमध्ये आपले जे उमेदवार आहेत मामा, काय सांगाल त्याच्याबद्दल? 100% आपल्या दोन्ही पंचायत समितीने, एक जिल्हा परिषद फोंडा, लोरा, घोणसरी, वाघेरी आणि पियाळी या 5 गावात मामांना भरघोस मतं पडतील आणि जिल्हा परिषदची सीट ही आमची रेकॉर्ड ब्रेकने निवडून येईल. तसंच खाली 2 पंचायत समिती आहेत, पवन भालेकर आणि मानसी मराठी, ह्याही चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. निश्चितच ते होते संजयाकडे उपनेते शिवसेनेचे. दोन्ही आपले सगळे उमेदवार निवडून येतील. पण आता बघितलं तर फोंडाघाटमध्ये जवळपास 40%पेक्षा जास्त मतदान हे दुपारपर्यंत झालेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साधलाई, कणकवली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहोत. आज आपण आहेत माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. आज आपण माटणेमध्ये आहेत. आपल्यासोबत पोलीस पाटील आहेत.
पाटीलजी काय सांगा, सकाळपासून एकंदरीत मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि कशा प्रकारे वातावरण आहे? मस्त भाई, शांतपणे वातावरण चालू आहे. किती टक्के मतदान झालं आतापर्यंत? हे का माहिती ना मग. आता वज्रात तर मला माहिती आहे. मला 4 ते 4:30 वाजेपर्यंत 54% मतदान झाल्याचे आढळून आलं आहे. स्टॉप केलं ना. आपल्यासोबत माटणे पंचायत समितीच्या उमेदवार ज्या पार्वती महादेव गवस आहेत, यांचे पती महादेव गवस आपल्यासोबत आहेत. गवसजी काय सांगा, सकाळपासून मतदान सुरुवात झालेलं आहे, एकंदरीत कशा प्रकारे वातावरण आहे? आज बऱ्यापैकी म्हणजे शांततेत मतदान पार पडलं आणि आज आम्हाला प्रोत्साहन चांगल्यापैकी आहे आणि जवळजवळ आज 70 ते 80% आता मतदान झालं. अजून पण थोडंफार होईल आणि शांततेत आणि बऱ्यापैकी आम्हाला सध्या आणि आमची दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही सीटी आपल्या निवडून येतील अशी मी आशा बघतो. हरकुळमध्ये जवळपास 55% मतदान झालेलं आहे. एकंदरीत हरकुळमध्ये आपण बघितलं तर मागील 7 ते 8 दिवस उमेदवार आहेत ते मनोज रावरांनी प्रचार करताना आज मतदान आहे, त्यांनी सकाळी मतदान देखील केलंय. एकंदरीत हरकुळचं काय वातावरण आहे, काय सांगाल? आता जवळपास हरकुळमध्ये 55%च्या आसपास मतदान झालेलं आहे. 3 या ठिकाणी बूथ आहेत हरकुळ खुर्दमध्ये आणि तिन्ही बूथ जवळपास 55%च्या आसपास सगळं मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आणि मला जवळपास 90% मतदान या गावाने देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने 90%च्या प्लस मतदान हे मला भारतीय जनता पार्टीला होईल. या 10 गावामध्ये तुम्ही फिरला किंवा बाकी संपूर्णच वाडी वस्तीमध्ये तुम्ही फिरलात, एकंदरीत काय जाणवलं? 9 गाव आहेत, टोटल 10 नाहीत. तर ह्या सर्व हरकुळ बुद्रुक मतदारसंघामध्ये जे 9 गाव आहेत त्या 9 गावांमध्ये तुम्हाला मी मागेच सांगितलं की मी प्रत्येक घरोघरी पोहोचलो होतो आणि कार्यकर्त्यांची टीम असेल आमची, त्याच्या म्हणजे माझ्या प्रचार यंत्रणेनंतर त्यांनी सुद्धा एक स्वतःची अशी स्वतंत्र प्रचार यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी राबवली आणि उमेदवार किती कुवतीचा आहे काय हे न बघता भारतीय जनता पार्टी पक्षाने उमेदवार त्या ठिकाणी निशाणी पोहोचवण्याचं काम घरोघरी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्याच्यावेळी 9ही गावामध्ये त्या ठिकाणी 90%पेक्षा जास्त मतदान हे त्या ठिकाणी मला मिळेल आणि जिल्ह्यात जे काही ठराविक मतदारसंघ जे लीडमध्ये असतील त्यात आमचा हरकुळ बुद्रुक मतदारसंघ असेल. आज सतीश सावंत यांनी असं सांगितलं आहे की सर्वाधिक मतं मनोज रावरांनी यांना मिळून ते विजयी होतील, असं एक वक्तव्य केलं आहे. नक्कीच, कारण तुम्हाला माहीत आहे सतीश सावंत यांचा या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेमध्ये चांगला सहभाग घेतला होता. त्यांची जी सगळी टीम होती त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेत त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते होते त्यांच्या समवेत सगळ्यांनी प्रचार यंत्रणेत एकत्रित भाग घेऊन चांगली प्रचार यंत्रणा राबवली होती. त्याच पद्धतीने या ठिकाणी जो आमचा जुने सर्व मतदार होते, जुने आमचे कार्यकर्ते होते, ते सुद्धा सन्माननीय गोट्या सावंत यांच्या माध्यमातून सुद्धा त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि नितेशजी राणेसाहेब यांच्या सगळ्या सूचनेनुसार सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन त्या ठिकाणी प्रचार राबवला गेला आणि त्याचाच फायदा आणि त्याचंच फलित रूप म्हणून म्हणजे 90%पेक्षा जास्त मताधिक्य आणि जिल्ह्यात जे काही सर्वाधिक मताधिक्य घेणारे जे आपले जिल्हा परिषद गण असतील त्यात नक्कीच हरकुळ बुद्रुक हा मतदारसंघ असेल. म्हणजे विजयाची मिरवणूक देखील सर्वाधिक जास्त मोठी होईल ना. किती ठरलेलीच आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी ती तयारी केलेली आहे, पण चांगलं मताधिक्य देण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे आणि होतं आणि त्याचंच स्वरूप तुम्हाला परवा बघायला मिळेल रिझल्टमध्ये. एकंदरीत मोठी मिरवणूक जिल्ह्यात होईल नाही असं काय नाही. मिरवणूक असं चढाओढीचा काही ते विषय नाही. कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे बाहेर पडून त्या ठिकाणी आनंदोत्सव कुठलाही जे काही 8 दिवस 10 दिवस कार्यकर्ते एखाद्या पक्षाचा एखाद्या उमेदवाराचा मन लावून जीव लावून जो प्रचार करत असतात आणि त्याचं फळ विजयानंतर मिळाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्याचा किंवा आनंद आपला दर्शवण्याचं त्या ठिकाणी वेळ बघत असतात आणि तो साहजिकच आहे. सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने तो उत्साह साजरा करतील. मनोज रावण्यासाठी तुम्ही इथे आला? नाही, नक्कीच मनोज रावराणेसाठीच हा प्रचार बघताय तुम्ही की उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि मनोज रावराणे हे सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणार आहेत. निश्चितच या आपण बघितलं हरकुळमध्ये मनोज रावराणेसाठी आज जे मतदान होते आणि 55% दरम्यान एकदा मतदान झालेलं आहे आणि त्यांना विजयाची खात्री आहे असंच एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली, हरकुळ. हरकुळ खुर्दमध्ये एकंदरीत बघितलं तर पंचायत समितीसाठी हे बबलू सावंत उमेदवार आहेत आणि 55% पर्यंत आता एकंदरीत मतदान झालेलं आहे. काय सांगाल, एकंदरीत काय वातावरण आहे इथलं? वातावरण तर खरोखर छान आहे आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आज माझा विजय निश्चित झाला असं मला म्हणायला हरकत नाही, कारण एकतर्फीच सगळे मतदार मला साथ देत आहेत. मी आता जवळजवळ
10 बूथ अधिक फिरलो असेल, म्हणजे 10 बूथ फिरलो. मनोज दादांच्या पण बूथवर तिकडे जाऊन आलो. मनोजराव राणे आणि बबलू सावंत उद्या सोमवारी गुलाल उधळणार. विजयाची एवढी खात्री देत आहे, एकंदरीत या गावांमधला कसा प्रतिसाद होता? गावांमधील प्रतिसाद तर उत्तम होता. माझ्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र अहोरात्र जे काम केलं, माझ्या कार्यकर्त्यांचे मनापासून मी प्रथमतः धन्यवाद देणार. कारण त्यांनी काम केलं नसतं तर शेवटी कार्यकर्त्यांवरच आम्ही उमेदवार असतो ठरलेलो, आणि उमेदवार म्हणजेच नेता थोडक्यात. आणि हे सगळं जे काय आहे श्रेय आहे ते मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना अर्पित करतो. सतीश सावंत यांनी सांगितले हरकुळमध्ये भाजप मोठ्या मताधिक्याने निवडून येईल असं एक मगाशी सांगितलं. काय सांगाल त्याबद्दल? सतीश सावंत साहेबांचे देखील मी आभार व्यक्त करतो. तत्पूर्वी सन्माननीय गोट्या सावंत साहेबांचे देखील आभार, कारण त्यांनी हा मतदारसंघ सुरुवातीपासून चांगल्या प्रकारे विकासाच्या कामाच्या दृष्टीने, संघटनेच्या कामाच्या दृष्टीने सांभाळला, आणि आत्ता त्याला अधिक भर म्हणजे डबल इंजिन जे म्हटलं जातं ते सतीश सावंत साहेबांच्या रूपाने आलं. त्यामुळे 100% भाजपा झालेला मतदारसंघ असल्यामुळे विजय हा आम्हाला सोपा झाला आहे. विजयाचा गुलाल कसा असेल? विजयाचा गुलाल आमदार नितेश राणे साहेबांवर पहिला देणार, उधळणार. कार्यकर्त्यांनी देखील तुम्हाला बळ दिलेलं आहे. कार्यकर्त्यांनी दिलं. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय जठार साहेब, आदरणीय जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब आहेत, आमचे तालुकाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय नितेश राणे साहेब आणि आमचे कोकणचे भाग्यवतादे खासदार नारायण राणे साहेब, ह्या सगळ्यांनी जो आमच्यावर विश्वास टाकला, आम्हाला उमेदवारी दिली, कार्यकर्त्यांना आदेश केले की झटून काम करा. शेवटी नेत्याच्या आदेशाशिवाय कार्यकर्ता पण अंग झाडून काम करत नाही, आणि आमचं कार्यकर्त्यांवर असणारं प्रेम, कार्यकर्त्यांचं आमच्यावर असणारं प्रेम, त्याचा हे सगळ्याचं प्रतीक म्हणजे उद्याचा असणारा आमचा विजय असेल. कार्यकर्ते तुम्ही आहात, काय सांगाल? बबलू सावंत आणि मनोजराव राणे यांचा विजय निश्चित आहे. 90% जास्त मतदान होणार दोघांना पण. काय सांगाल? सर्वाधिक जो विनिंग फॅक्टरमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य असतं ते हरकुळ खुर्दमधून असेल. सर्वाधिक जास्त? हो. एवढा विश्वास? हो नक्की. सर्वाधिक जास्त मतदान आहे ते हरकुळमध्ये मिळेल असं त्यांनी कार्यकर्त्यांनी देखील सांगितल्यामुळे बबलू सावंत यांचा विजय निश्चित आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, हरकुळ बुद्रुक, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ, आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे. जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलो आहे तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे. काय विश्वास व्यक्त करताय? नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल, आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय. खरं तर एक चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं गेलंय, कसं वेधणार आहात ते? नाही, जे काही हे बघा, समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात, आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतात. मला सुरुवात झाली आहे, गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे, आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळत आहे. त्याच्यातच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब. निरवडेकर साहेब, काय सांगाल? तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा? कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असू दे, मळगाव असू दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचा, जसं की यात कोणतीही शंका नाही. सर, तुम्ही पण आलाय. खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे, काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो, आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्विसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत,
सगळ्यांचं लक्ष तवडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे, त्याबद्दल काय सांगू? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो. त्यांनी ज्या प्रामाणिकपणे त्याच्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला या 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल, त्यात कोणतीही शंका नाही. निश्चितच आपण पाहिलं सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कशी परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून ज्यांनी आव्हान उभं केलं आहे ते अमय पै आपल्यासोबत आहेत. आज मतदान सुरू झालं आहे, लोकांनी मतदान करायला सुरुवात केली आहे. कसं बघताय या सगळ्या यंत्रणेकडे? कारण गेली 20-15 दिवस तुम्ही फिरताय, गावागावात जाताय, लोकांना आवाहन करताय, काय विश्वास व्यक्त करताय या निमित्तानं? उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी आणि प्रत्येक म्हणजे 4 गावांमध्ये मी फिरून आलो. 4 गावांमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. येत्या 2 दिवसात निकाल आहे, काय असेल चित्र? निकाल आमच्या बाजूनच लागेल एवढं मला खात्री आहे. तर हे होते अपक्ष उमेदवार अमय पै यांनी येणारा निकाल हा आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35% अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55% अधिकचं मतदान दुपारी 1:30 पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे. मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडेवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या
निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतोय. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असाच शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे. हातून पंचायत समिती उमेदवार म्हणून रमाकांत वाळोजी कोंडी या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहोत. पक्षाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे अधिकृत उमेदवार असून शिवसेना मशाल्या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे. या ठिकाणी भाजपच्या अंतर्गत तुकडीचा आम्हाला पूर्णपणे फायदा होत आहे. शिवाय स्थानिक उमेदवार भाजप किंवा अन्य पक्षांनी कोणताही इथे उमेदवार म्हणून दिलेला नाही. या कारणास्तव आपल्याला संपूर्ण गावाचा मातोंड पेंडूर गावाचा संपूर्ण भरघोस पाठिंबा आहे. या ठिकाणी कमसे कम आम्ही 550 ते 600 मताच्या लीडाने निश्चितपणे निवडून येणार आहोत. असं आमचे कार्यकर्ते आणि इतर जो सर्वे आहे आमच्या कार्यकर्त्यांचा आणि प्रायमरी जे आमचे लोक ग्राउंड लेवलला काम करतात. मिनी जिल्हा
मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेचं मतदान आता पार पडलंय. संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत शेवटची वेळ होती. दिवसभरात सकाळपासूनच मतदानाला संथ प्रतिसाद मिळाला. काही किरकोळ घटना वगळता शांततेत हे मतदान पार पडलं. जिल्ह्याची संपूर्ण आकडेवारी तातडीनं मिळत नसल्यानं एक अंदाज वर्तवला जातो. 3:30 वाजेपर्यंत सरासरी 50.10% इतकं मतदान झालेलं आहे. आता आपण संपूर्ण तालुकानिहाय आकडेवारी पाहूयात. देवगडात 49.45% मतदान झालंय. वैभववाडीत 49.17% मतदान झालंय. कणकवलीत 50.70% मतदान झालंय. सावंतवाडीत 55.38% झालंय. कुडाळात 47.45% मतदान झालंय. वेंगुर्ल्यात 53.03% मतदान झालंय. दोडामार्गात 45.24% मतदान झालंय तर मालवणात 47.30% मतदान झालंय. आतापर्यंत सावंतवाडी तालुक्यात सर्वाधिक तर दोडामार्ग तालुक्यात तुलनेनं कमी मतदान झाल्याचं चित्र आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यासाठी होत असलेल्या निवडणुकीसाठी मतदारांमध्ये निरुत्साह काहीसा दिसून आला. आतापर्यंत झालेल्या निवडणुकांपेक्षा या निवडणुकांमध्ये पैशांचा देखील वापर कमी झालाय. यामुळे मतदारांमध्ये निरुत्साह असल्याची चर्चा सुद्धा सगळीकडे रंगली आहे. दुपारी 3:30 वाजेपर्यंत असलेली स्थिती पाहता सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत अजून 10 ते 15% मतदान होण्याची शक्यता आहे. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा जाणून तर आपण घेणारच आहोत. मात्र कुठल्या तालुक्यात कसं मतदान पार पडलं, कसा प्रतिसाद लाभला, याशिवाय निवडणुकीचा आणि त्याच्या निकालाचा सिंधुदुर्गच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे याची माहिती देखील जाणून घेणार आहोत. मालवणातून आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस, मुख्यालय प्रतिनिधी लव माडेश्वर, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, दोडामार्ग प्रतिनिधी लव परब, कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर, उमेश बुचडे, कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरोसकर, देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी दिवसभर आपल्याला या सगळ्याचे अपडेट दिलेलेच आहेत. त्यांच्याकडून आता पुढील घडामोडींचा सविस्तर आढावा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई हे आपल्यासोबत विश्लेषणासाठी जोडले गेलेले आहेत. तर सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि आता आपण सुरुवात करूया कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांच्यापासून. स्वप्नीलजी, एकंदरीत दिवसभर आपण निवडणुकीचा आढावा पाहिलेला आहे. मतदानाची आकडेवारी 3:30 पर्यंतची आपल्या समोर आहे. एकंदरीत आतापर्यंत दिवसभरात कसा काय प्रतिसाद या मतदानाला लाभलेला आहे, मतदारांमध्ये कसा उत्साह होता त्याबद्दलही आपण जाणून घेणार आहोत. मात्र या सगळ्याचं विश्लेषण करताना नेमकं तुम्ही काय सांगाल? कणकवली तालुक्याचा विचार केला तर कणकवली असा तालुका आहे तो कायमच राजकीय दृष्ट्या हा नेहमीच लक्षवेधी असतो. साहजिकच मतदानाची जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये सातत्याने एक मनामध्ये भीती असते की इकडे राजकीय संघर्ष होऊ शकतो की काही. मात्र सुदैवाने यावेळेच्या निवडणुका होत्या त्या काहीशा एकतर्फी होत्या. विरोधक तसे लढण्यासाठी बऱ्यापैकी शिल्लकच नव्हते. आणि हेच कदाचित कारण असेल की कणकवली तालुक्यातली आताची जी निवडणूक आहे ती अगदी शांतपणे पार पडली आहे. किरकोळ एखादा अपवाद वगळता कुठलाही अनुचित प्रकार न होता ही निवडणूक आतापर्यंत तरी पार पडली आहे. जर आपण कणकवली तालुक्याचा विचार केला तर जी आकडेवारी आपण म्हणतो किंवा जो प्रतिसाद मिळतो तो काहीसा संत होता, कमी होता. तर कणकवलीत याबाबतचं कसं चित्र तुम्हाला पाहायला मिळालं? खरं सांगायचं तर कणकवली तालुका हा उत्स्फूर्तपणे मतदानासाठी कायमच बाहेर पडत असतो. आपण यापूर्वीच्या विधानसभा, लोकसभा किंवा तत्पूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुका बघितल्या तर सातत्याने मतदारांच्या रांगा लागलेल्या दिसायच्या. मात्र यावेळची परिस्थिती थोडीशी वेगळी होती. कारण विरोधक कुठेतरी तुलनेमध्ये कमीच पडत असल्यामुळे सत्ताधारी प्रचारामध्ये म्हणा, आजच्या मतदान प्रक्रियेमध्ये म्हणा दिसत बऱ्याचशा चित्र दिसते. कार्यकर्ते विरोधी आणि हे की मतदानाची प्रक्रिया ही बऱ्याच साधारणपणे दुपारी 3:30 वाजेपर्यंत 50% मतदान झालं होतं कणकवलीमध्ये. आणि हाच आकडा जास्तीत जास्त 60% जाऊ शकेल असा अंदाज इथले निवडणूक निर्णय अधिकारी व्यक्त करतायत. कारणं सुद्धा सांगितलेली आहेत. पण दुसरीकडे आपण या संपूर्ण निवडणुकीचा विचार करूया. या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे प्रचारामध्ये महत्वाचे ठरले, कुठल्या मुद्द्यांना महत्व दिलं गेलं, आणि त्याबरोबर दुसरीकडे आपण बघतोय की महायुती हे सगळ्यात जास्त काटेकी टक्कर महायुतीतच दिसत होती. अगदी महायुतीचेच काही अपक्ष उमेदवार हे सत्ताधाऱ्यांवर भारी पडताना सुद्धा आपल्याला दिसत होते. दुसरीकडे बिनविरोध पॅटर्न हा कणकवली मतदार मध्ये सुद्धा तेवढा चर्चेचा विषय ठरला. मात्र दुसऱ्या बाजूला विरोधक अगदीच मागे पडल्याचं आपल्याला चित्र आहे. काहींनी तर थेट महायुतीच्याच उमेदवारांना पाठिंबा दिल्याचं दिसतंय. अनेकांची नाराजी सुद्धा आपल्याला दिसून आलेली आहे. जे निष्ठावान कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, त्यांची सुद्धा
सुद्धा नाराजी आपल्याला या सगळ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. तर या सगळ्याचा जर विचार केला तर नेमकी काय परिस्थिती आतापर्यंत दिसली आणि या सगळ्याचा परिणाम या मतदानावर किती झालेला असेल असं तुम्हाला वाटतंय? कणकवली तालुक्याचा विचार केला तर ज्यावेळी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती त्याविषयी अर्थातच सर्वाधिक मोठी नाराजी दिसून आली होती ती संदेश उर्फ गोट्या सावंतांची. गोट्या सावंत हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत. त्यांच्या पत्नी संजना सावंत यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषविलेलं आहे. सुदैवाने गोट्या सावंत यांचा जो पारंपरिक मतदारसंघ आहे नाटक मतदारसंघ तो सुद्धा खुल्या प्रवर्गासाठी होता आणि त्यांच्या बाजूचा जो मतदारसंघ आहे हरकुळ बुद्रुक तो मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी होता. गोट्या सावंत यांनी या दोन्ही मतदारसंघांवरती दावा केला होता. एक मतदारसंघ स्वतःसाठी, दुसरा मतदारसंघ संजना सावंत यांच्यासाठी. मात्र त्यांचा जो भाजप पक्ष आहे त्यांच्या वरिष्ठांनी निर्णय घेतला आणि फक्त गोट्या सावंत यांनाच नाटक मतदारसंघामधून उमेदवारी दिली होती. साहजिकच गोट्या सावंत कुठेतरी नाराज होते. मतदारसंघामध्ये त्यांनी बंडाचं निशाण उडवलं होतं. त्यांच्या समर्थनात कार्यकर्त्यांनी मोठी सभा वगैरे घेतली. त्यानंतर भाजपची श्रेष्ठी आहे नाराजी दूर करण्यासाठी त्यांना यश आलं होतं. साहजिकच गोट्या सावंत नाटक मतदारसंघातूनच उभे होते. हरकुळ बुद्रुकची उमेदवार त्यांनी मागे घेतली होती. साहजिकच तिथली जी लढत आहे ती मनोज राव राणे विरुद्ध एक प्रमोद सांगवेकर म्हणून एक अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये आहे. मात्र ही लढत कुठेतरी शेवटच्या टप्प्याला एकतर्फी होताना दिसली. दुसऱ्या बाजूला अनेक जण नाराज होते. त्याच्यामध्ये आणखी उल्लेख करावा लागेल सुरेश सावंत जे कणकवलीचे माजी सभापती आहेत. ते नाटक मतदारसंघातून उमेदवारी मागत होते. मात्र त्यांनाही पक्षाने शांत करण्यामध्ये यश मिळवलं होतं. फक्त आता नाही म्हणायला आता ह्या ज्या बंडखोरी आहेत त्याचा कणकवलीच्या राजकारणावरती खूप मोठा परिणाम झालाय असं अद्याप तरी दिसलं नाही. पण एका गोष्टीविषयी बोलावं लागेल. आपल्याकडे जो आमच्याकडे फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्या फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचे माजी तालुकाध्यक्ष आहेत राजन चिके ज्यांनी बंडखोरी केली. त्यांनी त्या मतदारसंघामधून उमेदवारी मागितली होती. मात्र युतीच्या राजकारणामध्ये तोच मतदारसंघ शिंदे शिवसेनेच्या वाट्याला गेला होता. साहजिकच राजन चिके यांनी बंडाचं निशाण रोवलं होतं. त्यामुळे साहजिकच तिथली जी निवडणूक आहे ती तिरंगी झाली आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे अनंत पिळणकर आहेत. उबाटा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार बबन हळद जे मूळचे भाजपचे होते पण त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. आणि अर्थात राजन चिके हा जो फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तर त्या मतदारसंघामध्ये नेमके चित्र काय राहतंय? राजन चिके जे ज्यांनी बंडखोरी केली आहे महायुतीला भोवतंय का? कदाचित राजन चिके जी बंडखोरी आहे ती राजन चिकेना विजयापर्यंत घेऊन जाते का हे पाहण्यात आहे. पण ह्या सर्व विशेष असा परिणाम झालेला दिसला नाही. साहित्य जमा करण्यासाठी करण्यात आलेले आहे. नारायण राणे किंवा राणेंचा बालेकिल्ला म्हणून आपल्याला ओळखला जातो. आताची सुद्धा तशीच परिस्थिती आहे. इथले जे आमदार आहेत ते आमदार आणि आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते नितेश राणे आहे. पण एकंदरीत आपण थोडासा जर इतिहास जाणून घेतला तर आतापर्यंत जेव्हापासून जिल्हा परिषदेची निवडणुका लागते तेव्हा राणे कुटुंब कुठल्याही पक्षात असो मात्र सत्ता ही तिथेच राहिलेली आहे आणि अगदी क्लीन स्वीप सुद्धा या राणेंनी अनेक विरोधकांना दिलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर थोडासा या इतिहासाविषयी काय सांगाल आणि याचीच पुनरावृत्ती आता कशा पद्धतीनं होताना दिसेल? कारण विरोधकांचं जे काय म्हणतो आपण जे आव्हान आहे ते तुलनेनं अगदीच नगण्य इथं दिसताना आपल्याला पाहायला मिळालं. अगदी जुईली अजून एक स्वप्नील यालाच जोडून अजून एक प्रश्न महत्वाचा की जसं जुईलीने सांगितलं की कणकवली हा राणेंचा बालेकिल्ला आहे आणि आता त्या पूर्ण मतदारसंघावर नितेशजींनी पूर्णपणे बघितलं तर प्रभुत्व मिळवलेलं आहे आणि त्याचं उदाहरण जे आहे ते आपल्या समोर आहे. कारण या तुझ्या तालुक्यामध्ये तू जे प्रतिनिधित्व करतोस तिथे 2 जिल्हा परिषदच्या जागा ज्या आहेत त्या ऑलरेडी बिनविरोध झालेल्या आहेत. त्याच्यानंतर 6 पंचायत समितीच्या जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे बिनविरोध झालेली ही जी नितेश राणेंनी आपली ताकद जी आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कणकवली तालुक्यात दाखवून दिली ते आणि राणेंचा हा बालेकिल्ला याची सांगड घालून कशा पद्धतीने विश्लेषण करशील? निश्चितच कणकवली तालुक्याचा एकंदरातील विचार केला भाजप नेते नारायण राणे आहेत त्यांची साधारणपणे 1990च्या सुमारास एंट्री झाली आहे. त्यांची एंट्री झाली तेच कणकवली तालुक्यामध्ये झाली होती. 1992 पासून आपल्याकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत. 1992चा जो अपवाद वगळला तर 1997 पासून सिंधुदुर्गची जिल्हा परिषद जी नारायण राणेंच्या ताब्यात आहे. मग नारायण राणे कोणत्याही पक्षात होतो नारायण राणे ज्या पक्षामध्ये होते त्या पक्षाच्या ताब्यामध्ये सिंधुदुर्गची जिल्हा परिषद होती आणि अर्थातच सिंधुदुर्गची जिल्हा परिषद नारायण राणे यांच्या ताब्यात असायची. त्याच्यामध्ये सर्वाधिक जो मोठा वाटा होता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तो या कणकवली तालुक्याचा वेळोवेळी राहिलेला आहे. 1997 पासून कणकवली तालुका आहे आणि त्या अंतर्गत असलेले सर्व जिल्हा परिषद सदस्य हे कायमच नारायण राणे यांच्या विचारांचे राहिले आहेत. मग त्याच्यामध्ये बघायला गेलं तर 2002 मध्ये जी जिल्हा परिषद निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये किरकोळ एक अपवाद होता. राणेंचे तेव्हाचे खंदे कार्यकर्ते राजन तेली पराभूत झाले होते. मात्र तो अपवाद वगळला
तो संबंध तालुका हा नारायण राणेंच्या तेव्हाच्या शिवसेनेसोबत राहिला होता. गंमत अशी आहे 2007 मध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या, तत्पूर्वी वर्ष 2 वर्ष आधी नारायण राणेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. नारायण राणे हे काँग्रेसच्या त्या सरकारमध्ये मंत्री होते. मग 2007 मध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळी जिल्ह्यामध्ये नारायण राणेचं नेतृत्व असलेल्या काँग्रेसने जिल्ह्यामध्ये मोठं यश मिळवलं होतं. त्यावेळी जवळपास 42 जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या 50 पैकी. विशेष म्हणजे त्याच वेळी या कणकवली तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 8ही आणि पंचायत समितीच्या 16ही अशा सर्व जागा काँग्रेसने तेव्हाची जिंकल्या होत्या. आता गंमत अशी आहे 2012 मध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या तर तो जो काळ होता तेव्हा कुठेतरी नारायण राणेंसाठी कुठेतरी ती निवडणूक कठीण जाताना दिसली होती. कारण त्यावेळी नारायण राणेंचे जे विरोधक आहेत म्हणजे तेव्हाचा अखंड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, अखंड शिवसेना असेल, तेव्हाचा भाजप पक्ष असेल, हे पक्ष जिल्हाभरामध्ये नारायण राणेंच्या विरोधामध्ये एकवटले होते आणि त्याला कणकवली तालुका सुद्धा अपवाद नव्हता. त्या 2012च्या निवडणुकीमध्ये कणकवली तालुक्यामध्ये नारायण राणेंच्या काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांच्या समोर एकाच एक उमेदवार देण्याचा प्रयत्न तेव्हाच्या विरोधी पक्षांनी केला होता. झाला सुद्धा होता. मात्र असं असलं तरी त्या 2012च्या निवडणुकीचं पण वैशिष्ट्य असं आहे जिल्हा परिषदेचे 8ही मतदारसंघ जे नारायण राणेंच्या काँग्रेसने जिंकले होते. गंमत म्हणजे पंचायत समितीचे 16 मतदारसंघ आहेत त्याच्यापैकी फक्त एकच मतदारसंघ असा होता जो तेव्हाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये गेला होता. आता त्याच्या पुढच्या निवडणूक पण आपल्याला बघावी लागेल. 2017ची निवडणूक होती. 2017ची निवडणूक ही नारायण राणेंसाठी खरोखर एक सत्व परीक्षा होती. कारण राज्यामध्ये भाजप आणि तेव्हाची शिवसेना यांची सत्ता आली होती आणि नारायण राणे अर्थातच विरोधी पक्षामध्ये होते कारण नारायण राणे हे काँग्रेसमध्ये कार्यरत होते. अख्ख्या राज्यभरात त्यावेळी काँग्रेसची परिस्थिती काहीशी कठीण होती. मात्र ही जी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आहे जी जिल्हा परिषद बहुमताने तेव्हाच्या नारायण राणेंच्या काँग्रेसमध्ये आली होती 2017 मध्ये जवळपास 26 ते 27 जागा नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने जिंकल्या होत्या. त्यावेळी सुद्धा महत्वाचा तालुका राहिला होता नारायण राणेंच्या पाठीशी तर हाच कणकवली तालुका होता. याच कणकवली तालुक्याने जसं 2007 मध्ये विरोधकांना व्हाईट वॉश दिला होता सेम तोच प्रकार 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये घडला होता. जिल्हा परिषदेच्या 8ही जागा आणि पंचायत समिती या सर्व 16ही जागा या त्यावेळी सुद्धा नारायण राणे यांच्या काँग्रेसने जिंकल्या होत्या. अर्थातच सिंधुदुर्गची जिल्हा परिषद स्वतःकडे राखण्यामध्ये नारायण राणेंना जे यश प्राप्त झालं होतं 2017 मध्ये त्याच्यामध्ये सर्वाधिक मोठा वाटा होता तो या कणकवली तालुक्याचा होता. आता आतापर्यंत झालेल्या ज्या निवडणुका आहेत आणि आत्ताची जी निवडणूक आहे याच्यामध्ये बराचसा फरक आहे. एक तर हा तालुका सदैव नारायण राणेंच्या पाठीशी राहतो. मग ती निवडणूक कोणतीही असो अगदी लोकसभेपासून ग्रामपंचायतीपर्यंतच्या सर्व निवडणुकांमध्ये हा तालुका कायमच नारायण यांच्या पाठीशी राहतो. भलेही नारायण राणे असतील किंवा निलेश राणे असतील आणि यावेळी यापूर्वी पराभव स्वीकारावे लागले आहेत लोकसभा किंवा विधानसभेमध्ये. मात्र असं असतं तरी हा जो कणकवली तालुका आहे जो तालुका कायमच नारायण राणेंना लीड देत असतो. अर्थात हा तालुका आहे तो कायमच नारायण राणेंना खंबीर साथ देत असतो. तर यावेळीची परिस्थिती वेगळी अशी आहे की आतापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका व्हायच्या त्यावेळी किमान नारायण राणेंचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडे उमेदवार तरी असायचे. हे उमेदवार आपापल्या मतदारसंघामध्ये लढताना तरी दिसायचे. यावेळी त्याहीपेक्षा वेगळं अशा कारण निवडणूक सुरू झाल्याच्या ज्यावेळी निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळी स्पेशल पक्षाचे उमेदवार आहेत उपाटा शिवसेना असेल काँग्रेस असेल शरद पवार राष्ट्रवादी असेल उत्स्फूर्तपणे मात्र अर्ज भरण्याचा कालावधी जेव्हा ह्या सर्व विरोधी उमेदवारांनी अर्ज याचाच परिणाम असा घडला आहे की आमच्या कणकवली तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 2 जागा आणि पंचायतीच्या 6 जागा त्या बिनवर झालेल्या अर्थात विरोधकांनी कणकवली तालुक्यामध्ये नाही टाकलं दिसलं आहे. त्याच्यामुळे पाठीशी असतो नारायण राणेंना खूप मोठे यश दिसतो यश येत असतो. पण कणकवली तालुक्यामध्ये नारायण राणे सर्वाधिक मोठं यश ह्या निवडणुकीमध्ये मिळण्याची शक्यता दिसते आहे. विस्तार विश्लेषणासाठी या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून आणखीन जाणून घेत राहणार आहोत. आता आपण थेट जाऊयात कुडाळात. आमचे कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरोसकर आपल्याशी जोडले जात आहेत. निलेशजी, काय अपडेट आहेत आता मतदानाचे आणि कसा प्रतिसाद दिवसभरात मतदारांचा मिळालेला आहे? कुडाळ तालुक्यामध्ये सकाळपासूनच मतदान केंद्रांवरती गर्दी कमी पाहायला मिळाली होती आणि आकडेवारी पाहता दुपारी 3 वाजेपर्यंत 47.43% मतदान झालेलं दिसलं. अत्यंत कमी प्रतिसाद मतदारांचा या केंद्रांवरती पाहायला मिळाला.
ची शक्यता आहे कितपर्यंत आता आपण हा सरासरी अंदाज वर्तवू शकतो त्या पद्धतीनं ही 3:30 वाजेपर्यंतची आकडेवारी त्यानंतर एकूण वाढ होणारी आकडेवारी किती वाटते? साधारणतः अंदाज वर्तवला जातोय की 52% किंवा 50%, 55% आसपासच उमेदवारी मतदान केंद्रांवरती मतदान हे झालेलं असू शकतं. त्याच्यावरती आकडेवारी जाण्याची शक्यता दिसत नाही, कारण पूर्णपणे मतदान केंद्रांवरती शुकशुकाट होता. कोणतीही गर्दी किंवा कोणतीही सकाळपासून तिथे हालचाल जास्त प्रमाणात पाहायला मिळाली नव्हती. मतदारांना मतदान केंद्रावर येण्यासाठी काही योजना करण्यात आलेल्या होत्या का? उमेदवारांकडून तसे काही प्रयत्न केले दिसले का? त्याचबरोबर प्रशासनानं देखील काही उपाययोजना त्यासाठी केल्यात का? कारण आकडेवारी फार कमी दिसत होती, मतदारांचा संथ प्रतिसाद मिळत होता. याची काय कारणं असू शकतात असं तुम्हाला वाटतं कुडाळ तालुक्यासाठी? आणि विशेष करून त्यानंतर काही उपाययोजना केलेल्या तुम्हाला दिसल्यात का? मतदान केंद्रांवरती सखी मतदान केंद्र, त्याच्यानंतर आदर्श मतदान केंद्र असे 2 बूथ चांगले सजावटीने म्हणजे लोकांना आकर्षित करण्यासाठी गव्हर्नमेंट शासनाकडून करण्यात आले होते. त्याचप्रमाणे उमेदवार देखील मतदारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न भरपूर प्रमाणात करत होते. मात्र काही अशी कारणं असतील ज्याच्यामुळे, जशी की अंगणवाडीची जत्रा आहे आणि लग्न आज मुहूर्त जास्त प्रमाणात असल्यामुळे कुडाळ तालुक्यात सगळीकडेच लग्न, 2 वराडी असे होते की लग्न करून एक मतदानासाठी गेले आणि एक लग्न आधी वधू मतदानासाठी जाऊन आली. त्याच्यामुळे लग्न आणि अंगणवाडीची जत्रा अशी चर्चा चालू होती की यामुळे किंवा कुडाळ तालुक्यातील उमेदवारांच्या बाजूने कौल झुकता दिसत नाही, त्यामुळे पण मतदान कमी झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. निलेश जुईलीने जसं मोठी टफ फाईट होती सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 विधानसभांचा जर लढतींकडे आपण पाहिलं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये, तर कुडाळ हा एकमेव तालुका असा होता की त्या तालुक्यामधलं कुडाळ आणि मालवण दोन्ही तालुक्यांमध्ये हा विधानसभा मतदारसंघ जो आहे तो त्याच्यामध्ये मालवण तालुक्यात 1 सीट या ठिकाणी बिनविरोध झाली होती, पण कुडाळ तालुक्यात एकही जागा कुठची पंचायत समितीची असू दे जिल्हा परिषदेची असू दे ही बिनविरोध झालेली नाही. त्या ठिकाणी विद्यमान जे आमदार आहेत निलेशजी राणे यांनी पुऱ्या ताकदीनिशी मोठ्या ताकदीनिशी कुडाळमध्ये विरोधकांना चितपट करण्यासाठी रणनीती आखलेली होती. मात्र जर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उबाटाची आणि महाविकास आघाडीची परिस्थिती जर बघितली तर मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी वैभव नाईक यांनी जी निवडणुकीची संपूर्ण रणनीती आपण पाहिली आणि आखणी जर पाहिली तर ती कुडाळमध्ये मोठ्या ताकदीने उभी केलेली होती. आपण कुडाळ तालुक्यात पाहिलं तर प्रत्येक सीट टू सीट त्या ठिकाणी उबाटाचा उमेदवार होता आणि तो एकही उमेदवार या ठिकाणी माघारी गेलेला नव्हता आणि हे सगळे उमेदवार रिंगणात होते. असं असताना सुद्धा मतदानाची आकडेवारी जर आपण पाहिली, खरं तर त्या ठिकाणी मतदान जास्तीत जास्त होण्यासाठी दोन्ही सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये स्पर्धा व्हायला पाहिजे होती. पण तू सांगितलंस की लग्न आणि अंगणवाडी जत्रा ही तर कारण आहेत, पण नेमकं कारण काय आहे? आणि मतदारांना बाहेर काढण्यात कार्यकर्ते कमी पडले की उबाटाच्या, जसं निलेश राणेंनी आज संपूर्ण दौरा केल्यानंतर विरोधकांमध्ये लढण्याची ईर्ष्याच राहिली नाही, तिथे आत्मविश्वास मागे गेलेला आहे असं सुद्धा विधान केलं होतं. काय सांगशील? तर नक्कीच उमेदवारांनी मतदारांना बाहेर काढण्यासाठी कुठेतरी कमी पडले हे पाहाव्यास मिळत आहे. कारण जर उमेदवारांनी जागोजागी जाऊन जर मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणलं असतं तर नक्कीच मतदानाची टक्केवारी वाढली असती. आमदार निलेश राणे यांनी विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक एकदम दिसते आणि मतदारसंघामध्ये म्हणा किंवा तालुक्यामध्ये आणलेली होती, त्याच्यामुळे त्यांचा पडदा नक्की भारी होता. पण वैभव नाईक यांनी देखील आपले उमेदवार जे उभे केले ते असे होते की जे कुठेही सीट पाठी न जाता, म्हणून इकडे बिनविरोध एकही सीट आलेली नाहीये. संदर्भातले अपडेट तुमच्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. आता आपण थेट जाऊयात मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर यांच्याकडे. त्यांच्याकडून आकडेवारी आपल्याला समजलेलीच आहे, पण एकंदरीत आज संपूर्ण जिल्हाभरात कसा प्रतिसाद मिळाला मतदारांचा? सगळ्याच तालुक्यांमध्ये मतदानाला हा संथ प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला. त्याची नेमकी कारणं काय असू शकतात याबद्दलच जाणून घेणार आहोत मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर यांच्याकडून. लवजी, जसं मी सांगितलेलं आहे की आज सकाळपासूनच मतदान हे अगदी संतगतीनं चालू होतं. मतदानाचा आकडा सुद्धा कमी होता, नाराजी दिसून आली, अगदी उत्साहच दिसून आला नाही, निरुत्साह मतदारांमध्ये पाहायला मिळाला. याची नेमकं कारण काय असू शकतात? अगदी तुम्ही काही आढावा सुद्धा घेतलेला होता एका मतदान केंद्राचा, तिथं सुद्धा दुपारपर्यंत तर शुकशुकाटच आपल्याला पाहायला मिळाला. काय कारण असू शकतात या सगळ्याची?
काय झालं, आत्ताच आपल्याकडे माहित आहे की नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. या नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात झाला. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर आल्यानंतर काही बॅनर झळकलेले आपण पाहिले होते की शहरातल्या लोकांना जर 15 तर ग्रामीण पण 15च मिळाले पाहिजे असे वगैरे बॅनर निघालेले. आणि आत्ताही काही ठिकाणी अशी चर्चा करताना मतदारांशी ऑफ दी रेकॉर्ड असंच झालं की आमची काहीच किंमत करत नाहीत, आम्ही फक्त मतदानासाठी पाहिजे का, असं थोडंसं होतं. त्यामुळे पण एक म्हणजे उत्साह नसलेला असं पाहायला मिळालं. सकाळपासूनच स्थिती अशी राहिली. सकाळपासूनही 7:30 वाजता सकाळी मतदानाला सुरुवात झाली. आणि मतदानाला सुरुवात झाली तरी कुठे मोठ्या रांगा होत्या वगैरे असं काही दिसलं नाही. खरं म्हणजे प्रशासनाने फार चांगली यावेळी सगळी व्यवस्था रचना लावली होती. मात्र मतदार बाहेर येताना दिसत नव्हते. मतदार बाहेर यावेत म्हणून जनजागृती प्रशासनाने केली होती. मात्र एखाद्या वेळी असंही असू शकतं की 2-3 दिवसाची आलेली सुट्टी त्यामुळे मतदारांनी मतदानाकडे दुर्लक्ष करून फिरायला गेलेत का, हाही प्रश्न आहे. कारण आज सुट्टी, उद्या सुट्टी आणि परवा जवळजवळ 2-3 दिवस सुट्टी आलेली आहे, तोही विषय आहे. मगाशी निलेशने म्हटल्याप्रमाणे आंगणेवाडीची जत्राही आहे, त्याचाही फरक असू शकतो. आणि आज प्रचंड प्रमाणात म्हणजे कुडाळ तालुक्यात सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणात लग्नही होती, त्याचाही हा परिणाम आहे का हे समजून घ्यावं लागेल. जुईली, आता तुम्ही जसं उल्लेख केलात की पैसे वाटले नाहीत म्हणून मतदारांनी पाठ फिरवलं अशा चर्चा आहेत, पण ह्या गोष्टी कितपत योग्य आहेत? कारण हा मतदानाचा हक्क आपल्याला संविधानानं दिला आहे. त्यातून आपण आपले लोकप्रतिनिधी निवडत असतो. आपल्या काम करण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी या लोकप्रतिनिधींना पाठवलं जातं. आपल्या समस्या त्यांच्या नेत्यांपर्यंत ते पोहोचवत असतात आणि त्यातून सिंधुदुर्गचा विकास, आपला विकास त्या माध्यमातून साधला जातो. या अशा गोष्टी करणं कितपत योग्य आहे? आणि पैसे वाटले नाही तर आम्ही मतदान करणार नाही, ही जी वृत्ती आहे जी सिंधुदुर्गात फोफावत चालली असं आपण म्हणायला हरकत नाही. मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये त्याचा आपण अनुभव घेतोय. अगदी मागच्या निवडणुकीमध्ये आमदार निलेश राणे यांनी तर विस्फोट केला होता. अगदी ग्राउंड रियालिटी या सगळ्याची दाखवलेली होती. सगळे पुराव्यांसकट गोष्टी पुढे मांडल्या होत्या. त्याची सवय लावणं आणि त्यानंतर अशा पद्धतीनं परिणाम होणं हे आपल्यासाठी नागरिक म्हणून कितपत योग्य ठरणार आहे, याचं विश्लेषण तुम्ही कसं काय कराल? आणि मुळात म्हणजे सिंधुदुर्ग हा स्वाभिमानी म्हणून जिल्हा ओळखला जातो. तिथं शेतकरी हा वर्ग असतो, कामगार वर्ग असतो आणि तो कष्टानं जगतो. तुम्ही त्यांना कमी द्या पण तो त्यात सुखी समाधानी असतो. मात्र अशा गोष्टी प्रलोभनानी जर मतदान होत असेल तर आपला हा जो कणखर बाणा आहे, स्वाभिमाना बाणा आहे, तो सिंधुदुर्ग कसा काय टिकवू शकतो आगामी काळात? बरोबर आहे. खरं म्हणजे पैसे वाटप आणि पैसे घेणं, पैसे हे म्हणजे लोकशाहीचं जे लोकशाही आपण म्हणतो, लोकशाही मजबूत झाली पाहिजे, लोकशाही पूर्ण ताकदीने उभी राहिली पाहिजे असं जे आपण सगळं म्हणत असतो. खरं म्हणजे पैसे घेऊन मतदान करणार असं जर म्हणत असतील तर तो फार मोठं चुकीचं आहे. कारण ज्यावेळी आपण आमची काही हक्क सांगतो त्यावेळी आपली कर्तव्यही त्याच्या सोबत महत्वाची असतात. आणि ते कर्तव्य जर आपण करत नसू आणि नुसत्या हक्कांसाठी भांडत असू तर मग त्याला लोकशाहीचं बळकटीकरण म्हणत नाहीत, लोकशाहीचा घात म्हटला जातो. आणि तोच घात जवळजवळ चाललाय का हा प्रश्न आहे. आम्ही आमचे अधिकार आहेत म्हणून आम्ही प्रचंड भांडत असतो. माझं हे आहे, मला हे पाहिजे, मला दिलंच पाहिजे, सरकार देत नाही म्हणजे काय, शासन काय करतं असं भांडत असतो. पण मात्र आम्ही कर्तव्य ज्यावेळी येतात, कर्तव्य करायची वेळ येते त्यावेळी मात्र आपण पळून जातो किंवा आपण काहीतरी वेगळं सांगतो. हे सर्वात चुकीचं आणि घातक आहे. अशाने लोकशाही मजबूत होत नाही तर अशाने लोकशाहीचा घात होतो. आणि कुठचाही म्हणजे आपला देश आता फार चांगल्या स्थितीकडे चाललेला आहे. आणि असा देश जर चांगल्या स्थितीकडे चालत असेल आणि आमची जर मानसिकता ही असेल की पैसे दिले तरच आम्ही मतदान घालणार तर ते मात्र फार घातक आहे. आणि तसं होऊ नये हेच खरं आहे. जुईले या गोष्टी आहेत. पण एकंदरीत जर आत्ता आपण निवडणुकांच्या पार्श्वभूमी जर बघितल्या तर ह्यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या होत्या, सुरुवातीला लोकसभेची निवडणूक, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक आणि त्याच्यानंतर शहरातील ज्या नगरांच्या निवडणुका होत्या, शहरांच्या त्या निवडणुका झाल्या, नगरपंचायत, नगरपालिकांच्या. पण ही जी निवडणूक होते ही ग्रामीण पातळीवरची गावची निवडणूक आहे, ग्रामीण भागातील निवडणूक आहे. त्याच्यामुळे मला वाटतं कुठेतरी या निवडणुकांकडे नेते मंडळींनी तेवढं फारसं गांभीर्याने पाहिलेलं नाही. ही एक
गोष्ट असावी. दुसरं, मतदारांनी सुद्धा आतापर्यंत जी काही गेल्या 2-4 निवडणुकीतला अनुभव घेतलेला आहे ते एक कारण असू शकतो. ह्याचा अर्थ आपण मतदारांना पूर्ण दोष देणं हाही नाहीये, कारण पैसा हा त्यावेळी धनलक्ष्मीचं दर्शन मतदारांना झालं होतं. यावेळी सुद्धा ज्या पद्धतीने नगरपंचायतच्या किंवा जी नगरं होती ती आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी एक पैशाचा महापूर आणला सगळ्या निवडणुकांना, तर या निवडणुकीत तो आपल्याला दिसला नाही. मात्र काही ठिकाणी ह्याचा प्रत्यय नागरिकांना आणि मतदारांना आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी जरी आलायदा सोडल्यात तरी मुळात पार्श्वभूमी या नगरपंचायत निवडणुकांपेक्षा जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, या गावच्या निवडणुका आहेत, त्यामुळे उमेदवारांची सुद्धा तितकीच महत्त्वाची भूमिका होती. जवळपास या निवडणुकीमध्ये 400च्या आसपास उमेदवार जे आहेत ते निवडणूक रिंगणात आहेत, कारण 25 जागा ऑलरेडी बिनविरोध झाल्यात. उरलेल्या 125 जागांसाठी या ठिकाणी निवडणुका होत आहेत. 42 जिल्हा परिषद आणि जवळपास 83च्या आसपास आपल्या पंचायत समितीच्या जागांसाठी या सगळ्या निवडणुका होत आहेत आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उमेदवार रिंगणात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महायुती आणि जे आपले महाविकास आघाडी आहे यांनी उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले, पण अपक्षांचा सुद्धा बोलबाला याच्यामध्ये जास्त आहे. आणि हे सगळं असताना सुद्धा ज्यावेळी मतदानाची टक्केवारी घसरते त्यावेळी लोकशाही जी अबाधित आपण ठेवणं म्हणतोय, लोकशाही बळकट करण्याच्या गोष्टी करतोय, आणि अशा वेळी मतदानाचा ज्यावेळी टक्का घसरत चालतो त्यावेळी कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. आणि नेमकं याचं कारण जसं तू मगासपासून सांगितलं, एक तर त्याच्यामधला महत्वाचा टप्पा आहे की ती लक्ष्मी दर्शन, पैशांची त्या ठिकाणी लावलेली सवय आणि आता न मिळालेलं, पण याच्याही पलीकडे जाऊन नेमकं कारण काय? कारण उमेदवार मोठ्या प्रमाणात होते, नेते मंडळी सुद्धा उतरलेले होते, पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये जे महायुती आणि भाजप आणि शिवसेनेने जे यश मिळवलं आणि मागच्या ज्या निवडणुका झाल्या नगरपंचायतच्या त्या खरं तर महायुती आणि भाजपामध्येच लढती होते आणि आत्ताच्या निवडणुका होत आहेत त्या संयुक्तपणे लढवल्या जातात. त्यामुळे विरोधक जे आहेत ते कुठेतरी बॅकफूटवर गेलेत का? आणि मतदारांनी सुद्धा आणि तिथल्या विरोधकांच्या उमेदवारांनी सुद्धा एक या निवडणुकीकडे बघताना वेगळ्या दृष्टीने बघितलंय का? काय त्याचं एक विश्लेषण आपल्याला पाहता येईल? आणि दुसरा महत्वाचा विषय की तुम्ही या जिल्हा परिषदच्या निवडणुका ज्या आहेत त्या जवळपास गेली 25-30 वर्ष या जिल्हा परिषदच्या निवडणुका पाहताय. 27 वर्ष सलग नारायण राणे आणि राणे कुटुंबियांचं या जिल्हा परिषदवर वर्चस्व आहे. तर त्या मागच्या निवडणुका आणि ही निवडणूक याचं कसं विश्लेषण कराल? कारण फार मोठा प्रश्न आहे त्यावेळी होणाऱ्या निवडणुका, त्यावेळी निवडणुकांमध्ये राबवण्यात आलेले प्रचाराचे मुद्दे आणि आजची निवडणूक जो आज वारंवार आपण पैशांवर बोलतोय, पण याच्यापूर्वी त्या निवडणुका तशा होत होत्या का? मतदारांना तशा पद्धतीने आज मतदारांना आणण्यासाठी गाड्या पाठवल्या जातात, डोर टू डोर मतदारांना आणून मतदान करून घेतलं जातं. मग हे चित्र आत्ताच्या निवडणुकांमध्ये दिसलं का? काय विश्लेषण कराल? बरोबर आहे संदीपजी. खरं म्हणजे आताच्या पूर्वी ज्या निवडणुका झाल्या जिल्हा परिषदेच्या किंवा पंचायत समितीच्या, ह्या निवडणुकांमध्ये एक वेगळी म्हणजे मतदारांमध्ये आहेच, पण जे सर्व पक्ष लढवायचे निवडणुका त्यांच्यामध्येही उत्साह दिसून यायचा. मात्र ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकी सुरू झाल्या, जाहीर झाल्या, तिथून विशेष असा पक्षांमध्ये हे दिसला नाही, उत्साह दिसला नाही. तशी सगळीकडे शांतताच. खरं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मला वाटतं की पहिली अशी ही निवडणूक जिल्हा परिषदेची असू शकते की ज्याच्यामध्ये काही इकडेच तिकडे झालेलं नाही. छोटंही किसपट पण इकडे म्हणतात ना तसं इकडे तिकडे हल्लेलं नाही. एकदम शांततेत, पूर्णपणे शांततेत अशी चाललेली निवडणूक होती. ह्यापूर्वी कधीही म्हणजे मोठ्या प्रमाणात असं काही पैशाचा हे झालाय किंवा काय असं गोष्टी झाल्या नाहीत. विरोधक ही त्याच ताकदीने लढायचे, त्यानंतर सत्ताधारी जे असतील तेही तेच आपली ताकद पूर्ण लावायचे. मात्र ह्या ठिकाणी आत्ता ह्यावेळी मात्र दोन्ही शिंदे बीजेपी, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे शिवसेना यांची महायुती झाल्यानंतर मात्र विरोधक पूर्णपणे मागे किंवा बॅकफूटवर गेले अशी स्थिती ह्यावेळी दिसून आली. बऱ्याच ठिकाणी अशी स्थिती झाली की विरोधकांकडे उमेदवारी उभे करण्यासाठी उमेदवार नव्हते, अशी स्थिती निर्माण झाली. तर काही ठिकाणी विरोधकांनी उमेदवार उभे केले, पण त्या उमेदवारांनी सत्ताधारी म्हणजे जी महायुती आहे त्या महायुतीला साथ देऊन त्यांनी आपली माघार घेतली, अशी स्थिती ह्यावेळी निर्माण झाली. आणि मला वाटतं ही सगळी एकूण स्थिती पाहता असंही झालं असेल, वाटलं असेल यांना की नाहीतरी आता महायुतीचंच सरकार येईल, त्यामुळे काय ठीक आहे आपण गेलो काय नाही गेलो सरकार तर महायुतीचंच येणार, असंही एखाद्या वेळी मतदारांनी वाटून घेतलं असेल का, असाही हा प्रश्न आहे. मात्र एकूण सर्व स्थिती पाहता एक मात्र आहे की हा जर विषय असेल की लोक जर मतदानासाठी बाहेर पडत नसतील तर ही फार मोठी धोक्याची घंटा आहे.
आणि ही धोक्याची घंटा कोणीही दुर्लक्ष करून चालणार नाही. याच्यासाठी जसं मतदारांची जबाबदारी आहे की मी माझा अधिकाराची जर मी मागणी करत असेल तर मला हक्क जे माझे जे हक्क आहेत ते पण मी जर मागत असेल तर माझं कर्तव्यही मी बघितलं पाहिजे आणि कर्तव्याप्रती मी प्रामाणिक राहिलं पाहिजे असं त्यांनाही मतदारांनाही वाटलं पाहिजे. आणि जे पक्ष आहेत त्या पक्षांनाही वाटलं पाहिजे की काही होऊ दे पण मतदारांनी निर्भीडपणे बाहेर येऊन मतदान केलं पाहिजे. खरं म्हणजे ह्यावेळी असं घाबरून मतदार घरात राहिले वगैरे असा काही विषय नाही, कारण कुठेही असं काही घडलेलं नाही यावेळी. आणि त्यामुळे मतदार बाहेर पडले नाही हा मोठा चिंतेचा विषय आहे. कारण मी ज्यावेळी दुपारी 3 वाजताचा तो व्हिडिओ होता, 3 वाजता दाखवलं, कुणीही त्या मतदार केंद्रावर नव्हतं. पडव्यातलं हे जवळचं मतदान केंद्र होतं पण तिथे कुणी नव्हतं. अशी स्थिती बऱ्याच ठिकाणी होती. म्हणजे आताही संध्याकाळी म्हटलं की 3:30 वाजेपर्यंत जी आपली सरासरी होती मतदानाची ती 50.10% एवढी मतदानाची स्थिती होती. खरं म्हणजे पुढची जर ही स्थिती चांगली असती तर पुढे अजून मतदान वाढलं असतं. पण आत्ताची जर स्थिती पाहिली की 50.10% ही 3:30 वाजण्याची जर स्थिती असेल तर मतदान संपलं ज्यावेळी 5:30. कारण आता बऱ्याच जणांनी असं म्हटलं, निलेशने म्हटलं असेल किंवा स्वप्नीलने म्हटलं असेल की प्रत्येक मतदारसंघावर तसा शुकशुकाट दिसत होता. त्यामुळे आता ही जर स्थिती असेल तर आत्ताच्या स्थितीप्रमाणे अंतिम जो असेल तो 55%च्या वर हे मतदान जाईल असं वाटत नाही, अशी स्थिती आहे. संदीपजी, सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी आपले मनपूर्वक आभार. पण त्याचबरोबर जसं तुम्ही उल्लेख केला, जसं आपण हक्क मागतो तसंच आपल्या कर्तव्याची जाणीव जशी मतदारांना हवी तशी पक्ष म्हणून अनेक जणांना हवी. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आता आपण जाऊयात आपले प्रतिनिधी, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांच्याकडे. त्यांच्याकडून आजच्या दिवसभरातल्या सगळ्या घडामोडींविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. श्रीधरजी, कसा प्रतिसाद वैभववाडीत लाभला? कारण आतापर्यंत जे आम्ही माहिती जाणून घेतली, अपडेट जाणून घेतले, त्यानुसार संत प्रतिसाद मतदानाला लाभला. वैभववाडीची नेमकी परिस्थिती काय होती? श्रीधरजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर मी असा प्रश्न विचारला होता. आतापर्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये जिथं आम्ही विचारलं, म्हणजे कणकवली असू दे, त्याचबरोबर दुसरीकडे कुडाळ असू दे, आता ओरोसमध्ये सुद्धा हा संथ मतदानाला प्रतिसाद लाभल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वैभववाडीत नेमकी काय परिस्थिती होती मतदानाविषयीची? आजही नक्कीच जर बघितलं तर वैभववाडीत देखील तसाच संमिश्र प्रतिसाद आहे मतदारांचा. अगदी आपण आता म्हणजे फायनल आकडेवारी आपल्या वैभववाडी तालुक्याची माझ्या हाती आलेली आहे. वैभववाडी तालुक्यात आता झालेलं जे म्हणजे शेवटचं जे मतदान आहे 5:30 वाजेपर्यंत ते टोटली मतदान आहे ते 17,529 एवढं मतदान आहे. एकूण म्हणजे मतदार आहे 31,991 मतदारांपैकी 17,529 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. म्हणजे जवळजवळ 54.79% एवढं मतदान झालेलं आहे, जे आतापर्यंत सर्वात म्हणजे कमी झालेलं हे मतदान आहे. जर आपण 1 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर विधानसभेला जवळजवळ वैभववाडी तालुक्यातून 69.60 एवढं म्हणजे 70% जवळजवळ मतदान झालं होतं. आणि वर्षभरानंतर झालेल्या या निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं जर आपण चित्र पाहिलं तर अगदी 55% एवढंच मतदान झालेलं आहे. यामध्ये आपण बघितलं तर पुरुषांची जी संख्या आहे ती 8,589 आहे आणि महिलांची संख्या जी आहे ती 8,940 एवढी अशी मतदानाची संख्या आहे. आपण जर या संपूर्ण दिवसभराचा जर आढावा घेतला तर सकाळी जो फ्लो होता मतदानाचा, जो प्रतिसाद होता तो उत्तम होता. मात्र त्यानंतर जी मतदानाची जी गती वाढणे गरजेची होती, मात्र ती तेवढं मतदान झालेलं नाही असं दिसतंय. फक्त काही मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर असं दिसून येतं की त्यामध्ये आपण लोरे पंचायत समिती असेल, लोरे जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, याच्यात मात्र मोठी चुरस झालेली आपल्याला दिसून येते. कारण त्या आचिरणे असेल, लोरे असेल, या गावांमध्ये अगदी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. त्याची फायनल आकडेवारी काही वेळात आपल्या त्या गावांची देखील बुधनी आहे आकडेवारी आपल्या हाती येईल, त्यावर अधिक विश्लेषण करता येईल. मात्र सद्यस्थितीत जर आपण बघितलं तर वैभववाडी तालुक्यातली जी ह्यावेळीचं जे मतदान आहे, ती मतदानाची आकडेवारी आहे ती म्हणजे मतदारांचा जो प्रतिसाद बघितला तो संमिश्र प्रतिसाद आहे असं दिसून येत आहे. जयली, जसं सांगितलं की काहीशी आकडेवारी आता 5:30 नंतर वाढलेली होती. 3:30 पर्यंतची आकडेवारी आपल्या हाती आहे ती आहे 49.17%. त्यात काहीशी वाढ झाल्याचं आपल्याला दिसलं. म्हणजे संध्याकाळनंतर जो प्रतिसाद होता तो सुद्धा तसा कमीच लाभल्याचं आपल्याला वैभववाडी चित्र पाहायला मिळतं. पण एकंदरीत जर आपण थोडासा मागचा आढावा घेतला तर
कशा पद्धतीची ही निवडणूक राहिलेली आहे, गेल्या टर्म मधली जी निवडणूक होती आणि आताची टर्म जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची असू देत, त्यात नेमकं काय वेगळेपण वाटलं, काय वैशिष्ट्य या निवडणुकीचं तुम्हाला दिसून आलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचारातले कुठले मुद्दे यावेळी महत्त्वाचे ठरले? जर आपण मागील निवडणुकीचा आणि या निवडणुकीचा जर आपण आढावा घेतला तर असं दिसून येतं की मागील निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर भाजपा आणि शिवसेना, एकसंध शिवसेना होती आणि त्यांच्या विरोधात स्वाभिमान म्हणजे आताचे नारायण राणेंचे जे समर्थक, जे राणे समर्थक होते, त्यांच्यामध्ये 2017ची ही निवडणूक झाली होती आणि ती अटीतटीची झाली होती. त्यावेळी जर आपण बघितलं तर वैभवडी तालुक्यातल्या 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समितींच्या जागांवरती ही निवडणूक झाली होती. त्यामध्ये आपण पाहिलं तर 2 जिल्हा परिषद उमेदवार जे होते ते भाजपा शिवसेना युतीचे निवडून आले होते, तर एक स्वाभिमान पक्षाचे होते. तर पंचायत समितीच्या 6 जागांपैकी 3 जागा झालेल्या होत्या. 3 शिवसेना युतीला तर 3 स्वाभिमान पक्षाला मिळालेल्या होत्या. त्यानंतर बरेचसे राजकारणात बदल झाला, अनेक सत्तांतर झाली. त्यानंतर वैभवडी तालुक्याची परिस्थिती, राजकीय परिस्थिती ही बदलली आणि अनेक आपण पाहिलं तर यावेळी जी आपण बघितली तर भाजपा विरुद्ध ठाकरे शिवसेना अशीच ही लढत वैभवडी तालुक्यात झाल्याची दिसली. कारण आपण इतर निवडणुकांमध्ये जर बघितलं, अगदी लोकसभा विधानसभा मध्ये जर निवडणुकीमध्ये बघितलं तर महाविकास आघाडी म्हणून लढणारी जी ठाकरे शिवसेना असेल किंवा काँग्रेस राष्ट्रवादी ही जी हे पक्ष असतील, हे मात्र यावेळी त्यांचे एकजूट ह्या निवडणुकीत कुठे दिसले नाही. ते वेगवेगळे लढले आणि महायुती म्हणून भाजपा, शिंदे शिवसेना ही आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हे मात्र एक संध लढताना दिसले आणि त्याचा परिणाम जो काय आहे तो या निवडणुकीवरती दिसला. आणि जर निवडणुकीचं संपूर्ण या निवडणुकीचं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर सुरुवातीपासूनच ही निवडणूक तशी नाट्यमयरित्याच रंगली. कारण आपण सुरुवातीला जर पाहिलं तर वैभवडी तालुक्यातली जी कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातली जी ठाकरे शिवसेनेचा जो उमेदवारी अर्ज होता तो नाट्यमयरित्या बाद झाला होता. तेथील जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार होते सुनील नारकर यांचा उमेदवारी अर्ज बाद झालेला होता. त्यानंतर बघितलं तर कोकिसरे पंचायत समितीमध्ये ठाकरे शिवसेना असेल किंवा विरोधकांना, महायुतीच्या विरोधकांना उमेदवारच सापडून आला नव्हता. त्यामुळे ह्या 2 जागा निवडणुकीपूर्वीच बिनविरोध झाल्यामुळे जे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची किंवा ठाकरे शिवसेना असेल भाजपच्या विरोधकांच्या कार्यकर्त्यांचे जे मनोधैर्य खचलं होतं ते कुठेतरी या निवडणुकीत देखील दिसून आलेलं आहे होतं. वैभवडी तालुक्यामध्ये ज्या बिनविरोध जागा झालेल्या आहेत, जिल्हा परिषदची 1 जागा बिनविरोध झाली, त्यानंतर पंचायत समितीची सुद्धा 1 जागा बिनविरोध झालेली आणि उर्वरित 5 पंचायत समितीच्या आणि 2 जिल्हा परिषद जागांसाठी ज्या लढती होत आहेत, या कशा लढती होत आहेत? कारण तिथे माजी बांधकाम सभापती आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती जयेंद्र रावराणे यांच्या सून त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत. त्याच्यानंतर अजून एक जिल्हा परिषदची या ठिकाणी लढत होते. या लढतींचं चित्र नेमकं कसं आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी या लढती लढल्या गेल्या आणि मतदानाचा त्या ठिकाणी जो प्रतिसाद तू सांगितलास की काही ठिकाणी मोठा प्रतिसाद मिळाला, काही ठिकाणी त्या ठिकाणी संत प्रतिसाद मिळाला, तर नेमक्या या लढती कशा आहेत? नक्कीच सर, जर बघितलं तर आपण पंचायत समितीच्या 5 जागांसाठी निवडणूक होते. त्यामध्ये आपण भुईवाडा पंचायत समितीमध्ये बघितले तर भाजपा विरुद्ध ठाकरे शिवसेना अशी युती लढत होते. तिथे काँग्रेसने देखील उमेदवार दिलेला, मात्र ती खरी लढत आहे ती ठाकरे शिवसेना विरुद्ध भाजपात होते. त्यानंतर त्याच जिल्हा परिषद मध्ये कोळपे पंचायत समिती मधल्या जो मतदारसंघ आहे त्यामध्ये भाजपाकडून माजी सभापती सुवर्ण संसार या निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर त्यांना ठाकरे शिवसेनेच्या रेहाना काझी यांनी आव्हान निर्माण केलेलं आहे. त्या ठिकाणी जर आपण त्या मतदारसंघाचा जर विचार केला तर तो मतदारसंघ आहे तो मुस्लिम बहुल मतदारांचा हा तो मतदारसंघ आहे. त्यामुळे आणि ज्या रेहाना काझी आहेत त्या मुस्लिम समाजाचं नेतृत्व करणाऱ्या आहेत. त्यामुळे तिथली जी लढत आहे ती थोडीफार रंगत झालेली आहे. त्यानंतर आपण आलो ते मी मागाशी उल्लेख केला तो जयेंद्र रावराणे यांच्या सुनबाई ज्या आहेत त्या कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे. ही लढत देखील काहीशी रंगतदार झालेली आहे. शेवटच्या क्षणात जर बघितलं तर या लढतीकडे अगदी रंगतदार जी आहे ती आलेली आहे. कारण प्रचारात जे मुद्दे होते ते भाजपाकडून विकासाचे होते तर विरोधकांकडून ते भावनिक मुद्दे होते. त्यामुळे ही जी लढत होती ती कुठेतरी भावनिकतेच्या मुद्द्यावरती लढली गेली. त्यामुळे सुरुवातीला वाटणारी एकतर्फी जी हा जिल्हा परिषद मतदारसंघातली निवडणूक होती ती शेवटच्या काही दिवसांमध्ये थोडी अटीतटीची आलेली आहे. याच मतदारसंघामधले जर आपण विचार केला तर हुंबर्डे पंचायत समितीमध्ये भाजपाकडून साची कोलते आहेत आणि उभाटा शिवसेनेकडून या ठिकाणी स्मिता पाटील आहेत, त्या कुसूरच्या आहेत.
यांच्यामध्ये लढत होते. मात्र जर इथला पण जर आपण विचार केला तर भाजपने जी प्रचार यंत्रणा या मतदारसंघात जी राबवलेली होती आणि संघटना जी त्यांची जी होती त्या संघटनेच्या जोरावर गावोगावी घरोघरी जो प्रचार यंत्रणा केली, त्यामुळे या पूर्ण मतदारसंघात भाजप कुठेतरी वरचढ असल्याचे दिसून येत होतं. त्यानंतर आपण दुसरा जो मतदारसंघ आहे तो अगदी हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून जो ओळखला जातो तो म्हणजे लोरे जिल्हा परिषद. म्हणजे लोरे जिल्हा परिषद मध्ये अगदी काटेकी टक्कर झाली अशी म्हटले तरी हरकत नाही, कारण इथे पाहिलं तर माजी सभापती लक्ष्मणराव राणे हे ठाकरे शिवसेनेकडून रिंगणात आहेत. तर याच ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक आणि माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती दिलीपराव राणेंचे सुपुत्र सिद्धेश्वरराव राणे हे भाजपाकडून रिंगणात आहे. आणि या एकाच गावातले दोन उमेदवार असल्यामुळे ही जी निवडणूक आहे ती अगदी दोघांनी अगदी प्रतिष्ठेची केलेली होती. दोघांनी अगदी आपल्या अस्तित्वाची लढाई म्हणून ही निवडणूक लढवली होती. दोघांनी आपल्या या मतदारसंघात प्रत्येक मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेतल्या होत्या. त्याचप्रमाणे जे परगावी राहणारे जे मतदार आहेत त्या मतदारांना या मतदानाच्या वेळी आणण्याचा त्यांच्यासाठी त्यांना मतदान करण्याचं देखील मोठं आव्हान केलं होतं आणि त्यांच्या त्या आव्हानाला मतदारांनी देखील मोठा प्रतिसाद दिला. त्यामुळे ही या मतदारसंघातली जी गावं आहेत त्या गावांमध्ये मतदानाचा जो टक्का आहे तो कुठेतरी वाढलेला दिसतोय. इतर गावांच्या तुलनेत आचिर्णी असेल, लोरे असेल, गडमट असेल, कुर्ली असेल या गावातला मतदानाचा जो टक्का आहे तो अधिक असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर लोरे जिल्हा परिषद मध्ये जी लढत होती ती लोरे जिल्हा परिषद मधल्या लढतीकडे पण देखील थोडं लक्ष दिलं गेलं आहे. ते म्हणजे की या ठिकाणी ठाकरे शिवसेनेकडून माजी जिल्हा परिषद सदस्य दिव्या पाचपुते ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर अगदी नवख्या भाजपाकडून असलेल्या रिद्धी सुतार ह्या या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकंदरीत इथे पण भाजपने जी रणनीती वापरली की विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक त्यांनी लढवली होती आणि त्याच मुद्द्यावरती त्यांनी अगदी शेवटपर्यंत प्रचार केला होता आणि तो मतदारांना देखील तो प्रचार त्या भावलेला होता. आणि त्याचमुळे जे काय आपण बघितलं तर या मतदारसंघात म्हणजे जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात देखील भाजपा कुठेतरी एक पाऊल पुढे असल्याचं दिसून येत होतं. त्यानंतर आपण पाहिलं तर त्याच मतदारसंघातल्या खांबाळेमध्ये जर आपण विचार केला तर खांबाळेमध्ये मागील 2 टर्म उमेदवार असलेले मंगेश लोके हे यावेळी भाजपाकडून आहेत. गेली अनेक वर्ष ते ठाकरे शिवसेनेचं नेतृत्व करत होते. तालुका प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. मात्र यावेळी त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला आणि ते त्यांना भाजपकडून उमेदवारी देखील देण्यात आलेली आहे आणि ते यावेळी रिंगणात आहे. त्यांच्या विरोधात अगदी नौका उमेदवार असलेले स्वप्नील राव राणे आहेत हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणची जी तुम्ही जर निवडणूक जर पाहिली तर ही देखील या ठिकाणची निवडणूक आहे ती अगदी भावनिकच्या मुद्द्यावरती लढली गेलेली आहे. ठाकरे शिवसेनेने अगदी जो आपण पाहिलं तर सांगोळवाडी, नावळे, सडोरे जो हा भाग आहे तो खोरीचा भाग आहे. त्या खोरीच्या भागाला गेली अनेक वर्ष नेतृत्व मिळालेलं नव्हतं. हे नेतृत्व स्वप्नीलराव राणे यांच्या माध्यमातून मिळावं असं आव्हान तिकडे त्या भागातील मतदारांना, नागरिकांना केलेलं होतं आणि ते भावनिक जे आव्हान आहे ते आव्हानाचा कुठेतरी जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद काही प्रमाणात ठाकरे शिवसेनेला मिळालेला. त्यामुळे ही जी देखील जी लढत आहे ती कुठेतरी एक अटीतटीची आणि प्रतिष्ठेची बनलेली आहे. बाजी मारणार आहे त्याचं उत्तर आपल्याला 9 तारीखला तर समजणार आहेच. पण शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारेन. मंत्री नितेश राणे यांची रणनीती त्याचबरोबर भाजपची विशेषतः महायुतीची मजबूत संघटना आहे आणि याच्या जोरावर अगदी विरोधकांना नेस्तनाभूत केलं गेलं. काही शेवटच्या क्षणापर्यंत जे ठाकरे गटाचे उमेदवार होते त्यांनी अचानकपणे उमेदवारी अर्ज मागे घेणं, दुसऱ्या बाजूला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत भाजपला पाठिंबाच देऊन टाकणं. त्यामुळे इथे जो ठाकरे गटाचं जो आव्हान होतं ते जवळपास संपुष्टात आल्याचं चित्र होतं का आणि त्याचे पडसाद नेमके या निवडणुकीवर काय होताना पाहायला मिळणार आहेत? ठाकरे गटाचं अस्तित्व इथं नेमकं काय असेल आणि भविष्यातील त्यांचं अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता या निमित्तानं निर्माण होऊ शकते का? नक्कीच जर आपण पाहिलं तर मागील लोकसभा निवडणुकीपासून ठाकरे शिवसेनेला जी गळती वैभवी तालुक्यात लागलेली आहे. म्हणजे अगदी आपण सर्व अधिकारी साहेब ही तीच परिस्थिती होती. अनेक जे नेते मंडळी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत ठाकरे शिवसेनेचे ते पक्षाची साथ देखील आपण म्हटल्याप्रमाणे नितेश राणे या निवडणुकीत पद्धतीने राबवली आहे. तो पहिला विरोधकांवर घेतलेला आहे. विरोधकांचे त्यामुळे फसलेला आहे. त्यामुळे आपण बघितलं तर मध्ये जो अपक्ष उमेदवार ठाकरे शिवसेना पुरस्कृत होता
त्या उमेदवाराने ऐनवेळी भाजपला पाठिंबा देऊन एक वेगळी या निवडणुकीत रंगत आणली होती. आणि त्यामुळे जी निवडणूक आहे ती निवडणूक कुठेतरी भाजपची रणनीती खास करून दुखी ठरले. मिळणे, असलेला उमेदवारी अर्ज मागे घेणे, त्याचबरोबर उमेदवाराचा अर्ज बाद होणे, त्याचबरोबर असलेल्या उमेदवाराने पाठिंबा देणे, असे जे काही प्रकार आहेत त्यावेळी घडले. तरी पण जर आपण बघितलं तर एकाकी असलेल्या या शिवसेनेने, ठाकरे शिवसेनेने तालुक्यात काही प्रमाणात अगदी मोठ्या प्रमाणावरती लढत देखील दिलेल्याचं दिसून येते. त्यामध्ये आपण बघितलं तर कोकिसरी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, त्यामध्ये शुभांगी सरवणकर यांनी त्या चांगली लढत दिलेली आहे. त्यानंतर आपण लोरे पंचायत समितीमध्ये लक्ष्मणराव राणे यांनी लढत दिली, स्वप्नील राव दिली आणि त्याच्याबरोबर दिव्या पाचपुडे यांनी देखील लढत दिली. मात्र जो आपण विचार केला तर भाजपाकडून जी रणनीती वापरली जाते, जो सपोर्ट दिला जातो कार्यकर्त्यांना, तिथल्या पदाधिकाऱ्यांना, तो मात्र ठाकरे शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडीच्या ज्या नेते मंडळींना असेल तो कुठेतरी दिला गेला नाही. त्याची जी उणीव आहे ती या निवडणुकीत कार्यकर्त्यांकडून किंवा त्या पदाधिकाऱ्यांकडे त्या प्रचारामध्ये ती नक्कीच दिसते आहे. त्याचा फायदा नक्कीच भाजपला या निवडणुकीत होणार हे होण्याची शक्यता अधिक आहे. राजकारणावर कसा परिणाम होतोय, वैभववाडीचं राजकारण नेमकं कसं बदलणार आहे याचं उत्तर आपल्याला काही काळानंतर मिळणारच आहे. धन्यवाद श्रीधरजी, आपण केलेल्या या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी. या संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास आपण इथंच थांबूया. धन्यवाद. आता आपण जाऊयात दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांच्याकडे. लवजी, सगळ्यात कमी मतदान जे आहे ते दोडामार्ग तालुक्यात झालेलं आपलं पाहायला मिळतंय. नेमकी याची काय कारणं असू शकतात आणि दिवसभर नेमका कसा प्रतिसाद दोडामार्गमध्ये होता याबद्दल नेमकं काय सांगा. लवजी, तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये. निश्चितच सकाळपासून शांततेत या ठिकाणी मतदान पार पडलं होतं. दोडामार्गचं एकंदरीत वातावरण पाहिलं तर आज लग्न समारंभ किंवा गोव्यात दोडामार्गची बरीचशी युवक मंडळी ही गोव्याला कामाला जातात. काही जणांना गोव्यामध्ये सुट्टी पण मिळाली नव्हती, ह्याची ही कारणं होती. काही जणांचा मतदानासाठी आक्रोशित इथले युवक होते, ते इथल्या पत्रकारांना किंवा इथल्या तहसीलदार निवडणूक विभाग जे आहे यांना पण त्यांनी वारंवार विचारलं होतं की जो काही गोवा सरकारचा GR आहे सुट्टी संदर्भात तो आम्हाला द्या, आम्ही कंपनीला जसं तो पोहोचवतो असं अद्याप तो GR जो होता अधिकृत तो त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, त्यामुळे त्यांना सुट्टी मिळाली, हेही एक कारण आहे. आणि दोडामार्गचं एकंदरीत युवा वर्ग म्हणा किंवा इथले मतदार म्हणा हे अल्प प्रमाणात मतदान केंद्रावर होते. आम्ही सकाळपासून फटका मारत होतो तर एकंदरीत सर्व मतदान केंद्रावर ते अल्प असा मतदान वर्ग जो आहे हा अल्प प्रमाणात त्या ठिकाणी दिसत होता. ठिकाणी 3च जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि 6 पंचायत समिती, त्याच्यामधलं पंचायत समितीची एक जी जागा आहे ती ऑलरेडी बिनविरोध झालेली आहे. त्यामुळे उर्वरित 3 जिल्हा परिषद आणि 5 पंचायत समितींसाठी निवडणूक झाली. मात्र सगळ्यात जो केंद्रस्थानी राहिला मतदारसंघ तो माटणे मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी होता. या ठिकाणी भाजपचे स्वतः तालुकाध्यक्ष निवडणूक रिंगणात होते, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी या ठिकाणी निवडणूक रिंगणात होते आणि जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष राजन म्हापसेकर रिंगणात होते. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण मगाशी म्हापसेकर यांच्याशी सुद्धा संवाद साधला, बाबूराव धुरींशी सुद्धा संवाद साधला, तर जनशक्ती विरोधात धनशक्ती, धनशक्ती विरोधात जनशक्ती असं सगळं चित्र सांगितलं जात आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या निवडणुका आहेत त्या लोकांना जे लक्ष्मी दर्शन आहे ते पाहायला मिळालं नाही. मात्र या मतदारसंघात चित्र वेगळं होतं आणि संपूर्ण या तालुक्यामध्ये ही जी एक जागा होती, एक जिल्हा परिषदची लढत होती, ती अतिशय लक्षवेधी ठरली. त्याबद्दल काय सांगशील? आणि सगळ्यात जास्त दोडामार्गमध्ये छोटा तालुका असूनही अपक्षांचा भरणा जास्त होता आणि अपक्षांनी एक मोड बांधलेली होती. त्याच्यामुळे नेमकं चित्र कसं या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यात झालं आणि प्रतिसाद हा जो कमी मिळतोय त्याच्या मागचं कारण काय असेल? निश्चितच दोडामार्गमध्ये माटणे जिल्हा परिषद जो आहे या ठिकाणी अपक्ष एक राजन म्हापसेकर हे होते, भाजपचे तालुकाध्यक्ष म्हणून महायुतीकडून ते दीपक गवस होते आणि ठाकरे सेनेकडून बाबूराव धुरी होते. या मतदारसंघात बघितलं हाय व्होल्टेज लढत ही अशी बोलले जात होते. एकंदरीत या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचा पैसा ह्या तिकडे मतदारांमध्ये वाटला असा राजन म्हापसेकर यांनी आरोप केला. धनशक्ती आणि स्वाभिमान
स्वाभिमानी जनता आणि धनशक्ती यांच्या विरोधात जनशक्तीचाच विजय होईल असं ते म्हापसेकर यांनी मगाशी बोलतानाही स्पष्ट केले. आणि 2 दिवसामध्ये कोट्यवधी रुपयाचा पैसा जो आहे ह्या माटणे मतदारसंघामध्ये वाटला गेला होता. माटणेमधील आई जो गाव आहे, या आई गावामध्ये मध्यरात्रीमध्ये पैसा वाटताना तिथे स्थानिक लोकांमध्ये काही बाचाबाची झाली होती अशी चर्चा दोडामार्गमध्ये होती, ते आमच्यापर्यंत पोहोचली होती. मात्र तसं अधिकृत तक्रार या ठिकाणी निवडणूक विभागाकडे देण्यात आले नव्हते, त्यामुळे तिथे कुठली कारवाई झाली नाही. मात्र 2 दिवसात मोठ्या प्रमाणात जो पैसा आहे हा त्या ठिकाणी वाटला होता. तर एकंदरीत दुसरं बघितलं तर राजन म्हापसेकर होते, हे भाजपचे ज्येष्ठ नेते. असं होतं ते बोलते की भाजपचे आपण ते खुलवलं आहे असं त्यांना आहे. मात्र पक्षाने आपल्यावर अन्याय केला म्हणून आपल्याला अपक्ष ह्या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरावं लागलं. आपल्यासोबत त्यांनी पंचायत समिती, झरेवांबर पंचायत समिती व कोणाळ पंचायत समिती असे त्यांनी 3 उमेदवार त्या ठिकाणी उभे केले होते. आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं त्या एकंदरीत हे लढत झालेलं आहे. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचाच या ठिकाणी विजय होईल आणि येणाऱ्या 9 तारीखला अपक्षांचीच सत्ता दोडामार्गात येईल असं त्यांनी विश्वास ठाम दर्शविला आहे. केसरकर हे निवडणुकीच्या आणि मतदानाच्या अगदी अंतिम क्षणी दोडामार्गमध्ये दाखल झाले होते आणि त्यांनी बंडखोरांना तंबी दिलेली होती, कार्यकर्त्यांना तंबी दिलेली होती. आणि त्याच्यानंतर विशाल परब यांची सुद्धा एंट्री झाली, कारण माटणे जिल्हा परिषदचे उमेदवार दीपक गवस यांचे जे सहकारी आहेत देवेंद्र शेटकर यांनी सुद्धा एक विधान केलेलं होतं की विशालजी आले आणि चित्र बदलले. आणि या सगळ्या गोष्टींचं जर चित्र पाहिलं तर नेमका बदल झाला. आणि स्वतः मंत्री नितेश राणे यांची त्या ठिकाणी तिन्ही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये झालेल्या सभा, त्यामध्ये असलेला दीपक केसरकर यांचा सहभाग, त्याच्यामुळे नेमकं चित्र काय असेल, पंचायत समितीवर कोण बाजी मारेल आणि या तिन्ही जिल्हा परिषदमध्ये जर यश जे असेल, विजय जो असेल तो कुणाचा असेल, काय चर्चा आहे? निश्चितच 2 दिवसापूर्वी पालकमंत्री नितेश राणे हे तिन्ही जिल्हा परिषदमध्ये त्यांनी कॉर्नर सभा घेतल्या. तिथल्या मतदारांना, कार्यकर्त्यांना, उमेदवारांना त्यांनी असं आवाहन केलं होतं की महायुतीचे जे आपले उमेदवार सर्व आहेत हे काही करून महायुतीचे उमेदवार निवडून आले पाहिजे असं त्यांनी मतदारांना आवाहन केलं होतं. आणि ज्यांनी बंडखोरी केली, एकनाथ नाडकर्णी असो, राजन म्हापसेकर असो, प्रवीण गवस असो, यांना त्यांनी तंबी दिली होती की पक्षाविरुद्ध जर काम कराल किंवा त्या बंडखोरांना जर पक्षातला कुठलाही पदाधिकारी कार्यकर्ता जर त्यांना सपोर्ट करेल तर त्यांना चोप दिला जाईल किंवा त्यांची गाठ आमच्याशी आहे असं त्यांनी डायरेक्ट थेट आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं होतं. आणि विशाल परब जे आहेत भाजपचे युवा नेतृत्व म्हणून ओळखले जाते, ते गेल्या 2 दिवस आज आणि गेल्या दिवशी 2 दिवस ते माटणे जिल्हा परिषद, साटेली, बेडशी आणि मणेरे जिल्हा परिषद या तिन्ही जिल्हा परिषद मध्ये त्यांनी डोअर टू डोअर किंवा तिथले आज बूथ त्यांनी गाठी भेटी घेतल्या. विशाल परब हे वादळ आहे, हे वादळ आल्यानंतर दोडामार्गची मतदार आहेत किंवा कार्यकर्ते आहेत यांच्यात उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतो. विशाल परब आले की दोडामार्गचं वातावरण बदलून जातं असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. विशाल परब हे विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे होते आणि या माटणे मतदारसंघामधून त्यांना बरगस्त अशी मते या ठिकाणी त्यांना मिळाली होती. तोच युवा वर्ग आज विशाल परबच्या बाजूने आहे. त्यामुळे येणाऱ्या 9 तारीखला विशाल परब करिश्मा करून दाखवतील असं आज त्यांनी विधानही या ठिकाणी केलं होतं. अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. नेमकं काय घडतंय आताच्या या रणधुमाळीमध्ये, कोण बाजी मारतंय आणि कुणाचं पारडं जड असणार आहे, कोण दोडामार्गमधून जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीवर आपला झेंडा फडकवणार आहे, या सगळ्याचं उत्तर आपल्याला 9 तारीखलाच पाहायला हवंय. मात्र या 2 दिवसामध्ये अनेक घडामोडी सुद्धा घडण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींवरच असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद. आता जाऊयात आपण सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडे. त्यांच्याकडून दिवसभरातल्या सगळ्या घडामोडींचा आढावा आपण जाणून घेणार आहोत. विनायक, सर्वाधिक मतदान जे आहे ते सावंतवाडी तालुक्यात अगदी 3:30 वाजल्याच्या आकडेवारीपासून आपल्याला दिसतंय. नेमकं सावंतवाडीत कसं हे मतदान झालं, कसा प्रतिसाद मिळाला? सुरुवातीला काहीसा उत्तम धीमा प्रतिसाद होता, मात्र नंतर हा आकडेवारी, सावंतवाडीतली जी आकडेवारी होती मतदानाची आहे ती वाढलेली आहे. कशा पद्धतीने या सगळ्याचं विश्लेषण करायचं? निश्चितपणे तू जे म्हटलं ते बरोबर आहे. अगदी 3:30 पर्यंतचं बघितलं, त्याच्यानंतर अजून अधिकृत जी आकडेवारी आहे ती आलेली नाही. पण
65 ते 70% दरम्यान जे मतदान आहे इथलं राहील. जवळपास 1 लाखापेक्षा अधिक 1,04,000च्या आसपास तालुक्यात मतदार होते आणि त्यात सुरुवातीच्या जर काळात बघितलं प्रारंभीला तर अगदी 10% मतदान झालं होतं साधारण 11-11:30 वाजेपर्यंत आणि त्यानंतर ती आकडेवारी आहे ती वाढत गेली नंतरच्या काळात. दुपारनंतर हा जो मतदानाचा टक्का आहे तो अधिक प्रमाणात वाढला आणि सरते शेवटी तो 65 ते 70% पोहोचला. तर आता दुपारपर्यंत वाटत नव्हतं की तालुक्यातली ही टक्केवारी 50% तरी गाठते की नाही अशी शंका खरी तर होती. मात्र नंतरच्या काळात बूथ प्रमुख असतील, उमेदवार असतील यांना मतदारांना जी मतदान केंद्राची वाट आहे ती दाखवण्यात यश आलं आणि ते यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही आणि त्याचमुळे 65 ते 70% ही जी आकडेवारी आहे ती आपल्याला जाताना दिसते. निश्चितपणे महायुतीचे उमेदवार इथे सर्वाधिक प्रमाणात आहेत. काही ठिकाणी महायुतीमधलेच 2 घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे आहेत, मैत्रीपूर्ण लढती होतात. त्यामुळे असं सगळं चित्र इथे पाहायला मिळतं. 9 जिल्हा परिषद, 18 पंचायत समिती मतदारसंघ यामध्ये आहेत. त्यातला एक जिल्हा परिषदचा बांदा हा मतदारसंघ इथनं भाजपचे प्रमोद कामत बिनविरोध निवडून गेले तर पंचायत समिती शेर्लेमधनं भाजपचेच महेश गिरी हे बिनविरोध ठरलेले आहेत. त्यामुळे 8 जिल्हा परिषद आणि 17 पंचायत समितींसाठी आज हे मतदान पार पडलेलं आहे. 2 दिवसानंतर जनतेनं कौल कोणाला दिलाय हे स्पष्ट होणार आहे. मध्ये आपल्याला मैत्रीपूर्ण लढती सुद्धा दिसल्या, पण तिथंच दोस्तीतच कुस्ती सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आपल्याच पक्षातले काही जे उमेदवार होते त्यांनी बंडखोरी केली, काहींचे अश्रू अनावर सुद्धा झालेले होते कारण त्यांना उमेदवारी मिळालेली नव्हती. त्यांनी ठाण मांडलेला होता, अगदी तळ ठोकलेला होता. मात्र अनेकांनी ऐनवेळी उमेदवारी मागे सुद्धा घ्यावी लागली, त्याची नाराजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. मात्र या सगळ्याचं जर आपण विश्लेषण केलं तर कशा पद्धतीनं आपल्याला या निवडणुकीचं वर्णन करता येईल. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपक्षांचा मात्र यावेळी बोलबाला झाला. हे अपक्ष या सगळ्या निवडणुकीवर, या निवडणुकीच्या निकालावर कसा परिणाम साधतील याबाबत तू काय सांगशील? निश्चितपणे आतापर्यंतच्या म्हणजे जास्त लांब जात नाही, नगर परिषद आणि महानगरपालिकांमध्ये जी अवस्था उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची होती, जी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारांच्या पक्षाची होती, जी काँग्रेस पक्षाची होती किंवा मनसेची होती, ती परिस्थिती सावंतवाडी तालुक्यात आज भाजपची पाहायला मिळाली. कारण अपक्षांचा रेट 5,000चा होता काही ठिकाणी आणि अधिकृत पक्षाचे उमेदवार आहेत ते 2-2 हजार वाटताना सुद्धा त्यांना नाकेनऊ आले होते किंवा अपक्षांनी त्यांना नाकेनऊ आणलं होतं, जेरीस आणलं होतं पूर्णपणे या धनलक्ष्मी किंवा लक्ष्मी दर्शनाच्या बाबतीत. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. काही जे उमेदवार आहेत ते ऑफ द रेकॉर्ड हे बोलून सुद्धा दाखवत आहेत, ऑन रेकॉर्ड ते बोलण्यासाठी पुढे येत नाहीत. मात्र जी चर्चा होते त्यावेळी त्यांच्याकडनं हे बोललं जातं आणि निश्चितपणे हे अपक्ष जे आहेत, अपक्ष नावाची जी शक्ती आहे ती यावेळी आपल्याला इफेक्टिव्ह दिसेल. या सगळ्या ह्याच्यामध्ये जर पूर्ण निवडणुकीत बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे काही जर उमेदवार सोडले तर काँग्रेस फक्त औषधाला कुठेतरी दिसते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवारच कुठे दिसत नाहीयेत, अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार क्वचित प्रमाणात म्हणजे हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे उमेदवार आहेत. काही ठिकाणी त्यांनी एकमेकांना सपोर्ट केलाय. त्यामुळे हे सगळं गणित बघता आज अपक्ष खऱ्या अर्थानं भाजप समोर मोठं आव्हान म्हणावं लागेल आणि भाजपच्या समोर अपक्षांची मोठी डुकेडुकी होती आणि ती फक्त मतरूपी नाही तर जे काही पॅटर्न जो होता तो याच्या आधी ज्या लोकांनी वापरला होता तोच पॅटर्न आज त्यांच्यावरच पलटी झालाय. म्हणून मी सकाळी जसं म्हटलं की जे पेरलं गेलं होतं यापूर्वी तेच आज उगवलंय आणि म्हणूनच का असेल की सुरुवातीच्या काळात अगदी 12:30-1:30 वाजेपर्यंत मतदार हा घरातनं बाहेरच पडू बघत नव्हता. त्यांना ज्या अपेक्षित गोष्टी होत्या, त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण कुठेतरी झाल्या नसतील आणि म्हणूनच ते जे मतदार आहेत ते कुठेतरी जात नव्हते मतदानासाठी. पण नंतरच्या काळात जर बघितलं तर हा टक्का हळूहळू वाढू लागला, त्यांच्या कदाचित अपेक्षाही पूर्ण झाल्या असतील. याच्यापूर्वी जर आपण बघितलं तर तरुणाई सुद्धा मोठ्या संख्येनं मतदानामध्ये सहभागी होते. आज जर बघितलं तर तरुणाई तेवढीशी सक्रिय दिसली नाही किंवा पुढे दिसली नाही. ही सगळी पण कारणं आहेत ती या सगळ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं पाहता येतील. आणि जसं तू म्हटलं की हा एक मोठा इफेक्ट ठरणार आहे आणि जरी टक्केवारी कमी झाली असली मतदानाची तरी कमी झालेल्या ह्या मतदानाचं म्हणजे मतांमध्ये जी घट झाली आहे किंवा कमी झालेली ही टक्केवारी आहे ती निश्चितपणे महायुतीच्याच पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. कारण समोर विरोधक असं कोणीच नाहीये.
अपक्ष हे प्रामुख्याने त्यांच्या विरोधात आहेत आणि त्यामुळे अपक्ष जास्तीत जास्त मतं निश्चितपणे घेतील. कारण यावेळीच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची मतं जी असणार आहेत या तालुक्यामधली ती बघण्यासारखी असणार आहे. अनेकांचे डोळे फिरण्यासारखी असणार आहे. त्यामुळे निश्चितपणे अधिकृत जे पक्षाचे उमेदवार होते त्यांची लढाई ही थेट अपक्षांशी होती आणि त्यामुळे मतदारानं नेमकं काय केलेलं आहे, कुठल्या गोष्टीला साथ दिलेली आहे हे बघावं लागेल. कारण अनेक विकासांचे मुद्दे आहेत. आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्याच्या प्रश्नावर नगर परिषद असेल किंवा इतर निवडणुकांमध्ये फक्त घोषणा होतात, फक्त आश्वासने दिली जातात, पूर्तता मात्र होत नाही. आताची निवडणूक बघता पंचायत समिती जिल्हा परिषदची आश्वासनांच्या पलीकडे अजून काही दिले गेले नाही. त्यामुळे हे जे मतदार आहेत, हे जो जाणकार मतदार राजा जो आहे तो आता नेमकं कुठल्या शक्तीच्या पाठी उभं राहतो हे पाहावं लागेल. दिल्यास खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान जर आपण पाहिलं मतदानाची आकडेवारी तर ती सावंतवाडीमध्ये झालेली आहे. 55% आसपास जी 3.5ची आकडेवारी होती आणि आता सुद्धा तू सांगतोस की 65% ती जाईल, 70% जाऊ शकते आणि ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. पण सगळ्यात मतदार सुद्धा सावंतवाडी तालुक्यामध्ये जास्त आहे. ह्या जरी सगळ्या गोष्टी असल्या तरी सावंतवाडीत ज्या लढती झाल्या, कारण 8 जिल्हा परिषदसाठी या ठिकाणी 21 जण रिंगणात आहेत आणि पंचायत समितीच्या 17 जागांसाठी सुद्धा 55 उमेदवार रिंगणात आहेत. आणि सगळ्यात जास्त सिंधुदुर्ग जिल्ह्याचं लक्ष सुद्धा सावंतवाडीकडे आहे. कारण हाय व्होल्टेज पूर्णपणे ह्या मतदानासाठी जी निवडणूक झाली, ज्या लढती झाल्या त्या सावंतवाडीमध्ये झालेल्या होत्या. ज्याच्यामध्ये तळवडेचा उल्लेख करता येईल, त्याच्यानंतर आंबोलीचा उल्लेख करता येईल, कोलगावचा उल्लेख करता येईल. ह्या सगळ्या मतदारसंघांकडे जिल्ह्याचं लक्ष होतं. इव्हन इन्सुलीच्या मतदारसंघाकडे सुद्धा झेवियर फर्नांडिस आहे, जे संजू परबांचे उजवे हात आहेत. या सगळ्या लढतींकडे अतिशय जिल्ह्याचं लक्ष आहे. या लढतींकडे कसं पाहशील, नेमके काय मुद्दे घेतले गेले आणि या लढती कशा पद्धतीने पुढे जात आहेत? निश्चितपणे तळवडे मतदारसंघ असेल किंवा कोलगाव असेल, आंबोली असेल, हे सगळेच मतदारसंघ चर्चेचे ठरले आणि जिल्ह्यात गाजलेले ठरले. सुरुवात जर बघितली तर महायुतीमध्ये फूट जर कुठे पडली असेल जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा तर ती सावंतवाडीमध्ये दिसून आली. कारण दोन्ही पक्षानं आपल्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले होते आणि तो वाद कुठेतरी या निमित्तानं दिसला. आंबोली मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढत झालेली पाहायला मिळाली. मळेवाडमध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं चित्र पाहायला मिळालं. कारण आंबोली कोणाला सोडायची याच्यावरनं मळेवाडमध्ये सुद्धा दोघांनी एबी फॉर्म दिले होते आणि ते कायम राहिले. त्याच्यामुळे मळेवाडमध्ये सुद्धा जी मैत्रीपूर्ण लढत आहे ती झालेली पाहायला मिळते. कोलगावमध्ये पंचायत समितीचा जर उल्लेख केला तर पंचायत समितीला शिवसेनेनं एबी फॉर्म दिलेला असताना भाजपनं सुद्धा एबी फॉर्म दिलाय. त्यामुळे अशाही काही गोष्टी किंवा धावेली असेल किंवा बऱ्याचशा आंबोली मतदारसंघ, कोलगाव, त्याचबरोबर मळेवाड या सगळ्या काही मतदारसंघामध्ये महायुतीमध्येच टक्कर पाहायला मिळाली. अपक्ष सुद्धा जर कोलगावचे बघितलं तर मायकल डिसोजा हे काही महिन्यांपूर्वीच भाजपात गेले होते. त्यावेळी अरविंद चव्हाण आणि नितेश राणेंच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला होता. त्यामुळे निश्चितपणे ते तिथले विद्यमान सदस्य सुद्धा होते. त्यामुळे महेश सारंग यांना तिथनं उमेदवारी दिल्यामुळे ते नाराज होऊन ते अपक्ष राहिले आणि त्यांच्या मागे एक अदृश्य शक्ती असल्याचा जो आरोप आहे तो महेश सारंग यांनी केला होता. त्यामुळे हे सगळं बघता निश्चितपणे काही ठिकाणी भाजप वर्सेस भाजप अशीच काहीशी लढत काही भागात पाहायला मिळाली किंवा भाजप विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीची लढत पाहायला मिळाली. शिवसेनेचं जर पर्यायाने बघितलं तर शिवसेनेचे फार कमी उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आंबोली असेल, त्याचबरोबर मळेवाड असेल, इन्सुली आणि आरोंदा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार हे जिल्हा परिषदसाठी लढतात. मात्र पंचायत समितीसाठी सभापतीपद ज्या मतदारसंघातनं आरक्षित आहे तिथे तळवडेमध्ये शिवसेनेच्या उमेदवार लढत आहेत आणि त्या थेट सभापतीपदी विराजमान होणार आहे. त्यामुळे शिवसेनेनं सुद्धा स्थानिक इथले आमदार आणि माजी मंत्री दीपक केसरकर असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब असतील, यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं बॅटिंग त्याच्यासाठी केलेली आहे. मात्र या सगळ्यांनाच जर कोण डोकेदुखी ठरत असतील किंवा मी मगाशी जसं म्हटलं जी अवस्था मागच्या काही निवडणुकांमध्ये विरोधी पक्षावर होती तशीच काहीशी अवस्था आज सत्ताधारी पक्षातल्या ह्या महायुतीतल्या उमेदवारांवर आली आणि हे स्वतः आता उमेदवारच बोलवून दाखवावं लागले. कारण अपक्षांच्या बोलबाला पुढे हे जे उमेदवार आहेत ते कुठेतरी कमी पडू लागले, शक्तीनं कमी पडू लागले, युक्तीनं कमी पडू लागले असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्यांच्या समोर कसं हँडल करायची परिस्थिती, त्यांच्यापेक्षा पुढे कसं जायचं, कारण मतदारसंघ सुद्धा मोठे होते. 4-4, 5-5 गावं एका मतदारसंघात होती आणि अगदी 7 दिवस हातात होते आणि या 7 दिवसात मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं विनायक, मी तुला थोडंसं थांबवते. यावरूनच मी तुला पुढचा असा प्रश्न विचारेन की जर आपण पाहिलं की यामध्ये अपक्षांचा जो हे होता, जी संख्या होती ती तुलनेत
तुलनेनं अधिक होती आणि त्याचवेळी आपण जर पाहिलं तर इथल्या महायुतीच्या नेत्यांना इथं यावं लागलं, सावंतवाडीमध्ये यावं लागलं, या मतदारसंघांमध्ये यावं लागलं आणि सांगावं लागलं की आमचे हे उमेदवार आहेत, हे आमचे अधिकृत उमेदवार आहेत. ही वेळ नेमकी का आली, यामागची कारणं नेमकी काय असू शकतात आणि नेमकं यामागे काय घडलं? अगदी जेव्हा मतदार यादी घोषित करण्यात आली होती ती सुद्धा फायनल झालेली नव्हती, त्याबद्दल सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत सांगितलं गेलं नव्हतं. अगदी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत या सगळ्या चुरस आपल्याला इथं पाहायला मिळत होत्या. सभांमध्ये जेव्हा अगदी प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू होता त्यावेळी इथे महायुतीच्या नेत्यांना येऊन सांगावं लागलं की आमचे नेमके अधिकृत उमेदवार कोण आहेत, यामागची नेमकी कारणं काय असू शकतात, यालाच जोडून तू हा मुद्दा कव्हर करू शकतोस. निश्चितपणे मी मगाशी जसं म्हटलं की काही ठिकाणी भाजप विरुद्ध भाजप अशीच परिस्थिती पाहायला मिळाली. फक्त काही उमेदवार भाजपचे हे अपक्ष म्हणून तिथनं राहिले, त्यांच्यावर जरी निलंबनाची कारवाई पक्षाकडनं केली असली तरी ते भाजपचेच काही तिथले उमेदवार म्हणजे भाजपचेच काही सदस्य आहेत जे तिथे अपक्ष उमेदवार म्हणून राहिलेले आहेत. म्हणजे तळवडे असेल, कोलगाव असेल, या जिल्हा परिषदचा मी उल्लेख केला. इतर ठिकाणी पाहिलं आरोंद्यात सुद्धा ज्या शर्वाणी गावकर आहेत त्या सुद्धा भाजपच्याच कार्यकर्ते आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती आहे. एकंदरीत बघितलं तर मागच्या नगर परिषदामध्ये जो काही प्रकार झाला तो बघता आताची निवडणूक माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली लढली जाते आणि गेली 30 वर्ष पाहिली तर नारायण राणेंची सत्ता किंवा नारायण राणेंचं एक हाती वर्चस्व हे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर राहिलेलं आहे. आणि त्याचाच परिपाक जर दिसला असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा सावंतवाडीतही म्हणा की पहिल्यांदाच असं कधीतरी दिसलंय की निवडणुकांमध्ये बिनविरोध पॅटर्न राबवला गेला. पालकमंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून तो जिल्ह्यात राबवत असताना सावंतवाडीत सुद्धा 2 ठिकाणी तो पॅटर्न आहे तो बिनविरोध यशस्वी झाला. आणखीनही काही ठिकाणी तो यशस्वी झाला होता, पण दस्तूरखुद्द पालकमंत्र्यांनीच म्हटलं की आमच्याच काही लोकांनी तिथे काड्या केल्या. ह्याचाच अर्थ दिसून येतो की एक भाजप विरुद्ध भाजप जे मी म्हणतोय की भाजपातलेच काही जण आहेत त्यांनीच कुठेतरी अपक्ष उमेदवार उभे केलेत की काय, ही एक शंका या निमित्तानं उपस्थित होते. कारण आज जर बघितलं तर अपक्षांकडे ही जी ताकद आलेली आहे किंवा ही जी शक्ती अपक्षांकडे आली आहे आणि समोरचे पक्षाचे अधिकृत उमेदवार जेरीस आलेत, याचा अर्थ किंवा यामागे काय कोणती शक्ती आहे किंवा कोण आहे हाच खरा प्रश्न आहे. आणि त्याचमुळे जो सकाळपासून दुपारपर्यंत जे मतदार बाहेर पडत नव्हते, मतदानासाठी पुढे येत नव्हते, हीच सगळी कारणं यामागे असू शकतील असं म्हणणं वावगं ठरणार नाही. परंतु हे सगळं बघत असतानाच काही विकासाचे मुद्दे आहेत ते सुद्धा प्रामुख्याने पुढे आणताना पाहायला मिळाले. स्वतः दस्तूरखुद्द पालकमंत्री नितेश राणे असतील, शिवसेनेचे आमदार निलेश राणे असतील, यांच्या सावंतवाडीत किमान 2-2 वेळा दौरे झालेत, फेऱ्या झाल्यात, सभा झाल्यात, प्रत्येक ठिकाणी ते गेलेत, तिथल्या लोकांना ते भेटलेत. काही ठिकाणी म्हणजे दीपक केसरकरांचा जर उल्लेख केला तर कोलगावमध्ये त्यांना जाऊन सांगावं लागलं की अपक्ष जे मायकल डिसोजा आहेत त्यांना शिवसेनेचा पाठिंबा नाही, पण दुसरीकडे जर आम्ही बघितलं तर अपक्ष असणारे मायकल डिसोजांबरोबर शिवसेनेचा एबी फॉर्म ज्या उमेदवारांना दिलाय त्या दोघंही एकत्र प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करतायत, एकत्र प्रचाराला फिरतायत आणि दुसरीकडे केसरकर अशी भूमिका घेत आहेत. त्यामुळे निश्चितपणे, कारण सुरुवातीला जर तिथे बघितलं तर ती जागा ही शिवसेनेला सुटली असंही म्हटलं जात होतं, मात्र अचानक शेवटच्या क्षणाला तिथे लक्षात आलं की भाजपने सुद्धा पंचायत समितीसाठी एबी फॉर्म भरलाय. तर हे सगळं गोंधळाचं वातावरण सुद्धा काही भागामध्ये पाहायला मिळालं. जिल्ह्यात अशी परिस्थिती आपल्याला कुठे दिसली नाही. सावंतवाडीतली ही जर 1-2 उदाहरणं सोडली तर सगळ्या ठिकाणी महायुती एकत्रच दिसली. पण आंबोली असेल किंवा मळेवाड आंबोलीमुळे तयार झालेला एक मैत्रीपूर्ण लढत असेल, हे सगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळाले. कोलगाव पंचायत समितीचा जर उल्लेख केला तर तिथे ती परिस्थिती पाहायला मिळाली. त्यामुळे या 2-3 मतदारसंघामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असणारं बळ आणि एकाच म्यानात असणाऱ्या 2-2 तलवारी, यामुळेच कुठेतरी ही परिस्थिती निर्माण झाली असं म्हणावं लागेल. पहिले लढताना आपल्याला पाहायला मिळाले, अपक्षांचा सुद्धा प्रभाव इथं आपल्याला दिसून आला. यामुळेच एकंदरीत नेमकं काय घडणार आहे, या सगळ्याचा परिणाम कसा होणार आहे हे काही काळानंतर चित्र स्पष्ट होणार आहे. या संदर्भातले अपडेट तुझ्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद विनायक, तू दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आता आपण थेट जाऊयात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडे. मालवणसह संपूर्ण सिंधुदुर्गचा आढावा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. कृष्णाजी, मालवणात नेमकी काय परिस्थिती होती? अगदी आपण संपूर्ण जिल्ह्याचा जर आढावा
घेतला आतापर्यंतचा प्रत्येक तालुक्याचा, तर संथ गतीनं मतदानाला सुरुवात झालेली होती. काही काळानंतर सावंतवाडी वगळता इतर सगळ्याच ठिकाणी मतदान हे काहीसं अल्पच झालेलं आहे आणि त्यानंतर आताची जर आपण परिस्थिती पाहिली तर शेवटच्या टप्प्यात हा काहीसा आकडा वाढला, पण तो नेहमी जसा वाढतो तसा वाढलेला इथं अजिबात दिसलेला नाहीये. याची नेमकी काय कारणं असू शकतात, त्याचबरोबर मालवणमधली नेमकी काय परिस्थिती तुम्हाला तिथं जाणवली, काय सांगाल या सगळ्याबाबत? नक्कीच जिल्ह्यात ज्या पद्धतीनं मतदाराची आकडेवारी आहे तीच आकडेवारी ही मालवणात सुद्धा पाहायला मिळाली. कारण मतदारांमध्ये जो निरुत्साह होता तो या ठिकाणी मालवणात सुद्धा पाहायला मिळाला. सुरुवातीपासूनच संथ गतीने जे मतदान होत होतं ते सुद्धा सायंकाळपर्यंत तसंच राहिलं. अगदी 3:30 वाजेपर्यंत 47% असणारं मतदान अवघ्या नंतरच्या 2 तासात फक्त 3-4% गेलेलं पाहायला मिळत आहे. कारण 50 ते 51-52% हे मतदान झाल्याची सरासरी आकडेवारी आहे. त्यामुळे हा निरुत्साह नेमका कशासाठी हे सर्वांनाच माहिती आहे, कारण त्या विषयात आपण जाणं योग्य. परंतु ज्या पद्धतीनं नगरपालिका इलेक्शन झाली तशा पद्धतीनं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत ज्या पद्धतीनं जनतेच्या अपेक्षा होत्या त्या झाल्या नाहीत, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत असंच म्हणावं लागेल. परंतु ही आकडेवारी आहे ही अत्यंत कमी झालेली आहे. दरवेळी मालवणात 60-65% आसपास होणारं मतदान त्यावेळी 50% आसपासच थांबलेलं पाहायला मिळतंय. आता मालवण तालुक्यात 6 जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समितीसाठी हे मतदान प्रक्रिया झालेली होती. एक पंचायत समिती मतदारसंघात एक महिला भाजपची बिनविरोध आलेल्या आहेत. त्यामुळे 12 पैकी 11 एक बिनविरोध आणि 11 पंचायत समिती जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर जिल्हा परिषदेसाठी 6 जागांसाठी 13 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. आता ही निवडणूक मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडलेली आहे. प्रचार यंत्रणा सुद्धा शांततेत होती. ज्या पद्धतीने मालवण नगरपालिकामध्ये युती झाली नव्हती त्यामुळे कृष्णाजी यांच्याशी आपण अगदी काही वेळातच संवाद साधणार आहोत. काही तांत्रिक कारणामुळे आपला त्यांच्याशी संपर्क तुटलेला आहे, मात्र काही वेळात आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा जोडले जाणार आहोत आणि मालवणसह संपूर्ण सिंधुदुर्गचा आढावा या निमित्तानं आपण घेणार आहोत. तोपर्यंत मी आमचे संपादक संदीप देसाई सर यांच्याकडे येते. मी माफ करा, आपण पुन्हा एकदा आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडे जाणार आहोत. त्यांच्याकडून या सगळ्याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपण या सगळ्याचा आढावा घेत होतो, मतदानाचा आढावा घेत होतो, काय सांगाल या सगळ्याबाबत? तांत्रिक कारणामुळे कृष्णाजी यांच्याशी आपला संपर्क वारंवार तुटतोय, मात्र आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करणारच आहोत. पण संदीप सर, मी तुमच्याकडे येते. आपण आता सगळ्या तालुक्यातला आढावा घेतला, आतापर्यंतची आपण परिस्थिती पाहिली नेमकी कशी होती, मतदान कशा पद्धतीनं सिंधुदुर्गात झालंय. मात्र सगळ्यांनी एक मुद्दा प्रकर्षानं मांडला होता, तो म्हणजे संथ प्रतिसाद यावेळी मतदानाला मिळाला. त्याची वेगवेगळी कारणं, त्याचं वेगवेगळं विश्लेषण प्रत्येकानं केलं होतं. म्हणजे लग्नाचे मुहूर्त जास्त होते, मात्र असं जरी असलं तरी काही नवरा नवरी हे अगदी मतदान केंद्रापर्यंत सकाळी आले होते. पहिल्यांदा त्यांनी मतदान केलं आणि त्यानंतर आपल्या त्या लग्नासाठी निघालेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. दुसरा मुद्दा प्रकर्षानं मांडला जातोय तो म्हणजे यावेळी पैसे वाटप झाले नाही, धनशक्ती कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचली नाही, लक्ष्मीचं दर्शन झालं नाही, त्याचं सुद्धा यावेळीच्या निवडणुकांवर झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्या संदर्भातले काही पोस्टर्स बाजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली होती. जसं तुम्ही नगरपालिकेमध्ये पैशांचं वाटप केलं होतं अगदी तोच रेटनं आम्हाला पैसे या निवडणुकीत हवे, तरच आम्ही मतदान तुम्हाला करू, अशा आशयाचे काही ते बॅनर होते. त्याची सुद्धा चर्चा केवळ सिंधुदुर्ग पुरतीच मर्यादित राहिलेली नव्हती, त्याचे पडसाद सुद्धा देशभर किंवा राज्यभर उमटलेले आपल्याला पाहायला मिळाले. आता जर आपण या गोष्टींचा आढावा घेत असू, आपण याचं जर विश्लेषण करत असू, तर संपादक म्हणून तुम्ही याबाबत नेमकं काय सांगाल? तुम्हाला याबाबत नेमकं काय जाणवलं, कशामुळे हे मतदान जे आहे ते कमी झालं असेल? नक्कीच जुईली, आपण मतदानाच्या
टक्केवारीबाबत बोलतोय. आत्ता जी आपल्याकडे लेटेस्ट जी आकडेवारी येते ती साधारण सिंधुदुर्ग जिल्ह्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी 60% मतदान झाल्याची, सरासरी 60% मतदान झाल्याची आपल्याकडे आकडेवारी येते. खरं तर ही आकडेवारी निश्चित कमी आहे, कारण आपण विधानसभा, लोकसभा आणि नगरपंचायतच्या निवडणुका बघितल्या तर 70%च्या जवळपास हे मतदान झालेलं होतं, त्याच्या पुढेही गेलेलं होतं. त्यामुळे 10% मतदानाची टक्केवारी घसरणं, आणि ती सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी. आता त्याच्यामध्ये तू 2 मुद्दे जे मांडलेस ते महत्त्वाचे आहेत आणि ते सगळ्याच रिपोर्टरांकडनं आले. या ठिकाणी पहिला मुद्दा होता की आज लग्न होती, उद्या अंगणवाडीची जत्रा आहे, या गोष्टी होत्या आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की अगदी नववधू या ठिकाणी मतदानासाठी थेट मतदान केंद्रात पोहोचलेले आहेत. त्याच्यानंतर नव मतदार आहेत ते सुद्धा आपण पाहिलेत, अगदी पहिलंच मतदान करतायत. अगदी 101 वर्षाच्या आजीबाई सुद्धा या ठिकाणी येऊन मतदानाचा हक्क बजावतायत. हे चित्र सगळं आपण पाहिलं, पण हे सगळं चित्र पाहिलेलं असताना जी टक्केवारी जी आहे ती घसरलेली आहे आणि हे आकडे कोण सरळपणे लपू शकत नाही, ते आकडे सगळ्यांसमोर आलेले आहेत. मात्र ह्याच्यामध्ये मुद्दा जो महत्त्वाचा आहे की लक्ष्मी दर्शन, पैशाचं वाटप, कारण आत्तापर्यंत ज्या 3-4 निवडणुका ज्या महत्त्वाच्या झाल्या, कारण मुळात जिल्हा परिषदेच्या निवडणुका 9 वर्षांनी जवळपास होतात, 8.5-9 वर्षांनी होत आहेत. खरं म्हणजे सगळ्यांना उत्सुकता होती या निवडणुकीची, पण मुळात जी कारणं सांगितली जात आहेत ती कारणं एकतर आहेत, पण एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आजच्या संपूर्ण या राजकीय परिस्थितीचा जर आढावा घेतला तर मला वाटतं याच्यामागे नेमकं कारण धनशक्ती आणि जो निवडणुकीत वारेमाप पैशाचा वापर केला जातो ते आहे असं म्हणू शकत नाही, पण कारण थोडंफार त्याला असेल. पण मुळात ज्या पद्धतीने निवडणुकांमध्ये उतरण्याचा आणि सहभागी होण्याचा कार्यकर्त्यांचा जो एक त्याच्यामध्ये इच्छा राहिलेली होती आणि जो सर्वसामान्य कार्यकर्ता होता, खरा कार्यकर्ता होता, कारण आज जर परिस्थिती बघितली तर याच्यापूर्वी 4-4 पक्ष निवडणूक रिंगणात असायचे. आत्ता महायुती झाल्यामुळे मुळात अनेक पक्षांचे सगळे जे कार्यकर्ते आहेत, जे मेन स्ट्रीममध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते आज कुठेतरी सत्तेच्या दिशेने या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत. म्हणजे आज बघितलं तर पूर्णपणे जसा गेले 27 वर्ष जिल्हा परिषदमध्ये राणेंची कारकीर्द आहे, राणेंची सत्ता आहे आणि त्यांच्याच पक्षामध्ये अगदी शिवसेनेमध्ये जे महायुती झाले ते सगळी लोक एकत्र आलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये भाऊगर्दी झालेली आहे आणि ज्या निवडणुकीसाठी उमेदवार रिंगणात होते त्या उमेदवारांची एक मनोधैर्य झालेलं आहे. इव्हन सत्ताधाऱ्यांनी पण विरोधकांना एवढं पिछाडीवर नेलं आणि त्यांची जी मानसिकता होती, इव्हन नितेश राणेंनी ज्या पद्धतीने या सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक नवा ट्रेंड आणला आणि 25 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा बिनविरोध केल्या. त्याच्यामुळे तिथेच विरोधकांना त्यांनी 25% जे आहे ते बॅकफुटला नेलं. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी कुडाळमध्ये जाहीर प्रचार सभा घेतली त्याच्यामध्ये सांगितलं की महाराष्ट्राच्या इतिहासात बिनविरोध पहिल्यांदा एवढ्या जागा होत आहेत. त्याच्यानंतर आत्ता जे यश मिळणार ते 100%. अशा प्रकारे जनमानसांवर एक प्रतिबिंब बिंबवण्यात कुठेतरी सत्ताधारी यशस्वी ठरले आणि त्याच्यामुळे विरोधी गटातले जे उमेदवार होते त्यांना त्या ठिकाणी बिनविरोध करणं, त्यांचे उमेदवारी अर्ज मागे घेणं. इव्हन मगाशी तू उल्लेख केला तसा वैभववाडी तालुक्यामध्ये थेट निवडणूक रिंगणात उतरलेला उमेदवार बरेच दिवस तो प्रचार करतोय, लोकांना सांगतो की माझ्या या चिन्हाला तुम्ही मतदान करा आणि ऐनवेळी 2-3 दिवस असताना तो थेट भाजपाला पाठिंबा देतोय. म्हणजे हे सगळे फंडे जे आहेत ते या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी अतिशय चाणाक्षपणे या ठिकाणी एकत्र आणून विरोधकांना चितपत करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे विरोधकांमधील जी नेतृत्व होती, खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे 3 विधानसभा मतदारसंघ. सर, यावर आपण बोलणारच आहोत, पण या सगळ्यावर जसं मी मगाशी विनायक गावस आपले सावंतवाडी प्रतिनिधी आहेत त्यांना हा प्रश्न विचारलेला होता, काहीसा गोंधळ हा मतदार याद्या घोषित करण्यापर्यंतच सुरू होता. कोणाला उमेदवारी कोणाला द्यावी यावरून जो गोंधळ होता तो अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला दिसून आला. त्याचंच पुनर्वसन यात झालं की अपक्ष या निवडणुकीमध्ये अधिक ताकदीनं उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यांनी आव्हान मोठं उभं केलं. म्हणजे भाजप विरुद्ध भाजप, जसं विनायक गावस यांनी उल्लेख केला होता, त्याचे पडसाद आपल्याला उमटताना हे दिसले. याबद्दल आपण बोलूयाच, हा मुद्दा आपण पुढच्या वेळी कव्हर करूयाच. पण आपले चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आपल्याशी जोडले जातात, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूयात. कृष्णाजी, मी मगाशी तुम्हाला प्रश्न विचारलेला होता संत गतीनं सुरू असलेलं मतदान आणि त्यानंतर तुम्हाला या निवडणुकीमध्ये जाणवलेले महत्त्वाचे मुद्दे, याबद्दल आपण संवाद साधूया. नक्कीच मालवण तालुक्यात 6 जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समितीसाठी आज शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. वायरी भूतनाथ एक मतदारसंघ मतदान केंद्र आहे, त्या ठिकाणचं मशीनमध्ये बिघाड झाली होती. त्यानंतर काही काळ मतदान हे बंद करण्यात आलं होतं. मात्र काही वेळाने दुसरी नवीन मशीन आणून तेथील मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली.
त्यामुळे तो अपवाद वगळता माजोनात सर्वत्र शांततेत आणि कोणताही अनुचित प्रकार न होता माजोनात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदानासाठी कडेकोट असा पोलीस बंदोबस्त असा हा मालवण तालुक्यात तैनात करण्यात आलेला होता. मात्र या निवडणुकीचा आपण बघितलं तर नगर परिषदेची जी निवडणूक झाली होती, ज्या पद्धतीने स्वबळावर शिवसेना भाजप निवडणूक लढली होती ती आणि राज्यात ही निवडणूक गाजली होती. मात्र ही निवडणूक आताची युती झाल्यामुळे पूर्णपणे शांततेत आणि कुठल्याही प्रकारचा घालवट लागला नाही आणि मागोनात निवडणूक झाली याचीच हे वाटत नाही. त्याच्यात कोणत्याही जाहीर सभा नाही किंवा अशा कोणत्या प्रचाराच्या जास्त रॅली वगैरे काढण्यात आल्या नाही. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे ही शांततेत झाली. ही पहिल्यांदा तसं पाहायला मिळतंय. त्यामुळे निवडणूक मतदान प्रक्रियेत सुद्धा आपण बघितलं तर एकदम असे निरुत्साह मतदानामध्ये दिसून आलेला आहे. 50% आसपास मतदान हे मालवण तालुक्यात झालेलं आहे. निरुत्साह पाहायला मिळाला मतदारांमध्ये. पण ज्या पद्धतीनं सिंधुदुर्ग म्हटलं की राजकीय वातावरण कायमच तापलेलं असतं. अगदी आपण लोकसभा पाहिली, विधानसभा पाहिली, नगरपालिका पण पाहिल्या, तिथं काटेकी टक्कर होताना आपल्याला दिसून आली. दावे प्रतिदावे होताना पाहायला मिळाले. मात्र यावेळी हे गणित अगदीच उलट झालेलं होतं. अगदी स्वतः उमेदवारांचा प्रचार सुद्धा धीम्या गतीनं सुरू होता, शांततेत सुरू होता. ह्याचं नेमकं काय घडलं असावं, त्यामागची काय कारणं असू शकतात असं तुम्हाला वाटतं? नक्की ज्या पद्धतीने नगरपालिका निवडणूक ही सर्व पक्षाने प्रतिष्ठेची केलेली होती आणि शिवसेना भाजप खास करून येथील महत्वाचे पक्ष आहेत. कारण ज्या पद्धतीनं आपण मागील 2 टर्म आपण विधानसभेचे जाऊ, ज्या ठिकाणी वैभव नाईक 2 टर्म आमदार होते, विनायक राऊत 2 टर्म खासदार होते. मात्र आणि राज्यात सुद्धा त्यांची सत्ता होती. मात्र असं असताना सुद्धा राज्यातली जी सिंधुदुर्गातील सत्तास्थाने आहेत ती पूर्णपणे राणे समर्थकांच्या ताब्यात होती आणि हे सत्तेत असून सुद्धा राणेंना शह देण्यात हे सत्ताधारी त्यावेळी कमी पडलेले होते. त्यामुळे तेव्हापासून आणि आतापर्यंत आता तर सत्ता सुद्धा यांचीच आहे. त्यामुळे यांनी सुद्धा ही पुन्हा प्रतिष्ठेची केलेली होती. म्हणजे त्यावेळी सुद्धा ठाकरे शिवसेना असेल ही त्यावेळी कमी पडली. त्यामुळे आता तर सत्तेत राणे कुटुंब पूर्ण सत्तेत आहे. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा ठाकरे शिवसेनेला पुन्हा बॅकफुटला जात येईल असे चित्र या निमित्ताने पुन्हा पाहायला मिळालं. नगरपालिका इलेक्शनला माजी आमदार वैभव नाईक यांनी नक्कीच ताकद लावलेली होती. मात्र ज्या पद्धतीने त्यांचे 4 सीट आले त्यावर नक्कीच ते समाधानी नसणार आहे. कारण शिवसेना आणि भाजप ही दोन्ही पक्ष स्वबळ लढलेली होती. त्यात ठाकरे शिवसेनेने सुद्धा ताकद बऱ्यापैकी लावलेली होती. असं असताना सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात यश मिळता आलं नाही. आता निलेश राणे यांच्या नेतृत्वावर येथील लोकांनी शिक्कामोर्तब केला आणि त्यांना 10 नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्यांच्या शिक्कामोर्तब झालं. सीट पूर्णपणे सत्ता त्यांच्या ताब्यात आली. मात्र ज्या पद्धतीने शिवसेना आणि भाजपने स्वबळाचा नारा देत निवडणूक लढवली होती आणि भाजपच्या पदरी अपयश आलं होतं, त्याचाच कुठचा ते धडा घेत भाजपने या निवडणुकीत युती करण्याचा निर्णय घेतला आणि युती केल्यानंतर हे पूर्णपणे वातावरण महायुतीच्या बाजूने झुकले. कृष्णाजी, आपला संपर्क तुटतोय, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. कृष्णाजी, आपल्याशी आमचा संपर्क होऊ शकतोय का? पुन्हा एकदा कृष्णाजी यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. संदीप सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. मगाशी आपला जो मुद्दा होता की उमेदवार याद्यांमधील गोंधळ असेल, बिनविरोध पॅटर्न असेल, अपक्षांचं जे काही पुढे येणं असेल, उमेदवारी उभं करणं असेल आणि त्यानंतर अशी कुजबूज असते की एक अदृश्य शक्ती अपक्षांच्या मागे असते. या सगळ्याबद्दल जर आपण बोलायचं झालं, विश्लेषण करायचं झालं तर ते कशा पद्धतीनं करता येईल आणि याचा परिणाम आपल्याला या निवडणुकीत कशा पद्धतीनं दिसून आला? जुली, अगदी मगाशी आपण जी चर्चा करत होतो आणि आता कृष्णाशी पण आपण बोलत होतो. कृष्णाने जे विश्लेषण केलं, मालवणची परिस्थिती सांगितली. कुडाळ आणि मालवण विधानसभा मतदारसंघ हा खरं तर मागच्या निवडणुकीमध्ये किंवा गेल्या 5 वर्षांपूर्वी आता जी विधानसभा झाली त्याच्यापूर्वी त्याच्यावर उबाटाचं वर्चस्व होतं. पण ज्यावेळी निलेश राणे तिथे आल्यानंतर उबाटाचं वर्चस्व बऱ्यापैकी मोडीत निघालं. इव्हन तिथेच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उबाटाची जी वाताहत झाली, कारण प्रमुख पक्ष हा उबाटा होता. त्या ठिकाणी अखंड शिवसेना होती, त्याच्यानंतर शिवसेनेचे 2 भाग झाले आणि उबाटाची त्या ठिकाणी एक विभागणी झाली आणि त्याच्यानंतर ती उतरती कळा लागली. आणि जसं तू म्हणतेस की सुरुवातीपासून महायुती एकत्र आल्यामुळे, कारण 2 पक्ष जे सत्तेतले होते शिवसेना आणि भाजप हे एकत्र आल्यानंतर उमेदवारी वाटण्यामध्येच मोठी कसरत होती. शेवटच्या क्षणापर्यंत याद्याच जाहीर झाल्या नाहीत.
थेट उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्याच्यानंतर मित्र पक्षांनी एकाच मतदारसंघामध्ये दोघांना एबी फॉर्म दिलेत आणि त्या निवडणुका सगळ्या झाल्यात. म्हणजे आता परिस्थिती अशी बघितली, जसं तू म्हटलंस की ह्याच्या पुढच्या ज्या अपक्ष आणि सत्ताधारींमध्ये मैत्रीपूर्ण ज्या लढती झाल्यास त्याचं इफेक्ट काय असेल पुढच्या राजकारणावर. एक तर या ठिकाणी निश्चित झालेलं आहे की सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवर जी सत्ता येणार ती महायुतीचीच येणार आहे. कारण 8 ऑलरेडी जिल्हा परिषद ज्या जागा आहेत त्या बिनविरोध झालेल्या आहेत. 25 त्या ठिकाणी टोटल सगळ्याच जागा ज्या 25 आहेत त्या बिनविरोध झालेल्या आहेत पंचायत समितीच्या सुद्धा. मात्र जिल्हा परिषदमध्ये सत्ता येते हे बऱ्यापैकी विरोधकांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. म्हणजे इव्हन काल ज्यावेळी अखेरच्या क्षणाला वैभव नाईक यांनी स्टेटमेंट दिलं तर त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं की आपण विरोधी पक्ष म्हणून जी भूमिका शेतकऱ्यांसाठी इथल्या तळागाळातल्या सर्वसामान्यांसाठी मांडणार आहोत ती प्रभावीपणे मांडणार आहोत. त्यामुळे त्यांनी मतदानापूर्वीच ते जे ही सगळी पिछेड आहे ती मान्य केलेली आहे. आणि तोच जुईली एक धागा असेल की मुळात अगोदर कार्यकर्त्यांनी लढण्याचा आत्मविश्वास होता तो गमावलेला होता. हे नेते मंडळी आहेत त्यांनी जी रसद पुरवायला पाहिजे होती, एक कॉन्फिडन्स द्यायला पाहिजे होता, तो या निवडणुकीमध्ये दिसला नाही. जो आपल्याला विधानसभेमध्ये दिसला, थोडाफार मोठ्या प्रमाणात लोकसभेमध्ये होता, त्याच्यानंतर विधानसभेत दिसला, नगरपंचायतमध्ये जो द्यायला पाहिजे होता त्याच्यामध्ये जी झालेली पडझड त्याच्यामुळे तो आत्मविश्वास दगावला. आणि त्याच्यानंतर आताच्या निवडणुकांमध्ये या कालावधीमध्ये पूर्णपणे पिछाडवर गेले. कारण वैभव नाईक यांची झालेली पिछाड, त्याच्यानंतर कणकवली विधानसभा मतदारसंघात थेट सतीश सावंत ऐन निवडणुकीच्या तोंडावर विधानसभा मतदारसंघाचा प्रमुखच तोच जातोय महायुतीकडे भाजपमध्ये. त्याच्यामुळे हे सगळे फटके जे होते ते बसलेले होते. आणि आत्ता जी खरी लढत होते ही जरी आपल्याला दिसत असली तर कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये, थोडक्यात कुडाळ तालुक्यामध्ये आणि मालवण तालुक्यामध्ये ही उबाटा विरुद्ध महायुती अशी होते. मात्र बाकी अन्य ठिकाणी बघितलं तर कणकवलीत महायुतीने त्या ठिकाणी बाजी मारलेली आहे. सावंतवाडी विधानसभामध्ये सुद्धा जी निवडणुकीत होते या 3 तालुक्यांमध्ये दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी, तर याच्यामध्ये ज्या लढती होत्या त्या बघितलं आपण तर भाजप आणि महायुती शिवसेना यांच्यातीलच उमेदवार आहेत ते 2-2 ठिकाणी उभे आहेत. त्यामुळे उबाटाचं तसं अस्तित्व दिसत नाही. फक्त 2 उबाटाचे इथे खमके उमेदवार आहेत. ते बाबुराव धुरी जिल्हा प्रमुख दोडामार्गमध्ये माटणेतून लढत आहेत आणि सावंतवाडीमध्ये तळवडे मतदारसंघातून रुपेश राऊळ लढत आहेत. त्याच्यामुळे हे सगळं जर गणित बघितलं आपण, ही सगळी इफेक्ट बघितली तर येणारी सत्ता जी असेल ती महायुतीची असेल. पण याच्यात मोठ्या प्रमाणात उबाटाची वाताहत असेल. बाकीचे जे विरोधी पक्ष आहेत, जे महाविकास आघाडीतील घटक होते, जसं आपण मगाचपासून बोलतोय काँग्रेस, राष्ट्रवादी, त्याच्यानंतर उबाटा सेना, या सगळ्यांनाच घर लागलेली आहे. आणि त्याच्यामुळे ही सगळी जी पकड आहे ती या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेने मिळवलेली आहे. आता जिल्हा परिषदवर भाजपच्या जागा किती येत आहेत महायुतीत सुद्धा आणि शिवसेनेच्या जागा किती येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर, तुम्ही या सगळ्याचा उल्लेख केलातच आहात. विरोधी पक्षाबद्दल तुम्ही सांगितलं आहात, त्याच्या वाताहतीबद्दल आपण बोललोय. अनेक नेत्यांनी ऐनवेळी साथ सोडलेली आहे. त्यामुळे उमेदवार उभं करणं सुद्धा कठीण गेलेलं आहे अनेक जागांवर. तर काही ठिकाणी म्हणजे वैभववाडी किंवा कणकवली सारख्या ठिकाणी तर ऐनवेळी ठाकरे गटानं पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. आपली पूर्णपणे ताकद त्यांच्या पाठीशी उभी केलेली आहे किंवा माघार सुद्धा घेतलेली आहे. या वाताहती बद्दल आणि या सगळ्या पक्षाच्या संघटनेबद्दल विरोधकांना तर आता विचार करावाच लागणार आहे. कारण अस्तित्वाचा प्रश्न त्यांच्या निर्माण झालेला आहे. या निवडणुकीनंतर त्यांचं काय होणार आहे ते चित्र आपल्या समोर तर येईलच. पण आता सत्ताधारी पक्षांबद्दल बोलूया, महायुतीबद्दल बोलूया. जेव्हा ही उमेदवारी वाटप जो गोंधळ समोर आला होता त्यानंतर अनेक निष्ठावंत जे होते किंवा जे समर्थक होते त्यांनी मात्र नाराजी उघडपणे व्यक्त केली. अश्रूंना वाट मोकळी सुद्धा करून दिली आणि अपक्षांबद्दल सुद्धा बोललं गेलं होतं. अगदी जिथं ज्यांचा जो मतदारसंघ नव्हता तो अगदी दुसऱ्या मतदारसंघातला उमेदवार तिथं येऊन उभा राहिला याची सुद्धा खंत प्रत्येकानं व्यक्त केलेली आहे. पण हा गोंधळ आणि या गोंधळानंतर जागा वाटपाचा जो मुद्दा आहे आणि मैत्रीपूर्ण लढत, पण या सगळ्याचा परिणाम यावर होणार का की दोघांच्या भांडणामध्ये कोणाचा तिसऱ्याचाच लाभ होण्याची सुद्धा शक्यता आपण नाकारू शकत नाही. कारण हे राजकारण आहे, जे डोळ्यांना दिसतं ते अगदी तसंच असेल असंही कधीच घडत नाही या राजकारणामध्ये. त्यामुळे याचे परिणाम काय होताना आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच जुईली, तू म्हणतेस तसं दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, तसा आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या सगळ्या प्रतिनिधींकडनं जो आढावा घेत होतो त्याच्यामध्ये अशा प्रकारचं चित्र माटणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यानंतर मणेरी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे जे अगदी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला दोडामार्ग तालुका. त्याच्यानंतर कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा भाजपचे उमेदवार आहेत, त्या ठिकाणी उबाटाचे उमेदवार आहेत. त्यामुळे अंतर्गत नाराजी आहेत. इच्छुक भरपूर होते, सगळ्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही आणि त्याच्यामुळे इच्छुक नाराजी झालेली. आणि अपक्ष जर आपण म्हणत असू तर ते अपक्ष सुद्धा सत्ताधाऱ्यांमधलेच आहेत.
विरोधी गटातील अपक्ष फार कमी आहेत. अपक्ष जे उमेदवार राहिलेत ते सत्ताधाऱ्यांमधले राहिलेले आहेत. त्यामुळे हे सगळं चित्र जर आपण पाहिलं आणि याच्यामधलं जर निवडणुकीचं सगळं गणित पाहिलं, म्हणजे सुरुवातीचा आपला मुद्दा होता यावेळी मतदानाची टक्केवारी कमी का झाली, तर त्याच्या मागचं जुईली कारण हेच असावं, कारण जे इच्छुक होते त्यांचे जे पत्ते होते पहिलेच कापले गेले. अनेकांना असंही वाटू लागलं की या निवडणुकीत मी लढा देतोय तो निरर्थक आहे, त्याच्यामुळे मी किती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं, स्वतःच्या पदरची आकडेमोड किती करावी. कारण या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी आपल्या उमेदवारांना ताकद दिली, पण विरोधक जे आहेत किंवा उबाटाचे जे हे आहेत सत्ता पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांनी अक्षरशः काही उमेदवारांनी आम्हाला असंही सांगितलं अखेर क्षणी त्यांनी फोन उचलायचे सुद्धा या ठिकाणी बंद केलेत. त्याच्यामुळे त्यांची लढण्याची इच्छा होती ती कुठेतरी त्या ठिकाणी जुईली थोडीशी आपल्याला मागे गेल्याची दिसली. आणि त्याच्यामुळेच जे खरं कार्यकर्ते या निवडणुकीला मतदानाला बाहेर काढतात, मतदान करण्यासाठी प्रवृत्त करतात, ते कुठेतरी थोडंफार कमी झालेलं असावं आणि त्याच्यात हा टक्का घसरल्याचं जुईली चित्र असावं. कदाचित गोंधळ निर्माण होणं, उमेदवारी स्पष्टपणे जाहीर न होणं ही सुद्धा एक कारण असू शकतात. कारण आपला एखादा नेता आहे, आपण त्याला मतदान करतो असं साधारण चित्र असतं, पण तोच जर बाजूला गेला तर आपल्याला सक्षम तो पर्याय दिसत नाही त्यानंतर. मग त्यामुळे नाराजी मतदारांमध्ये तशीच होती. आणि दुसऱ्या बाजूला जो गोंधळ निर्माण झाला ऐन क्षणाचा, तो सुद्धा याला कारणीभूत असण्याची सुद्धा तेवढीच शक्यता आहे. पण आपण बोलत होतो की अपक्षांबद्दल, तिथं पालकमंत्री स्वतः नितेश राणे, जिथं रणनीती आखतात, बिनविरोध पॅटर्न राबवून अगदी काही महत्त्वाच्या जागा म्हणजे जिल्हा परिषद 8 जिल्हा परिषदेच्या जागा ह्या बिनविरोध होत आहेत, पंचायत समितीच्या 17 जागा ह्या बिनविरोध होत आहेत. असं असून सुद्धा त्यांना सावंतवाडी सारख्या ठिकाणी यावं लागतंय, वेंगुर्ल्यामध्ये जावं लागतंय आणि सांगावं लागतंय हे आमचे अधिकृत उमेदवार आहे. दुसऱ्या बाजूला ते हेही पुन्हा पुन्हा वारंवार त्याचा उल्लेख करत होते की अपक्षांच्या मागे अदृश्य शक्ती आहे आणि त्याबद्दल सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये बोलणार आहोत. आपण आडेली मतदारसंघाचा सुद्धा यामध्ये उल्लेख करायलाच हवा. तिथं जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी आहेत, त्यांनी ऐनवेळी माघारी सुद्धा घेतलेली होती आणि तिथं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं की मला पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न होत होता. ती सगळी गोष्टी जी आहेत ते आम्ही नंतर येणाऱ्या काळात सांगणारच आहोत. त्यामुळे हा राहून राहून हा मुद्दा या निवडणुकीमध्ये चर्चेत राहिला. त्याची जास्त चर्चा झाली नाही तरी सुद्धा हा मुद्दा महत्त्वाचाच राहतो. ही अदृश्य शक्ती म्हणजे नेमकं कोण आणि त्याचे परिणाम या निवडणुकीवर काय झालेले आपल्याला पाहायला मिळाले. नक्की जुईली, ही अदृश्य शक्ती कोण हे आपण आज बोलण्यापेक्षा मला वाटतं 9 तारीखला निकाल लागेल आणि जे अदृश्य शक्तीचा उल्लेख करतात तेच अदृश्य शक्ती या ठिकाणी जाहीर करतील. त्याच्यामुळे मला वाटतं त्यांच्या तोंडातून त्या अदृश्य शक्तीचं नाव आलेलं बरं आहे. पण वस्तुस्थिती आहे, तू जसं म्हटलंस तसं फॅक्ट आहे की या ठिकाणी महायुतीमध्ये लढत होत होती. महायुती अखंड असल्याचं स्वतः पालकमंत्री सांगत होते. नारायण राणे साहेबांचा शब्द हा अंतिम शब्द. त्याच्यानंतर स्वतः नितेश राणे, निलेश राणे आणि दीपक केसरकर यांच्यामध्ये कुठेही आपल्याला समन्वय नसल्याचं आढळलं नाही. यांच्यामध्ये पक्का समन्वय होता आणि त्याच्यामुळेच त्यांनी या ठिकाणी जसं तू म्हटलंस अखेरच्या क्षणी, कारण ते कणकवली विधानसभामध्ये निर्धास्त होते, कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः निलेशजी त्या ठिकाणी आपली खिंड लढवत होते आणि सावंतवाडीमध्ये हा सगळा बऱ्यापैकी गोंधळ होता. त्या ठिकाणी स्वतः ज्या ठिकाणी भाजपला जागा दिलेल्या भाजपचे अधिकृत उमेदवार होते त्यावेळी त्या ठिकाणी शिवसेनेने जी बंडखोरी केलेली होती, दीपक केसरकर हे रिंगणात गेले आणि तिथे त्यांनी सांगितलं की भाजपचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार, आणि स्वतः नितेश राणेंनी ज्या ठिकाणी शिवसेनेच्या अपोजिट भाजपचे उमेदवार होते जे बंडखोरी केलेले होते, किंवा काही जणांकडे एबी फॉर्म सुद्धा आहेत त्यामुळे त्यांना बंडखोर सुद्धा म्हणू शकत नाही. जसं तू आपण आंबोली बघितलं, त्याच्यानंतर आरोंदा बघितलं, तर बऱ्याच ठिकाणी हे फॉर्म आहेत, मळेवाड सुद्धा. त्याच्यामुळे सांगावं लागलं त्यांना जाऊन. स्वतः दोन्ही या ठिकाणी जी लिडरशिप करतायत नितेश राणे पालकमंत्री आणि दीपक केसरकर, आणि ह्यांनी मैदानात उतरून हे सांगितलं. त्याच्यामुळे निकाल ज्यावेळी लागणार त्यावेळी बऱ्याच गोष्टी आपल्या समोर येणार आहेत आणि मतदारांना सुद्धा या प्रश्नांच्या ज्या त्यांना क्लिअर होणं आवश्यक आहे त्याची सुद्धा वाट पाहावी लागते. आणि आत्ता आपण मतदान झालेलं आहे, टक्केवारी कमी झाल्याचं पहिलं चित्र आपल्या लक्षात येतं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आत्ता मतदानानंतर जो निकाल लागणार आहेत, अखंडपणे महायुती लढली, 100% यश मिळणार असं सांगितलेलं आहे. पण दोस्तीत कुस्ती, त्याच्यानंतर हे आपलेच सगळे उमेदवार आहेत ते बंडखोरी, अपक्ष, ह्याच्यामुळे नेमका निकाल काय येतोय
आणि सगळ्यात महत्त्वाचं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये काय होतंय ह्याच्या बाबतीत मला वाटतं मतदारांना आणि सगळ्यांना धक्का देणारे अशा प्रकारचे हे निकाल असतील आणि ते निश्चित येणाऱ्या राजकारणावर त्याचे परिणाम आपल्याला बऱ्यापैकी दिसून येतील. नक्कीच या सगळ्याची उत्तरं जसं तुम्ही सर सांगितलं की 9 तारीखला आपल्याला मिळणार आहेत, त्याची वाट तर आपल्याला पाहावीच लागणार आहे. पण सर यामध्ये आता आपण जर आकडेवारी पाहिली तर 3.5 पर्यंत 50.10% होती. त्यामुळे काय तुम्ही किती अंदाज वर्तवाल नेमकं आताचा जो आपण प्रतिसाद पाहिला मतदाराचा किंवा मतदानाच्या टक्केवारीचा, काय वाटतं ही आकडेवारी कितपर्यंत जाण्याची शक्यता आहे? जुरी नक्कीच ही जी आकडेवारी आहे ती मला वाटतं 60% पर्यंत जायला हरकत नाही. टेंटेटिव्ह आकडा पण थोडाफार आपल्याला आलेला आहे. देवगड आणि वेंगुर्ला वैभववाडी तालुक्याची जी आकडेवारी आहे ती आपल्याकडे पूर्णपणे आलेली आहे, म्हणजे 54% आणि 59%. सावंतवाडीमध्ये सगळ्यात जास्त मतदान झाल्याचं दिसतं. वेंगुर्लामध्ये त्याच्यामध्ये जास्त मतदान आहे. तर हे चित्र आपल्या समोर दिसतोय. त्यामुळे 60%च्या आसपास सरासरी ही जी मतदानाची आकडेवारी आहे ती जाऊ शकते. मात्र ही आकडेवारी मागच्या सगळ्या निवडणुकांपेक्षा 10-15% कमी होते. त्याचं मी तुला विश्लेषण सांगितलं, कारणही सांगितलं. तर ही 60% पर्यंत आकडेवारी जाईल. सर धन्यवाद या सगळ्या सविस्तर केलेल्या तुम्ही विश्लेषणासाठी, आपले मनपूर्वक आभार. तर जसं सरांनी सांगितलं आणि आपल्या प्रत्येक तालुका प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे की यावेळीचं जे मतदान आहे ते अत्यंत कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. जर आपण लोकसभा पाहिली, विधानसभा पाहिली, अगदी नगरपालिका निवडणुका पाहिल्या तर हा पॅटर्न पूर्णपणे वेगळा होता आणि जिल्हा परिषद मात्र अगदीच वेगळी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. शक्यता म्हणजे एकतर्फी ही निवडणूक झाल्याचं सुद्धा आता तरी म्हटलं जात असलं तरी नेमकं काय होणार आहे या सगळ्याचे अपडेट आपल्याला 9 तारीखला समजणार आहे. त्याच्यामध्ये शेवट करण्यापूर्वी एकच तुला मी अधोरेखित करतो. आपण पाहिलं तर या निवडणुकीत कुठेही जे आता कोकणच्या निवडणुका म्हटल्यानंतर राडे, त्याच्यानंतर एकमेकावर आरोप प्रत्यारोप, पण जिल्हा परिषदच्या या निवडणुकीत आपल्याला ते चित्र बिलकुल दिसलं नाही. आणि असं असताना सुद्धा टक्केवारी जी आहे ती कमी झाली आहे. बरोबर, कदाचित मोठमोठ्या सभा झाल्या नसतील किंवा त्या पद्धतीनं हे नेते मंडळी प्रचारात उतरले नाही आहेत, महत्वाच्या फळीतले जे नेते मंडळी आहेत ते इथं दिसले नसतील. त्यामुळे हा शांतता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल असं म्हणायला काही हरकत नाही आपल्याला. त्यामुळे अर्थातच नेमकं काय होतंय, महायुती एकतर्फी ही निवडणूक जिंकती आहे का, विरोधकांचं नेमकं काय होणार आहे, त्याबरोबर अपक्षांनी कशी तगडी फाईट दिलेली आहे, या सगळ्याची उत्तरं आपल्याला 9 तारीखला जाणून घ्यायची आहेत. पण त्याचबरोबर निकालाचे सुपरफास्ट अपडेट, जसं मतदानाचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले त्याच पद्धतीनं निकालाचे सुद्धा सुपरफास्ट अपडेट तुम्हाला कोकणसाद लाईव्हवर पाहता येणार आहेत. तर या सगळ्याबरोबरच आता आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.